प्रश्नोत्तरे. सगळं कुठे आलंय आपल्याला? एक मिनिट सगळं कुठे? हो पण माझ्याकडे दाखवले कुठे? 12 नंतर प्रश्न उत्तरानंतर माझी मर्जी नाही, नियम. चला प्रश्न क्रमांक 1. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 23,697 महोदय छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, महायुती सरकार व केंद्र व राज्य पातळीवर गोरगरीब रुग्णांसाठी विविध योजना या ठिकाणी प्रभावीपणाने राबवत असतात. विशेषतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता योजनाचा निधी मोठ्या प्रमाणामध्ये गोरगरिबांना त्या ठिकाणी देण्यात येत असतो. विशेष ही तर निश्चितच ही बाब अभिमानप्रद आहे. मात्र धर्मदाय रुग्णालयामध्ये ज्यावेळेस गोरगरीब रुग्ण त्या ठिकाणी जात असतात त्यावेळेस खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी त्या रुग्णालयाच्या प्रतिनिधीमार्फत खरं तर त्या ठिकाणी योग्य ती वागणूक त्या ठिकाणी त्या रुग्णांना देण्यात येत नसते, त्याचप्रमाणे त्यांच्या नातेवाईकांना देण्यात येत नाही. अशा वेळेस एक प्रकारे त्या रुग्णाची त्या ठिकाणी हेळसांड झालेली आपल्याला पाहावयास मिळत असते. आम्ही त्यावेळेस फोन करून संबंधित रुग्णालयामध्ये फोन करत असतो व त्या रुग्णालयाला योग्य ती ट्रीटमेंट दिली पाहिजे, योग्य ते उपचार त्या ठिकाणी झाले पाहिजे. या संदर्भात बोलूनही त्या ठिकाणी योग्य ते उपचार त्या ठिकाणी धर्मदाय आयुक्त ज्या धर्मदाय रुग्णालयामध्ये ज्या सेवा उपलब्ध असतात त्या रुग्णालयामध्ये ती सेवा त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकत नाही. अध्यक्ष महोदय, या उत्तरामध्ये जे काही माझा जो पहिला प्रश्न आहे, राज्यामध्ये 479 धर्मदाय रुग्णालय असून त्यापैकी केवळ 134 रुग्णालयच आयुष्यमान भारत महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेत सहभागी आहेत. उर्वरित रुग्णालयांना ही योजना बंधनकारक करण्यासाठी शासनाने कोणती सक्तीची कारवाई व दंडात्मक तरतूद निश्चित करण्याची कालमर्यादा ठरवलेली आहे का? हा माझा एक प्रश्न राहिला. दुसरा प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय की शासनामार्फत शासन निर्णयानुसार मान्य उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल काही रुग्णालयांनी त्या ठिकाणी केलेली आहे. तर या ठिकाणी त्या ठिकाणी उच्च न्यायालयात याचिका प्रलंबित असली तरी त्या निर्णयावर स्थगिती आदेश आहे का? नसल्यास सर्व धर्मदाय रुग्णालयामध्ये तात्काळ अंमलबजावणी न करण्याचे ठोस कारणे काय आहेत? हा माझा दुसरा प्रश्न राहील. आणि तिसरा प्रश्न असा आहे की दिनांक 4 नोव्हेंबर 2025च्या शासन निर्णयानुसार उपचार दर वाढ करण्यात आलेली आहे. ही अत्यंत अभिमानास्पद जरी बाब असली तरी धर्मदाय रुग्णालयाच्या मदत कक्षामार्फत तयार करण्यात आलेले डॅशबोर्ड व ऑनलाईन प्रणाली सार्वजनिकरित्या उपलब्ध आहे काय? त्या ठिकाणची खाटांची संख्या असेल, उपलब्ध असेल, योजना लाभार्थींची संख्या असेल, ही अद्ययावत केली जात आहे का? तसेच सदर माहितीची अध्यक्ष महोदय, माझी भीमराव फार सिनियर सदस्य आहेत, पण सगळ्या सदस्यांना माझी विनंती आहे, इतका चांगला प्रश्न त्यांनी विचारलेला आहे, पण इतका वेळ जर आपण प्रश्न विचारत राहिलो तर मग त्याला न्याय मिळत नाही. त्यामुळे माझी प्रश्नोत्तराच्या तासामध्ये अध्यक्ष महोदय लेखी उत्तर असतं, त्याच्यावरचे उपप्रश्न विचारायचे असतात. याच्यामध्ये आपण ते आधी काय तयार करणं वगैरे ते करायचं नसतं, डेव्हलप करण्याचा विषय नसतो. माझी फार चांगला प्रश्न आहे, त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे की जरा काही नियम आपण पाळले पाहिजेत. माननीय अध्यक्ष महोदय, शासनाने जे समिती केली होती त्या समितीच्या अहवालामध्ये 21/4/2025 राज्य शासनाच्या विधी न्याय विभागाने शासन निर्णय केला आणि त्यात या पद्धतीची जी गोरगरीब रुग्णांची जी
यांना जे त्रास होत होता तर त्यासाठी काही शिफारशी केल्या. त्या शिफारशीचा अभ्यास केल्यानंतर त्यामध्ये अनेक सुधारणा केल्या. आता आपण शासनामार्फत तिथं प्रत्येक ठिकाणी आरोग्य दूत नियुक्त केलेला आहे. सोबत डॅशबोर्ड आपण आता कंपल्सरी केलेला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयाचं कार्यालय स्वतः याला मॉनिटर करत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की आपण आता यांना महात्मा फुले आणि आयुष्यमान भारतचा क्लब लाभ देऊन त्याचे देखील रेट आपण या ठिकाणी वाढवलेले आहे. परंतु या संदर्भामध्ये जेव्हा हायकोर्टात त्यांनी याचिका दाखल केली तेव्हा हायकोर्टाने असं म्हटलं की यांचं तुम्ही रिप्रेझेंटेशन घ्या आणि ते ऐकून घ्या. तर त्यांनी आपलं रिप्रेझेंटेशन दिलेलं आहे. त्या संदर्भामध्ये ते शासनाच्या विचाराधीन आहे. या संदर्भामध्ये शासन या सर्व रुग्णालयात धर्मदाय जे रुग्णालय त्या ठिकाणी ही योजना लागू करण्यासाठी प्रयत्नरत आहे. परंतु तथापि याची सक्ती नाही आहे. परंतु कायदेशीर बाब तपासून जेव्हा त्यांचा रिप्रेझेंटेशनवर निर्णय होईल त्या निर्णयानंतर ही पूर्ण सर्व योजना सर्व रुग्णालयामध्ये लागू करण्यासाठी शासन प्रयत्नरत आहे. आणि जर सक्ती करणं शक्य असेल कायद्याच्या दृष्टीने तर सक्ती देखील या संदर्भात करण्यात येईल. बोला. अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं उच्च न्यायालयामध्ये हे मॅटर आहे. उच्च न्यायालयाने आपण ज्या काही जमिनी देतो, यांना जमिनी देतो, बऱ्याच गोष्टी त्यांना देतो आणि त्याच्या अगेन्स्टमध्ये 10%, 20% खाटा या आपण रिझर्व ठेवतो. तर कृपया आपण हे अधिवेशन जे संपण्याच्या अगोदर जितक्यांना आपण या सवलती दिल्या होत्या त्यांनी त्या वर्षानुवर्ष पाळल्या की नाहीत ह्याची तुम्ही सगळी टेबल करणार आहात का? आणि जर नसेल तर भविष्यामध्ये त्याची सगळी रिकव्हरी पूर्ण आपण करणार आहात का? जसं मी फक्त उदाहरण सांगतो, एमजीएम आहे, संभाजीनगरचं एमजीएम आहे. अध्यक्ष महोदय, यांनी सगळे लाभ घेतलेत. अक्षरशः त्यांनी 1 रुपयावर त्यांनी सगळ्या जमिनी घेतल्या, परंतु काहीही लाभ ते देत नाही. आणि इतकंच नाही, जे रस्ते सरकारी होते ते सुद्धा कॅम्पसमध्ये त्यांनी, म्हणजे उदाहरण सांगतो त्याच्यातलं, पण ज्या पेशंटला सुविधा दिल्या पाहिजे ते अजिबात देत नाही. तर ते तुम्ही टेबल करणार का? नाही, मगाशी सन्माननीय राज्यमंत्री महोदयांनी खूप स्पष्टपणे या ठिकाणी काही बाबी सांगितलेल्या आहेत. त्यातच आपल्याही प्रश्नाचं उत्तर आहे. आपल्याला या ठिकाणी कल्पना आहे की 479 एवढी धर्मदाय रुग्णालये आहेत. आणि मग मागच्या काळात 2 प्रश्न निर्माण झाले की आपल्याकडनं सवलत घेतली म्हणजे काय. तर त्या संदर्भात मागच्या अधिवेशनात आपण कायद्यामध्ये सुधारणा करून सवलतीच्या संदर्भातली डेफिनेशन तयार केली. आतापर्यंत हे सगळे रुग्णालय हायकोर्टात असं सांगायचे की आम्ही सवलतच घेतलेली नाही. त्यामुळे काहींनी एक्सप्रेस सवलत घेतली होती, काहींनी इनडायरेक्ट सवलत घेतली होती. आता सवलतीची डेफिनेशन आपण तयार केली. त्या डेफिनेशन प्रमाणे आता जवळपास हे सगळे हॉस्पिटल जे आहेत हे आता आपल्या या धर्मदायच्या डेफिनेशनमध्ये ज्यांनी आपल्याला त्या खाटा द्यायच्या त्याच्या अंतर्गत ते आले. दुसरं आपण काय केलंय, पूर्वी हे लोक केवळ खर्च दाखवून द्यायचे, पण करायचे की नाही माहिती नाही, बेड्स कुठले उपलब्ध होते माहिती नाही, आपल्याच लोकांना खर्च केला असं दाखवायचे. आता आपण त्याचा एक डॅशबोर्ड तयार केला डायनामिकली, ज्याचा उल्लेख आता राज्यमंत्री महोदयांनी केला की जो आपला आरोग्य दूत आहे तो आपलं कोऑर्डिनेशन करतो. आता आपल्या डॅशबोर्डवर कुठल्या रुग्णालयामध्ये किती खाटा आहेत या संदर्भातली माहिती आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध असते आणि त्यानुसार आपण पुढची कारवाई करू शकतो. तिसरा प्रश्न याच्यामध्ये असा आला की मागे हे 10% वगैरे जो विषय आहे ना, याच्यात एक कोर्टाने निर्णय देऊन ठेवलेला आहे की त्यांच्या एकूण जो काही निधी असेल त्या निधीच्या 2%, म्हणजे 10% आता विषय आपण म्हणतो तो तसा बाजूला राहिला, 2% त्यांनी धर्मदायचा निधी खर्च करायचा. त्यातही असं लक्षात आलेलं आहे की ते 2% खर्च करताना राज्यमंत्री महोदयांनीच ते लक्षात आणून दिलं की काही बिलं लावून टाकतात, म्हणजे ते 2% संपल्यात असं सांगतात. आणि म्हणून आता त्याही संदर्भात आपण हे जे सगळे रेट्स तयार केलेले आहेत या रेट्स अनुसारच त्यांना ते लावावं लागेल. आपण वाढीव रेट केले, म्हणजे सगळ्यांची हे होती की आम्ही लागू करत नाही कारण तुमचे रेट कमी आहेत. आपण रेट वाढवून दिले, त्यामुळे वाढीव रेट प्रमाणे त्यांना करावं लागेल. आणि आता एक अजून सूचना जी राज्यमंत्र्यांनी दिली ती चांगली आहे की बेस रेट हा प्रत्येकाला घोषित करावा लागेल. नाहीतर मग एका बेडचे 100 रुपयाच्या ऐवजी 500 रुपये दाखवायचे, 2% संपले असं त्यांना करता येणार नाही. बेस रेट त्यांना कंपल्सरी आपण करतोय. आता तिसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की हा जो काही 2%चा पैसा आहे
हा 2% पैसा डायनामिकली आपल्याला दिसत नाही, तर त्यांनी किती खर्च केलाय, बेड्स दिसत आहेत आता आपल्याला, आणि आता आपल्याकडे त्या संदर्भात कुठली यंत्रणाही नाही. त्यामुळे आमचा प्रयत्न आहे की याच अधिवेशनामध्ये आम्ही त्याही संदर्भात एक कायद्यामध्ये सुधारणा करतो आणि कायद्यामध्ये सुधारणा करून या सगळ्या रुग्णालयांना ते जे 2% पैसे जे हायकोर्टाने त्यांना खर्च करण्याकरता सांगितलेले त्या योजनेमध्ये ते 2% पैसेही आपल्या डॅशबोर्डवर दिसले पाहिजे. म्हणजे कोणाकडे किती पैसे शिल्लक आहेत, त्यांनी कुठल्या पेशंटवर पैसे खर्च केले आहेत, ही प्रत्येक गोष्ट आपल्याला त्या ठिकाणी माहिती कळेल. आणि जसं राज्यमंत्री महोदयांनी सांगितलं की आता हे सगळं जे इनिशियल म्हणजे हा 2%चा विषय बाजूला, बाकी सगळ्या विषयाच्या संदर्भात ते माननीय उच्च न्यायालयाकडे गेले होते. माननीय उच्च न्यायालयाने आता पुन्हा विधी व न्याय विभागाला त्यांची सुनावणी घ्यायला सांगितलेली आहे. ती सुनावणी चाललेली आहे. शासनाचं मत असं आहे की आपण जो काही अमेंडमेंट केलाय त्या अमेंडमेंटमुळे ते या सगळ्या अखत्यारीत येतात, पण विधी व न्याय विभाग त्यांचं म्हणणं ऐकून घेईल आणि मग जो योग्य आहे तो कायदेशीर निर्णय घेईल. पण राज्य सरकारचं स्पष्टपणे मत आहे की जेवढे धर्मदाय रुग्णालय आहेत त्यांनी पारदर्शीपणे केंद्र सरकारची योजना, राज्य सरकारची योजना लागू केलीच पाहिजे. त्यासोबत राखीव बेड जे आहेत किंवा राखीव निधी जो आहे याचा ट्रान्सपरंट पद्धतीनं विनियोग केलाच पाहिजे. आणि म्हणूनच मी धर्मदाय आयुक्तांचं देखील अभिनंदन करेल की धर्मदाय आयुक्तांनी देखील याच्यामध्ये पुढाकार घेतला, लॉ अँड ज्युडिशरीने पुढाकार घेतला. म्हणून पहिल्यांदा आता आपल्याकडे प्रत्येक हॉस्पिटलच्या बेडची माहिती अद्ययावत पद्धतीनं त्या ठिकाणी आहे. पण यात अजून सुधारणा करण्याची आवश्यकता आहे. ती हे जे अमेंडमेंट आपण या अधिवेशनात करू त्याच्यामुळे ती सुधारणा होईल. अध्यक्ष महोदय, चांगलं नाही उत्तर अपेक्षित असं आहे. उत्तर आम्हाला समाधान आहे, पण काही प्रश्न उपप्रश्न आहेत ना. जरा एक प्रश्न असा आहे की आपण डॅशबोर्डचा विषय इथे काढला की डॅशबोर्ड लावलं जातं, रुग्णांची संख्या ते सगळं अद्ययावत केलं गेलं. तरी पण आयुष्यमान योजना आणि महात्मा फुले जन आरोग्य योजनेमध्ये या योजनांचा लाभ रुग्णाला मिळत नाही. आपण वस्तुस्थितीवर जाऊ. माननीय मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की ज्या वेळेस रुग्ण जातात रुग्णालयात, मी आपल्याला सांगतो ते सगळे लावलेलं आहे, पण मी काल माननीय मुख्यमंत्री महोदय आम्ही पत्र देऊन चंद्रपूर जिल्ह्यातील या योजनेअंतर्गत असलेल्या हॉस्पिटलनी किती रुग्णांची सेवा केली त्याचे रुग्णांच्या नावासकट, कारण माझ्याकडे तक्रार आली होती त्यामुळे ते पत्र दिलं. आपल्याला सांगतो रुग्ण परत करतात, पैसे घेतल्याशिवाय आयुष्यमान योजनेतून रुग्णांना सेवा दिली जात नाही. म्हणून आपण यावर काहीतरी, खरं आपण हे सगळं व्यवस्थित केलेलं आहे पण ते खाली इम्प्लिमेंट होत नाही आहे. यावर काहीतरी कडक उपाययोजना केली पाहिजेत आणि त्या रुग्णांना लाभ मिळाला पाहिजेत अशी आमची अपेक्षा. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मी वस्तुस्थिती जी सांगितली त्यात आपण जे म्हणता ते खरंच आहे. कारण 479 रुग्णालयांपैकी फक्त 134 रुग्णालय एकत्रित योजना चालवत आहेत, बाकीचे कोर्टात गेले आहेत. पण आता कोर्टात ते गेले असले तरी कोर्टाने त्यांना स्थगिती दिली नाही. सुनावणी करतात, त्यांचं म्हणणं ऐकून घेण्याकरता आपल्याकडेच पाठवलं आहे. आणि शासनाचं हे मत पक्का आहे की मागच्या अधिवेशनात आपण अमेंडमेंट केल्यानंतर, अमेंडमेंट जोपर्यंत नव्हती तोपर्यंत त्यांना कायदेशीर अधिकार होता. आता आपण आपल्या कायद्यात अमेंडमेंट करून यांना आपल्या अखत्यारीत आणलेलं आहे. त्यामुळे शासनाचे मत पक्का आहे की आपल्या अखत्यारीत आहे, यांना या योजना कंपल्सरीली चालवाव्याच लागतील. पण आता ही सुनावणी घेऊन त्या संदर्भात, कारण शेवटी क्वासाय ज्युडिशियल हे मॅटर झालेलं आहे, हायकोर्टाने ते लॉ अँड ज्युडिशरीकडे पाठवलेलं आहे, त्यामुळे ते सुनावणी घेऊन कायद्याप्रमाणे याचा निर्णय करते. अमीन पटेल जी. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री ने बहुत डिटेल उत्तर दिया है. मेरे दो छोटे छोटे प्रश्न है. एक ये है अध्यक्ष महोदय, जो कमेटी का हियरिंग हो रहा है उसको टाइम बाउंड मुख्यमंत्री जी करके उसका फैसला अगर कर देंगे तो जल्दी से जल्दी इंप्लीमेंट होगा, तो कितने टाइम के अंदर ये हियरिंग पूरा हो जाएगा उसका एक उत्तर अगर आएगा तो अच्छा होगा. और बहुत सारे हॉस्पिटल जो है वो गवर्नमेंट के रूल के बावजूद उसको मानते नहीं है, वहां पे इलाज होता नहीं. गवर्नमेंट बहुत स्ट्रिक्ट कानून करती है, तो ऐसे हॉस्पिटल को, क्योंकि जो हमारा कमेटी है उसके अंदर एक बात आया कि हॉस्पिटल को नोटिस देने के बाद में भी उसने मना कर दिया आने के लिए. तो ऐसे बड़े बड़े हॉस्पिटल जिसके अंदर ये स्कीम इंप्लीमेंट होता है, ये स्कीम का वायलेशन करके नहीं मानते, उनके ऊपर कोई कड़क कानून बना के इसके ऊपर कार्रवाई होगी कि नहीं. और जो बेस रेट है अध्यक्ष महोदय, सभी चैरिटेबल हॉस्पिटल के अंदर एक होनी चाहिए.
इमरजेंसी के अंदर कुछ भी पैसा लगाते हैं लोग, तो इनको जितने चैरिटेबल हॉस्पिटल उसके बेस रेट कब तक किए जाएंगे? माननीय अध्यक्ष महोदय, मी अतिरिक्त माहिती सभागृहाला देऊ इच्छितो की जेव्हा मी याच्यात खोलात गेलो तेव्हा एक बाब लक्षात आली की यांना 100% इन्कम टॅक्स एक्झम्पशन आहे आणि आपल्या कायद्यामध्ये जी तरतूद आहे एनी बेनिफिट फ्रॉम स्टेट गव्हर्नमेंट और सेंट्रल गव्हर्नमेंट आणि राज्य शासनाने 2% अंशदानातून यांना सूट दिलेली आहे चॅरिटेबल हॉस्पिटलला. आणि त्यामुळे आता सन्मान्य सदस्य अमीन पटेलनी ज्या ठिकाणी सांगितलं या सुनावणी कुठल्याही परिस्थितीत पुढील 1.5 ते 2 महिन्यात पूर्ण करण्यात येईल आणि यामध्ये आता याही पुढे जाऊन अधिक पारदर्शक पद्धतीने आता 2% अंशदानातून आपण सूट दिल्यामुळे ते जे पैसे राज्य शासनाने त्यांना सूट दिलेली आहे ते पैसे ते त्या ठिकाणी वापरत आहेत. आपण जेव्हा अमेंडमेंट केली त्या अमेंडमेंटमुळे 303 हॉस्पिटल वाढले, पहिले फक्त 94 होते, परंतु आता 100% हॉस्पिटल आले कारण की इन्कम टॅक्स ऍक्ट मध्ये या चॅरिटेबल हॉस्पिटल आणि टोटल धर्मदाय आयुक्त जे रजिस्टर्ड झालेले त्यांना सूट आहे. त्यामुळे ती सूट असल्यामुळे ते आता 100% तसे आलेले आहेत. त्यामुळे आता या 2% अंशदानाचा वापर कशा पद्धतीने लोकहितासाठी करता येईल आणि पुढील 2 महिन्यामध्ये या संदर्भामध्ये राज्य शासन जो निर्णय घेईल तो निर्णय सर्व सन्मान्य सदस्याला या ठिकाणी कळवण्यात येईल आणि कुठल्याही पद्धतीने राज्यातील गरीब रुग्णांची अशा पद्धतीने त्यांना जे त्रास आहे तो होऊ दिला जाणार नाही आणि जे जे दोष होते ते दोष आपण दूर केलेले आहे आणि आता जे काही दोष राहिलेले आहेत ते देखील पुढील 2 महिन्यामध्ये दूर करून राज्याच्या जनतेला या संदर्भात न्याय देण्याच्या दृष्टीने राज्य शासन निश्चितपणे प्रयत्न करेल. ठीक आहे, समाधानकारक उत्तर झालेलं आहे. पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 2 कोण आहे? प्रश्न क्रमांक 3 प्रश्न क्रमांक 3 प्रश्न क्रमांक 4 अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 23,549 वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, नाशिकमधील गोवर्धन येथील सुलावाईन रोडवर एका यश खैनार या व्यक्तीने मद्यप्राशन करून भरधाव वेगाने गाडी नेऊन रोडच्या साईडला उभा असलेल्या भगवती प्रसाद वर्मा या व्यक्तीला ठोकर मारली आणि त्यात त्याचा मृत्यू झालेला आहे. ज्यावेळेला हा मृत्यू झाला त्यावेळेस गुन्हा देखील नोंदवला, परंतु हा गुन्हा नोंदवल्यानंतर जे रक्ताचे नमुने असतात ते प्रयोगशाळेत पाठवण्यास दिरंगाई केली आणि त्यामुळे प्रचंड उशीर या तपास कामी झालेला आहे. खरं तर ही घटना घडून गेल्यानंतर अद्यापपर्यंत रक्ताचे नमुने हे संबंधित प्रयोगशाळेत पोहोचण्यात उशीर का झाला किंवा दिरंगाई का झाली याबद्दल खरं तर माझा प्रश्न आहे. त्याचबरोबर दुसरा प्रश्न असा आहे की सदर गुन्ह्याचं चार्जशीट हे 3 महिन्याच्या आत न्यायालयात दाखल करणे महत्त्वाचे असते, परंतु अद्यापपर्यंत ते चार्जशीट दाखल केले नाही आणि यावरून असं लक्षात येतं की पोलीस विभाग हे या आरोपीचा बचाव करते आहे आणि ही अत्यंत गंभीर बाब असून सदर गुन्ह्याची तात्काळ चौकशी करून त्या आरोपीवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी माझी मागणी आहे. सभागृहाच्या ज्येष्ठ सदस्य सन्माननीय सीमाताई हिरे यांनी अतिशय संवेदनशील प्रश्न या ठिकाणी अध्यक्ष महोदय उपस्थित केलेला आहे. हे खरं आहे की या ठिकाणी नाशिक येथे सुलावाईनकडे जाणाऱ्या हॉटेल पामसिंग गोवर्धन ह्या रस्त्यावरती एका युवकानं गाडी चालवताना दुसऱ्या एका व्यक्तीला भरधाव वेगामध्ये त्या ठिकाणी त्या इसमाचा मृत्यू त्या ठिकाणी झाला. तातडीनं पोलीस प्रशासनाने याची दखल घेऊन गुन्हा देखील नोंदविण्यात आला, परंतु सखोल चौकशी सुरू असताना जे रक्ताचे नमुने त्या ठिकाणी लवकरात लवकर पाठवायला पाहिजे होते ते पाठविण्यामध्ये त्या ठिकाणी दिरंगाई झाली आणि असं झाल्यानंतर जो आरोपीला आपण अटक केली होती त्या आरोपीला त्या ठिकाणी न्यायालयामधून लवकरात लवकर त्या ठिकाणी जामीन मिळाला. परंतु या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सूचना केल्या आणि संबंधित विभागाच्या त्या कर्मचाऱ्याला कालच निलंबित देखील करण्यात आलेलं आहे. याची अजून सखोल चौकशी करून ह्या प्रकरणामध्ये जे जे इन्व्हॉल्व राहतील, आपण उपस्थित केलेला मुद्दा अतिशय गंभीर आहे, त्याच्यामुळे ह्या प्रकरणाची पुन्हा एकदा सखोल चौकशी करून ह्या संबंधीशी निगडीत जे जे अधिकारी राहतील त्यांच्यावर देखील तातडीनं कारवाई करण्यात येईल. प्रश्न क्रमांक 5
प्रश्न क्रमांक 6. बोलणार आहात का 5? मी पुकारला बोलला नाही. 5. 1 मिनिट. प्रश्न क्रमांक 5. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, डान्स बार राज्यातला विषय आहे. एक उदाहरण सांगतो. मी सोलापूरला प्रश्न फक्त पुकारा एकदा बापू. प्रश्न क्रमांक 23,392. मंत्री महोदय. वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, हा याच्याशी निगडीत प्रश्न आहे. डान्स बारचा प्रश्न आहे. सोलापूरच्या आयुक्त कार्यालयात मी व्हिडिओ पाठवला. डान्स बार कसा चालतोय, अवैध कसा चालतोय. तो व्हिडिओ घेऊन CP ऑफिसच्या कार्यालयातून अधिकारी पाठवतात. डान्स बारमधून सर्वजण बाहेर येतात, दिसत आहेत, पण कारवाई मात्र कुठली होत नाही. मला असं वाटतं या घटनेचं आपण चौकशी कराल का? व्हिडिओ पाहिजे असेल तर मी व्हिडिओ सुद्धा देतो सर. परंतु पोलिसाचं संरक्षणावरतीच हे डान्स बार चालतात आणि म्हणून ह्या प्रकरणाची चौकशी करणार का? अध्यक्ष महोदय, मान्य सदस्य सुभाषबाबू देशमुख यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाच्या अनुषंगानं सभागृहाला माहिती देऊ इच्छितो की राज्यामध्ये ज्या शहरांमध्ये जे काही ऑर्केस्ट्रा बार सुरू आहे त्या न्यायालयानं जे काही आपल्याला फ्रेमवर्क तयार करून दिलं, नियम तयार करून दिलं, त्याच अनुषंगानं त्या ठिकाणी लायसन्स देण्यात आलेले आहे. परंतु असं असताना देखील काही ठिकाणी ह्या नियमांची पायमल्ली करून, नियम तोडून काही ठिकाणी वेगळे प्रकार त्या ठिकाणी चालतात. यानंतर शासनानं असा निर्णय घेतलेला आहे की या पद्धतीनं एकदा, दोनदा आणि जास्तीत जास्त 3दा जर का अशा पद्धतीचे नियम तोडले गेले तर तातडीनं त्या ऑर्केस्ट्रा बारची परवानगी त्या ठिकाणी कायमस्वरूपी रद्द करण्यात येईल. प्रश्न क्रमांक 6. अध्यक्ष महोदय, ग्रामीण दक्षिणला सुद्धा कंदलगाव परिसरामध्ये सुद्धा आपण दिलेलं आहे, पण ह्याच्यापेक्षा जास्त डान्स बार आहेत. ह्याची जरा चौकशी करून त्याच्यावर कारवाई करणार का? मान्य सदस्यांनी जी मागणी केली आहे त्या संदर्भात सखोल चौकशी करून जे जे याच्यामध्ये दोषी आढळतील किंवा अशा पद्धतीच्या काही तिथे प्रकार सुरू असतील तर त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयाने लिखित उत्तर दिलेलं आहे, ते तोंडी उत्तर दिलेलं आहे, ते कारवाई करू वगैरे वगैरे हे नेहमीचीच उत्तर असतात, त्यात काही नवीन नाही. पण मंत्री महोदय, आपल्याला आता मुंबईमध्ये कुठे काय डान्स बार वगैरे आहेत का माझ्या आयुष्यात कधी मी बघितले नाहीत. परंतु तुम्ही रात्रीच्या वेळेला एकदा पनवेलला जा आणि दिवसाचे एकदा जाऊन बघा. दिवसाचे संपूर्णपणे अध्यक्ष महोदय ते सगळे धाबे, ते बार, ते हॉटेल्स पूर्णपणे बंद असतात. एकही हॉटेल उघडं नाही. परंतु पनवेलच्या बाजूनं मुख्यमंत्री महोदय तुम्ही रात्रीचा प्रवास करून बघा. हा रात्रीचा प्रवास करत असताना आत बाहेर कुठे जायची गरज नाही. मेन हायवेचंच मी बोलतोय. दोन्ही बाजूनं इतक्या सगळा नुसता लखलखाट, ते संपूर्णपणे लाइटिंग, तो सगळा आवाज, ते सगळं पब्लिक, हे रस्त्यावर कुठल्या प्रकारचा ऑर्केस्ट्रा बघायला येतं मंत्री महोदय? त्या ठिकाणी कुठलाही ऑर्केस्ट्रा नाही तर लेडीज बारच त्या ठिकाणी चालतात, डान्स बारच चालतात. हे खात्रीपूर्वक. आता तुमच्यातला कोणतरी लगेच म्हणेल तुला कसा काय माहिती, तू गेला होतास काय? माझ्या आयुष्यात मी कधी गेलेलो नाही. पण दिवसा एकदा जा आणि रात्री एकदा जा, आपल्याला आपोआप फरक जाणवेल. काही वेगळी चौकशी करण्याची गरज नाही. आणि म्हणून खरोखर जर आपल्याला याच्यावर बंदी आणायची असेल तर आपण या विषयामध्ये एकदा खात्री करून कठोर कारवाई कराल का मुख्यमंत्री महोदय? नाही अध्यक्ष महोदय, आपल्याला कल्पना आहे की या राज्याच्या विधानसभेमध्ये माननीय RR पाटील साहेब असताना आपण डान्स बार बंदीचं विधेयक आणलं आणि आपण डान्स बार बंदी केली. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने ते आपलं विधेयक हे निरस्त केलं. ते निरस्त केल्यानंतर मी मुख्यमंत्री असताना पुन्हा आपण नव्याने विधेयक आणलं आणि पुन्हा डान्स बार बंदी केली. पुन्हा ते सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलं आणि सर्वोच्च न्यायालयाने ते निरस्त करताना त्यावेळी हे सगळे जे डान्स बारचे मालक आहेत यांनी त्या ठिकाणी असं सांगितलं की आम्हाला डान्स बार नाही, आम्हाला ऑर्केस्ट्रा बार चालवायचे. मग सर्वोच्च न्यायालयाने त्या संदर्भात आपल्याला निर्देश दिल्यानंतर आपण अत्यंत कडक अशा प्रकारच्या अटी शर्तीचा पुन्हा कायदा केला. ज्या कायद्यामध्ये ही जागा वेगळी असेल, इथे अल्कोहोल विकता येणार नाही, त्याच्यामध्ये पार्टिशन करावं लागेल, अशा सगळ्याचा कायदा आपण केला. पुन्हा सर्वोच्च न्यायालयाने तोही कायदा आपला निरस्त केला. पुन्हा आपण नव्याने काही नियम केले
आणि ते नियम त्यानंतर मात्र सर्वोच्च न्यायालयाने आपले नियमबाह्य केले नाही. त्यामुळे मुळात तर या सभागृहाचा जो उद्देश होता तो पूर्णपणे 100% बंद करायचाच होता. पण दुर्दैवाने सर्वोच्च न्यायालयाने हे घटनाबाह्य आहे आणि त्याच्यात त्यांना अधिकार आहे अशा सगळ्या गोष्टी केल्या. पण आता कोणालाही लायसन्स डान्स बारचा नाही, आता ऑर्केस्ट्रा बारचा लायसन्स आपल्याकडे आहे. त्याचे काही नियम आपण केलेले आहेत की ज्या नियमांमध्ये ती जागा किती असली पाहिजे, कोणालाही पैसे उडवता येणार नाही, अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारचे, म्हणजे पैसे उडवले तरी त्याला गुन्हा समजला जाईल असं आता आपल्या कायद्याप्रमाणे आपण केलेलं आहे. अशा सगळ्या गोष्टी आपण केल्यात. तरी देखील आपण जे सांगता ती वस्तुस्थिती तपासण्यात येईल. कारण आमच्या इकडे अनेक वेळा अशा तक्रारी येतात की ऑर्केस्ट्रा बारच्या नावाने काही लोक डान्स बार चालवतात किंवा आता ऑर्केस्ट्रा बारमध्ये तिथे महिलांना काम करण्याची मुभा आहे, परवानगी आहे, ती कोर्टाने दिलेली आहे. पण त्याचा काही ठिकाणी दुरुपयोग देखील होत नसेलच असं मी म्हणत नाही. मला निश्चितपणे वाटतं की एवढं शक्य आहे. त्यामुळे आपण जे पनवेलचं सांगितलेलं आहे त्याची तपासणी पुन्हा एकदा केली जाईल. नेहमी तिकडच्याच तक्रारी जास्त येतात. तो जो आपला सगळा भाग आहे त्या बेल्टच्या, पूर्वी जेव्हा कायदा केला त्या बेल्टमुळेच आपण हा कायदा केला होता. त्यामुळे पुन्हा तिथली तपासणी करण्यात येईल. आणि जसं राज्यमंत्री महोदयांनी सांगितलं की काही आपण आता कारवाई करतो, काही ठिकाणी लायसन्सेस त्यांचे आपण सस्पेंड करतो आपल्या कायद्याप्रमाणे. पण असं लक्षात येतं की सस्पेंड झालं, 15 दिवस बंद ठेवला, पैसे पुन्हा भरले की पुन्हा तशाच पद्धतीनं ते सुरू करतात. त्यामुळे कालच आम्ही त्याचे आदेश दिलेले आहेत की एकदा सगळ्या निर्णयांची तपासणी करून त्यांना जी काही फेअर सुनावणी असते किंवा प्रिन्सिपल ऑफ नॅचरल जस्टिस असतो याचा एकदा नीट विचार करून 3 वेळा किंवा 5 वेळा असं काहीतरी एक आपल्याला ठरवावं लागेल की जर त्यांचं उल्लंघन झालं तर मात्र मग त्यांना परमनंटली ते बंद करण्याचा कायद्यामध्ये तरतूद करायची. तर त्या संदर्भात काल आमची बैठक झालेली आहे. त्या बैठकीनंतर लॉ अँड ज्युडिशियरीला तसं सांगितलंय. आमचा प्रयत्न असेल की याच अधिवेशनात किंवा फारदर पुढच्या अधिवेशनापर्यंत कायद्यामध्ये अशा प्रकारची तरतूद आम्ही करणार आहोत. प्रश्न क्रमांक 6. अध्यक्ष महोदय, 24,333 प्रश्न में अपराधी खुद को सीबीआई, ईडी, नारकोटिक्स विभाग का पुलिस अधिकारी बताकर वीडियो कॉल करते हैं और पीड़ित को डराते हैं उनके नाम पर कोई अवैध पार्सल आया हुआ है या उनके परिवार का कोई सदस्य गिरफ्तार हुआ है। अपराधी पीड़ित को घंटों तक वीडियो कॉल पर डिजिटल अरेस्ट रखते हैं, यानी उन्हें फोन काटने या किसी से बात करने की अनुमति भी नहीं दी जाती। गिरफ्तारी कर दिखाकर उनसे लाखों रुपया क्लियरेंस या जमानत के नाम पर ट्रांसफर करवा दिया जाता है। अध्यक्ष महोदय, मुंबई और अलियानगर जैसे शहरों में मध्यवर्ती और गरीब तबके के लोग इस साइबर अपराधी के निशाने पर आ गए हैं। लोग अपने जीवन की भर कमाई उन लुटेरों के हाथ में सौंप रहे हैं डर की वजह से, क्योंकि कानून का डर उनको है। अध्यक्ष महोदय, इसे रोकने के लिए क्या सरकार राज्य में बढ़ते हुए साइबर अपराधों को देखते हुए एक विशेष टास्क फोर्स, स्पेशल टास्क फोर्स का गठित करेगी? क्या सरकार राज्य के छोटे से छोटे शहरों में सोशल मीडिया, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, लाउड स्पीकर, नुक्कड़ नाटक के जरिए लोगों में जन जागृति लाएगी और कानून की डिजिटल अरेस्ट जैसा कोई प्रावधान नहीं है? अध्यक्ष महोदय, साइबर हेल्पलाइन 1930 को उत्तर घेऊया. हे सगळं आलंय, प्रश्नात आलंय, ये सब है जी, सवाल में सब है ये जी, अभी अपन उत्तर लेते हैं. अध्यक्ष महोदय, ये बहुत ज्यादा बढ़ता जा रहा है. इसको रोकने के लिए एक बहुत सख्त कदम उठाने की जरूरत है। रोजाना कहीं न कहीं से फोन आता है कि उनको परेशान करके डरा करके पैसे लिए जा रहे हैं और उनके पूरे पैसे वापस आते नहीं है। जल्द से जल्द उनके जो अकाउंट में पैसे ट्रांसफर हो रहे हैं 1 घंटे के अंदर वापस उनको मिल जाए, ऐसा कोई तरीका सरकार अपना सकती है क्या? अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये सन्माननीय सदस्यांनी 2 गोष्टींचा इथे उल्लेख केला आहे त्यांच्या प्रश्नांमध्ये. पहिला प्रश्न जो आहे तो अवेअरनेसच्या बाबतीमध्ये आहे, जनजागृतीच्या बाबतीमध्ये आहे, त्याच्यावरती मी येईन. परंतु आपण दुसरा जो प्रश्न विचारलात की बँक अकाउंटमधून रिकव्हरी जी आहे ती लगेचच्या लगेच व्हावी. अध्यक्ष महोदय, याचे मोडस ऑपरेंडी आता डिजिटल अरेस्ट हा प्रकार पहिल्यांदा ह्या सभागृहात येत नाही आहे. अनेक वेळा आपण ह्याच्यावर चर्चा केली आहे, मी त्या खोलात जाणार नाही. परंतु ज्या केसेसचा उल्लेख ह्या प्रश्नामध्ये आहे त्याच्यामध्ये पहिली जी केस आहे जो काही गुन्हा घडला तो 18 ऑगस्टला घडला, परंतु जी तक्रार आली ती 2 महिन्याच्या नंतर आली. पैसे ट्रान्सफर ह्या 2 महिन्यामध्ये जवळपास
अध्यक्ष महोदय 3,71,00,000 हे ट्रान्सफर केले गेले, हे 2 महिन्याच्या अवधीमध्ये केले गेले. आता 2 महिन्याचा जो अवधी गेला त्या अर्थातच हा अवधी फार मोठा असल्यामुळे तक्रार आपल्याला 2 महिने आलेली नसलेल्यामुळे या 2 महिन्यामध्ये हे पैसे जवळपास 150 ते 200 अकाउंटमध्ये हे ट्रान्सफर होणे परदेशात गेलेले आहेत आणि म्हणून रिकव्हरी करणं हे कठीण जातं. त्याच आपल्याच प्रश्नामध्ये दुसरा जो आपण ज्या केसचा उल्लेख केला आहे ह्यामध्ये अध्यक्ष महोदय दुसऱ्याच दिवशी तक्रार दाखल झाल्याच्या नंतर 78 लाखाची इथे अफरातफर होती. त्यामध्ये आपण जवळपास 87 लाखाची अफरातफर होती आणि 78 लाख आपण रिकव्हर केलेले आहेत. मला वाटतं त्याच्यामध्ये टायमिंग हे अतिशय इम्पॉर्टंट आहे की तक्रार ही वेळेत येणं आणि त्यासाठी ज्या ज्या तक्रारी या वेळेत दाखल होतात त्याच्यावरती आपण ते पैसे जे आहेत अकाउंटमध्ये आपण फ्रीज करून ते आपण रिकव्हर करून देतो. टायमिंग हे अतिशय महत्त्वाचं आहे. दुसरं अध्यक्ष महोदय, अर्थातच अवेअरनेस ड्राईव्ह आणि डिजिटल अरेस्टच्या बाबतीमध्ये विशेषतः केंद्र सरकारच्या मार्फत देखील विशेष प्रयत्न करण्यात आले. आपल्याला माहिती असेल की कोविडच्या नंतर आपल्या कॉलर ट्यूनवरती देखील डिजिटल अरेस्टची माहिती ही केंद्र सरकारच्या मार्फत ही कॉलर ट्यूनवरती प्रत्येक भारतामधल्या प्रत्येक नागरिकाच्या वरती ही दिली जात होती. आणि विशेष म्हणजे आता सायबर गुन्ह्यांच्या बाबतीमध्ये 1930 म्हणजे 1930 आपण ही हेल्पलाईन देखील आपण चालवतो. परंतु नक्कीच डिजिटल अरेस्टच्या बाबतीमध्ये आपण एक मोडस ऑपरेंडी पाहतोय कि अबू आजमी जी इसमें जो सीनियर सिटीजन है उनको टार्गेट किया जा रहा है. याच्यामध्ये जे वयोवृद्ध आहेत त्यांना टार्गेट केलं जातंय आणि म्हणून मुंबईमध्ये विशेषतः आपण सिनियर सिटीजनचा आपला जो डेटा आहे त्या डेटाच्या आधारे या प्रत्येक सिनियर सिटीजन पर्यंत पोहोचून प्रत्यक्षामध्ये आपले पोलीस अधिकारी त्यांची भेट घेत आहेत आणि डिजिटल अरेस्ट कशा पद्धतीने चालतं याची माहिती आपण त्यांना देतोय. स्कूल असतील, कॉलेजेस असतील किंवा सार्वजनिक ठिकाणं असतील, ह्या ठिकाणी आपण तिथे सेमिनार्स आपण भरवतोय. तर अवेअरनेसवरती नक्कीच अध्यक्ष महोदय भर देणं आवश्यक आहे याची मला पूर्णपणे जाणीव आहे आणि त्या दृष्टीने आपण अग्रेसिव्हली अवेअरनेस ड्राईव्ह आपण राबवतोय आणि डिजिटल अरेस्ट ही कशा पद्धतीने चालते ही सगळी माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ज्या ज्या माध्यमांच्या मार्फत पोहोचवता येईल. आताच आपण पाहिलं असं की प्रसिद्ध आपले जे ऍक्टर आहेत नाना पाटेकरांची देखील आपण आता 5 मिनिटाची आपण आता एक फिल्म तयार केलेली आहे, ती देखील आपण प्रसिद्ध केलेली आहे. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या माध्यमातून सोशल मीडिया असल्या आणि मीडियाच्या माध्यमातून आपण अवेअरनेस ड्राईव्ह आपण करतोय. माननीय राज्यमंत्री महोदयांनी अतिशय योग्य उत्तर दिलं आहे. पण या सभागृहात आपण जे बोलतो ते राज्यभरात जातं म्हणून याची संधी मी घेतोय. आणि नाही मी ते वेगळा विषय माझा, त्यांनी योग्य उत्तर दिलं आहे. नाही मी याचा उपयोग याकरता करतोय की या माध्यमातनं या सभागृहातल्या सदस्यांना आणि राज्यातल्या सगळ्या नागरिकांना सांगतो, डिजिटल अरेस्ट असा कुठला प्रकारच नाहीये. कायद्यामध्ये कोणालाही डिजिटली अरेस्ट करता येत नाही. त्यामुळे आपल्याला जर कोणी डिजिटल अरेस्टचा फोन केला किंवा व्हिडिओ कॉल केला तर पहिल्या क्षणी समजून घ्या की हा फ्रॉड आहे. कधीही विश्वास ठेवू नका. 100% हा फ्रॉड आहे. कोणीही कुठल्याही कायद्यान्वये कोणालाही डिजिटल अरेस्ट करू शकत नाही. आपल्या हे डिजिटल अरेस्टचा अर्थ असा आहे की तुम्हाला एक फोन येतो, व्हिडिओ कॉल येतो, त्या व्हिडिओ कॉलवर समोर बसलेला कधी स्वतःला सीबीआयचा अधिकारी सांगतो, कधी पोलीसचा अधिकारी सांगतो, कधी कस्टमचा अधिकारी सांगतो आणि मग तिथनं तो म्हणतो की तुम्ही पार्सल मागवलं होतं का, तुमच्या नावाने पार्सल आलाय, त्याच्यामध्ये ड्रग्ज सापडलेले आहेत आणि म्हणून तुम्हाला आता आम्ही डिजिटल अरेस्ट करतोय, तुम्ही हलायचं नाही, या स्क्रीन पुढे राहायचं. आणि मग त्यांच्याशी मांडवली करून तुम्हाला 20 लाख रुपये द्यावे लागतील, तुम्हाला 40 लाख रुपये द्यावे लागतील. आणि सामान्य जो माणूस आहे तो बिचारा त्या ठिकाणी घाबरून ते पैसे त्यांना ऑनलाईन ट्रान्सफर करत जातो. असे आश्चर्याची गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये मोठे मोठे लोक, म्हणजे आश्चर्य सांगतो की एक रिटायर्ड IAS अधिकारी तो सापडला, त्यांनी पैसे देऊन टाकले. IAS रिटायर्ड, एक नेव्हीचा अतिशय उच्च पदावरनं रिटायर झालेला, त्यांनी घाबरून पैसे देऊन टाकले. म्हणजे आपले जे काही पेन्शनचे याचे त्याचे पैसे जे आपल्या बँकेचे अकाउंट, आणि मग यांची पुढची मोडस ऑपरेंडी अशी आहे की ते पैसे खात्यात आल्याबरोबर वेगवेगळ्या खात्यांमध्ये पटापट त्या खात्यातनं ते जातात आणि असं करत ते कुठेतरी विदेशातल्या एखाद्या खात्यात चालले जातात. आणि याचं
अनेक केसेसमध्ये तर असं लक्षात आलं आहे, पूर्ण ऑपरेशन हे विदेशात नव्हतं. मेन माणूस विदेशात बसला असतो, साधारण अशा देशात असतो की ज्याच्याशी आपला करार नाही आहे, आणि इथले जे लोक असतात ते फक्त त्यांचे हँडलर असतात. त्यांना नीड टू नो बेसिसवर माहिती असते, पूर्ण ऑपरेशनची माहिती त्यांना नसते. आणि म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो, कोणालाही डिजिटल अरेस्ट करता येत नाही. कोणालाही डिजिटल अरेस्टच्या संदर्भात कॉल किंवा माहिती आली तर समोरचा माणूस फ्रॉड आहे म्हणून समजा आणि थेट त्या क्षणी 1930 या नंबरवर कॉल करा. हा आपला सायबरचा नंबर आहे. प्रचंड मोठी आपल्याकडे व्यवस्था त्याची उभी आहे. आणि गोल्डन अवरमध्ये समजा तुम्ही घाबरून पैसे दिले असले आणि लगेच जर 1930 वर सांगितलं तर गोल्डन अवरमध्ये आज आपल्याकडे ही व्यवस्था आहे की आपल्या प्लॅटफॉर्मवर सगळ्या बँका आहेत, NBFCs आहेत, सगळे आहेत. त्यामुळे आपण तात्काळ हे जे वेगवेगळ्या खात्यांमध्ये पैसे शिफ्ट होतात ते देखील या ठिकाणी थांबवू शकतो. आणि म्हणून मला असं वाटतं की याच्यात अबूभाईंनी सांगितलं अवेअरनेस हा अत्यंत महत्त्वाचा आहे. केंद्र सरकार मोठ्या प्रमाणात अवेअरनेस करत आहे, राज्य सरकार करत आहे. आपण TV वर जर ॲड बघितल्या तर याच्या ॲड मोठ्या प्रमाणात आहेत. त्यासोबत रिंगटोनवर देखील डिजिटल अरेस्टच्या संदर्भातल्या ॲड्स आपल्याला पाहायला मिळतात. तरीही रोज प्रत्येक दिवशी कोणी ना कोणी याच्यामध्ये फसतं आहे. आणि म्हणून या सभागृहाचा जो काही रीच आहे त्याचा फायदा घेऊन मी सगळ्यांना विनंती करतो, डिजिटल अरेस्ट हा केवळ खोटेपणा आहे, निव्वळ खोटेपणा आहे. कोणालाही डिजिटल अरेस्टची माहिती फोन कॉल व्हिडिओ कॉल काही आला तर थेट 1930 वर तक्रार करावी. बोला आशुतोष काळेजी. साहेब डिटेलमध्ये माहिती देणार नाही, माझे फक्त स्पेसिफिक 4 प्रश्न आहे. कोपरगावच्या संदर्भातला पण विषय त्याच्यामध्ये आहे साहेब. तर त्याच्यामध्ये जो काही गुन्हा दाखल करण्यात आला 66/3 हा गुन्हा 18 दिवसानंतर दाखल करण्यात आला. तर हा गुन्हा 100% डिजिटल असल्या कारणाने सुरुवातीलाच तो गुन्हा सायबरकडे का देण्यात आला नाही, तो एक प्रश्न तर आहे. त्याच्यावर तेवढं विलंब जे झालेला आहे गुन्हा दाखल करायला सायबरचा, तर त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का? दुसरा माझा प्रश्न आहे का जी 78 लाख रुपये बँकेच्या शाखेमध्ये आपण होल्ड केलेली आहे ती कुठे होल्ड केलेली आहे तोही विषय त्या पीडितांना कळायला पाहिजे. 9 लाख रुपये जे पीडितांचे अजून त्याच्यावर काही कारवाई झालेली नाही, त्याच्यावर शासन काय कारवाई करणार आहे? आणि जे काही आता सायबरकडे तो गुन्हा आपण हँडओव्हर केलेला आहे तर त्याच्यावर ते काही कारवाई करायला विलंब करताय का किंवा काय कारवाई चालू आहे याच्याबद्दलची माहिती आपल्याला मिळाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, मगाशीच उत्तरामध्ये आपण सांगितलं की यात सायबर विभागाकडनं कुठलाही उशीर नाही आहे. दुर्दैवाने हे जे ट्रान्झॅक्शन असतात हे मॅन टू मॅन असतात, यात तिसरा कोणी नसतो. हे सगळे ट्रान्झॅक्शन केल्यानंतर घाबरून कुठलीही तक्रार त्या व्यक्तीने केली नव्हती. 2 महिन्यांनी त्यांनी तक्रार केली आहे. आणि नाही सांगतो, आणि तक्रार केल्याबरोबर आपण त्याच्यात कारवाई केली आहे. आणि उशिरा केल्यामुळे त्याच्यामध्ये रिकव्हरी कमी झाली. दुसरा जो प्रश्न आहे त्याही प्रश्नामध्ये त्यांची तक्रार आल्याबरोबर आपण कारवाई केल्यामुळे त्या ठिकाणी आपण 78 लाख रुपये म्हणजे जवळपास त्यांचे 90% पैसे हे आपण होल्ड करू शकलो, ते त्यांना परत मिळतात. सगळे पैसे त्यांना परत मिळतात. त्यामुळे या संदर्भात आणि ही जशी तक्रार येते तसं संपूर्ण सायबर आपलं जे विभाग आहे तो ॲक्टिव्हाइज होतो. आपल्याकडे वेगवेगळे टूल्स आहेत, त्या टूल्सच्या माध्यमातून अनेक वेळा हे VPN वापरतात. त्या VPNचंही जे मास्किंग आहे ते आपण डिमास्क करतो, त्यांना शोधून काढतो, त्यांना पकडून आणतो. यातला सगळ्यात महत्त्वाचा विषय एवढाच आहे की ते पैसे परत मिळणं, ते जर लवकर तक्रार झाली तर पैसे वेळेत परत मिळतात. उशिरा झाली आणि ते जर परदेशातल्या खात्यात गेले तर असे अनेक देश आहेत की ज्या देशांसोबत आपला करार नाही, त्यामुळे त्या देशांना आपल्याला इकडनं विनंती करावी लागते. करार नसल्यामुळे ते वेळ लावतात. आणि म्हणून या संदर्भात आपला प्रयत्न आहे की गोल्डन अवरमध्ये ही तक्रार जर मिळाली आणि काहीच करायचं नाही आहे, 1930ला फोन केला की सगळी तक्रार ही नोंदवली जाते. बोला. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री महोदयांनी उत्तर दिलं.
माझी मुख्यमंत्री महोदय आपल्याला विनंती अशी आहे की माझ्या स्वतःच्या कारखान्याची 1,10,00,000 गेल्यानंतर 1 तासात आम्ही सायबरला नोंद केली. FIR 2 तासात झाली. 1,10,00,000 8 खात्यावर गेले होते. तिथून जवळजवळ 850 खात्याला गेले. आज 1 वर्ष झालं, परंतु मला 1 रुपया अजून परत मिळाला नाही. अरेस्ट झाली त्या लोकांना ज्यांनी ह्यात फ्रॉड केला. त्यांना जामीन पण मिळाला, कोर्टाने जामीन दिला आणि आता ते सुटले. पण माझे अजून 27 लाख रुपये त्या ठिकाणी होल्ड झालेत आणि त्याची तक्रार देऊन सगळं गोल्डन आवरमध्ये आज 1 वर्ष झालं साहेब व्याज बँकेला भरतोय आणि त्याचे पैसे मिळत नाहीत. ह्याची रिकव्हरी फास्ट होण्यासाठी आपण याच्यामध्ये योजना केली पाहिजे आणि हे माझ्यासारख्या अनेकाला त्या ठिकाणी होतंय. गोल्डन आवर 1 तासात साहेब तक्रार होऊन देखील आणि एक विधिमंडळात सदस्य असताना जर ही अवस्था असेल तर सामान्यांना याबद्दल शंका येते. आणि हे जे आरोपी आहेत हे राजरोज आज त्या ठिकाणी फिरतायत. त्यांची केसेस रिओपन करून यांना पुन्हा आज जेलबंद केल्याशिवाय ह्या वसुली होणार नाहीत आणि जोपर्यंत पैसे वसूल होत नाहीत तोपर्यंत जामीन होणार नाही. असे जर आपण कायद्यामध्ये काही सुधारणा केली तर ही लोक त्या ठिकाणी सुटणार नाही. नाहीतर जामीन घेतात, पुराव्याअभावी लगेच जामीन होऊन ते सुटतायत. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी सांगितलं त्या संदर्भात महत्त्वाचं अवेअरनेस आहे. आता जसं तुमची केस मला पूर्ण माहिती नाही, पण साधारण या केसेस अशा होतात की तुमच्या अकाउंटंटला कोणीतरी फोन करतं, तो सांगतं की साहेबांनी तात्काळ इतके पैसे जमा करायला सांगितलेले आहेत. अकाउंटंट व्हेरीफाय करत नाही, तो त्या अकाउंटला पैसे करतो आणि तिथनं मग वेगवेगळ्या अकाउंटला ते पैसे जातात, इतक्या अकाउंटला जातात आणि देशभरात चालले जातात आणि मग तिकडनं विदेशात चालले जातात. आता जर तुम्ही सांगितलं की 2 तासात 850 अकाउंटला गेले, त्याच्या पलीकडे आता माझ्याकडे तुमच्या केसची माहीत नाही, त्याच्या पलीकडे अजून 1600 अकाउंटला परदेशात गेले असतील. त्यामुळे हा प्रश्न आहे. याच्यात 2 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आता आपण जवळपास सगळ्या बँक ज्या आहेत या आपल्या प्लॅटफॉर्मवर घेतल्या आहेत. आत्तापर्यंत त्या नसल्यामुळे एकेकाला आपण कळवत आणि त्यांनी होल्ड करतपर्यंत त्या बँकेतनं दुसऱ्या बँकेत गेलेला असायचा. म्हणजे एखादा साप जसा पळावा तसं हे पळतं आणि आपल्याला त्याच्या मागे धावावं लागतं. तर आता ती कॅपेबिलिटी आपण तयार केलेली आहे. दुसरं आपल्या केसमध्ये आपण जे सांगितलं अशा प्रकारचे जे आरोपी, ठीक आहे कोर्टाने त्यांना जामीन दिला असेल, पण तरी पुन्हा तपासण्यात येईल आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये अशा प्रकारचे गुन्हे करणारे लोक हे मोकळे फिरणार नाहीत याबद्दल कारवाई केली जाईल. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. प्रश्न क्रमांक 23,102. छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी जे प्रश्न विचारले होते दूध संघाच्या संदर्भात, दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या संदर्भात, त्या संदर्भात या ठिकाणी आपण उत्तर बरोबर दिलं. 3, 4, 5 याच्यामध्ये प्रश्न विचारला की त्यांचे पैसे मिळाले आणि शेतकऱ्यांना DBTद्वारे सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये जमा झाले आणि दुधाचे सुद्धा भाव आपण या ठिकाणी 25 रुपयावरून 35 रुपये आणि 38 रुपये केले. त्याबद्दल शासनाचे मी मनापासून अभिनंदन करते. परंतु या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा असा प्रश्न आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये दूध संघाचे भाव वेगवेगळे आहेत आणि त्याच्यामुळे आज आपण बघितलं तर कोल्हापूरचे भाव वेगळे आहेत, त्या ठिकाणी नगरचे भाव वेगळे आहे, नागपूरचे त्या ठिकाणी असणारे रेट हे वेगवेगळे आहे. म्हणून या संदर्भात मला राज्य शासनाला एकच प्रश्न विचारायचे आहे की दूध संघाचे जे प्रत्येक जिल्ह्यातले दूध खरेदीचे भाव वेगवेगळे आहे, या संदर्भात संपूर्ण राज्यात दूध संघाचे खरेदीचे जे दर आहेत त्या संदर्भात एखादं आपण धोरण आखणार का? म्हणजे शेतकऱ्यांना संपूर्ण राज्यात दूध खरेदीचा एकच भाव मिळाला तर शेतकऱ्याला न्याय मिळेल. म्हणून या संदर्भात आपण एखादं धोरण आखणार का? असं कसं चालेल? 4 वाजता. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जे प्रश्न विचारले होते की यामध्ये आम्ही ऑलरेडी उत्तर दिलं की 3 वर्षात कुठल्याही प्रकारचा पशुखाद्यामध्ये वाढ झालेली नाही आहे आणि जसं जे ब्रँडेड जे होते सोनाई, हिरा या सगळ्यांचं उत्तर दिलेलं आहे. माझ्या मते जर त्याच्यावर तुम्ही सॅटिस्फाईड असाल तर त्याच्यावर काही खुलासा द्यायची गरज आहे का? माझ्या मते नाही आहे. तो ऑलरेडी उत्तर आम्ही दिलेलं आहे. बाकी जो तुम्ही आता पैशाचं आम्ही जे अनुदान होतं ते पण जवळजवळ 98 म्हणजे 99% सगळ्यांचं झालेलं आहे. फक्त 0.5% जे आहे ते ज्यांचे अकाउंट व्हेरीफाय झालेले नाहीत किंवा त्याच्यात उरलेले आहेत. आता जो भावाचा विषय आपण केला, काय वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगळ्या वेगळ्या दूध संघ आहेत आणि त्या दूध संघाच्या माध्यमातून ते दूध संघ त्या हिशोबाने आता जसं आज इकडे आपले यांचे गोकुल आहे, वारणा आहे, अशा ज्या वेगळ्या वेगळ्या दूध आहेत त्या जिल्ह्याच्या संघाला पावर आहे आणि ते दूध संघच तिकडचा त्यांचा भाव ठरवतात. तो पूर्वी शासन ठरवत होतं
पण आता आपण मुभा त्या जिल्ह्याच्या दूध संघाला आपण दिलेली आहे आणि तो त्यांचा भाव ठरवतात. त्याच्यामुळे तो शासन भाव ठरवू शकत नाही याच्यामध्ये. चला पुढे घेऊया आपण. बोला. अध्यक्ष महाराज, मान्य मंत्री महोदयांनी सांगितलं की कोणत्याही खाद्याच्यात वाढ झाली नाही. नोव्हेंबरमध्ये ढेपीचे भाव होते 30 रुपये आणि आता आहे 41 रुपये. आणि एखादी म्हैस आणि गाय जनली तर 6 महिने सारखं देते. 10 लिटर असलं तर सकाळी 5 देते, संध्याकाळी 5 देते. नंतर 6 महिन्यानंतर ते कमी कमी होते, मग एक टाईम येते. आणि हा ढेपीचे भाव, चाऱ्याचे भाव हे जे वाढून राहिले, तुम्ही सांगा वाढले नाही, हे मान्य मंत्री महोदय हे दर महिन्याला बदलून राहिलेले आहेत. आणि आपण कृषी विभाग म्हणतो वैरण विकासाचा कार्यक्रम करतो. जे वैरण विकासाचं जे बी देतात ते साहेब निघतच नाही. मी दूध उत्पादक शेतकरी आहे, कृषी विभागाने त्याला बी निघतच नाही. तर दुधाचे जे दूध उत्पादक शेतकरी आहेत त्यांना लॉस होऊन राहिलेला आहे. कारण त्यांना जे लागते, म्हशीला ढेप लागते, चुरी लागते, जे फीड लागते, त्यामुळे दूध आता न परवडण्यासारखं झालं आहे. तर तुम्ही दुधाच्यासाठी फरक देऊन राहिले, पण या फरकामुळे काय होऊन राहिलं, जनावर जे दुधावून कमी झालं ते कटाईला चाललं. आणि आपल्या महाराष्ट्रातनी सगळे जनावरं हरियाणा, गुजरात, राजस्थान, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश इथून येऊन राहिले. म्हणजे चांगल्या प्रतीचे जनावरं आणले, 6 महिने दूध काढलं आणि मग परवडत नाही म्हणून ते कसाबाच्या घरी चालले, कटाईवर चालले. म्हणजे चांगल्या जनावर कटाईवर चालल्यामुळे चांगले जनावर बी तयार होऊन नाही राहिले. तर माझी विनंती आहे, या सन्मान्य सुलभाताईने चांगला प्रश्न मांडला आहे दूध शेतकऱ्यासाठी. तर दुधावर तुम्ही सबसिडी देऊन राहिले शेतकऱ्याला, पण चाऱ्याच्या संदर्भात आपल्या शासनामार्फत एक समजा ज्याच्या इथं जनावर आहे त्याला समजा एका जनावराच्या मागं ढेप लागणारी समजा महिन्याला समजा 5 क्विंटल ढेप ते अर्ध्या किमतीतनी किंवा कमी भावात किंवा ढेपीवर आपल्याला सबसिडी देता येईल काय? जसं आता PKV आहे, PKVमध्ये मोठ्या प्रमाणात हरभरा निघते, तर दूध उत्पादक शेतकऱ्यांना ते हरभऱ्याचं कुटार कमी दरात देता येईल काय? याच्यावर सरकार विचार करणार आहेत काय? आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांना आता जे छोटे छोटे घरी 2-2, 3-3 गाई म्हशी गाई ठेवतात त्यांना हे भेटत नाही. कारण त्याचं दूध जे आहे हा संकलन करणारा घेऊन घेते आणि तो विकते डेअरीवाल्याले, संस्थेवाल्याले. त्याच्यामुळे जो तुम्ही 5 रुपये 7 रुपये देता तो चिल्लर जो दूध उत्पादक आहे त्याला भेटत नाही, तर तो त्या संस्थेला जाते. म्हणून चिल्लर जे दूध उत्पादक आहे त्यांच्यासाठी कोणती स्कीम आपण आणणार आहे का दूध उत्पादक शेतकऱ्यासाठी? असे माझे 3 प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न विचारला त्याच्यात मी अगोदरच सांगितलं की कुठल्याही प्रकारचं चारा किंवा हिरवा चारा असो किंवा सुका चारा असो, या सगळ्या याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भाव वाढलेला नाही. जर आज आपण बसा, होऊ दे, उत्तर होऊ दे, बसा. ठीक आहे, उत्तर होऊ द्या. माझं उत्तर ऐकून घ्या, त्याच्यानंतर तुम्ही बोला. माझं उत्तर ऐकून घ्या. माझ्याकडे कंपॅरेटिव्ह स्टेटमेंट आहे साहेब, मागच्या 3 वर्षाचा स्टेटमेंट आहे. पटलावर मांडला तुम्ही, मी देतो त्यांच्याकडे. आज ब्रँडेड जे पशुखाद्य होते, जसं सोनई असेल, हिरा असेल, सुग्रास असेल किंवा इंद्रनीळ, या 4ही कंपनीचं 23-24 मध्ये जसं सोनईचं 32 रुपये होतं, 24-25 मध्ये 31 रुपये किलो झालं आणि 25-26 मध्ये ते पुन्हा एकदा 31 रुपये किलो. त्याचप्रमाणे हिराचं पण 31 रुपये होतं, नंतर 24 मध्ये 28 रुपये झालं, आता 25-26 मध्ये पण 31 रुपयेच आहे. सुग्रासचं पण 31 रुपये होतं 23-24 मध्ये, नंतर 30 रुपये झालं, आताही परत 30 रुपयेच आहे. इंद्रनीलचं 30 रुपये होतं, 30 रुपये कंटिन्युअस 3 वर्षाचा हा हे आहे. त्याच पद्धतीने चाराचा पण जो विषय आहे तो हिरवा चारा 2700 रुपये मेट्रिक टन होता, आज 2500 रुपये आहे. त्याच पद्धतीने सुका कडबा हा 10,000 रुपये मेट्रिक टन होता, तो आज 9,500 आहे. आणि तसंच मुरघास पण हा 8,000 होता, तो 7,500 कंटिन्युअस असा हा रेटमध्ये खूप काही वाढ झालेली नाही आहे. आणि चाऱ्याची सबसिडी देणे किंवा त्याबाबतचं पशुसंवर्धन
विभागातर्फे आपण त्यांच्याशी चर्चा करून तो निर्णय घेऊया, कारण की तो विषय चाऱ्याला जो काय असतो ती सबसिडी जी द्यायची असेल तो पशुसंवर्धन विभागाशी आम्ही चर्चा करून त्याच्यात नक्कीच हे म्हणजे मार्ग काढू. आणि बाकी जसं योजनेच्या संदर्भात कृषी विभागाशी पण आम्ही माननीय हरीशजीने सांगितलेला जो विषय आहे तो ठेपवर दर मार्केट हे असेल त्याच्यात पण कृषी विभागाशी या दोन्ही विभागाशी एक कॉमन बैठक घेऊन त्यामध्ये आम्ही निर्णय देऊ. बाबासाहेब देशमुखजी बोला. मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आपला आभार मानतो. अध्यक्ष महाराज, पुढे जाऊ आता मंत्री महोदयांनी खूप चांगलं उत्तर दिले, पण पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये हिरवा चारा जे काही मका असेल किंवा घास गवत असेल ह्याची किंमत वेगळी असते आणि उन्हाळ्यामध्ये पाणी कमी आल्यानंतर शेतकऱ्यांनी पिकवलेल्या त्या मकेचं आणि घास गवत जर त्या दूध उत्पादक शेतकऱ्याला विकत घ्यायचं असेल तर या चाऱ्यामध्ये दरामध्ये तफावत असते. तर माझी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की जे 5 रुपये आणि 7 रुपयेचं अनुदान शासनाने यापूर्वी दिलं, हे अनुदान सतत भविष्य काळात देत राहावं एवढी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, आपण पूर्वी 2024-25 मध्ये आपण हे अनुदान दिलं होतं आणि 5 रुपये आणि 7 रुपये दोन्ही अनुदानचे आपण जवळजवळ आपण 1582 कोटी रुपये अनुदान हे आपण मागे दिलेले आहे. मी सांगितलं तसं जवळजवळ 99.5% आपण अनुदान हे पूर्ण कंप्लीट केलेलं आहे. ते आपण त्यापुरता त्या पिरियडपुरताच तेव्हा ते अनुदान दिलं होतं 5 रुपये आणि 7 रुपयाचं. तो पिरियड संपलेला आहे. तो काळ संपलेला असल्यामुळे नवीन जर करायचं असेल तर पॉलिसी आपल्याला करावं लागेल आणि नक्कीच चर्चा करून त्याच्यावर मंत्रिमंडळामध्ये चर्चा करून त्याच्यात निर्णय घेण्यात येईल. चला पुढे जाऊया. सुधीर भाऊ, शेवटचा प्रश्न. अध्यक्ष महाराज, एका महत्वाच्या प्रश्नावर माननीय मंत्री महोदय उत्तर देत आहे. खरं तर अध्यक्ष महाराज, राज्यामध्ये 1 लिटर दुधापेक्षा 1 लिटर देशी दारूची किंमत अध्यक्ष महाराज जास्त आहे. आपण सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी 7वं वेतन आयोग, 8वं वेतन आयोग असं वेतन आयोग दर 10 वर्षांनी अध्यक्ष महाराज करतो. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना योग्य न्याय देण्यासाठी आपण अध्यक्ष महाराज FRPच्या माध्यमातून केंद्रीय समितीच्या माध्यमातून दर ठरवतो. मी शासनाला विचारू इच्छितो की दुधाच्या दराचा शास्त्रशुद्ध अभ्यास करत त्यासाठी लागणारा खर्च विचारात घेत अशी एखादी समिती की ज्या समितीला दर 3 वर्षांनी या संदर्भातला अहवाल आणि या अहवालावर आधारित निर्णय घेण्याच्या दृष्टीने दूध उत्पादक शेतकरी जगला पाहिजे, जनावरं जगली पाहिजे. कसाईखान्यात जनावरं जाणं हे यापेक्षा मोठं पाप कोणतंही असू शकत नाही. पण शेतकऱ्यांची मजबुरी असते. हा दुधाचा व्यवसाय मजबूत करण्यासाठी आपण अशा पद्धतीची 3 वर्षांनी दुधाच्या दराचा, त्याच्या उत्पादन खर्चाचा आढावा घेण्याची एक समिती आपण नियुक्त करणार का? आणि दर 3 वर्षांनी कोणतीही लक्षवेधी, कोणताही प्रश्न न करता 3 वर्षांनी दुधा उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देत कसाईखान्यात जनावर जाणार नाही याची काळजी घेऊन माननीय मंत्री महोदय पुण्य कमवणार आहेत का? अध्यक्ष महोदय, सुधीर भाऊंनी असा विषय दिलेला आहे. सुधीर भाऊ, नक्कीच पुण्य कमवण्याकरता तुम्ही जे काही सूचना द्याल त्याच्यामध्ये नक्कीच लक्ष घालून काम करू. ठीक आहे अध्यक्ष महोदय, आम्ही पशुसंवर्धन आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक अभ्यास समिती स्थापन करून मान्य सुधीर भाऊंनी जो विषय मांडलेला नक्कीच त्याच्यामध्ये निर्णय घ्यायचा प्रयत्न करू एवढंच या ठिकाणी सांगतो. प्रश्न क्रमांक 8. अध्यक्ष महोदय, दुधाचा प्रश्न आहे. कोण आहे का 8ला? प्रश्न क्रमांक 8. अहो बोला की, असं काय करताय? प्रश्न क्रमांक 23,678. यांचं होऊ दे, मग तुम्हाला देतो. बोला. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे 23,600. हे बघा, 1 2 अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे संपला विषय. अध्यक्ष महोदय,
या ठिकाणी शासनाने उत्तर जे दिलेले आहेत लवकर थोडक्यात विचारा, बऱ्याच लोकांना बोलायचं आहे. 4 मिनिटं अध्यक्ष राहिली. महोदय, माझे दोनच प्रश्न आहेत की अध्यक्ष महोदय, शासन आपल्या दारी या माध्यमातून 18 फेब्रुवारीला एक कार्यक्रम चांदेली विधानसभेमध्ये आयोजित केलेला होता. जनता दरबारच्या माध्यमातून नाही, काय काय बोलताय? कशा प्रश्न अंमली पदार्थांच्या बरोबर आहे. ओ बसा, बोला. वरुण सरदेसाई बसा. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, बोला, लवकर बोला. उत्तरामध्ये माझ्या पत्राची तारीख चुकली आहे हे सांगितलंय, पण पत्रामध्ये जे काही मी लिहिलं होतं त्यावर काही कारवाई झाली हे सांगितलंच नाही. अध्यक्ष महोदय, मी अशी तक्रार केलेली की बेरामपाडा, नवपाडा, गोळीबार इकडे मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थांचं सेवन आणि विक्री होते. सांगितलंय की केवळ 10 गुन्हे दाखल झाले. माझा आक्षेपच याच्यावर आहे. केवळ 10च गुन्हे दाखल केले जातात आणि उरलेल्या सगळ्या विक्री करणाऱ्या लोकांना धाक दाखवला जातो की तुमच्यावर पण अशीच कारवाई केली जाईल आणि खुलेआम पोलिसच यामध्ये कुठेतरी सामील आहेत का असं मी पत्र हे डीसीपीना दिलेलं. निर्मल नगर पोलीस स्टेशनचे एक अधिकारी हे एक अंमली पदार्थांचं सेवन करतानाचा व्हिडिओ मी पेनड्राईव्हच्या माध्यमातून डीसीपीना दिलेला. त्याचं काय झालं हे सुद्धा कळलं नाही. गेल्या अधिवेशन काळात माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं शेवटचं की आम्ही स्पेशल ड्राईव्ह माझ्या मतदारसंघात घेऊ. ती स्पेशल ड्राईव्ह केवळ 5 दिवस चालली. त्याच्या पुढे काय झालं असे माझे स्पेसिफिक 3 प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य वरुणजी सरदेसाई यांनी जी बाब आता उघडकीस आणली आहे की का पोलीस अधिकाऱ्याचा त्यांनी एक व्हिडिओ त्यांनी संबंधित डीसीपी यांच्याकडे दिलेला आहे आणि स्वतः ते सेवन करण्याचा व्हिडिओ आहे असं त्यांचं म्हणणं आहे. अध्यक्ष महोदय, नक्कीच या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्यात येईल, तातडीने चौकशी करण्यात येईल आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या अगोदर देखील या सभागृहामध्ये घोषणा केलेली आहे की ड्रग्सच्या बाबतीमध्ये आमचं शासन हे 0 टॉलरन्सवरती चालतंय. जे कोणी पोलीस अधिकारी ड्रग्सच्या कारवाईमध्ये त्यांचा थेट हस्तक्षेप असेल त्यांच्यावरती बडतर्फाचीच कारवाई करण्यात येईल आणि त्या अनुषंगाने आजपर्यंत अध्यक्ष महोदय मागच्या 1 वर्ष उत्तर होऊ द्या ना. बोला मी ऐकतोय. बोला अध्यक्ष महोदय, त्या अनुषंगाने आज 1 वर्षामध्ये आपण 15 पोलीस कर्मचाऱ्यांना आपण बडतर्फ केलेलं आहे आणि 10 आपण निलंबित देखील केलेलं आहे. तर नक्कीच या प्रकरणाची पूर्ण चौकशी करून संबंधित जे अधिकारी असतील त्यांच्यावरती देखील बडतर्फाची कारवाई ही करण्यात येईल जर का त्यांचा थेट हस्तक्षेप असेल तर. अध्यक्ष महोदय, मागच्या अधिवेशनामध्ये मी मुख्यमंत्री साहेबांना सांगितलं होतं ड्रग्सवरती जर कंट्रोल करायचं असेल तर आपल्याला नियम फार कडक करावा लागेल आणि आपण आश्वासन केलं होतं की MCOCचं आपण प्रोव्हिजन याच्यात करत आहोत. अध्यक्ष महोदय, केलं आपण. अध्यक्ष महोदय, 1600 कोटीचा जर पकडला गेलेला आहे म्हणजे कुठल्या मोठ्या प्रमाणावरती चालू ही परिस्थिती मेक्सिको सारखी होणार आहे या आपल्या मुंबईमध्ये. म्हणून माझा एक स्पेसिफिक प्रश्न आहे की आता आपण जेव्हा पकडतोय तरी आपण कंट्रोल करू शकत नाही तर त्या लोकांची प्रॉपर्टी जप्त करण्याचं पण प्रोव्हिजन आपण याच्यात करणार का? अध्यक्ष महोदय, आपण जे MCOCA लावण्याचा निर्णय केला त्या अंतर्गत आपण पहिल्या केसेस केल्या, MCOCA लावला आणि आता MCOCA मध्येच आपल्याला हा अधिकार आहे की आपल्याला त्यांची प्रॉपर्टी जी आहे ती जप्त करता येते. त्यामुळे निश्चितपणे ती केली जाईल. हेमंत दुगिले. महोदय, अध्यक्ष महोदय धन्यवाद. अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री साहेबांना मला एक विनंती आहे. श्रीरामपूरमध्ये मागच्या पहिला प्रश्न मांडला होता त्यावेळेस 14 कोटीचा ड्रग्ज पकडलं गेलं होतं. त्याच्यावरती अद्याप काही कारवाई झालेली नाही आहे आणि कुरिअरद्वारे इंजेक्शन आणि खूप सारं माझ्या मतदारसंघामध्ये ड्रग्जचं प्रकरण येत आहे. त्याच्यामध्ये काही कार्य होत नाही आणि सगळ्यात धक्कादायक असं आहे की अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पोलिसच ड्रग्ज विकत होते जे जमा केलेले होते ते. त्याच्यामध्ये फक्त त्या पोलिसावरती कारवाई झालेली आहे परंतु ते नेक्सस खूप मोठं असणार आहे कारण ते पोलीस चोरी झालेले ड्रग्ज घेऊन दुसरीकडे विकत होते. 2.5 कोटीचं ड्रग त्यांनी आतापर्यंत विकलेलं आहे. तर अध्यक्ष महोदय, माझी आपल्या माध्यमातून गृहमंत्री साहेबांना विनंती आहे की आपण याच्यावरती पुढे काय कारवाई करणार आहोत. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, हा महत्त्वाचा विषय आहे. याच्यामध्ये कुरिअर्सवर देखील आपण कारवाई सुरू केली आहे. सगळ्या कुरिअरमध्ये आपण त्या ठिकाणी आपली पथकं देखील पाठवलेली आहेत. त्यांना सेन्सिटाईजही केलं आहे आणि त्यांच्यावरही जबाबदारी टाकली आहे की त्यांनी जर तपासणी न करता अशा प्रकारचे कुरिअर
त्या ठिकाणी डिलिव्हर केले, पाठवणारा तर दोषी असेल पण कुरिअरवाल्यांनाही त्याच्यात दोषी पकडलं जाईल. यातला महत्त्वाचा विषय असा आहे अध्यक्ष महोदय, की जसं सन्माननीय सदस्यांनी सांगितलं, अलीकडच्या काळामध्ये प्रश्न उत्तराचा संपलेला आहे, उत्तर संपेस्तोपर्यंत वेळ वाढवण्यात येत आहे. अलीकडच्या काळामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं अशा पद्धतीनं याचं ट्रान्सपोर्टेशन केलं जातं. आता इंस्टाग्रामसारख्या सोशल मीडियाच्या ज्या काही त्या ठिकाणी स्थळं आहेत ती देखील मार्केट प्लेस म्हणून त्या ठिकाणी यूज होतात आणि त्यातनं ही डिलिव्हरी केली जाते. पण या सगळ्या गोष्टींकडे आपलं लक्ष आहे. मुळामध्ये मगाशी जसं या ठिकाणी प्रश्न आला की 1600 कोटीचं या ठिकाणी पकडलं जातं. याचं कारण काय आहे? दुर्दैवाने हे जे काही केमिकल ड्रग्स तयार होत आहेत हे तयार करण्याकरता कुठलीही मोठी व्यवस्था लागत नाही, त्याच्याकरता कुठली फॅक्टरी लागत नाही. एखाद्या छोट्याशा ठिकाणीही हे ड्रग्स त्या ठिकाणी ते तयार करतायत आणि अतिशय घातक अशा प्रकारचे ड्रग्ज आहेत. त्यामुळे त्याच्यावरही आपली कारवाई चालली आणि विशेषतः त्याच्याकरता जे इन्ग्रेडियंट लागतात त्याचे लायसन्सेस कोण कोण आहेत, ते जो माल घेतात तो बरोबर वापरतात की नाही, या सगळ्या गोष्टीकडे आपण लक्ष देऊन आहोत. त्यामुळे या संदर्भात 100% सरकारची भूमिका ही झिरो टॉलरन्सची आहे. जसं राज्यमंत्र्यांनी सांगितलं, जिथे पोलीसवाले सापडतायत त्यांना आम्ही सस्पेंड करत नाही, त्यांना आम्ही बडतर्फ करतोय. आणि दुसरं, प्रत्येक केसमध्ये आपण हे सांगितलं आहे की केवळ आरोपी नाही, फॉरवर्ड लिंकेज आणि बॅकवर्ड लिंकेज हे दोन्ही शोधून काढा. आणि म्हणून आपल्याला जो मध्यंतरी पेपरलाही वाचलं असेल की आपण उत्तर प्रदेशपर्यंत जाऊन आणि एवढंच नाही तर एका केसमध्ये विदेशात जाऊन देखील आपण आरोपी परत आणलेला आहे. जो सगळ्यात मोठा या ड्रग रॅकेटचा किंगपिन आहे तो देखील मुंबई पोलिसांनी परदेशातनं पकडून आणलेला आहे. राज्य सरकारकरता आणि देशाकरता निश्चितपणे आपल्या युवा पिढीकरता हे मोठं आव्हान आहे. पण मी तुम्हाला पुन्हा या सभागृहाला आश्वस्त करतो की यात कुठलंही कॉम्प्रोमाइज केलं जाणार नाही. प्रश्नोत्तराचा संपलेला आहे. राज्यपालांच्या अभिभाषणाची प्रत सभागृहाच्या पटलावर ठेवणे. महोदय, सोमवार दिनांक 23 फेब्रुवारी 2026 रोजी माननीय राज्यपालांनी केलेल्या अभिभाषणाची प्रत मी सभागृहाच्या पटलावर ठेवतो. माननीय राज्यपालांनी केलेल्या अभिभाषणाची प्रत सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आली. राज्यपालांच्या अभिभाषणाबद्दल आभार प्रदर्शनाचा प्रस्ताव. प्रस्ताव असा आहे की अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने पुढील प्रस्ताव मांडतो. माननीय राज्यपालांनी केलेल्या अभिभाषणाबद्दल आम्ही या अधिवेशनाकरता जमलेले महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. माननीय अध्यक्ष महोदय, सभागृहाचे सदस्य माननीय डॉक्टर संजय कुटे यांनी मांडलेल्या आभार प्रदर्शनाच्या प्रस्तावाला मी अनुमोदन देतो. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य डॉक्टर संजय कुटे यांनी महामहिम राज्यपाल ने केलेल्या अभिभाषणाच्या बद्दल मांडलेल्या आभार प्रदर्शनाच्या प्रस्तावाला मी अनुमोदन देतो. प्रस्ताव असा आहे की माननीय राज्यपालांनी केलेल्या अभिभाषणाबद्दल आम्ही या अधिवेशनाकरिता जमलेले महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. माननीय राज्यपालांच्या अभिभाषणावरील चर्चा आज मंगळवार दिनांक 24 फेब्रुवारी व बुधवार दिनांक 25 फेब्रुवारी 2026 रोजी घेण्यात येईल. त्यास अनुसरून सर्व विधानसभा सदस्यांना असे कळवण्यात येत आहे की ज्या सदस्यांना आभार प्रदर्शनाच्या प्रस्तावात सुधारणा द्यावयाच्या असतील त्यांनी सुधारणाच्या सूचना GAIS या संगणक प्रणालीवर संपूर्णतः ऑनलाईन पद्धतीने आज मंगळवार दिनांक 24 फेब्रुवारी 2026 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत द्याव्यात. त्यानंतर प्राप्त होणाऱ्या सूचना स्वीकारल्या येणार नाहीत. महोदय, आपण बोलत होतात म्हणून मी उठलो नाही. हेच मी आपल्याला विचारणार होतो की आम्हाला ज्या काय नापसंतीच्या आपण सुधारणा म्हणालात, आमचा विरोधकांचा हक्क आहे तो नापसंतीचा प्रस्ताव. आपण 5 वाजेपर्यंतच फक्त नापसंतीच्या किंवा सूचनांचे प्रस्ताव स्वीकारणार आहात, पण प्रत्यक्ष चर्चेला सुरुवात आता लगेचच थोड्या वेळात होणार आहे. अर्थात आपण म्हणाल की BSc मध्ये आपण हे बोललो होतो,
परंतु मला एक गोष्ट कळली नाही की सर्वसाधारणपणे राज्यपाल महोदयांचं भाषण झालं की मध्ये 20 मिनिटाची आपण त्या ठिकाणी खाली पुन्हा सभागृहामध्ये येण्याकरता वेळ राखून ठेवतो. त्याच कालावधीमध्ये डेस्कवर आम्हाला पूर्वी ताबडतोब राज्यपाल महोदयांच्या भाषणाची प्रत आम्हाला फोल्डरमध्ये लगेच मिळत होती आणि म्हणून ती जर आम्हाला कालच्या काल मिळाली असती तर आम्हाला आमचे प्रस्ताव पण देता आले असते आणि आम्हाला त्या ठिकाणी ती प्रत वाचता पण आली असती. परंतु आपण ती का कालच्या काल टेबल केली नाही. इकडे अनाऊन्स करणं दादांचा शोकप्रस्ताव होता इथपर्यंत ठीक आहे, पण तिथेच मिळत होती अनाऊन्स करण्याच्या पूर्वी, अभिनंदनाचा प्रस्ताव येण्याच्या पूर्वीच ती आपल्याला मिळत होती. ती जर मिळाली असती, हो नाही कसा अनुभव कोणालाही विचारा तसाच असं नाही, एक मिनिट बसून करता होती, ती आम्हाला जर मिळाली असती तर आम्ही वाचू शकलो असतो, आम्ही नापसंतीचे प्रस्ताव देऊ शकलो असतो. आणि म्हणून मला असं वाटतं की जरी भाषणं झाली, आता आपण घेतोयच निर्णय, तरी सुद्धा नंतरची दिलेले नापसंतीचे प्रस्ताव आपण मान्य करावेत अशी माझी आपल्याला विनंती आहे. नाही, या संदर्भात सन्मान्य सदस्य भास्करराव जाधव साहेबांनी जो मुद्दा मांडलेला आहे त्या संदर्भात मी एवढंच सांगू इच्छितो की ह्या एरवी आपण अधिवेशनात काय करायचो की अभिभाषण झालं राज्यपालांचं की आपण ते टेबल करायचो, त्याच दिवशी टेबल करायचो आणि मग ते आपण वितरित पण करायचो. परंतु आपण गेल्या BSc मध्ये असं ठरवलेलं की पहिल्या दिवशी फक्त शोक प्रस्ताव घ्यायचे, इतर कुठचाही बिझनेस करायचा नाही, हे आपलं ठरलेलं. आणि त्यामुळे आज आपण टेबल केल्यानंतरच त्याच्यावरती तुम्ही अधिकृतरित्या तुमचे कपात असतील किंवा तुमच्या सुधारणा असतील त्या देऊ शकाल. त्यामुळे आपण मला वाटतं नियमाप्रमाणेच चाललोय आणि नियमाप्रमाणे काम चालू आहे. नाही, मला काय वाटतं की ही एक जरा टिपिकल अशा प्रकारची परिस्थिती आली, कारण हे खरं आहे की टेबल केल्याशिवाय आपल्याला वितरित करता येत नाही. काल आपण टेबल करू शकलो नाही, पण भास्कररावांनी मांडलं ते देखील योग्य आहे की त्यांना नापसंती देण्याकरता वेळ मिळाला नाही. मला असं वाटतं भाषणं आज होतील पण नापसंती करता तरी आपण वेळ वाढवून देऊ, त्याला काय अडचण नाही आहे. उद्या वेळ आपण उद्या दुपारपर्यंत वाढवून द्या. उद्या दुपारी 12 वाजेपर्यंत नापसंती देण्यासंदर्भात किंवा सुधारणा देण्यासंदर्भात वेळ वाढवण्यात येत आहे. चला पुढे. अध्यादेश सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय उपमुख्यमंत्री. महोदय, मी आपल्या अनुमतीने भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 213(2) क अन्वये सन 2025चा अध्यादेश क्रमांक 13 महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी तिसरी सुधारणा अध्यादेश 2025 सभागृहासमोर ठेवते. अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला. माननीय उच्च व तंत्र शिक्षण मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 213(2) क अन्वये सन 2026चा अध्यादेश क्रमांक 1 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ सुधारणा अध्यादेश 2026 सभागृहासमोर ठेवतो. अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 213(2) क अन्वये सन 2026चा अध्यादेश क्रमांक 2 महाराष्ट्र विनाअनुदानित खाजगी व्यावसायिक शैक्षणिक संस्था प्रवेश व शुल्क यांचे विनिमय सुधारणा अध्यादेश 2026 सभागृहासमोर ठेवतो. अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला. ग्रामविकास व पंचायत राज मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 213(2) क अन्वये 2025चा अध्यादेश क्रमांक 14 महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती सुधारणा अध्यादेश 2025 सभागृहासमोर ठेवतो. अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला. सन 2025-26च्या पुरवणी मागण्या सादर करणे. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025-26च्या पुरवणी मागण्या सभागृहात सादर करतो. व असे करीत असताना मी सभागृहाच्या असे निदर्शनास आणू इच्छितो की भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 205 व 203 खंड 3 खाली मिळालेल्या अधिकारात महाराष्ट्राचे माननीय राज्यपाल महोदयांनी सन 2025-26च्या पुरवणी मागण्या विचारात घेण्यात याव्यात अशी शिफारस या सन्माननीय सभागृहास केली आहे. सन 2025-26च्या पुरवणी मागण्या सभागृहात सादर करण्यात आल्या आहेत. पुरवणी मागण्यांचे विवरणपत्र व मान्य सदस्यांना महाराष्ट्र विधिमंडळाच्या व शासनाच्या संकेतस्थळावरून तसेच टपालखान्याद्वारे उपलब्ध करून देण्यात येत आहे. या मागण्यांवर चर्चा व मतदान दिनांक 26 व 27 फेब्रुवारी 2026 रोजी होईल.
गुरुवार दिनांक 26 फेब्रुवारी 2026 रोजी चर्चा व मतदानासाठी जे विभाग प्रथम क्रमांकात घेण्यात येतील त्या विभागांवरील कपात सूचना बुधवार दिनांक 25 फेब्रुवारी 2026 रोजी व शुक्रवार दिनांक 27 फेब्रुवारी 2026 रोजी चर्चा व मतदानासाठी जे विभाग प्राथम्य क्रमांकात घेण्यात येतील त्या विभागांवरील कपात सूचना गुरुवार दिनांक 26 फेब्रुवारी 2026 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत स्वीकारल्या जातील. दोन्ही सभागृहांनी संमत केलेल्या विधेयकांना राज्यपालांची अधिसंमती मिळाल्याचे जाहीर करणे. अधिसंमतीची यादी सचिव वाचून दाखवतील. खालील विधेयकांना राज्यपालांची अधिसंमती मिळाली. सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 100, 101, 102, 103, 104, 105, 106 व 108. अध्यक्षांनी सभाध्यक्षांची तालिका नामनिर्देशित करणे. एक मिनिट, सुधीर भाऊंचं काय बघूया. गंभीर मुद्द्याकडे मी लक्ष वेधू इच्छितो आपले अध्यक्ष महाराज. कामकाजाचा दर्जा सुधारावा, गुणात्मक बदल व्हावा यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय असेल किंवा तुम्ही खूप अध्यक्ष महाराज यासाठी निर्देश देता. आत्ता पुरवणी मागण्या मांडल्यानंतर आपला नियम आहे की कपात सूचनेचं उत्तर सदस्यांना 30 दिवसामध्ये प्राप्त व्हावं हा आपला अधिकार आहे. मागच्याही अधिवेशनामध्ये लक्षवेधीची उत्तरं आली नाही म्हणून तुम्ही सुमोटो मुख्य सचिवांवर हक्कभंग मांडण्याच्या वेदनापूर्वक हृदयाने आपण घोषणा केली. अध्यक्ष महाराज हे उत्तर पाठवलं आहे. 18 फरवरी 2026 मला कपात सूचनेचं उत्तर येत आहे. कोणती कपात सूचना? तर 16 मार्च 2022 जी मी कपात सूचना मांडली त्याचं उत्तर 18 फरवरी 2026 येत आहे. म्हणजे एक विधानसभा बदलली अध्यक्ष महाराज. जर सरकारी कर्मचाऱ्यांच्या मनात विधान भवनात होणाऱ्या घटनांच्या संदर्भात गंभीरता नसेल, उदासीनता असेल, या कामकाजाबद्दल त्यांच्या मनात कोणतीही भीती नसेल तर अध्यक्ष महाराज या कामकाजाचा गुणात्मक दर्जा बदल घडवण्यासाठी तुम्ही हृदयापासून जे काम करतात अध्यक्ष महाराज त्याला काहीही उपयोग नाही. चिवताई दार उघडसारखी ही कथा आहे, कापूस कोंड्यासारखी ही कथा आहे, अकबर बिरबलाच्या खिचडीसारखी कथा आहे. अध्यक्ष महाराज माझी आपल्याला आग्रहाची विनंती आहे की आपण एक दुसऱ्या तरुण अध्यक्ष आहात. तुमच्या नेतृत्वामध्ये विधिमंडळाचा दर्जा हा गुणात्मक बदल व्हायचा असेल तर तुम्हाला समोरचा तो चांदीचा जो दंड आहे त्याचा उपयोग करावाच लागेल. माझी आग्रही विनंती आहे अध्यक्ष महाराज की 4 वर्षांनी कपात सूचनेचं उत्तर येतं. कोणाला घाबरायचंच नाही आहे का महाराष्ट्रात? आपल्याला अशा पद्धतीने उत्तर अपेक्षित आहेत का? अजूनही लक्षवेधीची उत्तरं आली नाही अध्यक्ष महाराज. लक्षवेधीची उत्तरं आलेली नाही. मग आपल्याला कमीत कमी अशा काम चुकार कर्मचाऱ्यांना ठोको विधेयक 2026 पास करावं लागेल. आणि म्हणून आपल्याला विनंती आहे की कपात सूचना दिली याची चौकशी करून आपल्याला 2 दिवसात अहवाल द्यावा आणि संबंधिताला जर तुम्ही निलंबित केलं किमान विधेयकाचं नाव तरी संसदीय असावं अशी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय मी सुधीर भाऊंच्या मताशी पूर्ण सहमत आहे. सुधीर भाऊ नशीबवान आहे की त्यांना 4 वर्षात मिळालं. मी आमदार असताना एक अशा प्रकारची सूचना मांडली होती, त्याचं उत्तर मी उपमुख्यमंत्री झाल्यानंतर माझ्याकडे आलं आणि मी ते दिलं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की याच्यामध्ये काहीतरी आपल्याला एक ऑडिट सिस्टीम तयार केली पाहिजे की एक जो काही विभाग असेल अतारांकित असतील किंवा जे काही वेगवेगळे जे आयुध आहेत याचे जे आश्वासन आहेत किंवा या संदर्भातली जी कारवाई करायची आहे त्याचं किती कुठल्या विभागाकडे पेंडिंग आहेत याची रेग्युलर माहिती जाणं, ती माहिती त्या मंत्र्याकडे जाणं, माझ्या ऑफिसला येणं, हे जर आपण केलं आणि मला असं वाटतं की शेवटी अधिवेशन नसलेल्या काळामध्ये विधानमंडळाचं हेच काम आहे. विधानमंडळाचं दुसरं काही काम नाही आहे. अधिवेशन नसताना विधानमंडळाने या विधानसभेत झालेल्या कामकाजाचं ट्रॅकिंग करणं, त्याचा पाठपुरावा करणं आणि कमिट्यांचंही काम तेच आहे की कमिट्यांनी त्याच्या संदर्भातली पूर्ण कारवाई करणं. तर मला वाटतं की एकदा आपण याचा गांभीर्याने एकदा आपण स्वतः आढावा घेऊन
आणि या संदर्भात आता टेक्नॉलॉजी इतकी चांगली झालेली आहे की सगळ्या गोष्टी आपल्याला ट्रॅक करता येतील. याचा एक ट्रॅकिंग प्लॅटफॉर्म हा आपण तयार करावा अशी आपल्याला विनंती आहे. सन्मान्य औचित्याचे मुद्दे देखील या सभागृहामध्ये सदस्य मांडतात, त्याची उत्तर देखील 3 महिने देणं अपेक्षित आहे. मुख्यमंत्री महोदय त्याच्या देखील संबंधित ट्रॅकिंग करून सदस्यांनी जी उत्तरं आली तर सत्य परिस्थिती कळेल. सन्मान्य सदस्य सुधीर मुनगंटीवार साहेबांनी जो विषय इथे मांडला आणि सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी त्या संदर्भात जी अधिक माहिती दिली त्याच्या अनुषंगाने मी सभागृहाला अवगत करू इच्छितो की आत्तापर्यंत आपलं ट्रॅकिंग सिस्टम म्हणा किंवा उत्तरं जी प्रलंबित असतील किंवा कपात सूचनांची उत्तरं प्रलंबित असतील, औचित्याच्या मुद्द्यांची उत्तरं जर प्रलंबित असतील तर ही आपण मॅन्युअली ट्रॅक करत होतो. परंतु त्याची संख्या एवढी जास्त होती की वारंवार ती सगळी ट्रॅक करणं कुठेतरी आपण कमी पडत होतो. आपण आता याकरता एक डिजिटल प्लॅटफॉर्म करण्यासंदर्भात कारवाई सुरू केलेली आहे. लवकरच तो डिजिटल प्लॅटफॉर्म निर्माण होऊन आपण प्रत्येक आयुधामार्फत या सभागृहात सदस्यांनी जी मांडणी केली आहे त्याचा चोख हिशोब म्हणजे मांडणी केल्यानंतर उत्तरं आलीत का, किती दिवसाची दिरंगाई आहे, किती दिवसात ते आली आहेत, या सगळ्याची माहिती या प्लॅटफॉर्मद्वारे सदस्यांना प्राप्त होईल अशी कारवाई आपण सुरू केलेली आहे. लवकरच ती पूर्ण होईल. आपल्या सर्वांना माहीतच आहे आपण डिजिटलायझेशनचा पण अत्यंत महत्त्वाकांक्षी असा कार्यक्रम या विधिमंडळात राबवत आहोत. 1937 पासून ते 2025 पर्यंतचा पूर्ण रेकॉर्ड हा डिजिटलाइज झालेला आहे आणि लवकरच तो गो लाईव्ह होणार आहे. सभाध्यक्षांची तालिका नामनिर्देशित करणे. मी महाराष्ट्र विधानसभा नियम 8च्या पोट नियम 1 अन्वये खालील सदस्यांची सभाध्यक्ष तालिकेवर नामनियुक्ती करतो. श्री योगेश सागर विधानसभा सदस्य, श्री संजय केळकर विधानसभा सदस्य, श्री दिलीप लांडे विधानसभा सदस्य, श्री चंद्रकांत नवघरे विधानसभा सदस्य, श्री सुनील प्रभू विधानसभा सदस्य, श्री राजू खरे विधानसभा सदस्य, श्री अमित जनक विधानसभा सदस्य व श्री समाधान अवताडे विधानसभा सदस्य. स्थगन प्रस्तावाच्या सूचना. इतका वेळ सदन बोलत होता, आता पुकारल्यानंतर का बसताय? बोलूच देत नव्हते. नाही अध्यक्ष महोदय, मी स्थगन दिला होता आपल्याला. अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये 23 फेब्रुवारी 2026 ला ज्या अवकाळी पाऊस आणि गारपीट झाला त्यामध्ये विदर्भ आणि मराठवाड्यातील 11 जिल्हे या ठिकाणी बाधित झालेत. अध्यक्ष महोदय, यामध्ये रब्बी पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. या गारपिटीमुळे चणा, डाळ, मूग सगळी पिकं, जो गहू आणि भाजीपाल्यांची सर्व पिकं नष्ट झालीत. अध्यक्ष महोदय, एवढा प्रचंड गारांचा वर्षाव त्या ठिकाणी झाला, वादळी पाऊस होता आणि यामुळे त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. यामध्ये विदर्भातील चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, गडचिरोली, सोलापूर, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड, धाराशिव या सगळ्या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. आणि इतकं मोठं नुकसान झाल्यानंतर सरकारकडून अद्याप कुठली या संदर्भात याचं पंचनामे करावेत, त्याचे आदेश दिले गेले पाहिजेत आणि पंचनामे करून माहिती घेऊन तात्काळ खरं तर ही चर्चा होणं आवश्यक आहे. पूर्वीच मागच्या वर्षीपासून हा शेतकरी संकटात सापडला. अध्यक्ष महोदय, त्यांना अद्यापही कुठली मदत मिळाली नाही, ती तुटपुंजी मिळाली. आणि कोकणामध्ये असेल, विदर्भात असेल, मराठवाड्यात असेल, हे सगळी जेवढं काही नुकसान झालं त्याच्या केंद्राकडे प्रस्ताव पाठवला. 768 कोटी काय रुपये दिलेत. प्रस्ताव मोठा पाठवला. केंद्राची का दृष्टी आमच्याकडे वक्र दृष्टी आहे कळायला मार्ग नाही, पण त्यावर मी बोलणार नाही. पण राज्य सरकारने आता तरी मागच्या वर्षी आपल्याला लक्षात आणून देतो अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याकडे सरकारचं दुर्लक्ष कसं आहे. बोनस घोषित केला, बोनस मागच्या वर्षीचा मिळाला नाही. धान खरेदी झालेत, मागच्या वर्षी 2025च्या हंगामाचे पैसे अद्याप मिळालेत मार्केटिंग फेडरेशन कडून आणि आदिवासी विभागाकडून. पण शेतकऱ्यांनी पुढचा हंगाम करायचा कसा, त्याचे पैसे मिळत नाहीत. तुमच्या कर्जबाजारी शेतकरी झालाय, कर्जाची मुक्ती नाही. आणि या संकटामध्ये शेतकऱ्याच्या पाठीमागे सरकारने
उभं राहण्याची आवश्यकता आहे. मला वाटतं की हे एवढं मोठं नुकसान आहे, याची चर्चा हे सभागृह सुरू आहे, यामध्ये सगळे कामकाज थांबवून शेतकऱ्याच्या या अत्यंत गंभीर अशा प्रश्नावर चर्चा होण्याची आवश्यकता आहे. म्हणून माझी विनंती आहे की आपण सरकारला आपली ही चर्चा आणि कामकाज थांबवून यावर चर्चा करावी. शेतकऱ्याला भरीव मदत मिळाली पाहिजे, ही सरकारची भूमिका स्पष्ट करावी अशी माझी आपल्याला विनंती आहे. सन्मान्य सदस्य, सन्मान्य ज्येष्ठ सदस्य विजय वडेट्टीवार साहेबांनी आज जी माहिती सभागृहासमोर मांडलेली आहे ती गंभीर स्वरूपाची असल्यामुळे शासनाने या संदर्भात योग्य निवेदन करावे. आज प्राप्त झालेल्या सर्व स्थगन प्रस्तावांच्या सूचनांना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे. मुंडे साहेब, आपण सत्तारूढ पक्षाचे सदस्य असल्यामुळे स्थगन प्रस्तावावर आपण बोलणं उचित होणार नाही. मग पूर्ण होऊ दे, त्यानंतर बोला ना, पूर्ण होऊ दे. आज प्राप्त झालेल्या सर्व स्थगन प्रस्तावांच्या सूचना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे. पुढे पुढे घ्या. लक्षवेधी सूचना झालं ना आता किती. चला अध्यक्ष महाराज स्थगनवर बोलत नाही, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे. तुमचं चालू द्या ना. अरे तुमचं चालू द्या, आम्ही विरोध नाही करत. एक मिनिट, सगळ्यांनी बसून घ्या, बसून घ्या, सगळ्यांनी बसून घ्या. बसा बसा. बघा, या सभागृहात अलीकडच्या काळात ज्याला मर्जी होते तो उठून बोलायला बघतोय. आता इकडे स्थगन प्रस्ताव 8 नंबर आपल्या ऑर्डर ऑफ द डे वरती आहे. नियमाप्रमाणे मी 8 नंबर चालू केलं, स्थगन प्रस्ताव चालू आहे. प्रत्येक जण उठून मध्ये पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन. थोडं तर तुम्ही थांबा, जे कामकाज चालू आहे ते होऊ दे, त्यानंतर तुम्हाला देतो ना संधी. नितीन राऊत साहेब, एक मिनिट. वडेट्टीवार साहेब, एक मिनिट. नितीन राऊत साहेब, स्थगन प्रस्ताव जे आहेत त्याला मी दालनात अनुमती नाकारल्यानंतर खरं तर इकडे चर्चा होऊ शकत नाही. तरीही अपवादात्मक अत्यंत महत्वाचा विषय शेतकऱ्यांचा असल्यामुळे मी वडेट्टीवार साहेबांना संधी दिली. त्यानंतर जर प्रत्येक जण, मग मी दिलेल्या रुलिंगला अर्थ काय? मी नाकारणार आणि तुम्ही प्रत्येक विषयावर बोलत राहणार, असं नाही चालणार, असं नाही चालणार. बोला. या 57 पण मी नोटीस दिली. खरं म्हणजे हे शेतकरी शक्तीपीठ महामार्गावर जी 23 फेब्रुवारी म्हणजे काल झालेली घटना अत्यंत निंदनीय आहे. जेवढा खेद व्यक्त करावा आणि या संदर्भात संताप व्यक्त करावा तेवढं आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी हे अधिवेशन सुरू आहे. काल शक्तीपीठ महामार्गाची मोजणी सुरू होती आणि ते मोजणी सुरू असताना जमिनीची सहजपूर जवळा गावातील या गावामध्ये 600च्या जवळपास या गावाची लोकसंख्या. अध्यक्ष महोदय, या गावकऱ्यांचा त्या शक्तीपीठाला विरोध आहे. विरोध आहे म्हणजे ते अलाइनमेंट काही चेंज झाली आणि तुम्ही ते अलाइनमेंट नवीन टाकली, त्यामुळे त्यांनी विरोध केला की तुम्ही जुन्या अलाइनमेंट प्रमाणे घ्या. आपण शेतकऱ्यांचं सरकार म्हणतो, कृषी प्रधान राज्य बनतो, शेतकऱ्यांच्या भावनाची कदरच करायची नाही. अध्यक्ष महोदय, आणि या ठिकाणी 600 शेतकऱ्यांना अक्षरशः बंदिस्त केल्यासारखं केलं. 1000 पोलीस 600 गावात शेतकऱ्यांना मोजणीत अडथळा येऊ नये म्हणून ते रस्त्यावर आले. त्यांनी विरोध केला म्हणून त्या पोलिसांनी आणि तिथल्या अधिकाऱ्यांनी या शेतकऱ्यांना झोडपून काढला. अध्यक्ष महोदय, म्हणजे शेतकऱ्यांसाठी ही भूमिका सरकारची योग्य आहे का? तुम्हाला शक्तीपीठ महामार्गाला जर शेतकऱ्यांचा विरोध असेल तर एवढा अट्टास का? आणि जर तुम्ही करत असाल तर जुनी अलाइनमेंट होती ती बदलली, नवीन करताय, वारंवार बदल करताय आणि शेतकऱ्यांना वेठीस धरण्याचं काम करताय. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा ही मोजणी करत असताना विरोध झाल्यामुळं त्यांना त्यांच्या घरावर बंदिस्त करून घेतलं. त्यामध्ये त्यांच्या घरावर नोटीस लावली 63-68 अंतर्गत आणि त्यांना स्थानबद्ध केलं. जे बाहेर पडले त्यांना धक्काबुक्की करून जबरदस्तीनं त्यांच्या घरापर्यंत लोटून बाहेरून साखळी लावली, कडी लावली बाहेरून. अरे हा कुठला अत्याचार आहे? आपण काही लोकशाहीमध्ये आणतो की नाही? आपलं राज्य कशाच्या हे काही याला काही कायदे कानून आहेत की नाही? अशा पद्धतीनं दमदाटी करून शेतकऱ्यांच्या जमिनी घेणं हे योग्य आहे का? अध्यक्ष महोदय, म्हणून माझा स्थगन आपण दिला आहे की या शेतकऱ्यांची भावना समजून घेऊन ज्या पद्धतीनं अधिकारी आणि पोलिसांचा बळाचा वापर करून शेतकऱ्याला ठोकून काढून रस्ता बनवायची कोणाची इच्छा असेल
तर ह्या शेतकऱ्यावरचा अन्याय आपण कशा पद्धतीने दूर करणार पुढचं काय? या संदर्भात निवेदन दिलं पाहिजेत स्पष्टपणे की हे या संदर्भात आपण निर्देश द्या. मी असं म्हणणार की आपल्याला विनंती आहे की अशी गंभीर प्रकरणामध्ये निवेदन व्हावं अशी माझी इच्छा आहे. सदनात आज विजय वडेट्टीवार साहेबांनी दिलेल्या माहितीची शासनाने नोंद घ्यावी. होय अध्यक्ष महोदय. घोषणा दिनांक 23 फेब्रुवारी 2026 पासून सुरू झालेल्या महाराष्ट्र विधिमंडळाच्या प्रथम अर्थसंकल्पीय अधिवेशनात खालील नमूद मंत्री महोदय आपल्या मूळ विभागाचे कामकाज सांभाळून त्यांच्या नावासमोर दर्शवलेल्या विभागाचे विधिमंडळातील कामकाज पाहतील असे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी कळविलेले आहे. ॲडव्होकेट आशिष शेलार, सन्मान्य प्रशासन विभाग. दिनांक 23 फेब्रुवारी 2026 पासून सुरू झालेल्या महाराष्ट्र विधिमंडळाच्या प्रथम अर्थसंकल्पीय अधिवेशनात मान्य उपमुख्यमंत्री नगरविकास, गृहनिर्माण, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम यांनी त्यांच्याकडे कार्यभार असलेल्या विभागांच्या विधिमंडळातील कामकाज आपल्या मूळ विभागाचे कामकाज सांभाळून त्यापुढे नेमून दिलेले मंत्री संबंधित विभागांच्या राज्यमंत्री यांच्यासोबत समन्वय ठेवून एकत्रितरित्या हाताळतील असे प्रस्तावित करून त्याबाबतची परवानगी मागितली होती. मान्य उपमुख्यमंत्री यांच्याकडे कार्यभार असलेले नमूद विभागांचे कामकाज नेमून दिलेले मंत्री संबंधित विभागांच्या राज्यमंत्री यांच्याशी समन्वय ठेवून हाताळण्याबाबत मान्य मुख्यमंत्री महोदयांनी अनुमती दिली आहे. त्यानुसार विभाग व मंत्री महोदयांची नावे पुढील प्रमाणे आहेत. श्री दादाजी भुसे, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम. श्री उदय सामंत, नगर विकास. श्री शंभूराज देसाई, गृहनिर्माण. अध्यक्ष महोदय, मी पॉइंट ऑफ प्रोसिजरवर उभा आहे. अध्यक्ष महोदय, मला माहित आहे बसा वडेट्टीवार साहेब, बसा तुम्ही. अध्यक्ष महोदय, मला माहित आहे की हा मुद्दा मी उपस्थित केला होता मागच्या वेळेला की अशा पद्धतीनं एखाद्या मंत्र्याचं अधिवेशन कालावधीमध्ये कामकाज सांभाळण्याकरता द्यायचं असेल तर आपल्याला तसं पत्र द्यावं लागतं. ते दिलं होतं का असा मी प्रश्न उपस्थित केला होता. मला माहीत होतं की त्यावेळेला आपल्याकडे पत्र नव्हतं, परंतु सचिवांनी मान हलवली, पत्र झालं. पण अध्यक्ष महोदय, माझी तुम्हाला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, माझी विनंती एवढीच आहे की ठीक आहे, मुख्यमंत्र्यांनी मान्य केलंय, आपण या ठिकाणी सभागृहाला ते अवगत केलंय, त्याच्यावर आता किती आम्ही बोललो तरी काय फार काय त्यातून काही निष्कर्ष किंवा काय निष्पन्न होणार नाही. पण अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे, ही प्रथा चुकीची पडतीये. अध्यक्ष महोदय, एखाद्या मंत्र्याचं कामकाज दुसऱ्या मंत्र्यानं कधी सांभाळावं? जर तो मंत्री हजर जिथं नसेल, तो मंत्री कुठे बाहेर गावी गेला असेल किंवा तो मंत्री या कुठेही आवारामध्ये नसेल, ते मंत्री जर आवारामध्ये नसतील किंवा ते मंत्रींची काही शारीरिक अडचण असेल, ते आजारी असतील, तर तात्पुरत्या स्वरूपामध्ये अध्यक्ष महोदय एका दुसऱ्या दिवसाकरता म्हणून ते कामकाज संबंधित मंत्री दुसऱ्या मंत्र्याला देऊ शकतात. ही जुनीच प्रथा, ही नवीन नाही. पण ही नवीनच प्रथा पडतीये की स्वतः मंत्री महोदय या प्रिमायसेस मध्ये आहेत, ते विधिमंडळाच्या आवारामध्ये आहेत आणि स्वतः विधिमंडळाच्या आवारात असताना त्यांच्याशी संबंधित खात्याचं कामकाज सभागृहामध्ये अधिवेशन कालावधीमध्ये दुसऱ्या मंत्र्याला चालवायला देणं हे अत्यंत चुकीचं आहे, 100% चुकीचं आहे. कारण फक्त आणि फक्त अधिवेशन कालावधीमध्ये तो मंत्री ब्रीफिंग घेऊ शकतो, यापेक्षा त्या मंत्र्याला नित्यनेमानं त्या खात्याचं काम करण्याचा कुठलाही अधिकार नाही. त्यामुळं कामगारांनी, आपल्या कर्मचाऱ्यांनी लिहून दिलेलं उत्तर ठोक ताळ्यामध्ये उत्तर देण्याच्या पलीकडे तो मंत्री काही करू शकत नाही. आणि म्हणून फक्त आणि फक्त कुठल्याही खात्याच्या संबंधातलं, कुठल्याही मंत्र्यांच्या संबंधातलं उत्तर फक्त सभागृहाचे नेते माननीय मुख्यमंत्री महोदय देऊ शकतात. सभागृहामध्ये काही पेच प्रसंग निर्माण झाला तर एखादे सिनियर मंत्री उभे राहून त्या ठिकाणी हस्तक्षेप करू शकतात. पण सरसकट कामकाज एखाद्या मंत्र्याला चालवायला देणं तुमच्या अधिकारामध्ये, मुख्यमंत्र्यांच्या अधिकारात तुम्ही मध्ये घेतला, पण ही प्रथा पाडू नका अशी माझी कळकळीची विनंती. याच पॉइंट ऑफ प्रोसिजर अध्यक्ष महोदय, अत्यंत
महत्त्वाचा प्रश्न आपण तो तिथे माननीय भास्कररावांनी मांडला. अध्यक्ष महोदय, प्रथा परंपरेवर काही गोष्टी चालतात. ही नवीन प्रथा या सभागृहात येत आहे. नियमाचं आम्ही पुस्तक वाचलं, यामध्ये कुठेही की असा कुठला नियम आहे की ज्या नियमानुसार आपण हे वाचलं आणि हे कामकाज त्या मंत्र्याकडील दुसऱ्या मंत्र्याकडे विधिमंडळाच्या कामकाज चालू असताना दिलं. आम्ही इथे 28-30 वर्ष झाले अध्यक्ष मध्ये काम करतो. आम्ही कधीच पाहिलं नाही असं की मंत्री उपस्थित कुठल्या तरी एखादी वेळेस मंत्री या परिसरात सांगितलं त्या संदर्भातला त्यांच्या आरोग्याची काही प्रश्न असतील ते किंवा परदेशात असतील ठिकाणी असतील कॅम्पस या प्रेमाइसेस मध्ये असताना याला एक मिनिट आपल्याला विनंती अशी की यामुळे काय होत आहे माहितीये अध्यक्ष महोदय, जे सन्माननीय सदस्य सुधीर भाऊनी जो मांडलं ना आता, असे प्रसंग उद्भवतात की उत्तरच मिळत नाही. इथे मंत्री उत्तर देतात आणि ज्या ती कारवाई पुढे काही जातच नाही. म्हणून आपल्याला विनंती आहे की नवीन प्रथा परंपरा आपण निर्माण करून न करता या संदर्भात भविष्यात ते आता सगळं मांडल्यामुळं मी त्याला पुन्हा मानत नाही, पण आपल्याला मात्र हे सभागृह गांभीर्यानं आपण चालवण्याचा निर्णय घेतात ते गांभीर्य याचं तसंच असलं पाहिजे. प्रथा परंपरेला कुणाचाही विषय नाही, विरोध नाही, पण नवीन प्रथा परंपरा निर्माण करून यातून हे सभागृहाचं कामकाज पुढे ढकलत नेऊ नका अशी आमची आपल्याला विनंती आहे. मुंडे साहेब, तुमचं ह्या विषयावर आहे का? एक नाही पॉइंट नाही, पण मग असं कसं चालणार? एक विषय चालू आहे त्यात तुम्ही नवीन विषय सुरू करता. अध्यक्ष महोदय, सन्माननीय वरिष्ठ सदस्य भास्करराव आणि सन्माननीय वरिष्ठ सदस्य वडेट्टीवार साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे तो महत्त्वाचा प्रश्न आहे, योग्य पद्धतीने त्यांनी मांडला आहे. मला दोनच गोष्टींचं स्पष्टीकरण करायचं आहे. एक तर आपण हे सभागृह नियम प्रथा परंपरा याने चालवतो. नंबर 1 ह्याच्यावर आपल्या सगळ्यांची सहमती आहे. नंबर 2 आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे की माननीय मुख्यमंत्री हे कॅबिनेटचे प्रमुख आहेत, राज्याचे मुख्यमंत्री आहेत. त्यामुळे त्यांच्या अधिकारामध्ये तात्कालिक काय, प्रश्नोत्तरासाठी काय, पूर्ण वेळ काय आणि आवश्यकता असेल तर कॅबिनेटला अवगत करून ते अशा पद्धतीच्या आपल्या अधिकारातल्या खात्यांशी संबंधित काम तात्पुरता, दिवसापुरता किंवा अन्य काळापुरता हे अन्य कुठल्याही सहकारी मंत्र्याला देऊ शकतात. हा त्यांच्या अधिकाराचा भाग आहे. नंबर 2 हेही आपल्याला मान्य आहे. नंबर 3 आजचा जो विषय आहे तो स्वाभाविकता या अधिवेशनापुरता द्यायला लागणाऱ्या कामकाजाचा प्रभाव हा कुठल्या मंत्र्याला किती वेळापुरता द्यायचा आणि त्याला अटी शर्त शब्द बरोबर नाही पण त्याला बरोबर काय करायला लागेल त्याचाही उल्लेख माननीय अध्यक्ष महोदयांनी संबंधित विभागाच्या मंत्र्याशी आणि विभागाशी चर्चा करून देण्याच्या संदर्भातला पत्र मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय दोघांनी पत्र देऊन त्याच्या अधिकारात असलेल्या गोष्टीतनं तो दिला. त्यावर रुलिंग देण्याचा अधिकार नंबर 4 हा अध्यक्षांचा आहे. त्यामुळे जे प्रथा परंपरेने झालं, जे मुख्यमंत्र्यांच्या अधिपत्याखाली आहे त्याबद्दलची प्रोसिजर पूर्ण झाली आहे, त्याच्यावर माननीय अध्यक्षांनी रुलिंग दिली. त्यानंतर हा निर्णय सभागृहाने घेतला किंवा घ्यावा असं अपेक्षित आहे. यात कुठेही काही गैर नाही आहे. आणि अध्यक्ष महोदय, मला पुन्हा राजकारण करायचं नाही तर भास्करराव मग कधी कधी तुम्ही बोलता. या अगोदरच्या गोष्टी आपण प्रथा परंपरेने केल्या आहेत. अगोदरच्या तर माजी मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या सगळ्याच विभागाचे अधिकार ते असताना दिलेत, पण आता त्याच्यावर आमची टीका नाही. तो अधिकार आहे आणि त्यामुळे तो अधिकार आहे त्या अधिकाराप्रमाणे मुख्यमंत्री करू शकतात आणि आपल्या परवानगीने रुलिंग दिल्यानंतर त्याच्यात अवैध असल्याचं काही कारणच नाही आणि त्यामुळे चुकीचं आहे. मला वाटतं आता हा विषय बराच चर्चा झाली आहे. मला आता या संदर्भात हे काय वाढवायची गरज नाही. मी रुलिंग दिलेलं आहे. मी रुलिंग एक मिनिट सुधीर भाऊ संपूया आहे हे नाही एवढं संपूया. म्हणून घ्यायला पाहिजे. फक्त आपल्या लक्षात आणून देतो कारण आपण निर्देश देताना एका महत्वाच्या मुद्द्यावर चर्चा सुरू आहे. अध्यक्ष महाराज, कौल शकदरच्या पुस्तकामध्ये याबद्दल स्पष्ट माहिती देण्यात आली आहे. तुम्ही जेव्हा या संदर्भातला निर्णय द्याल तेव्हा त्याच्यातला खुलासा केला पाहिजे. पार्लमेंटरी प्रॅक्टिसेसमध्ये सुद्धा असं उत्तर देता येतं. आपणच विचार करा, आपण अध्यक्षात आपण सभागृहाच्या या सर्व प्रेमाइसेसमध्ये असताना तालिका अध्यक्ष बसतात की नाही? कारण तुम्ही घोषित करता की हे तालिका अध्यक्ष आहेत. तुम्ही तुमच्या दालनात बसून असताना सुद्धा
कोणी आम्ही विचारतो का ओ अध्यक्ष महाराज तुम्ही दालनात बसून आहे आमदारांशी चर्चा करताय पण सभागृहात येत नाही, असं आम्ही कोणी विचारत नाही, कारण तो तुमचा विशेष अधिकार आहे. तसाच अधिकार आपण या पार्लमेंटरी प्रॅक्टिसेसमध्ये असल्याने जे प्रश्न उपस्थित झाले त्याचं एक स्थायी स्वरूपाचं उत्तर जर दिलं नाही तर मग पुन्हा हे प्रश्न वारंवार उपस्थित होतील. नाही बसून घ्या बस. सन्मान्य सदस्य, ज्येष्ठ सदस्य भास्करराव जाधव साहेबांनी या सभागृहात आज मंत्र्यांनी उत्तर देण्यासंदर्भात जो विषय इकडे मांडलेला आहे त्यात त्यांनी दोन प्रामुख्याने मुद्दे समोर आणलेले आहेत. सर्वप्रथम त्यांनी असंच म्हटलं आहे की हे एक नवीन प्रथा आणि नवीन परंपरा आणि नवीन पायंडे या सभागृहात मांडले जात आहेत. त्यावरती मी त्यांना अवगत करू इच्छितो आणि सभागृहाला अवगत करू इच्छितो की हा पायंडा बरोबर आहे, चुकीचा आहे, कसा आहे ह्याच्यावरती बोलण्याआधी हा काय नवीन पायंडा नाही आहे. 2019 पासून 2022 पर्यंत सातत्याने अशी पत्र आणि त्या पत्राला मंजुरी पीठासीन अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. नंबर 1. त्यामुळे आता त्याच्या आधी जर घडलं नसेल तर 2019 आणि 22 पासून हा नवीन पायंडा मांडला गेलेला. 1. नंबर 2. 1 मिनिट बसा थांबा जरा. सन्मान्य आदित्य ठाकरेजी, आपण आता नवीन पायंड्यांबद्दल बोलत होतो. मी आपल्या एक मिनिट मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो, जर का नवीन पायंडा कधी सुरू झाला हे बघायचं असेल तर 2019 मध्ये आपण ही सुरुवात केली. परंतु या संदर्भात ठीक आहे, बसून घ्या. मला रुलिंग तर देऊ दे. मला रुलिंग तर देऊ दे भास्करराव. मला बोलू तर द्या तुम्ही. बोलू तर द्या. बसून घ्या. हे बघा, बसून घ्या. तर या संदर्भात कुठचाही नवीन पायंडा या सभागृहात आपण पाडत नाही आहोत. राहिला प्रश्न हे जे चाललंय ते नियमात आहे की नाही, तर त्या संदर्भात मी आपलं लक्ष हे भारताच्या संविधानातील अनुच्छेद 164(2) वरती आकर्षित इच्छितो. The Council of Ministers shall be collectively responsible to the Legislative Assembly of the state. आणि त्यामुळे या संदर्भातली कलेक्टिव्ह जबाबदारी असल्यामुळे तो संबंधित मंत्री किंवा इतर मंत्री किंवा स्वतः मुख्यमंत्री त्या उत्तरासाठी पूर्ण काउन्सिल जबाबदार असल्यामुळे कोणीही देऊ शकेल सभागृहाच्या मान्यतेने. चला पुढे. अध्यक्ष महाराज, मी आपल्या परवानगीने या ठिकाणी महत्वाचा विषय आपल्या माध्यमातून सभागृहाला आणि सरकारला सांगण्याचा प्रयत्न करतो. अध्यक्ष महाराज, तसं तर स्थगन प्रस्तावामध्ये सोमवारी झालेल्या वादळ, पाऊस आणि गारपिटीच्या नुकसानीच्या बाबतीत बोलले, पण ते बोलत असताना त्यांनी जे नावं घेतली त्या नावात काही जिल्ह्याची नावं त्यांच्याकडनं विसरली, म्हणून मी जास्त आग्रह करतोय. त्यात बीड विसरलाय, बाकी सर्व नावं घेतली. आणि मी परत एकदा सर्व नावं घेतोय. काल दिवसभरात बीड, नांदेड, लातूर, धाराशिव, मराठवाड्यातील परभणी, काही जिल्हा पूर्व विदर्भातील अध्यक्ष महाराज, कोकण भागातील आणि अनेक ठिकाणी पूर्णपणानं अध्यक्ष महाराज शेतकऱ्यांचं रब्बीचं जी काढणीला आलेले गहू होते, ज्वारी होती, हरभरा, भाजीपाला, फळबागा ह्या पूर्णपणानं उद्ध्वस्त झाल्या. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, म्हणजे माझ्या मतदारसंघ बीडमध्ये तर माझ्या असेल, माजलगाव मतदारसंघात असेल, केज मतदारसंघात असेल, फार मोठं नुकसान झालं. म्हणून माझी विनंती आहे की माननीय महसूल मंत्री सुद्धा इथं उपस्थित आहेत,
आदेश द्यावा की त्या ठिकाणी सर्व या जिल्ह्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांनी याचे पंचनामे तात्काळ चालू केले तर या ठिकाणी कुठंतरी त्या शेतकऱ्यांना काहीतरी त्यांच्या पदरात पडेल, कारण यांचं 100% पीक काढणीला आलेलं संपलेलं आहे. अभिमन्यू पवार बोला. जे अवकाळी पाऊस ऐकू द्या ना, त्यांचं उत्तर तर घेऊ दे. या राज्यामध्ये जो अवकाळी पाऊस सुरू झाला आहे आणि काल विदर्भ, मराठवाडा आणि काही भागामध्ये नुकसानी झालं आहे अवकाळी पावसामुळे. अध्यक्ष महोदय, याचे सर्वेक्षणाचे आदेश माननीय मुख्यमंत्री चर्चा करून देण्यात येईल. अध्यक्ष महोदय, माझा होऊ द्या ना. माननीय अध्यक्ष महोदय, धन्यवाद. काल सोमवार दिनांक 23 फेब्रुवारी रोजी माझ्या मतदारसंघामधील निलंगा तालुक्यामध्ये बामणी, धानोरा, मदनसुरी, यलमवाडी, भुतमुगळी, आनंदवाडी, लिंबाळा आणि भंगार चिंचोली या संपूर्ण गावामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. अत्यंत मोठी बर्फवृष्टी झालेली आहे. त्याचबरोबर औसा तालुक्यामध्ये किल्लारी, मातोळा, लांबदुना मंडळामध्ये हलका आणि मध्यम पाऊस झाला आहे. पिकाचं नुकसान झालंय. द्राक्षे, ज्वारी, गहू, पूर्णपणे हरभरा उद्ध्वस्त झालेला आहे. तरी माननीय महसूल मंत्र्यांना विनंती करतो की त्यांनी माझ्या मतदारसंघातील या नुकसानीची दखल घेऊन तात्काळ पंचनाम्याचे आदेश द्यावे आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी. बोला वडेट्टीवार साहेब बोला. अध्यक्ष महोदय, अत्यंत फक्त एक अभिमन्यू पवारांचा शेतकऱ्याचा विषय म्हणून पुन्हा उठलो. माननीय अध्यक्ष महोदय, राज्यातल्या सर्वच भागात जो अवकाळी पाऊस पडला आहे त्या सर्वांचं सर्वेक्षण आपण करणार आहोत. मी सगळं म्हणला त्यामुळे जाऊ. अध्यक्ष महोदय, एक अत्यंत गंभीर अशा विषयाकडे, कारण आजकाल महाराष्ट्र हे आता तुम्हाला माहिती आहे की मुंबईत घडलेली बाबा सिद्दीकीची घटना, ज्या बिश्नोई लॉरेन्स बिश्नोई गँगनी ते जबाबदारी स्वीकारली आणि त्यांचा जीव गेला, ते आपलं सगळं माहिती. अध्यक्ष महोदय, 17/2/26ला 3:30 आमचे अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री साजिद खान पठाण यांना बरोबर 3:30 वाजता संध्याकाळी दुपारच्या वेळेस आंतरराष्ट्रीय कालवरून लॉरेन्स बिश्नोई गँगच्या शुभम लोणकर यांनी 10 कोटीची मागणी केली, नाहीतर तुला आम्ही जिवंत सोडणार नाही. म्हणजे ते संपूर्ण व्हिडिओ क्लिप आपल्याकडे ते ऐकवायची आहे. इतका अत्यंत गंभीर आहे की त्यांच्या जीवाला आता धोका निर्माण झाला. कारण ती सुरुवातीला आपल्याला माहीत आहे की ज्या घटना या गँगनी जबाबदारी घेऊन स्वीकारल्या आहेत, मग अनेक अभिनेत्यांच्या घरावर झालेला गोळीबार असेल किंवा यापूर्वी झालेला त्यांच्याकडून झालेल्या घटना असतील. अध्यक्ष महोदय, फार गंभीर विषय आहे की या विधानसभा या महाराष्ट्राचे एक लोकप्रतिनिधी आणि या विधिमंडळाचे एक सदस्य यांना इतक्या खालच्या, म्हणजे इतकी धमकीचं जर ऑडिओ आपण ऐकलात तर फार आपल्याला वाटेल की यांना आता ती जिवंत सोडणार नाहीत, अशा प्रकारची एकूण परिस्थिती आहे. साजिद पठाणनं कुठलेही परत त्यांचा कुठल्याही गुन्हेगारी संबंध नाही, ते कुठल्याही दुसऱ्या नंबर 2च्या धंद्यांचा व्यवसायाशी संबंध नाही, पण ही धमकी आली 10 कोटीची, ही मात्र आपण गांभीर्याने घेतली पाहिजेत आणि साजिद खान पठाण यांना झेड सुरक्षा किमान दिली पाहिजेत. कारण त्यांना ते असंही म्हणतात, तू किती तर पोलिसांना कळवशील तर किती दिवस सुरक्षित राहशील, तू 1 महिन्यानं, 2 महिन्यांनी, 6 महिन्यांनी तुला मारल्याशिवाय आम्ही सोडणार नाही, अशा प्रकारच्या त्या ऑडिओ क्लिपमध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे. माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, विजय वडेट्टीवार साहेबांनी दिलेली माहिती अत्यंत गंभीर स्वरूपाची असल्यामुळे शासनाने याची नोंद घेऊन उचित उपाययोजना करावी. नाही, आता आपण पुढे जाऊया. एक मिनिट. मी आज सभागृहाला एक गोष्ट अवगत करू इच्छितो की गेल्या अधिवेशनात पण आपण बघितलं असेल, आपला 1-1 तास पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन वरती जायचा. मला समजत नाही की प्रत्येक दिवशी एवढी नवीन माहिती कशी येते. ती यायचं कारण एवढंच आहे की आपण संधी देतो, पण यापुढे पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन जर कोणाला मांडायचं असेल तर त्यांनी अध्यक्षांच्या कार्यालयात सकाळी सभागृह सुरू व्हायच्या आधी 10:30च्या आधी या संदर्भातली माहिती द्यावी. ती माहिती मी तपासून योग्य आहे का, सादर करण्यापात्र आहे का, लेखी आणि त्यांनाच संधी दिली जाईल ज्यांना मान्यता प्राप्त होईल. चला पुढे. आता एवढं सांगितल्यावर परत अध्यक्ष महोदय, 22 फेब्रुवारी 2026 रोजी बदलापूरमध्ये स्त्री
विजावर बेकायदेशीर तस्करी करणाऱ्या मोठा रॅकेटचा पर्दाफाश झालेला आहे. एका घरातून चालवण्यात येणाऱ्या काळ्या धंद्यामध्ये महिलांचा धोकादायक इंजेक्शन देऊन डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय त्यांचा खाण्यावर जे आहे प्रयोग केले जात आहे. अध्यक्ष महोदय, या जर अशीच परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये होत राहिली तर या गरीब महिलांचा ज्यांच्यावरती हे सगळं शस्त्रक्रिया करण्यात येत आहे, ठीक आहे, त्यांचा जीव धोक्यात येणार आहे. फक्त डॉक्टरवरती कारवाई करून चालणार नाही, ते डॉक्टरचं लायसन्सही कॅन्सल केलं पाहिजे आणि असं जर कोण करत असेल त्याच्यावरती कठोर कारवाई झाली. ठीक आहे, चला पुढे पुढचं घ्या. लक्षवेधी सूचना. लक्षवेधी क्रमांक 1. लक्षवेधी क्रमांक 1. अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे. तुम्हीच आहे का अध्यक्ष महाराज? नाही, आता 3च घेणार, 3च्या वर नाही. अध्यक्ष महाराज, या लक्षवेधीवर. अध्यक्ष महाराज, आपल्याला धन्यवाद की आज विधानसभेची पहिली लक्षवेधीची सुरुवात ही धान उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आपण केली, त्याबद्दल धान उत्पादक शेतकऱ्यांकडून मनापासून धन्यवाद. अध्यक्ष महाराज, खरं तर मी शासनाचं अभिनंदन करेन की मागच्या वर्षी कधी नव्हे एवढे 1586.71 कोटी हे माननीय देवेंद्रजीच्या नेतृत्वात असणाऱ्या महायुतीच्या सरकारने धान उत्पादक शेतकऱ्यांना अध्यक्ष महाराज दिले. खरं तर अध्यक्ष महाराज, 2013 मध्ये 300 कोटी पासून झालेल्या धानाच्या बोनसची सुरुवात ही मागच्या वर्षी 1600. बसा, असं काय करताय, बसून घ्या. वडेट्टीवार साहेब, धानाचा विषय आहे, कशाला धान शेतकऱ्यांचा बद्दल आडवं येता? तुम्ही होऊ द्या ना सुधीर भाऊ, तुम्ही होऊ द्या. हे बघा, बसून घ्या, बसून घ्या. इकडे वेलमध्ये येऊन बोलणं बरोबर नाही, तुम्ही बसून घ्या जागेवर. अमीन पटेल साहेब, तुम्ही ज्येष्ठ सदस्य आहात, बसून घ्या. हे बघा, सन्मान्य सदस्याच्या सुरक्षेसंदर्भात उचित कारवाई करण्यासंदर्भात मी शासनाला यापूर्वी निर्देश दिलेले आहेत. मंत्री महोदय, या संदर्भातली आपण नोंद घेऊन उचित कारवाई करावी. होय अध्यक्ष महोदय. बसा आता. चला सुधीर भाऊ. लक्षवेधी क्रमांक 1. कोण आहेत मंत्री? कुठे नाही झालं पण ते मधात आलं म्हणून पुन्हा वितरित केल्याप्रमाणे. त्या अध्यक्ष महाराज, आपल्याला मनापासून धन्यवाद. मी महाराष्ट्र सरकार आणि विशेष करून माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांना धन्यवाद देईल की कधी नव्हे इतके मागच्या वर्षी 1630 कोटी रुपये हे आपण धान बोनस देण्यासाठी मंजूर केले. आणि अध्यक्ष महाराज, ही रक्कम सुद्धा आपण 20,000 रुपये हेक्टरी दिली. मागच्या वर्षी 1586 कोटी 71 लाख अध्यक्ष महाराज वितरित केले. पण आज अध्यक्ष महाराज, धान उत्पादक शेतकरी म्हणजे जर मी नागपूर विभाग जो माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा साधारणतः कर्मभूमी जन्मभूमी विभाग आहे, माननीय बावनकुळे साहेबांची जन्मभूमी कर्मभूमी असणारा विभाग आहे, 8,58,374 अध्यक्ष महाराज प्रत्यक्ष पेरणी या हेक्टरमध्ये झाली आणि साधारणतः 7,16,334 इतके शेतकरी अध्यक्ष महाराज या संदर्भामध्ये धानाच्या बोनसच्या घोषणेची एखाद्या चातक पक्षापेक्षाही जास्त उत्सुकतेने वाट बघताय. अध्यक्ष महाराज, या संदर्भात 15 डिसेंबर 2025 मी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांशी धान उत्पादक शेतकऱ्यांना सोबत घेऊन भेट घेतली आणि अध्यक्ष महाराज तेव्हा माननीय मुख्यमंत्र्यांनी अमुस अन्न व नागरी पुरवठा त्वरित कार्यवाही करावी असे आदेश दिले, जे मी मंत्री महोदयांना डायरेक्ट देतो आहे. हे आदेश जे आहे अध्यक्ष महाराज, अपेक्षा अशी होती की त्वरित कार्यवाही करावी. याचा अर्थ असा होता की या वर्षीचा GR हा जानेवारीमध्ये निघेल. मग सांगण्यात आलं अध्यक्ष महाराज विभागाकडून की आता जिल्हा परिषदची 12 जिल्ह्यामध्ये आचारसंहिता आहे. आम्हाला वाटलं ठीक आहे, 12 जिल्ह्याची आचारसंहिता संपल्यावर या संदर्भातला निर्णय हा अध्यक्ष महाराज सरकारच्या वतीने घेतला जाईल असा अध्यक्ष महाराज आमचा समज झाला.
खरं तर महाविकास आघाडीचं सरकार असताना सातत्याने मी मागणी करायचो आणि 2021-22 मध्ये मात्र तेव्हाच्या शासनाने आम्ही बोनस देणार नाही असं जाहीर केलं. ते दुःख धान उत्पादक शेतकऱ्यांच्या मनात राहिलं. पण जेव्हा या ठिकाणी जनतेच्या हितासाठी सरकार आलं तेव्हा मात्र आपण पहिल्यांदा 15,000 रुपये 2 हेक्टरच्या आत आपण बोनस दिलं आणि त्यानंतर 23-24, 24-25ला 20,000 रुपये हेक्टर प्रमाणे आपण बोनस दिलं. 2023-24 मध्ये 1,378 कोटी दिले आणि आता 1,630 कोटीचं वितरण केलं. त्यापैकी 1,586.71 कोटी वितरित झाले. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महाराज, माननीय राज्यमंत्री महोदयांकडून मला उत्तर असं अपेक्षित नाही आहे की माननीय मुख्यमंत्र्यांशी मी बोलतो, माननीय अन्न नागरी पुरवठा मंत्री कॅबिनेट मंत्र्यांशी बोलतो, कारण 25 डिसेंबर पासून जर कार्यवाही करण्याचे आदेश आणि तेही कोणी सामान्य आमदाराचे मंत्र्याचे नाही आहे, स्वतः खुद्द मुख्यमंत्री महोदयांचे आहे आणि खुद्द मुख्यमंत्री महोदयांचे इतके स्पष्ट त्वरित कार्यवाही करावी असे आदेश असताना जर माननीय राज्यमंत्री महोदयांचा अन्न नागरी पुरवठा विभाग अजूनही कुंभकर्णाचा बाप बनून झोपेत असेल तर मला लक्षवेधीच्या माध्यमातून या अधिवेशनाची बोवणी खराब करू नका. आता ही सुरुवात आहे पहिल्या लक्षवेधीची. स्पेसिफिक घोषणा करा की मागच्या वर्षी जसा GR काढला अध्यक्ष महाराज, या GR मध्ये तुम्ही स्पष्ट लिहिलंय की डिस्ट्रेस सेल मागच्या वर्षी जेव्हा 2300 रुपये साधारण धानाचा भाव होता, 2320 रुपये धानाचा भाव होता, तेव्हा तुम्ही सांगितलं की गारपीट आला, पाऊस आला, धान उत्पादक शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर दुःख आहे, ते दुःख डिस्ट्रेस सेल हे असल्याने आम्ही बोनस देतो. आत्ताही तीच परिस्थिती, या परिस्थितीमध्ये कोणताही बदल झालेला नाही आणि म्हणून आपल्याकडून कदम साहेब या संदर्भातले ठोस कदम अपेक्षित आहे. लडखडणारी उत्तरं देऊ नका एवढी विनंती आहे. एका वाक्यात उत्तर द्या. जरी मी जास्त बोललो असलो तरी की धानाचा बोनस देण्याचा GR 2 दिवसात निघेल तरच पुढे कॅबिनेट व्हायची शक्यता, अन्यथा कधीही होऊ शकत नाही. मोहन मते अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य सुधीर भाऊंनी धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर राशी आपण दरवर्षी 2013 पासून आपण ही द्यायला सुरुवात केली आणि विशेषतः आकडेवारी आता माननीय सुधीर भाऊंनी सांगितलेलं आहे. पुन्हा त्याची मी इथे आता ते रिपीट करत नाही. परंतु सुधीर भाऊ, मागच्या 3 वर्षामध्ये पणन हंगामाचं जर का आपण आकडेवारी पाहिली, आपण जर का विचार केला तर थोडं मला वाटतं ही माहिती सभागृहाला देणं आवश्यक आहे. मागच्या 3 वर्षामध्ये 2022-23ला आपण जवळपास 823 कोटीचा आपण निधी आपण खर्च केला प्रोत्साहनपर राशीसाठी. 2023-24ला आपण 1378 कोटी खर्च केला. 2024-25ला आपण 1628 कोटी आपण खर्च केला. अर्थातच आता ही प्रोत्साहनपर राशी देत असताना आपण नोंदणीकृत शेतकऱ्यांना आपण ही प्रोत्साहनपर राशी आपण देतोय. ते जे काही धान आहे ते खरेदी केलेलं असावं किंवा नसावं, नोंदणी केलेली आपण त्यांना बोनस देऊन टाकतोय. आणि आता ही अर्थातच जर का रक्कम वाढते म्हणजे खरेदी वाढते असं त्याचा अर्थ होतो. परंतु सुधीर भाऊ, ही आकडेवारी आपण लक्षात घेतली पाहिजे. 2022-23ला आपण 823 कोटी खर्च केले आणि 1,50,75,402 क्विंटल आपण खरेदी केलं. 2023-24ला आपण 1378 कोटी निधी खर्च केलाय. 2023-24 ची खरेदी जी आहे ते 1,50,00,000 1,07,57,000 वरती आली. 2024-25ला आपण 1628 कोटी आपण खर्च केलेत. म्हणजे 1378 1628 कोटी आपण वरती गेलो आणि खरेदी जी आहे ते 99,68,000 इतकी आहे. मला वाटतं थोडं रिव्ह्यू करणं हे अत्यंत आवश्यक आहे. मी ह्याच्यावरती येत नाहीये की बोनस देऊ नये, मी असंही म्हणत नाहीये. परंतु नक्कीच या बाबतीमध्ये आपण म्हटलात खरं की या घोषणा आपण करावी, 2 दिवसामध्ये आपण GR काढावा अशी घोषणा करणं आपल्याला माझ्याकडनं अपेक्षित आहे. परंतु ही आकडेवारी आहे ती समोर आहे आणि म्हणून आपल्याला काही रिव्ह्यू करणं हे नक्कीच आवश्यक आहे. परंतु अध्यक्ष महोदय, यामध्ये आता सध्याला माझी आपल्याला विनंती असेल की एक बैठक आपण तातडीची
या बाबतीमध्ये मंत्री महोदय असतील त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण लावू. आवश्यक असल्यास माननीय मुख्यमंत्री महोदयांना आपण विनंती करू, परंतु त्याच्यामध्ये बैठक घेऊन यावर्षी हे बोनस देण्यासाठीचा जो काही निर्णय आहे, शेवटी हा दरवर्षी आपण घेतला, कॅबिनेट घेतला हा निर्णय आहे. त्यामुळे या वर्षीच्या म्हणजे आताच्या शासनामार्फत देखील नक्कीच आपल्याला जी अपेक्षा आहे ते कॅबिनेटच्या समोर हा निर्णय होईलच, पण तथापि माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये बैठक घेऊन हा निर्णय घेतला जाईल. म्हणतोय त्यांनी काय तर्क दिलाय माननीय मंत्री महोदयांनी? ते म्हणतात की 2022-23 मध्ये जेव्हा प्रोत्साहन दिलं तेव्हा 1,50,75,402.43 क्विंटल धान खरेदी झाला, 823 कोटी. याचं कारण धान खरेदीशी याचा संबंध नाही, तरी 823 कोटी यासाठी झाली तेव्हा प्रोत्साहन राशी 15,000 होती, आता 20,000 झाली आहे. तर रक्कम 20,000 जागेवर वाढणार आहे. एक नंबर 2, धान उत्पादक शेतकऱ्यांचा आग्रह यासाठी होता जो आपण मान्यही केला. तुम्ही समजून घ्या की यामध्ये जबरदस्तीने जे धान भरडाई केली जायची त्याच्यामध्ये गडबड घोटाळा व्हायचा. मग असं ठरलं की हा जो ज्या पद्धतीचा डिस्ट्रेस सेल आहे अध्यक्ष महाराज, यामध्ये असणारी जो फरक आहे, कारण धान उत्पादक शेतकरी हा इतर सर्व शेतकऱ्यांमधला म्हणजे शेतकरी गरीब आहेच, हा अति गरीब धान उत्पादक शेतकरी आहे. कारण एकराला 25,000 ते 30,000 खर्च होतो आणि 1,000, 2,000, 5,000च्या प्रति त्याचं काही उत्पन्न नफा येऊच शकत नाही. सर्वात फाटका शेतकरी जर असेल तर तो धान उत्पादक आहे, म्हणून बोनस सुरू झाला. आता याच्यावर चर्चा करू, बैठक घेऊ हा विषय नाही. दुसरा अध्यक्ष महाराज की तुम्ही चुकीची माहिती सभागृहाला दिली की पहिले रक्कम कमी होती, तर ते 15,000 असेल तर रक्कम कमीच असणार आहे. आपण आता काय केलं अध्यक्ष महाराज, अतिशय सायंटिफिक पद्धत केली की धान विक्री करो अथवा न करो पोर्टलमध्ये नोंदणी करायची आणि ही नोंदणी करून त्यांना 20,000 रुपये हेक्टरी आपण दिलं तर अध्यक्ष महाराज जो गॅप आहे तो गॅप भरला जाईल. आणि शेतकऱ्यांसाठी हे पैसे देत नाही का अध्यक्ष महाराज? आपण 44,000 कोटी रुपये वर्षाला दरवर्षी आपण वेतन आयोगामध्ये वाढवतो. 10,000 कोटी अध्यक्ष महाराज डीएच्या रूपाने कर्मचाऱ्यांना 10,000 कोटी दर वर्षाला वाढवून देतो. आमदारांचा पगार वाढवून देतो. धानाचा बोनस द्यायचा वेळ आली. चर्चा, बैठके, डिस्कशन, संवाद, मंथन यावर आपण वेळ देणार आहोत का अध्यक्ष महाराज? आणि या अधिवेशनाची सुरुवात शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेऊन करायची आहे की अध्यक्ष महाराज फक्त बैठका घेऊ, चर्चा करू? अध्यक्ष महाराज हे योग्य नाही. धान उत्पादक शेतकऱ्यांच्या बोनसचा निर्णय अपेक्षित आहे. शेवटी विधानसभेत जेव्हा लक्षवेधी केल्या जाते तेव्हा पूर्ण तयारी करून यायचं असतं अध्यक्ष महाराज. इथं असं उत्तर अपेक्षित नाही आहे. हा, अचानक एखादा उपप्रश्न आला आणि या उपप्रश्नाची माहिती जर सरकारकडे नसेल त्याच्यावर निर्णय हा नंतर केला जातो. हा उपप्रश्न आहे का अध्यक्ष महाराज? लक्षवेधीचा आत्मा आहे. तुम्ही आत्म्यालाच उत्तर देताना जर असं उत्तर देता की आम्ही बैठक घेऊ नंतर सांगू, तर संसदीय कामकाजाचा अवमान आहे. हा संविधानाचा अवमान आहे अध्यक्ष महाराज. तुम्हाला लक्षवेधी स्पष्ट भाषेत आहे की धान उत्पादक शेतकऱ्यांना बोनस द्यायचा की नाही द्यायचा. आणि याला लाजायचं काय? मी काय उखाणे घ्यायला सांगतोय का मंत्री महोदयांना? अरे तुम्ही स्पष्ट उत्तर द्या ना की धान बोनस आम्ही देणार, GR 2 दिवसात काढणार. म्हणजे याचा अर्थ काय आहे की तुम्ही अजूनपर्यंत कोणतीही तयारी 25 डिसेंबर 2025 पासून त्वरित कार्यवाही करावी असं म्हटल्यावर येत नाही. तुमच्या भातात खडे पडल्याशिवाय कसे राहतील अध्यक्ष महाराज? खाताना तुम्हाला घासामध्ये खडा येईल. यांनी 25 डिसेंबर पासून आपण मागणी केली आहे. आजची मागणी नाही आहे. आणि पहिलीच लक्षवेधी धर्मचक्र प्रवर्तनाय माननीय मंत्री महोदय उत्तर घेऊन आले नाही. जे आकडे सांगताय ते चुकीचे आकडे सांगताय आणि त्याचा काही तर्क नाही. मग सांगा देत नाही धानाचा बोनस. विचार काय करायचा आहे? द्यायचा नाही आहे ना तुम्हाला धानाचा बोनस, तर स्पष्ट सांगा ना. एवढं लपवून छपवून 2 यांनी आपल्याला सांगायची आवश्यकता नाही. आमची आग्रही या लक्षवेधीमधून मागणी आहे की तुम्ही धानाचा बोनस देणार अशी घोषणा करा. सर्वप्रथम मी आकडेवारी ही चुकीची सांगितलेली नाही. जी आकडेवारी आहे आपण म्हटलात की 15,000 होती 2022-23ला आणि 23-24ला ही 20,000 झाली. मग 500 रुपयाचा फरक होता. रक्कम जवळपास दुप्पट झालेली आहे. 15,000 रुपयांना जर का 30,000 झाली असती तर रक्कम दुप्पट होणे अपेक्षित होतं. परंतु 2022-23ला 1,378 कोटीवरनं हे 1,628 कोटी झाली आणि खरेदी ही कमी झाली. ह्याचा मी पुन्हा एकदा सांगतोय,
आमचं सरकार, मी पुन्हा एकदा सांगतो, आमचं सरकार बोनस देण्याच्या विरोधात नाही, परंतु अध्यक्ष महोदय बोनस देत असताना तो योग्य हाती पण गेला पाहिजे. मी एक माहिती म्हणून सांगतोय की फक्त नोंदणी केली की डायरेक्ट बोनस मिळतोय. अध्यक्ष महोदय, नोंदणी करण्याची जी प्रोसिजर आहे त्याच्यामध्ये देखील आपल्याला काही बदल करणं आवश्यक होतं. 2 वर्षापूर्वी आपण तिथे आधार कार्ड बेस देखील आपण नोंदणी करत नव्हतो. सरळ सरळ 7/12 घेऊन यायचे, नोंदणी करायचे आणि बोनस घेऊन जायचे. एक एजंट तिथे कामाला लागले होते. आमच्या जे मागे लक्षात आलं की एक एजंट 15-15, 20-20, 10-10, 15 जणांचे 50-50 शेतकऱ्यांचे 7/12 घेऊन नोंदणी करतो आणि ही बोनस घेऊन जातोय. मग आपण आधार कार्ड कंपल्सरी केलं. बँक अकाउंट ट्रान्सफर आता आपण थेट करतोय. ज्यांचा जे आधार कार्ड लिंक झालेलं आहे, ज्या आधार कार्डाची आपली नोंदणी झालेली आहे त्याच आधार कार्डचं बँक अकाउंट असेल तिकडे आपण डायरेक्ट आता ट्रान्सफर करतो, आपण क्रॉस चेकिंग करतोय. तर असे काही रिव्ह्यूज आपण करतोय. मग अध्यक्षमध्ये बोनस देण्याच्या बाबतीमध्ये सरकार आमचं नकारात्मक अजिबात नाही, परंतु ह्या हंगामामध्ये बोनस देण्याचा निर्णय हा नक्कीच माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीत बैठक घेऊन त्याच्या बाबतीत निर्णय घेण्यात येईल. सुधीर भाऊ कारण शेतकऱ्यांच्या खात्यात डायरेक्ट पैसे जाते, शेतकऱ्यांच्या खात्यात डायरेक्ट पैसे जाते. अशा पद्धतीचं उत्तर शासनाकडून शेतकऱ्याचा अवमान करणारा अपेक्षित नाही आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात धानाचा बोनस डायरेक्ट जातो. शेतकऱ्यांनी नोंदणी करायची आहे. यांना माहिती आहे ना, हे असं सांगताय की एजंट नोंदणी करतात. काय माहिती दिली जात आहे? मी शेतकऱ्यांना बदनाम करत नाहीये. अध्यक्ष महोदय, माझ्या एका रिव्ह्यू बैठकमध्ये एक विषय समोर आला होता ना, मी सांगतो ना, मी काय बदनाम करत नाही. या 4 महिन्यापूर्वी मी ह्या बाबतीमध्ये मी एक रिव्ह्यू बैठक घेतली होती. अध्यक्ष महोदय, सत्यसाई बाबा ह्यांच्या नावाने एक नोंदणी झाली होती आणि बोनस उचलला होता. म्हणजे कुठे रिव्ह्यू घेणं नाही झालेलं आहे. बैठकीमध्ये आलेलं आहे. मी तुम्हाला उदाहरण देतो. अध्यक्ष महोदय, मी 100% चुकीचं मी असं म्हणत नाहीये, परंतु जे काही चुकीचं होते ते थांबवलं तर पाहिजे. जर का बोनस आपण शेतकऱ्यांना देतो ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे. त्याच्या नावाने जर का कोणी लुबाडत असेल तर ते देखील थांबवणं आवश्यक आहे. म्हणूनच आपण आधार कार्ड आता इंट्रोड्यूस केलेलं आहे. हे अगोदर व्हायचं, मी असं म्हणतोय. परंतु आता आपण आधार कार्डच्या आधारच आपण नोंदणी करतोय आणि त्याच्यानंतर आपण आता बोनस देतोय. पण तरी सुद्धा ह्याच्यामध्ये काही बाबींचा नक्कीच रिव्ह्यू घेणं आवश्यक आहे. आणि याच्यामध्ये आपण आता नाही, विजयजी, एक फक्त शेवटचा विषय, माझं फक्त म्हणणं एवढंच आहे की बोनस देण्याच्या विरोधामध्ये आम्ही नाही. मी पुन्हा सांगतोय, माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये बैठक नक्कीच घेतली जाईल आणि हा बोनस देण्याच्या बाबतीमधला हा निर्णय शेवटी कॅबिनेटने घ्यायचा आहे. तर कॅबिनेटमध्ये रिव्ह्यू घेऊन ह्याची बैठक नक्कीच निर्णय होईल आणि तो सकारात्मक होईल, हा देखील माझा विश्वास आहे. परंतु जे काही नोंदणीच्या बाबतीमध्ये जे काही चुकीचे प्रकार घडवते ते थांबवण्याकरता आपण जे काही नवीन टेक्नॉलॉजी इंट्रोड्यूस करणं आवश्यक आहे ते देखील आपण करतोय. आधार कार्डाच्या आधारे ते नोंदणी करणं ते करतोय. आणि मी आजच्याच ह्याची ब्रीफिंग घेत असताना, खरं तर आज सकाळीच मी याची ब्रीफिंग घेतलेली आहे. ब्रीफिंग घेत असताना मी सचिवांना देखील सांगितलेलं आहे की आपण ह्याच्यामध्ये AIचं इंट्रोडक्शन केलं पाहिजे, आपण ब्लॉकचेन केली पाहिजे. जोपर्यंत ब्लॉकचेन करणार नाही तोपर्यंत ह्याचा फायदा काही चुकीचे लोक घेणार. आणि म्हणून मला वाटतं त्या बाबतीमधले GR काढत असताना शेवटी या सगळ्या गोष्टींचा अंतर्भाव करणं हे आवश्यक आहे. आणि म्हणून नक्कीच आमचं सरकार सकारात्मक निर्णय घेईल. विजय वडेट्टीवार. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य सुधीर भाऊंनी शेतकऱ्यांच्या, धान उत्पादक शेतकऱ्यांच्या व्यथा मी पण आहे, तुम्ही पण आहे, मी पण आहे. अध्यक्ष महोदय, अत्यंत महत्वाच्या प्रश्नाकडे या सभागृहाचं लक्ष वेधलं आणि लक्षवेधी दिली. अध्यक्ष महोदय, उत्तरामध्ये खरं आहे की 13-14 पासून ही अतिरिक्त मदत जो काही बोनस होता तो दिला गेला. फक्त 21-22 हा 1 वर्ष वगळल्यानंतर, कारण त्यावेळेस आम्ही पण यासाठी आग्रही होतो आणि ते सगळ्यांना तो बोनस ठीक आहे, कधी 700 मिळाला, कधी 500 मिळाला, पण ते मिळालं होतं. अध्यक्ष महोदय, 24-25 मध्ये ही व्याप्ती वाढवली. आता आम्ही असं जर म्हटलं की निवडणुका होता म्हणून दिल्यात, आता द्यायची नियत नाही, ते योग्य होणार नाही. कारण तुम्ही सकारात्मक म्हणाला. ज्यावेळेस ही लक्षवेधी या सभागृहामध्ये आली त्यावेळेस मंत्री महोदयांनी स्पेसिफिक उत्तराची आम्हाला अपेक्षा असते. आत्ताही ते देऊ शकतात की आम्ही कॅबिनेट पुढे जाऊ आणि करून घेऊ, असंही म्हणू शकता तुम्ही. पण तुम्ही नाही, तुमच्या बोलण्यातून आम्हाला सकारात्मकता वाटत नाही. ती तुमची थोडीशी खरंच शेवट तुम्हाला काही मर्यादा आहेत, आम्ही समजू शकतो. पण या सभागृहामध्ये मंत्री म्हणून तुम्ही आता उत्तर देतात, राज्य जरी मंत्री असला तरी. आणि मंत्री म्हणून ज्यावेळेस आपण उत्तर देतो ते उत्तर
हे सरकारचं आहे असं गृहीत धरलं जातं, शासनाचं उत्तर म्हणून. मला माझी एवढीच विनंती आहे की तुम्हाला जर द्यायचं असेल तर तुम्ही सांगा, पुढच्या कॅबिनेट पुढे आम्ही जाऊ आणि धान उत्पादक शेतकऱ्यांना 20,000 रुपये बोनस देऊ. कारण धान उत्पादक शेतकऱ्यांची व्यथा फार वाईट आहे, तुम्हाला सांगतो, इतकी भयानक आहे की यावर्षी 1,500-1,600 रुपयांनी उन्हाळी धानाला कोणी विकत घ्यायला तयार नाही. कसला MSP सांगतो आम्ही, 1,500-1,600 रुपयांनी. अध्यक्ष महोदय, भयंकर अशी वाईट अवस्था आहे त्यांची. त्यामुळं उत्पादन खर्च वाढलाय, खताचा खर्च वाढलाय, सबसिडी काढून घेतली. या सगळ्या परिस्थितीमध्ये झुंजतोय. आणि अशा स्थितीमध्ये जर सरकार या शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहत नसेल तर ही दुर्दैवाची गोष्ट असं मी मानेल. त्याचा बळी घ्यायला तुम्ही निघालात, अशी परिस्थिती निर्माण होईल. म्हणून तुम्ही सांगा की आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये पुढच्या कॅबिनेट पुढे जाऊ आणि 20,000 रुपये धान उत्पादक शेतकऱ्यांना बोनस जाहीर करू प्रति हेक्टरी एकरी, हे सांगून टाका. म्हणजे सगळ्या समाधान होऊन जाईल आणि मार्ग निघेल. सुधीर भाऊ एवढ्या तळमळीनं बोलतायत, सत्ताधारी पक्षाचे आमदार असून त्यांना व्यथा माहीत आहे, त्यामुळे ते मांडतायत. त्याला सकारात्मक थोडासा विचार करा. तेवढे ज्येष्ठ आहेत, त्यांच्या भावनाचा तरी विचार करा, शेतकऱ्यांच्या व्यथांचा विचार करा आणि सकारात्मक उत्तर द्या, अशी माझी आपल्याकडे मागणी आहे. मी दोन अतिशय ज्येष्ठ सन्माननीय सदस्यांनी, सुधीरभाऊ असतील, विजयभाऊ असतील, मी आपल्याला बघूनच त्या गॅलरीमध्ये बघूनच मी मोठा झालोय. आपली मागणी आहे हे म्हटल्यानंतर अर्थातच त्याच्यावरती आम्ही गंभीर आहोत आणि माझं उत्तर हे शासन म्हणून आहे याची मला पूर्णपणे जाणीव आहे. फक्त मी विषय काय हे मांडले की शेवटी GR काढत असतानाची कार्यपद्धती ती देखील योग्य असणं आवश्यक आहे. म्हणून तो शेवटी ते GR मध्ये त्याचा उल्लेख होणार आहे. आणि म्हणून मी फक्त अवधी मागतो ह्या करताच, कारण माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीत बैठक मी ह्या करता सांगितली की शेवटी ह्याचा रिव्ह्यू आणि ह्याची माहिती माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत देणं आवश्यक आहे, ते आम्ही देऊच. आणि त्यानुसार आपल्याला जे अपेक्षित आहे की कॅबिनेट शेवटी हा निर्णय कॅबिनेटच्या समोर जाणार आहे. म्हणून नक्कीच विजयभाऊ आपण मागणी करताय त्यानुसार आणि सुधीरभाऊंच्या मागणीनुसार कॅबिनेटच्या समोर हा प्रस्ताव घेऊन जाऊन त्याच्यावर निर्णय घेण्यात येईल. अध्यक्ष महोदय, यावर्षी जे धान खरेदी आणि नोंदणी होत आहे ते शेतकऱ्यांच्या आधारला लिंक करून होत आहे आणि यापूर्वी सुद्धा काही प्रमाणामध्ये म्हणजे फक्त जो गैरव्यवहार झाला 1600 कोटीमध्ये फक्त 2 कोटी रुपयाचा गैरव्यवहार झाला होता आणि ते पैसे देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये गेले नव्हते. ते पैसे कलेक्टरने थांबवले होते. कारण त्याचे कारण यांचा विभाग आहे. कारण अध्यक्ष महोदय यांनी 2 पोर्टलला वेगळे वेगळे धान खरेदीचे अधिकार दिलेले आहेत. पहिले NEML पोर्टलला दिलं होतं, नंतर मार्केटिंगमध्ये बीम पोर्टल आणलं आणि त्यामुळे काही तालुक्यामध्ये आदिवासींची खरेदी होते आणि मार्केटिंगची खरेदी होती. त्यामुळे काही शेतकऱ्यांनी दोन्ही भागामध्ये ते आपले नाव नोंदणी केले होते. अशा फक्त पूर्ण म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकच तालुका आहे, तो सालेकसा, आणि त्या ठिकाणी जो 2 कोटीचा गैरव्यवहार झाला होता तो सुद्धा थांबवण्यात आलेला आहे. परंतु अध्यक्ष महोदय 1600 कोटीमध्ये 2 कोटी रुपये आणि ते देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये गेले नव्हते. आणि म्हणून या शासनाचे म्हणणे एकदम चुकीचे आहे की यामध्ये कोणत्याही प्रकारचे खोटे शेतकरी हा पैसा उचल करत आहेत. कारण अध्यक्ष महोदय हा पैसा डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जातो, कोणत्याही एजंटच्या खात्यामध्ये जात नाही. आणि म्हणून आमची शासनाला आग्रही मागणी आहे की धानाला बोनस दिला पाहिजे. कारण धान उत्पादक शेतकरी हा महाराष्ट्रामध्ये सर्वात गरीब, एकदम हलाख्याच्या स्थितीमध्ये, आदिवासी दुर्गम भागामध्ये, नक्षली भागामध्ये हा धान उत्पादक शेतकरी आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की मागील 2013 पासून आपण त्यांना प्रोत्साहन रक्कम देत आहोत, ती प्रोत्साहन रक्कमही दिली पाहिजे आणि धान खरेदीचे उद्दिष्ट वाढवून दिले पाहिजे. आणि दुसरं, आज आपल्याला धानाचे चुकारे आतापर्यंत मिळाले नाही आहेत, ते सुद्धा मिळाले पाहिजे. परंतु आमची आग्रही मागणी आहे, या इथं मंत्री महोदयांनी आज आम्हाला सकारात्मक उत्तर दिलं पाहिजे की धान उत्पादक शेतकऱ्यांना दरवर्षीप्रमाणे त्यांनी प्रोत्साहन जाहीर केला पाहिजे. 20,000 रुपये प्रति हेक्टरी बोनस एकच आहे. मला वाटतं अध्यक्ष महोदय मी याचं उत्तर दिलेलं आहे की कॅबिनेटच्या समोर हा प्रस्ताव घेऊन जाऊन त्याच्यावरती निर्णय घेण्यात येईल. नितीन राऊत. अध्यक्ष महोदय, माननीय सुधीर भाऊंनी अत्यंत महत्त्वाचा आणि विदर्भातील धान उत्पादक शेतकऱ्यांच्या पोटतिडकीचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला. सरकारकडनं
ठोस उत्तराची अपेक्षा होती अध्यक्ष महोदय, परंतु ते मिळू शकलं नाही या ठिकाणी. माझे या निमित्तानं काही प्रश्न आहेत ते मी या ठिकाणी मांडतो की सरकारने आपल्या उत्तरात 2025-26च्या बोनसबाबत बाब विचाराधीन आहे असे म्हटले आहे आणि आता तुम्ही सांगितलं की आपण मंत्रिमंडळापुढे आम्ही ते घेऊन जाऊ. विदर्भातील शेतकरी सध्या कर्जाच्या आणि अवकाळी पावसाच्या दुष्काळात अडकलेला आहे. ही विचाराधीन प्रक्रिया नेमकी किती दिवसात पूर्ण होणार आणि शेतकऱ्यांच्या खात्यात प्रति हेक्टरी 20,000 रुपये जमा होतील, शासन याची निश्चित तारीख जाहीर करणार आहे का, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय की मागील वर्षी 2024-25ला धान विक्री केली असो वा नसो बोनस देण्यात आला होता, मग यावर्षी केवळ प्रत्यक्ष धान विक्री केलेल्या शेतकऱ्यांचाच विचार का केला जात आहे, ज्यांचे पीक अवकाळी पावसामुळे शेतात सडले आणि जे विक्री करू शकले नाहीत अशा अदबल शेतकऱ्यांना सरकार जाणीवपूर्वक मदतीपासून वंचित ठेवणार आहे का, हा दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न आहे की पूर्व विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया धान शेतीचा उत्पादन खर्च वाढला असून नैसर्गिक आपत्तीमुळे उत्पादनात मोठी घट निर्माण झाली आहे. अशा वेळी केवळ कागदी आकडेमोड न करता NDRFच्या निकषाबाहेर जाऊन राज्य सरकार विशेष पॅकेज म्हणून बोनसची रक्कम वाढवून देण्याबाबत सकारात्मक निर्णय घेणार काय. चौथा प्रश्न, सरकारने त्यांच्या प्रश्नाच्या उत्तरात या ठिकाणी सांगितलं आहे की 7,27,548 नोंदणीकृत शेतकऱ्यांपैकी केवळ 1,586.71 कोटी वितरित केल्याचे मान्य केले आहे. याचाच अर्थ अद्यापही अनेक शेतकरी लाभापासून वंचित आहेत. जुन्या हंगामाचाच पैसा पूर्णपणे पोहोचला नसताना नवीन हंगामासाठी शेतकरी पेरणीचे भांडवल कोठून आणणार, थकीत देयके व्याजासहित सरकार देणार आहे का, या संबंधी काय पाऊल उचलणार, असे माझे 4 स्पेसिफिक प्रश्न आहेत अध्यक्ष. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य नितीनजी यांनी 4 जे प्रश्न विचारले आहेत त्याच्यामध्ये शेवटचा जो प्रश्न आहे की त्यांचे 2 प्रश्न हे स्पेसिफिक होते की बोनसची रक्कम ही वाढवण्याच्या बाबतीमध्ये निर्णय होणार का. मला वाटतं ज्यावेळेस हा प्रस्ताव कॅबिनेट समोर जाईल तर नक्कीच त्याच्यावरती ती रक्कम 20,000 ठेवावी की त्याच्यावरती वाढवावी ह्याच्यावरती ह्या बाबतीमध्ये निर्णय होईल. आणि मागच्या पणन हंगामामधील जी काय उर्वरित रक्कम आहे ती अध्यक्षमध्ये त्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ देण्याच्या बाबतीमधली कारवाई ही पुढच्या 3 महिन्यामध्ये ही पूर्ण करण्यात येईल. आणि अध्यक्ष महोदय, आपल्या उत्तरामध्ये आपण जे म्हटलेलं आहे की मी आताच मगाशी म्हटलं की खरेदी केलेली असावी किंवा असेल किंवा नसेल, नोंदणी केली की त्यांना आपण हा थेट आपण बोनस देतोय. आणि म्हणून या बाबतीमध्ये जो काही ह्या वर्षातला जो काही शासन निर्णय होईल, कारण मी मगाशी म्हटलं की आमचं सरकार हे सकारात्मक आहे आणि म्हणून जो काही कॅबिनेटसमोर प्रस्ताव जात असताना शासन निर्णयामध्ये ह्यामध्ये धान उत्पादक शेतकऱ्यांना त्यांचं नुकसान भरून निघण्याकरता किंवा त्यांना जे काही ते उद्दिष्ट लक्षात ठेवून नक्कीच सरकार आमचं योग्य तो निर्णय घेईल. भास्करराव जाधव. अध्यक्ष महोदय, मला माहित आहे की ही लक्षवेधी फक्त आणि फक्त विदर्भाशी संबंधित आणि विशेष करून धान उत्पादक शेतकऱ्याच्या बाबतीत संबंधित आहे, याची मला पूर्ण जाणीव आहे. पण मी एवढ्याकरताच या ठिकाणी उभा राहिलोय की ज्या पद्धतीनं विदर्भ हा धान उत्पादक आहे, म्हणजे भात, आमच्याकडे भात म्हणतात, भात शेती करणारा जसा भाग आहे तसाच कोकण प्रांत देखील भात शेती करणाराच प्रांत आहे. आणि म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न एवढाच आहे की ही योजना जी आहे, शेतकऱ्यांना बोनस देण्याची जी योजना आहे, ही योजना फक्त विदर्भातल्या शेतकऱ्याला लागू आहे का कोकणाला पण लागू आहे? जे म्हणून भात उत्पादक करणारे आहेत ते आंबे यांच्याकडे पण भात उत्पादक करणारे लोक आहेत, म्हणजे शेतकरी आहेत, त्या सर्वांना लागू आहे का हे मला जाणून घ्यायचं आहे. असेल तर अभिनंदन, नसेल तर ती लागू करणार का, असा पॉइंटेड प्रश्न आहे माझा. नाही, सन्माननीय सदस्य, ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये लागू आहे
जिथे जिथे बेसिकली धान उत्पादन होते तिकडे लागू आहे. आपल्याकडे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या तिन्ही आणि पालघरला देखील म्हणजे विशेषतः 5 जिल्हे आपल्या ह्याच्यामध्ये कवर्ड आहेत. आणि आपल्याकरता माहिती म्हणून 2024-25ला आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपण जवळपास 7,82,00,000 रक्कम देखील आपण याच्यामध्ये दिलेली आहे. त्यामुळे ही योजना लागू आहे. मोहन मते अध्यक्ष महोदय, गोंदिया जिल्ह्यातील सालेकसा तालुक्यात मूळ 1447 धान उत्पादक शेतकऱ्यांना भूमिहीनांच्या नावावर बोनसची रक्कम काढून 2 कोटी रुपयांचा घोटाळा करण्यात आला आहे. या घोटाळ्याची सखोल चौकशी शासन करणार का? दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय, वाढत्या महागाई आणि उत्पादनाच्या खर्चानुसार धानाला योग्य किमान आधारभूत किंमत मिळणे गरजेचे आहे. सध्या स्थितीत सामान्य धानासाठी 2,369 रुपये आणि श्रीनिवासाठी 2,389 रुपये प्रति क्विंटल दर आहे. यात शासन भरीव वाढ करणार आहे का? तिसरा प्रश्न अध्यक्ष महोदय, या संदर्भातला सरकारी खरेदी केंद्राची संख्या शासन तसेच खाजगी व्यापाऱ्यांना कमी भावात धान विकावे लागणार नाही यासाठी शासन खरेदीचे उद्दिष्ट वाढवणार आहे का? आणि चौथा उपप्रश्न आहे, राज्य सरकारने पणन मंडळ व आदिवासी विकास महामंडळाच्या माध्यमातून 2,15,226 शेतकऱ्यांकडून सुमारे 3 लाख टन धान खरेदी केला आहे. सरकारने 2 महिन्यापासून शेतकऱ्यांना चुकाराचा 1 रुपया देखील दिला नाही. त्यामुळे सरकारने चुकाराचे तब्बल 1,779 कोटी रुपये थकीत आहेत. तरी धान उत्पादक शेतकऱ्यांना शासन थकीत रक्कम किती दिवसात करणार आहे? अध्यक्ष महोदय, हा जो विषय विदर्भापुरता नाही, मला वाटतं सुधीरभाऊ, विजयभाऊ वडेट्टीवार म्हणजे चंद्रपूर जिल्हा, भंडारा जिल्हा, गोंदिया जिल्हा आणि गडचिरोली जिल्हा, त्याचबरोबर नागपूर शहरात नागपूरचे जिल्ह्यातले 3 मतदारसंघ असे आहे की कामठी, रामटेक आणि उमरेड हे अफेक्टेड आहे. आणि त्याच्यामुळे धान उत्पादक शेतकऱ्यांची सध्याची जी अवस्था आहे इतकी वाईट आहे. आणि एक पीक, फक्त वर्षातून एक पीक, ज्याच्यापाशी म्हणजे विहिरी असतील, तलाव असतील, तो 2 पिकं एका वेळेस घेतात. पण इथे मॅक्झिमम जे शेतकरी आहे फक्त पावसाच्या पाण्यावर निर्भर आहे, ते फक्त एक पीक घेतात. आणि त्याच्यामुळे या शेतकऱ्यांकडे खऱ्या अर्थानं लक्ष देणं गरजेचं आहे. हे काय पश्चिम महाराष्ट्र किंवा कोकण नाही का जिथे आंबेमोहरसारखा तांदूळ निघतो, गचका तांदूळ निघतो, इंद्रायणी निघतो. इथे इतका कमी दर्जाचा खालचा तांदूळ उत्पादन करणारे शेतकरी आहे. त्याच्यामुळे या शेतकऱ्याच्या संदर्भात शासनाने योग्य ती काळजी घेऊन त्यांना बोनसच्या संदर्भात योग्य निर्णय घ्यावा, एवढेच माझं म्हणणं आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी सर्वप्रथम 2 कोटीच्या बाबतीमध्ये जी काही चौकशीची मागणी केलेली आहे तर त्या बाबतीमध्ये माहिती देऊ इच्छितो की चौकशी ही पूर्ण झालेली आहे आणि ती संपूर्ण रक्कम ही आपण रिकवर केलेली आहे. विशेष म्हणजे आपण जे काही खरेदीचं जे उद्दिष्ट आहे ते वाढवण्याच्या बाबतीमध्ये आपली जी मागणी आहे त्या अनुषंगाने देखील माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः केंद्र शासनाकडे पत्रव्यवहार केलेला आहे आणि मागणी केली. आपल्या सरकारच्या वतीने आपण मागणी देखील केलेली आहे की ह्या वर्षीचं जे उद्दिष्ट आहे ते वाढवून मिळावं अशी मागणी आपण केंद्र शासनाकडे केलेली आहे आणि नक्कीच त्याचा पाठपुरावा हा आम्ही तिथे करतोय. आणि एकंदरीत जी चुकाराची रक्कम ही आपण कधीपर्यंत मिळेल ही आपली जी मागणी आहे. नक्कीच त्या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय म्हणजे पुढील 3 ते 4 महिन्याच्या आतमध्ये ही कारवाई करण्याच्या बाबतीमधल्या सूचना ह्या आजच्या ह्या दिल्या जातील. प्रकाश सोलंकी. अध्यक्ष महोदय, धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपये बोनस देण्याच्याबद्दल जवळजवळ अर्धा पाऊण तास चर्चा चालू आहे. त्याच्यात आमचा पाठिंबा आहे, आमचा काही विरोध नाही तुम्हाला. परंतु आता मराठवाड्याची परिस्थिती जर विचारात घेतली तर अद्यापही लाखो क्विंटल कापूस शेतकऱ्याच्या घरात पडलेला आहे. CCIने केंद्र बंद केलेले आहे. सोयाबीन खरेदी तर मागच बंद झालेली आहे, अजून सोयाबीन शेतकऱ्याच्या शेतात आहे. तर जसा तुम्ही न्याय धान उत्पादक शेतकऱ्यांना देता महाराष्ट्रातल्या, तसा न्याय कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपये बोनस देणार का हे शासन?
अध्यक्ष महोदय, धानावरनं आता आपण कापसावरती आपण आलेलो आहोत, परंतु नक्कीच सोळंकी साहेब हे ज्येष्ठ सदस्य आहेत आणि त्यांनी जे सजेशन इथे दिलेलं आहे त्या बाबतीमध्ये योग्यतून म्हणजे सकारात्मक चर्चा माननीय मुख्यमंत्री महोदयाशी करू आणि त्या बाबतीमधला निर्णय माननीय मंत्री महोदयांशी आणि मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून आपण त्याचा निर्णय घेऊ. परंतु हा विषय खरं तर अन्न नागरी पुरवठ्याच्या अंतर्गत येत नाही, तो कृषी विभागाच्या अंतर्गत येतो, पण तरीसुद्धा माननीय आता शासन म्हणून उत्तर देतोय आणि म्हणून त्याची बांधिलकी ठेवून या बाबतीमध्ये नक्कीच आपली जी मागणी त्याच्यावरती आपण विचार करू. मुंडे साहेब. माझ्या तुम्ही बोला भाऊ, तुम्ही बोला. अध्यक्ष महाराज, ही वस्तुस्थिती आहे की धान उत्पादक शेतकऱ्यांची ही लक्षवेधी सुधीर भाऊंनी मांडलेली आहे आणि धान उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळावा ही सभागृहातल्या प्रत्येक सदस्याची इच्छा आहे. पण अध्यक्ष महाराज, शेवटी शेतकरी आहे. तो धान उत्पादन करत असेल, तो सोयाबीन उत्पादन करत असेल, तो कापूस उत्पादन करत असेल, पण शेवटी हा शेतकरी आहे आणि उघड्या आभाळाखाली शेती करतोय आणि असा व्यवसाय करणारा जगाच्या पाठीवर एवढाच एक आहे. म्हणून या ठिकाणी माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, थोडक्यात स्पेसिफिक प्रश्न आहे की जे धानाला न्याय आहे ते सोयाबीनला का नाही, ते कापसाला का नाही? शेवटी शेतकरीच आहेत. मका असेल सगळेच जे पिकत आज अध्यक्ष महाराज, मी आपल्याला सांगतो, सोयाबीन 700 रुपयांनी खाली पडलाय, खरेदी नाही. कापूस तशाला तसा पडलाय, कापसाला भाव नाही. मग हा शेतकरी वेगळा असं समजण्याचं कारण नाही. शेवटी याबाबत सुद्धा अध्यक्ष महाराज आपण निर्देश द्यावेत की याबाबत एक बैठक वेगळी घ्यावी आणि धानाला जसा न्याय मिळतो तसा इतर विभागातल्या वेगवेगळ्या पिकाला सुद्धा मिळाला पाहिजे. ज्यावेळेस भाव खाली पडतात त्यावेळेस. अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महोदय, खरं तर हा प्रश्न जो आहे तो कृषी विभागाशी संबंधित आहे, पण तरी सुद्धा माननीय कृषी मंत्री महोदयांच्या सोबत बैठक लावण्याच्या संदर्भात सूचना ज्या माननीय सदस्य महोदयांनी ते उपस्थित केल्या आहेत त्या बैठकीच्या बाबतीमध्ये ते तसे माहिती ही त्यांच्यावर आम्ही पोहोचवतो. खोतकर साहेब. अध्यक्ष महोदय, माननीय सुधीर भाऊने एका महत्त्वाच्या विषयाकडे लक्ष वेधलं धानाच्या बाबतीमध्ये. सुधीर भाऊ, आपण राज्याचे नेते आहात आणि या बाबतीमध्ये खरं तर मराठवाड्यामध्ये सुद्धा आपलं लक्ष असलं तर बरं होईल. जो विषय दादा आणि माननीय मुंडे साहेबांनी या ठिकाणी मांडला त्याच विषयाला धरून मी माननीय मंत्री महोदयाशी बोलणार आहे. मंत्री महोदय, बैठक वगैरे लावताल वगैरे वगैरे ठीक आहे, परंतु 27/2/26 पासून राज्यातली CCIच्या माध्यमातून कापूस खरेदी ही बंद होणार आहे. लोकांकडं कापूस खूप मोठ्या प्रमाणामध्ये घरामध्ये आहे. तुम्ही नोंदणीसुद्धा बंद केलेली आहे, कापसाची नोंदणी बंद केलेली आहे आणि आता 27 तारीख पुढं डोक्यावरती आलेली आहे. आपण एवढं तर सांगू शकता सभागृहामध्ये, आपण सभागृहामध्ये एवढं सांगू शकता की 27/2/26ला कापूस खरेदी CCIची बंद होणार नाही. नोंदणीला वाढ द्या आणि जी खरेदी करणार आहे तिलाही वाढ द्या. स्पेसिफिक उत्तर तुम्हाला द्यायचा अधिकार आहे मंत्री महोदय सभागृहामध्ये की ही कापूस खरेदीला मुदत वाढ देतो असं होकारार्थी उत्तर द्या आणि नोंदणीला सुद्धा या ठिकाणी आपण मुदत वाढवून देऊ. हा उत्तर दिला तर मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला खूप मोठा दिलासा या ठिकाणी होऊ शकेल. सुधीर भाऊ, आपण समर्थन आमचंही करावं. नाही, सन्माननीय सदस्य अर्जुनजी खोतकर यांनी जो प्रश्न उपस्थित केला तो पणन विभागाशी संबंधित आहे, परंतु अर्थातच शासन म्हणून उत्तर देत असताना आपली जी मागणी आहे ती मागणी माझ्या माहितीप्रमाणे केंद्र सरकारकडे आपण ही मुदतवाढीची मागणी आपण केलेली आहे, त्याचा पाठपुरावा आपल्याकडनं करण्यात येईल. चला आता पुढे जाऊया. लक्षवेधी क्रमांक 2. अध्यक्ष महाराज, लक्षवेधी क्रमांक 2. किती आठवड्यात जातील एवढा स्पेसिफिक प्रश्न की अन्यथा कॅबिनेटमध्ये जाऊ, पण टाइम मर्यादा नसेल ना अध्यक्ष महाराज, पुढचं वर्ष येईल तर कॅबिनेटमध्ये किती आठवड्यात जातील. अधिवेशन संपेपर्यंत निर्णय व्हावा एवढी विनंती आहे. तर अधिवेशन संपेपर्यंत कॅबिनेट होईल का? नाही तर पुन्हा त्या कपात सूचनेसारखं 22चं कपात सूचना आहे, उत्तर 26 मध्ये. मंत्री महोदयांनी प्रश्न उत्तर दिले. अध्यक्ष महोदय लवकरात लवकर आम्ही घेऊन येऊ कॅबिनेटमध्ये. लक्षवेधी क्रमांक 2.
अध्यक्ष महाराज लक्षवेधी क्रमांक 2. प्रस्ताव प्रमाणे अध्यक्ष अध्यक्ष महाराज महाराष्ट्रातल्या मुंडे साहेब बोलू द्या. बोला बोला. अध्यक्ष महोदय धन्यवाद. अध्यक्ष बोला ना, महोदय बोला. सुधीर भाऊनी माझ्यासारख्या शेतकऱ्यांचा प्रश्न मांडलेला होता. अध्यक्ष महोदय या ठिकाणी राज्यपालांचं अभिभाषण माझ्या हातात आहे. राज्यपाल सांगतं की माझं शासन बळीराजाला मदत करणार आणि याच ठिकाणी राज्यपालाच्या अभिभाषणाच्या अंतर्गत मी मंत्री महोदयाला विनंती करतो. काही सदस्यांनी सांगितलं की पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये सर्वात चांगला तांदूळ उत्पन्न केला जातो. याच अधिकाऱ्यांना याच प्रभूसारख्या माणसांना आंबेमोहर तांदूळ आम्ही देतो. अध्यक्ष महोदय फक्त चंद्रपूर नागपूर एवढंच नाहीये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसामुळे आमचा तांदूळ बर्बाद झाला आणि मंत्री महोदयाला मी विनंती करतो, मंत्री महोदय या ठिकाणी बसलेले अधिकारी एक तुम्हाला धमकी देतात, उद्या आम्ही काम बंद आंदोलन करू, आमचा बोनस वाढवा, आमचा 7वा आयोग 8वा आयोग चालू वाढवा. अध्यक्ष महोदय तुमच्या माध्यमातून शासनाला सांगू शकतो, शेतकऱ्यांनी जर उत्पादन बंद केलं हे अधिकारी काय खातील, काय खातील? अध्यक्ष महोदय या शेतकऱ्याच्या भावना आहेत. शेतकऱ्यांनी जर कधी आंदोलन केलं तर शासनाला महाग पडेल आणि म्हणून अध्यक्ष महोदय शासनाने बैठक घेतो, हे करतो ते करतो हे वाक्य न सांगता आदिवासी काळामध्ये माझ्या शेतकऱ्यांना हा बोनस मिळालाच पाहिजे आणि देणं हे शासनाचं बंधनकारक आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य दिलीप मामांनी इथे विषय जो उपस्थित केलेला आहे की पुणे जिल्ह्यामध्ये सर्वाधिक तिथे तांदूळ उत्पादन होतं आणि तिथे बोनस हा दिला पाहिजे अशी आपली मागणी आहे. आपल्या माहितीकरिता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण जी काही ही नोंदणी करून घेतो ही बोनस मिळण्याकरिता सर्वात कमी नोंदणी ही पुणे जिल्ह्यातली आहे. फक्त 215 हेक्टरची नोंदणी आहे आणि ते सगळे पैसे 2024-25 हे आपण दिलेले आहेत. मला वाटतं अध्यक्ष महोदय लक्षवेधीच्या बाबतीमध्ये मागील जवळपास पावणे 1 तासापासून जी आम्ही उत्तरं दिलेली आहेत ती मला वाटतं सफिशियंट असं मला वाटतं आपण निर्णय घ्यावा. परंतु या बाबतीमध्ये बोनस देण्याच्या बाबतीत आमचं सरकार बोनस देण्याच्या बाबतीमध्ये हे सकारात्मक आहे. लक्षवेधी क्रमांक 2. अध्यक्ष महाराज लक्षवेधी क्रमांक 2. अध्यक्ष महाराज राज्यातील आपल्या खाजगी स्लीपर कोचच्या संदर्भात आणि त्या बसेसमध्ये प्रवास करणाऱ्या लाखो महाराष्ट्रातल्या नागरिकांच्या संबंधित हा प्रश्न लक्षवेधीच्या माध्यमातून मी आपल्यासमोर मांडतो. अध्यक्ष महाराज, आजच्या या लक्षवेधीला माननीय मंत्री महोदयांनी उत्तर दिलंय. अर्धा या उत्तरावरती मी समाधानी आहे आणि मला खात्री जे उत्तर दिले त्याप्रमाणे खाली अंमलबजावणी होईल. पण अध्यक्ष महाराज, मी आपल्याला या ठिकाणी सांगतो की एकंदरीतच उत्तर जे दिले त्यामध्ये 12 जानेवारी 2026 एक अपघात झाला होता. अध्यक्ष महाराज, त्या अपघातात अनेक जण गेली. त्याच्यानंतर एक अपघात झाला, त्यात 25 लोक गेली. त्याच्यानंतर एक अपघात झाला, त्याच्यात 12 लोक गेली. पण या ठिकाणी 12 जानेवारी 2026 रोजी राज्यात 3284 नोंदणीकृत स्लीपर कोच बसेसना बोलवून रिकॉल करून त्यांची तपासणी करण्याचे आदेश दिले आहेत. हे उत्तरात आलेलं आहे. तर नेमका माझा स्पेसिफिक पहिला प्रश्न आहे की आजपर्यंत त्यापैकी किती बसेसची तपासणी पूर्ण झाली आणि किती बसेसमध्ये प्रतिबंधित संरचनात्मक बदल आढळून आलेला आहे. मुद्दा क्रमांक 2 म्हणजे प्रश्न क्रमांक 2 आहे माझा. अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या 15,875 वाहनावर कारवाई करून 10,74,00,000 रुपये विभागाने परिवहन विभागाने गोळा केले. त्याचा दंड म्हणून घेतला.
मात्र केवळ दंड आकारून अध्यक्ष महाराज हे प्रकार थांबत नसल्याने अशा वाहनांना परवाना परमिट काही कायमस्वरूपाच्या ठिकाणी रद्द करण्याची गरज आहे. आणि तिसरा स्पेसिफिक प्रश्न आहे की स्लीपर कोचसाठी AIS 119 फायर डिटेक्शन सेपरेशन सिस्टीम त्या ठिकाणी लावावी लागते. हे अनिवार्य आहे. पण 2 जानेवारी 2026 रोजीच्या घटनेत बस पूर्णतः जळून खाक झाली. या यंत्रणेचा गुणवत्तेबाबत आणि तांत्रिक सक्षमतेबाबत शासन स्वातंत्र्य ऑडिट करणार आहे का? अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य धनंजय मुंडे यांनी जी लक्षवेधी या ठिकाणी सभागृहामध्ये मांडलेली आहे ती राज्याच्या दृष्टीनं फार महत्त्वाची आहे. याचं कारण असं आहे की 3 दुर्घटना त्यांनी आपल्या लक्षवेधीच्या माध्यमातून निदर्शनास आणलेल्या आहे गेल्या वर्षी घडलेल्या. की एक बस जी 2/1/26 रोजी त्याचा अपघात झाला होता, त्यामध्ये 25 लोक मृत्युमुखी पडले होते. त्याचं संभाजीनगर येथे गुन्हे रजिस्टर क्रमांक 8/2026 अन्वये गुन्हासुद्धा दाखल करण्यात आला. आणि त्यामध्ये समृद्धी महामार्गावर वैजापूर येथे ऑक्टोबर 2023 मिनी बसचा अपघात होऊन त्यामध्ये 12 प्रवाशांचा मृत्यू झाला. त्याचबरोबर अजून एक अपघात जो झाला त्यामध्ये ड्रायव्हरचा मृत्यू झाला. प्रवासी मृत्यू झाल्याची नोंद त्या ठिकाणी दिलेली नाही आहे, परंतु ही वस्तुस्थिती आहे की असे अपघात फार मोठ्या प्रमाणात ह्या महामार्गावर व्हायला लागलेले आहेत आणि त्यासाठी परिवहन विभागाच्या माध्यमातून विविध उपाययोजनासुद्धा आखल्या जात आहेत. जो 25 मृत्युमुखी पडलेले जे प्रवासी होते त्याचा जो बस ड्रायव्हर होता तो पोलिसांनी केलेल्या चौकशीमध्ये दारू प्यालेल्या अवस्थेत आढळला आणि ती बस पलटी झाली आणि पलटी होऊन सर्वसामान्य प्रवाशांना आपला जीव वाचवता आला नाही, त्यांना बाहेरही पडता आलं नाही. याचं कारण असं आहे की काही खाजगी बसेस ह्या स्लीपर कोचच्या नावाखाली वेगळ्या वेगळ्या प्रकारे नवीन कृत्या त्या ठिकाणी आणतायत. पूर्वीच्या काळामध्ये ही एकच स्लीपर कोच असायचा, आता 2-2 स्लीपर कोच असतात. नंतर ते बॉक्स विमानामध्ये करतात, त्यानुसार बसवले जातात आणि मध्ये जर असा एखादा अपघात झाला तर त्या ठिकाणी प्रवाशांना बाहेर पडणं मुश्किल होतं. परदेशामध्ये स्लीपर कोच हे बंदी आणलेली आहे, परंतु आपल्या देशामध्ये मात्र केंद्र सरकारच्या नियमावलीनुसार आपलं परिवहन सेवा चालत असल्याकारणानं स्लीपर कोचला बंदी आणलेली नाही. जरी महाराष्ट्रानं जरी बंदी करायचा हा विचार स्लीपर कोचच्या बाबतीत केला तरी दुसऱ्या राज्यामध्ये स्लीपर कोच जर रजिस्ट्रेशन त्याचं झालं तर त्या स्लीपर कोच आपल्या राज्यामध्ये येऊ शकतात आणि त्यामुळे असे अपघात वारंवार घडू नये यासाठी राज्याच्या परिवहन विभागानं वेगवेगळ्या उपाययोजना केलेल्या आहेत. अनेक चेकपोस्ट निर्माण केलेल्या आहेत, त्या ठिकाणी आपले अधिकारी असतात आणि निश्चितपणे जेवढं काही उपाययोजना करता येईल तेवढी उपाययोजना आपण ह्या अपघातानंतर केल्यामुळे अपघातांचं प्रमाण कमी झालं आहे. आणि गेल्या वर्षभराचा जो आपण आलेख बघितला तर किंबहुना इतर राज्यांपेक्षा महाराष्ट्रामध्ये अपघातांचं प्रमाण हे 1% कमी झालेलं आहे. परंतु 1% जरी प्रमाण हे कमी झालं असेल तरी ते मी असं म्हणत नाही की फार मोठी काहीतरी गोष्ट आपल्या परिवहन विभागाने केलेली आहे. ते प्रमाण 0 कसं होईल किंवा किंबहुना त्यापेक्षा अजून कमी कसं होईल यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. परंतु निश्चितपणे अशा प्रकारे जर स्लीपर कोचचे वारंवार किंवा दुसऱ्या गाड्यांचे जर असे अपघात होत असेल तर राज्य शासनाच्या वतीनं किंवा परिवहन सेवेच्या वतीनं निश्चितपणे कडक उपाययोजना आणण्यात येईल आणि भविष्यामध्ये असे दारू पिऊन चालवणारे जर ड्रायव्हर काही आढळले तर त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल. तुम्ही मध्यंतरी सांगितलं की काही अशा बसेस आहेत की त्यांची आयुर्मर्यादा संपल्यानंतर सुद्धा त्या बसेस रस्त्यावर येतात आणि त्या अशा बसेसचे अपघात होतात. ताबडतोब त्यावर कार्यवाही केली जाईल आणि अशा काही बसेस आढळल्या तर त्यांची नोंदणी रद्द करण्यात येईल. आदित्य महोदय धन्यवाद, आपण मला बोलण्याची संधी दिली. एक महत्त्वाच्या प्रश्नावर मंत्री महोदय स्लीपर ज्या बसेस आहेत त्याच्यावर उत्तर देतात. कालच मी बघितलं मुंबईमध्ये देखील या स्लीपर बसेस इथून ज्या बाहेर जातात अतिशय भयानकपणे ह्या चालवल्या जातात. खास करून जर हायवेवर पाहिलं तर कुठचेही नियम पाळत नाहीत, कुठचंही लेन डिसिप्लिन पाळत नाहीत आणि
बाहेरूनच बघून भीती वाटायला लागते की अरे स्लीपर बसमध्ये वरती जर कोण झोपलं असेल, खालती पडलं तर काय वगैरे. कारण आपण गाडीत बसल्यानंतर किंवा बसमध्ये बसल्यानंतर सीट बेल्टची आपण एक हे दंडात्मक कारवाई करतो सीट बेल्ट न लावण्याने. तर असे काही ज्या स्लीपर बसेस आहेत किंवा मग आपण पाहिलं तर इव्हन बाकीच्या हेवी मोटर व्हेकल्स असतात. आत्ता मुंबई पुणे रस्त्यावर जो काही आपण पाहिला ट्रॅफिक जॅम झालेला, तर हे भयानक चालवण्याचा जे काही रिझल्ट असतो तो दिसायला लागतो. तर त्याच्यावर आपण अनेक महिने अनेक वर्ष बोलतो की कारवाई करणार, कडक कारवाई करणार, पण ती कारवाई खरोखर फिजिकली तिथे होणार आहे का? कारण डिजिटल कारवाई, CCTV ह्याला कोणी घाबरत नाही. आणि दुसरं म्हणजे नागपूरमध्ये मंत्री महोदयांनी सांगितलं होतं की एक बस आलेली आहे जिथे कोण दारू पिऊन ती चालवायला बसला तर ती बस सुरूच होत नाही. ते AI ची टेक्नॉलॉजी जी येणार होती त्याचं पुढे काय झालं ह्याचं मला मंत्री महोदयांना विचारायचं आहे. अध्यक्ष महोदय, ज्या काही जास्त स्पीडमध्ये अशा बसेस चालू जर कोणी ड्रायव्हर करत असेल तर त्याच्यावर निश्चितपणे कारवाई केली जाईल. आणि आताच जेव्हा ब्रीफिंग होतं त्या ब्रीफिंगच्या दरम्यानच मी माझ्या अधिकाऱ्यांना सांगितलं की किमान फक्त 80 जी स्पीड आहे तो स्पीडोमीटर त्या ठिकाणी ह्या बसेसना लावण्यात यावा, जेणेकरून भविष्यामध्ये 120 140च्या स्पीडने काही बसेस रस्ता दिसला की चालवतात तर त्यावर कुठल्या तरी प्रकारे नियंत्रण आपल्याला आणण्यात येईल. आणि सन्माननीय सदस्य आदित्य ठाकरे यांनी सांगितलं होतं आणि मला आठवत आहे की ते सभागृहामध्ये ह्या विषयावर जेव्हा चर्चा होती तर AI टेक्नॉलॉजीच्या बाबतीमध्ये ते म्हणाले होते. आणि ड्रंक अँड ड्राईव्ह बाबत ज्या काही आमच्याकडे काही गोष्टी येतात त्यानुसार ब्रेथ ॲनालायझरचं बाबतीत आम्ही एक नवीन आमच्याकडे मॉडेल आलेलं आहे. म्हणजे त्याची किंमत जास्त आहे, म्हणजे 1,50,000 पर्यंत त्याची किंमत आलेली आहे. ती किंमत कशी कमी होईल आणि जास्तीत जास्त वाहनांना आपण ते कसं लावू शकू. म्हणजे ड्रायव्हर जर ड्रायव्हर सीटवर बसला तर जोपर्यंत त्याचं ब्रेथ ॲनालायझर ती मशीन करत नाही तोपर्यंत बसच चालू होणार नाही, अशा प्रकारची ती यंत्रणा आहे. आम्ही विचार करतोय की ST महामंडळाच्या माध्यमातून तर आम्ही ते धोरण निश्चित केले आणि ते ब्रेथ ॲनालायझर आम्ही प्रत्येक बसेसमध्ये लावण्याच्या सूचना आम्ही टाटा कंपनीला आता ज्या नवीन बसेस देतोय किंवा अशोक लेलँड सारख्या कंपनीला ज्या बसेसची ऑर्डर देतोय त्यामध्ये आम्ही ते कंपल्सरी केलेलं आहे. परंतु खाजगी बसेसनी सुद्धा त्या ब्रेथ ॲनालायझर लावूनच ह्या गाड्या ज्या आहेत किमान प्रवासी वाहतूक तरी सुरुवातीच्या दरम्यान अशा पद्धतीने व्हाव्या अशा सूचना आम्ही प्रत्येक कंपन्यांना देत आहोत. आदित्य ठाकरे. 2 सूचना आहेत. एक तर मंत्री महोदयांना चांगलं उत्तर देतात, एकच की ह्या ज्या सगळ्या घटना होतात ह्या जास्तीत जास्त हायवेवर होतात. तर हायवेवर आपण एक हायवे पेट्रोल जिथे एक ठराविक वेळेनंतर आपल्याला ह्या गाड्या दिसतील, नुसतं स्पीड घेताना नाही पण जाऊन ते दंडात्मक कारवाई करतील असं आपण सुरू करावं सरकारकडून. मला वाटतं ह्याच्यावर खूप फरक पडू शकेल. लेन डिसिप्लिन असेल, सीट बेल्ट्स असतील. आणि दुसरं म्हणजे जे सगळे हायवेज आहेत तिथे जे डार्क स्पॉट्स असतात किंवा ॲक्सिडेंट स्पॉट्स असतात, मग कधी कधी ओव्हर स्पीडिंगमुळे टायर फुटतो, कॉन्क्रीटचा रस्ता हल्ली आपण करतो, कधी आपण पाहतो मीडियनमध्ये डिवायडर जो असतो तिथे इमर्जन्सी व्हेकलसाठी युटर्न असतं पण कोणीतरी आगाऊपणा करून तो उघडलेला असतो आणि बाकीच्या गाड्या पण त्याच्यातून येतात. टनलमधून बाहेर पडताना जे लाईटमध्ये फरक पडतो, हे जे डार्क स्पॉट्स आहेत त्याचं पूर्ण ॲनालिसिस करून त्याच्यावर मंत्री महोदय कारवाई किंवा तसं रेक्टिफिकेशन करणार का? त्या बाबतीत अध्यक्ष महोदय तशा सूचना संबंधित आमच्या सगळ्या परिवहन खात्याच्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत आणि किंबहुना त्यांना हेही सांगितलं आहे की फक्त परिवहन खात्याचे आमचे RTOचे अधिकारी नाहीत तर ट्रॅफिक पोलिसांच्या माध्यमातून जॉईंटली आम्ही ते सर्वेक्षण करू जेणेकरून अपघातांची संख्या कमी होईल. आणि त्याचबरोबर लायसन्स आणि परवाना निलंबनाची कारवाईसुद्धा त्यांच्यावर करण्याच्या संदर्भात सूचना केलेल्या आहेत. परंतु हे अपघात कमी होण्यासाठी ज्या ज्या काही उपाययोजना करण्यात येईल आणि सन्माननीय सदस्य या सभागृहामध्ये सुचवतील त्यानुसार निश्चितपणे त्यावर कार्यवाही केली जाईल. जयंतराव पाटील. अध्यक्ष महोदय, आमच्याकडे सांगली जिल्ह्यामध्ये गडकरी साहेबांनी पुढाकार घेऊन पेठ नाका टू सांगली नॅशनल हायवे अतिशय चांगला केला. परिणाम हा झाला की स्पीड वाढला आहे. त्यामुळं मी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आपल्यालाही पत्र पाठवलेलं आहे की आपण या रस्त्यावर जिथं पॉप्युलेशन आहे, ईश्वरपूर शहर आहे, आष्टा शहर आहे किंवा कारंजवाडी आहे, कसबे डिग्रज आहे, या मोठ्या शहरात गावांच्या तिथं रमलर लावणे आणि ते स्पीड गन्स लावणे ज्याच्याकरून स्पीडच्या मर्यादा येतील. सरकारचे उत्पन्न वाढू नये पण वाढलं त्यातनं तर काय हरकत नाही. त्यामुळे ईश्वरपूर शहरामध्ये दोन्ही बाजूने जाणारे येणारे ट्रॅफिकला स्पीडची मर्यादा आणण्यासाठी स्पीड गन लावणे, आष्टा शहरासाठी स्पीड गन लावणे आणि अन्य शहरात रमलर्स ठेवणे असा विचार शासन करेल काय? अध्यक्ष महोदय,
या सभागृहातील ज्येष्ठ सदस्य आदरणीय जयंत पाटील साहेब यांनी या संदर्भात मला पत्रही दिलं होतं आणि त्या संदर्भात कार्यवाही चालू आहे. अध्यक्ष महोदय, केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या माध्यमातून रोड सेफ्टीसाठी करोडो रुपयाचा निधी हा राज्य शासनाकडे येत असतो आणि फक्त सांगली जिल्हाच नव्हे किंवा तुमचा मतदारसंघच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी जे तुम्ही म्हणालात तरी रिफ्लेक्टर किंवा ॲरोज अशा पद्धतीनं अपघात होणार नाहीत आणि यू टर्न किंवा स्ट्रेट अशा पद्धतीनं जे काही उपाययोजना करायच्या आहेत RTOच्या माध्यमातून त्या सगळ्या उपाययोजना करण्याच्या संदर्भात एक आराखडा आम्ही तयार करतोय आणि त्या आराखडा तयार करून त्या जसं परदेशामध्ये आपण गेल्यानंतर प्रत्येक ठिकाणी आपण बघतो की एखादा जर शहरामध्ये जायचं असेल किंवा यू टर्न घ्यायचं असेल किंवा स्ट्रेट जायचं असेल लेफ्ट घ्यायचं असेल तर आपल्याला योग्य प्रकारे त्या ठिकाणी ॲरोज दिसतात, बोर्ड्स दिसतात. प्रत्येक ठिकाणी जायचं असेल तर किती मीटर अंतर आहे, मीटरप्रमाणे 100 मीटर 200 मीटर 300 मीटर 500 मीटर प्रमाणे ते बोर्ड लावलेले असतात आणि त्यामुळे अपघातांची संख्या कमी असते आणि ड्रायव्हरला कळत असते की आपण पहिल्या लेनमध्ये जावं, दुसऱ्या लेनमध्ये जावं की तिसऱ्या लेनमध्ये जावं. अशा पद्धतीनं जर योग्य प्रकारे कठोर कारवाई RTOच्या माध्यमातून किंवा ट्रॅफिक पोलिसांच्या माध्यमातून केलं तर निश्चितपणे अपघातावर नियंत्रण येईल. अशा पद्धतीनं पूर्ण तुम्ही दिलेल्या पत्रानुसार आणि अन्य काही सदस्यांनी सुद्धा सुचवलेले आहेत त्यानुसार एक आराखडा आपण महाराष्ट्रासाठी तयार करतोय. तो फक्त आराखडा नॅशनल हायवे किंवा PWD किंवा MSRTCच्या रस्त्यावर नाही, इव्हन महापालिका क्षेत्रातील जे रस्ते आहेत त्या विषयावर त्या ठिकाणी सुद्धा तो आराखडा कसा त्याची अंमलबजावणी करण्यात येईल याची आम्ही उपाययोजना करतोय आणि त्यानुसार कार्यवाही करण्यात येईल. नाही, ताबडतोब झाला अंतिम टप्प्यात आहे आणि मला असं वाटतं की ह्याच वर्षामध्ये त्या आराखड्याला मान्यता मिळून आम्ही इम्प्लिमेंट सुद्धा करू. अध्यक्ष महोदय, 2 स्पेसिफिक फक्त प्रश्न ह्या विषयावरती मी विचारणार आहे की खाजगी बसेसच्या होणाऱ्या अपघाताच्या माध्यमातून ही आज लक्षवेधी पुढे आलेली आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, अनेक वेळा ह्या सभागृहामध्ये चर्चा झाली, खाजगी बसेस असतील, ट्रक असतील, परंतु ते कुठल्याच लेनमधनं ज्या चालायला पाहिजे त्या लेनमध्ये चालत नाही, त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक होत असते. RTO विभाग हा दात आणि नख नसलेला विभाग आहे. त्यामुळे सन्माननीय मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की ह्या विषयाच्या बाबतीमध्ये राज्यभर सगळ्या ठिकाणी CCTV लागलेले असतात तर आपण गृह विभागाची देखील मदत घेऊन ह्याच्यासाठी एक एकत्रित काही नियोजन करून ह्या विषयावरती एक ठोस अशी पावलं उचलत आपल्याला 1, 2, 4, 8, 15 दिवसामध्ये पुढच्या ह्या गाड्या ज्या आहेत ह्या त्यांनी कुठल्या लेनमध्ये चालायला पाहिजे त्या पद्धतीच्या सूचना देऊन त्याची कडक कारवाई आपण करणार का? आणि दुसरा महोदय माझा प्रश्न असा होता स्पेसिफिक सन्मान्य अध्यक्ष महोदय, नाशिक शहरामध्ये खाजगी बसेसच्या माध्यमातून काही भागामध्ये अशा पद्धतीचं लक्षात येतंय की खाजगी बसेस त्यांचा चेसिस नंबर जो असतो त्याला ऑल इंडिया परमिट असतं, ते ऑल इंडिया परमिट ते दुसऱ्या गाड्यांना तोच चेसिस नंबर दाखवून दुसऱ्या गाड्यांसाठी ते ऑल इंडिया परमिट वापरतात. आणि नंबर 2, नाशिक शहरामधल्या ह्या खाजगी काही ट्रॅव्हल्सच्या बसेस आहेत त्या पार बांगलादेशच्या बॉर्डरपर्यंत सन्माननीय अध्यक्ष महोदय जातात आणि बांगलादेशमधून बांगलादेशी नाशिक शहरामध्ये येत आहेत मोठ्या प्रमाणामध्ये. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, सदर विषयाची पूर्णतः चौकशी करतील का? आणि ह्या विषयाच्या बाबतीमध्ये गृह विभागाची मदत घेऊन RTO कसं काम करेल मला माहीत नाही, परंतु आपण ह्या विषयामध्ये अशा पद्धतीने एकाच गाडीचा चेसिस नंबर 4 ते 5 गाड्यांना वापरून ऑल इंडिया परमिट वापरणं ह्याच्यावरती आपण नियंत्रण आणून ह्या बांगलादेशींची होणारा प्रवेश जो आहे त्याच्यावरती आपण निर्बंध आणणार का? त्याच्यावरती आपण काय पावलं उचलणार? अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जी गोष्ट सभागृहाच्या निदर्शनास आणली आहे ती खरी म्हणून त्यावर लगेच चौकशीचे आदेश देण्यात येईल. अशा प्रकारे जर एका बसेसचे चेसी नंबर वेगवेगळे वापरून त्या पद्धतीनं जर चुकीच्या पद्धतीनं कोणी वाहन चालवत असेल किंवा त्या दुरुपयोग करत असेल तर निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई केली जाईल. त्यांच्यावर जर आवश्यकता पडली तर गुन्हेही दाखल करण्यात येईल. आणि सन्माननीय सदस्यांनी जो पहिला प्रश्न उपस्थित केला होता त्याची चौकशी करून त्वरित त्यावर कारवाई करण्यात येईल. लक्षवेधी अध्यक्ष महोदय, माझा ट्रान्सपोर्ट व्यवसाय हा गेले 40-45 वर्षापासून ट्रान्सपोर्ट व्यवसाय आहे. मी एवढ्याकरताच उभा राहिलो की आपण स्पीड हे 80 किलोमीटरच्या स्पीडला गाड्या लॉक करायचा विचार करू असं आपण भाष्य केलं म्हणून मी उभा राहिलो. केलं असेल तरी सुद्धा माझा प्रश्न त्याच्या अनुषंगानेच आहे. मुळामध्ये गाड्या 200, 100, 220 स्पीडपर्यंतच्या गाड्यांचं
एकंदरीत ते मेकिंग असतं, त्या बनवलेल्या असतात. तुम्ही 80च्या स्पीडला गाडी लॉक केलीत, पूर्वी 60च्या स्पीडला गाडी लॉक करायची होती. होतं काय माहिती आहे तुम्हाला, त्या गाड्या चढामध्ये किंवा लेवलला पिकअपच घेत नाहीत, नुसतं इंजिन रेस होतं आणि शेवटी तो ड्रायव्हर वैतागतो, त्याचं कॉन्सन्ट्रेशन तुटतं आणि म्हणून तो नंतर काय करतो की उतार वगैरे आला की सरळ गाडी न्यूट्रल करून टाकतो. गाडी न्यूट्रल झाली की एवढं स्पीड पकडते गाडी, कारण त्याला टायमिंग त्या ठिकाणी पिकअप करायचं असतं, टायमिंग मेकअप करायचं असतं, त्या टायमिंगला पोचायचं असतं. बरोबरच्या गाड्या 100, 120, 150 या स्पीडनी पळतात. ह्या गाड्या तुमच्या 60 किंवा 80च्या स्पीडला तुम्ही लॉक करणार, बरोबर जाणार कशा? मागून येणाऱ्या गाड्या सुद्धा घाटाबिटामध्ये इतकी गाड्या पाठीमागे अडकून पडतात आणि रस्ता पूर्णपणे ट्रॅफिक जाम होतं आणि मग लोक आडव्या तिडव्या गाड्या घालून रस्ता जाम करतात. हा माझा अनुभव आहे आणि म्हणून हे लॉक करण्याचा विचार हा डोक्यातून काढून टाका. त्याच्याऐवजी दुसरं आता जयवंतरावांनी वगैरे काही ज्या सूचना केल्या त्या अंमलात आणा, परंतु गाड्या लॉक करून फायदा काही होत नाही. इंजिनला रेस इंजिन होतं, इंधन जास्त लागतं, ड्रायव्हर कंटाळतात आणि उलटं नुकसान तुमचंच होतं, मोठ्या गेअरमध्ये गाडी चालवायला लागते. याचा विचार कराल का? तपास करा, शास्त्रीयदृष्ट्या तपासणी करा, तुम्हाला योग्य वाटलं तर करा. त्या व्यवसायाशी संबंधित असल्या कारणानं त्यांच्याशी चर्चा करून योग्य तो निर्णय घेण्यात येईल. लक्षवेधी क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीमध्ये राज्यातील सार्वजनिक आरोग्य विभागाने कर्करोगाचे वेळेत निदान व्हावे यासाठी राबवण्यात आलेल्या मोहिमेअंतर्गत दिनांक 4 फेब्रुवारी 2025 पासून राज्यव्यापी कर्करोग तपासणी व जनजागृती मोहिमेची 3,05,00,000 नागरिकांची तपासणी केली. त्यातून 41,169 संशयित कर्करोगाची नोंद झाली आणि यासंबंधीची अनेक माहिती ही शासनाने माननीय मंत्री महोदयांनी या उत्तरामध्ये दिली आहे. मी माननीय मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न असा विचारू इच्छितो की आपण दिलेल्या माहितीमध्ये या ठिकाणी स्तनाचे जे कर्करोग आहेत त्याचं मोठं प्रमाण ग्रामीण भागात आणि शहरी भागात आढळलं आणि खास करून मुंबई शहरामध्ये देखील सर्वाधिक जास्त प्रमाण हे स्तनाच्या कर्करोगाचं आपल्याला या सगळ्या तपासणीमध्ये आढळून आलं. माझा स्पेसिफिक प्रश्न अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय असा आहे की स्तनाच्या कर्करोगाचे ज्या पद्धतीने रुग्ण आढळत आहेत त्याच्यावरती उपाययोजना म्हणून सरकारच्या वतीने नेमकी कोणती उपाययोजना येणाऱ्या काळामध्ये करण्यात येणार आहे ज्यामुळे स्तनाच्या कर्करोगाचं प्रमाण कमी होईल. दुसरं असं आहे की कर्करोगाच्या या सगळ्या पेशंट्सवरती उपचार करण्यासाठी जिल्हास्तरीय रुग्णालय आपण त्या ठिकाणी उभारावं अशी आम्ही मागणी केली. त्याबाबत आज मितीपर्यंत जिल्हास्तरीय रुग्णालय उभारण्याबाबत सरकारने कोणती प्रगती केली आहे, किती ठिकाणी काम सुरू आहे आणि किती ठिकाणी काम पूर्ण झालं आहे आणि किती कामं प्रगतीपथावर आहेत. आज आपण पाहिलं असाल तर कर्करोगाचे जे पेशंट आहेत ते देशातून, महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातून, शहरी भागातून आणि मुंबई शहरातले या ठिकाणी टाटा मेमोरियल हॉस्पिटलमध्ये येतात. आज त्या ठिकाणची परिस्थिती अशी आहे की पेशंटचं प्रमाण जास्त झालं आहे आणि वॉर्ड जे आहेत ते कमी पडू लागले. तिकडे येणाऱ्या नातेवाईकांसाठी अनेक संस्था हे त्या ठिकाणी राहण्याची, खाण्याची त्यांची व्यवस्था करतात. परंतु याच्यावरती जर मार्ग करायचा असेल तर केवळ एक टाटा मेमोरियल हॉस्पिटल हे आता या शहरामध्ये चालू राहून उपयोग होणार नाही. आपण माझ्या माहितीप्रमाणे प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये देखील टाटाच्या धर्तीवरती त्या ठिकाणी उपचार करण्यासाठी परवानगी दिली आहे, परंतु त्याच्यावरती लाखो रुपये खर्च त्या ठिकाणी पेशंटला परवडणार नसतो. आणि मग आम्ही असा विचार केला की जर टाटावरचा भार कमी करायचा असेल तर जिल्हास्तरीय रुग्णालय आपण करा. आणि त्याचबरोबर मुंबई शहर एवढं मोठं व्यापक आहे, ज्याची लोकसंख्या आज 1.25 कोटी 1.5 कोटी आहे. तिकडे उपनगरामध्ये एक तर चेंबूर आणि त्या संपूर्ण परिसरात एक मध्यवर्ती ठिकाणी आणि उपनगरात बांद्रापासून दहिसरपर्यंत अगदी मीरा रोडपासून जो भाग येतो तिथे एका ठिकाणी अशी 3 रुग्णालय आपण या मुंबई शहरामध्ये कॅन्सरसाठी सुरू करा. अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न असा आहे की या दृष्टीने सरकारने येणाऱ्या काळामध्ये कोणती पावलं उचलणार आहे त्याची माहिती द्यावी. तिसरं म्हणजे केमोथेरपी ही आपण याच्यावरती उपचार करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा उपचार असल्यामुळे कॅन्सरवरती
आपण भागाभागामध्ये सुरू केले, ग्रामीण भागामध्ये सुरू केले. परंतु मला असं म्हणायचं आहे की केमोथेरपी हा जरी इलाज असला तरी देखील कर्करोग निदानाच्या बाबतीत सर्वकष अशा पद्धतीची व्यवस्था ग्रामीण ठिकाणी आणि शहरी भागात असल्याशिवाय याच्यावरती मात करता येणार नाही. आणि म्हणून नेमकं आज आम्ही जे वरती म्हणतोय की जिल्हास्तरीय रुग्णालय, शहरामध्ये आणखी रुग्णालयात वाढ करणं, या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने आपण करणार आहात याची माहिती आम्हाला देणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, कर्करोगावरती अनेक कॉन्फरन्स होतात. आज वेबसाईटवरती अनेक माहिती उपलब्ध आहेत. या माहिती घेतल्यानंतर खास करून जे लक्षात येतं ते असं आहे की कर्करोग होण्यामागे मंत्री महोदय जे काय गोष्टी आहेत, म्हणजे तंबाखूच्या सेवनामुळे होतो, फुफ्फुसाचा कर्करोग होतो, पण त्याचबरोबर आता पालेभाज्या ज्या आपण खातो त्या पालेभाज्या ज्या सेंद्रिय खतामुळे तयार केल्या जातात, केमिकलमुळे, त्या भाज्यांमुळे देखील आतड्यांचा कर्करोग मोठ्या प्रमाणामध्ये होतो, त्याचा प्रसार होत आहे. याची माहिती देखील अनेक शास्त्रज्ञांनी या ठिकाणी दिलेली आहे. आणि म्हणून याच्यावरती उपाययोजना करण्यासाठी, ही खतं वापरून ज्या भाज्या तयार होतात त्याच्यावर नियंत्रण आणण्यासाठी आणि या भाज्या तपासून लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आरोग्य विभागामार्फत नेमकं काय केलं जाणार आहे ही येणाऱ्या काळाची गरज आहे. म्हणून माननीय मंत्रिमंडळाने या उत्तर द्यावं. आणि त्याचबरोबर कॅन्सरवरती उपचारासाठी सिरम इन्स्टिट्यूटने जी एक लस तयार केली होती, ती लस उपलब्ध झाली आहे का, ती मार्केटमध्ये आली आहे का, शासनाच्या वतीने त्या लस जर लोकांना फायदेशीर असेल, कॅन्सरसारखा आजार त्या लसीमुळे जर थांबला जाणार असेल, लोकांमध्ये प्रादुर्भाव होणार नसेल, तर ही लस शासनाच्या मार्फत आपण सर्वसामान्य जनतेला त्या ठिकाणी देणार आहात का, हे माझे स्पेसिफिक प्रश्न आहेत. माननीय मंत्री महोदयाने यावर उत्तर द्यावं. नाही, केमिकल खतामुळे. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य सुनीलजी प्रभू साहेबांनी कॅन्सरचं प्रमाण आणि त्यामुळे होत असणाऱ्या सगळ्या एकूण भविष्यातला सगळा धोका आणि त्याबद्दल शासन कोणत्या पद्धतीने उपाययोजना करणार या संदर्भातला प्रश्न विचारला आहे. 2-3 प्रश्न आहेत. त्यातला पहिला प्रश्न असा आहे की ब्रेस्ट कॅन्सरबद्दल आपण काय करतोय. खरं तर या सगळ्या एकूण प्रमाणाकडे बघितलं तर पहिल्या टप्प्यामध्ये आपल्या सगळ्यांना स्क्रीनिंगकडे खूप भर दिला पाहिजे. स्क्रीनिंग आणि अवेअरनेस या 2 गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि आपल्याला सांगायला हरकत नाही की 4 फेब्रुवारीला मागच्या वेळेला सुरुवात केल्यानंतर महाराष्ट्रात साधारणतः 3 कोटी 20 लाख लोकांची आपण स्क्रीनिंग केलं आणि बऱ्याचशा पेशंट्सचं आयडेंटिफिकेशनसुद्धा झालं. त्या लोकांना एका बाजूला शासनाच्या सगळ्या हॉस्पिटलमध्ये आणि त्यांच्या सोयीप्रमाणे जिथं शक्य असेल तिथं उपचार घेऊन किमान त्या लोकांना या सगळ्या गोष्टींबद्दल उपचार घेण्याबद्दल सुद्धा आपण एक मोहीम चालू केली आहे. आता या सगळ्या मोहिमेमध्ये एका बाजूला हे सगळं सुरू असतानाच ब्रेस्ट कॅन्सर संदर्भात आपण जी काही तपासणी आम्ही सगळ्या शासकीय रुग्णालयांमध्ये करतोय, तिथं सेल्फ एक्झामिनेशन आपण करतोय आणि तिथं जर असेल तर तिथल्या उपलब्धतेप्रमाणे त्याला उपाययोजना परत संदर्भित सेवांमध्ये आपण देतोय. या सगळ्या गोष्टींमध्ये आपण सांगितलं त्याप्रमाणे एका बाजूला केवळ ब्रेस्ट कॅन्सरच नाही तर सगळ्या पद्धतीने तिन्ही पद्धतीचे ओरल कॅन्सर असेल, सर्वायकल कॅन्सर असेल, ब्रेस्ट कॅन्सर प्रमाण वाढतंय. मग ते वेगवेगळ्या पद्धतीनं आहेत. तंबाखू आहे, धूम्रपान आहे, दारू आहे, आहार आणि लठ्ठपणा आहे. सगळ्या ह्या वेगवेगळ्या पद्धतीच्या आजारांच्या आणि केमिकलयुक्त अशा पद्धतीची काय आपण फळभाज्या घेतोय त्याच्यामधून सुद्धा जे काय पोटाचं कॅन्सर होती ही वस्तुस्थिती खरी आहे. या सगळ्या गोष्टींबद्दल आणि वाढणाऱ्या पेशंटची संख्या बघितल्यानंतर राज्य शासनानं 2 निर्णय खूप महत्त्वाचे घेतले. त्यातला पहिला निर्णय आहे की आपण पूर्वी सगळेजण टाटा कॅन्सर हॉस्पिटल म्हणजे कॅन्सरचं हॉस्पिटल अशा पद्धतीची कल्पना घेऊन बसलो होतो. त्यावेळेला तर ठीक होतं, पण आता अशी परिस्थिती झाली की पेशंट्स इतकी झाली की एक टाटा नाही तर 100 टाटा उभा करावा लागतील काय अशी परिस्थिती तयार झाली. त्यामुळे साहजिकच महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. त्या निर्णयाच्या माध्यमातून 16 ऑक्टोबर 2025ला जो काही पॉलिसी आपण केली त्या पॉलिसीमध्ये लेवल 1, लेवल 2 आणि लेवल 3 अशा 3 पद्धतीमध्ये आपण हॉस्पिटलची उभारणी करतोय. 1300-1350 कोटी रुपयेचं पहिल्या टप्प्यामध्ये या सगळ्यासाठी बजेट आपण दिले. या बजेटच्या माध्यमातून 3 पद्धतीनं जे काय उपचार करतोय त्या उपचारांच्या माध्यमातून जिल्हा स्तरावरती, तालुका स्तरावरती आणि मग राज्य स्तरावरती सुद्धा त्या उपलब्धतेप्रमाणे या सगळ्या उपाययोजना करून कॅन्सरच्या एकूण पेशंट्सला राईट रिलीफ देण्यासाठी आणि शासनाच्या वतीनं सगळ्या यंत्रणा, प्रशिक्षित मनुष्यबळापासून इन्फ्रास्ट्रक्चर उभा करण्यामध्ये आपण सगळ्यांनी भूमिका घेतलेली आहे. या सगळ्यामध्ये विशेषतः लेवल 1मध्ये टाटा स्मार्ट म्हणजे टाटा हॉस्पिटल काम करणार आहे. लेवल 1 नंतर लेवल 2मध्ये संभाजीनगर, चंद्रपूर, नागपूर, जे हॉस्पिटल मुंबई, कोल्हापूरचं हॉस्पिटल, पुणे हॉस्पिटल, नांदेड हॉस्पिटल या 7 ठिकाणी, तसंच वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये, तसंच नाशिक, अमरावतीमध्ये जी आमच्या सार्वजनिक आरोग्य विभागाची रेफरल हॉस्पिटल आहेत, या ठिकाणी विभागीय संदर्भ हॉस्पिटल आहेत, या ठिकाणी सुद्धा या सगळ्या सेवा आपण सुरू करतोय. आणि त्याचबरोबर लेवल 3साठी आंबेजोगाई, यवतमाळ,
मुंबईचं कामा, त्याचबरोबर सातारा, बारामती, जळगाव, रत्नागिरी, ठाणे, शिर्डी संस्थांचं रुग्णालय अशा पद्धतीच्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा L1, L2 आणि L3 अशा पद्धतीने या सगळ्या गोष्टीची सुरुवात करण्यासाठी GR निर्गमित झाला, फंड्सचं अलोकेशन झालं आणि या सगळ्यांचं कामसुद्धा सुरू होतं आहे. एवढ्यावरतीच आपण थांबत नाही, तर आपण सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं सुद्धा डे केअर सेंटर जिथे केमोथेरपी होते अशी एकूण 26 सेंटर्सला मान्यता दिली आणि त्याची सुद्धा कामं पुढच्या टप्प्यामध्ये सुरू होत आहेत. थोडक्यात या सगळ्या गोष्टींमध्ये एका बाजूला स्क्रीनिंग, दुसऱ्या बाजूला अवेअरनेस आणि तिसऱ्या बाजूला उपचारासाठी सुद्धा शासनाच्या ज्या सुविधा द्यायला पाहिजेत त्या सगळ्या सुविधा देण्यासाठी शासन स्तरावरती आपण प्रयत्न करतोय. सन्माननीय प्रभू साहेबांनी जे दुसरा एक प्रश्न विचारला होता की लस आपण देणार आहोत ती सिरम इन्स्टिट्यूटमधून अथवा कसं. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी खूप मोठी मोहीम घेतली. पुढच्या टप्प्यामध्ये याच्यामधील संपूर्ण देशातल्या सगळ्या नागरिकांना, विशेषतः मुलींसाठी 9 ते 13 वयोगटातल्या ज्या मुली आहेत त्यांचं वॅक्सिनेशन करण्याचा एक मोहीम आदरणीय पंतप्रधानांच्या हस्ते सुरू होईल आणि त्या माध्यमातून संपूर्ण देशातल्या सगळ्याच 9 ते 13 वयोगटातल्या मुलींसाठी ही लस आपण उपलब्ध करतो, शासनाच्या वतीने उपलब्ध करतो. ये बहुत ही महत्वपूर्ण लक्ष्यवेधी हम इस पे चर्चा कर रहे हैं. अध्यक्ष महोदय, कैंसर जिस तरह से फैल रहा है इस देश के अंदर और जिस तरह से लोग इसके शिकार हो रहे हैं उसके लिए महाराष्ट्र सरकार को बहुत बड़े कदम उठाने की ज़रूरत है. अध्यक्ष महोदय, कैंसर का जब नाम आता है तो पूरे महाराष्ट्र में लोगों का ध्यान एक ही तरफ जाता है, टाटा इंस्टीट्यूट की तरफ. मगर टाटा हॉस्पिटल के अंदर इतना लोड है और ऐसे कई टाटा हॉस्पिटल बनने चाहिए, इसके ऊपर काम बहुत तेज़ी से होना चाहिए, इसके ऊपर मैं रोशनी डालना चाहता हूँ. अध्यक्ष महोदय, मुंबई के अंदर पूरे महाराष्ट्र के लोग नहीं बल्कि पूरे देश के लोग, यूपी से, बिहार से, राजस्थान से, खास करके पंजाब से लोग कैंसर का ट्रीटमेंट करने के लिए मंत्री महोदय मुंबई आते हैं. मुंबई के अंदर जो जे ग्रुप ऑफ हॉस्पिटल है जो बैकबोन माना जाता है ट्रीटमेंट के लिए. अध्यक्ष महोदय, मैं बहुत जिम्मेदारी से यहाँ पे कहना चाहता हूँ, मैंने अभी बात भी की है हॉस्पिटल में. आज जो मुंबई हॉस्पिटल के जो जे ग्रुप ऑफ हॉस्पिटल है, वो कामा होने दो, सेंट जॉर्ज या जे हॉस्पिटल, उसके अंदर मेजर ट्रीटमेंट के लिए कोई जगह नहीं है, कोई काम नहीं हो रहा है कैंसर के इलाज के लिए. कामा हॉस्पिटल में एक रेडिएशन का थोड़ा सा काम हो रहा है और लीनियर एक्सीलेटर मशीन उस वक्त के खासदार मुरली देवरा साहब जो मंत्री थे उन्होंने दिया था. उसके अलावा जे ग्रुप ऑफ हॉस्पिटल में गवर्नमेंट का हॉस्पिटल है, कैंसर के ऊपर कोई काम नहीं हो रहा है. जे हॉस्पिटल की एक जगह रिचर्ड्स एंड क्रूजर्स को लीज पे दी गई है, वो जगह रिचर्ड्स एंड क्रूजर्स से वापस लेकर वहाँ पे कैंसर के लिए स्पेसिफिक हॉस्पिटल बनाने का एक प्रस्ताव है. उसके ऊपर सरकार क्या निर्णय ले रही है वो एक मुद्दा है. दूसरा क्वेश्चन जो है मेरा, वो मुंबई महानगर पालिका के जो मुंबई के अंदर हॉस्पिटल है, साइन है, कामा है, नायर है, उसके अंदर जो है नायर हॉस्पिटल के अंदर आने वाले दिनों में एक बड़ा कैंसर का हॉस्पिटल आ रहा है जिसके अंदर PT स्कैन, लीनियर एक्सीलेटर, पैलेटिव केयर सेंटर, 76 बेड का हॉस्पिटल का काम होने को है. अध्यक्ष महोदय, होता क्या है कि हॉस्पिटल की बिल्डिंगें बन जाती है, फंड नहीं रहता है, स्टाफ नहीं रहता है, तो हॉस्पिटल की बिल्डिंग एक खंडेर बन के हो जाती है. जो नायर हॉस्पिटल का जो काम जो शुरू है, जो 2027 में पूरा होने वाला है, आज तक उसके लिए कोई स्टाफ का प्रोविज़न नहीं है. तो क्या सरकार मुंबई महानगर पालिका को आदेश देगी कि नायर हॉस्पिटल में जो 76 बेड का कैंसर हॉस्पिटल आ रहा है उसके लिए स्टाफ और डॉक्टर का अपॉइंटमेंट और उसका फंड का अरेंजमेंट होगा. अध्यक्ष महोदय, जिस तरह के मंत्री महोदय ने बताया कि हम पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप के अंदर दूसरे हॉस्पिटल बनाने जा रहे हैं, मुंबई के अंदर पूर्णाशोक अहिल्यादेवी हॉस्पिटल हेड एंड नेक कैंसर इंस्टीट्यूट है जिसको डॉक्टर प्रधान चलाते हैं. अध्यक्ष महोदय, 97 बेड 100 बेड का हॉस्पिटल है. उस हॉस्पिटल को परमिशंस के लिए मंत्री महोदय जी, ये जो कैंसर हॉस्पिटल बनाए जाते हैं जो पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप में होते हैं या इंडिविजुअल होते हैं, उसको 1 विंडो क्लियरेंस होना चाहिए. उसको क्लियरेंस मिलते मिलते कई साल निकल जाते हैं और वो हॉस्पिटल के प्रोजेक्ट जो डिरेल हो जाते हैं. उसके लिए क्या हम मुंबई महानगर पालिका में जो स्पेसिफिकली कैंसर के लिए हॉस्पिटल बनते उसको 1 विंडो क्लियर सिस्टम करेंगे क्या? एक बहुत ही इम्पोर्टेंट अध्यक्ष महोदय इशू है कि आज कैंसर का इलाज रेडिएशन केमोथेरेपी होता है. केमोथेरेपी के ड्रग्स इतने महंगे हैं कि एक आम आदमी क्या मिडिल क्लास फैमिली भी उसको अफोर्ड नहीं कर सकता है. तो क्या सरकार ये जो केमोथेरेपी के जो ड्रग्स है उसको अफोर्डेबल करने के लिए उसके प्राइस को प्राइसिंग लाने का कुछ कोशिश करेंगी क्या? अर्ली डिटेक्शन ऑफ कैंसर बहुत इंपॉर्टेंट है, सरकार उस पर काम कर रही है. उसको और तेजी से काम करने के लिए सरकार क्या क्या निर्णय लेगी? और ये जो डॉक्टर्स के जो बाउंड होते हैं उसको अगर आप इसकी सीट्स बढ़ा देंगे,
जो कैंसर की सीट अगर बढ़ा देंगे स्पेशलिटी की, तो डॉक्टर बॉन्ड करके उसके लिए काम करेंगे, तो कैंसर के डॉक्टर के सीट्स बढ़ाने के लिए सरकार क्या काम करेंगी, ये मेरे स्पेसिफिक प्रश्न है। और एक आखिरी प्रश्न ये है अध्यक्ष महोदय कि कैंसर के इंश्योरेंस का प्रीमियम घटाने के लिए सरकार कोई निर्णय लेगी, क्योंकि जो इंश्योरेंस हम कराते उसके प्रीमियम कैंसर के बहुत हाई रहते, प्रीमियम हाई होने की वजह से लोग इंश्योरेंस ले लेते और इंश्योरेंस नहीं लेने की वजह से उनका ट्रीटमेंट नहीं होता है और वो मर जाते हैं। तो इसके लिए हम क्या कार्रवाई करेंगे, इसके मेरे स्पेसिफिक ये 5 प्रश्न हैं। आपके लिए थोडे ले लिया मुझे। अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जे 3-4 प्रश्न विचारलेत त्यामधले 2 प्रश्न महत्त्वाचे आहेत की विशेषतः आपण जे मध्ये कामा हॉस्पिटलमध्ये आणि मुंबई शहरामध्ये अजून चांगल्या पद्धतीच्या कॅन्सरच्या सुविधा उपलब्ध करून द्यायला पाहिजेत. खरं तर मुंबई महानगरपालिका आणि त्यांच्या आयुक्तांबरोबर बसून आपण या सगळ्या गोष्टींवरती एखादी जर बैठक घेतली आणि त्याच्यावरती जर काय स्पीडअप करण्यासाठी सूचना दिल्या, आदरणीय नगरविकास मंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना सुद्धा त्या बैठकीला बोलवलं तर फंड्स आणि डिसिजन अशा सगळ्या गोष्टी केल्या तर ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि या केवळ तुमच्यासाठी महत्त्वाच्या नाहीत, मुंबईतल्या नागरिकांच्यासाठी तरी महत्त्वाच्या आहेत, पण मेजर्स जे सगळे पेशंट्स आहेत ते शहरात येत असतात, ते मुंबईमध्येच असतात. त्यामुळे या सगळ्या सुविधा अद्ययावत करण्यासाठी शासन म्हणून या संदर्भातली एक बैठक आपण घेऊया आणि त्या बैठकीच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टीला निर्गत प्रगतीपथावरती घेऊन जाऊ. दुसरा मुद्दा, माझी विनंती म्हणजे मी असं म्हणतो की हे अधिवेशन आटोपल्यानंतर जरी आपण बोल किंवा अधिवेशनात सुद्धा जर आपण शक्य झालं तर आपण तशी घेतली तरी सुद्धा बरोबर होईल. निश्चितपणाने तशा पद्धतीची आपण निर्णय घेऊ. देशमुख. दुसरा मुद्दा असा आहे की आपण सांगितलं की या सगळ्याबद्दल ज्या आपण औषधं देतोय त्या औषधाच्या एकूण खर्चाबद्दल सुद्धा बोललं. खरं तर MJPGYची आमची जी काही योजना आहे, महात्मा फुले जीवनदायी योजना असेल किंवा आता आयुष्यमान भारत बरोबर आपण ही जी योजना जोडली, या योजनेमध्ये या सगळ्या औषधांच्या बद्दलची सूचना आम्ही दिलेली आहे. अजूनही याच्यामध्ये खूप चांगलं काम करणं गरजेचं आहे, कारण पेशंटची संख्या वाढते. त्यामुळे त्या कंपन्यांबरोबर सुद्धा टाईप करायचा. तर मला असं वाटतं की आता ज्या दिलेल्या सूचना आहेत त्या सूचनांवरती जर आम्ही बैठक लावली तर त्यात बऱ्याचशा सोल्युशन्सवरती आपण जाऊ. अध्यक्ष महोदय, अभी अमीन भाई ने बहुत इंपॉर्टेंट प्रश्न उठाए. अभी टाटा इंस्टीट्यूट के सिवा मुंबई में कोई बड़ी फैसिलिटी कैंसर के लिए नहीं है. मेरी माहिती ऐसी है कि टाटा इंस्टीट्यूट को हाफकिन के पीछे एक प्रेमाइसिस दी गई है, एक जगह दी गई है, और वहाँ पे उन्होंने मुंबई महानगर पालिका को प्रस्ताव दिया है कि हम यहाँ पे एक्सपेंशन करेंगे. मैंने कल माहिती लिया कि मुंबई महानगर पालिका को गवर्नमेंट ऑफ इंडिया ने लिखने के बावजूद उसके प्रीमियम के एग्जेम्पशन नहीं मिल रहा है. यानी कि CM ऑफिस फॉलोअप कर रही है, केंद्र सरकार लिख रही है, लेकिन मुंबई महानगर पालिका प्रीमियम का एग्जेम्पशन नहीं दे रही है. इसकी वजह से 1.5 साल से प्रोजेक्ट प्रलंबित है. ये मेरा पहला क्वेश्चन है कि क्या इतना इंपॉर्टेंट विषय पे आप बैठक, मुझे मत बुलाइए, बैठक लगा के इसका तोड़गा निकालिए, क्योंकि अगर वो प्रीमियम एग्जेम्पशन नहीं मिलता तो कॉस्ट इतना बढ़ जाता है प्रोजेक्ट का कि वो वायबल नहीं रहता. दूसरी बात है, यहाँ पर सारी बातें हुई कि मुंबई में कैसे कैपेसिटी हम बढ़ाएं, पर MMR रीजन में आज आपको भिवंडी से लेके मुंबई टाटा इंस्टीट्यूट में आना है ना, अगर कैंसर के पेशेंट हो तो आप रोओगे, 4 घंटे आपको लगते. तो MMR रीजन में आप कैपेसिटी कैसे बढ़ाओगे, क्योंकि सबसे बड़ा पॉपुलेशन वहाँ पे है. सम्मानीय उप मुख्यमंत्री जो है हमारे क्षेत्र से है, अभी सिविल हॉस्पिटल का एक्सपेंशन हो रहा है, 800-850 करोड़ का प्रोजेक्ट है. अगर आप आज रिव्यू लेंगे उसका तो आप कैंसर के लिए एक नींव डालेंगे. छोटा ही सही सेटअप वहाँ शुरू कीजिए. तीसरा विषय, मुंबई महानगर पालिका में सुनील प्रभु जी जब महापौर थे, हमने पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप डायलिसिस के लिए शुरू की. शताब्दी में है, मेरे एरिया में मुंबई सेंट्रल के अंदर है. अभी पब्लिक हेल्थ जो है रेस्ट ऑफ महाराष्ट्र में अभी भी खुद चलाते हैं. अभी IGM हॉस्पिटल हमारे भिवंडी के अंदर है. स्पेसिफिक प्रश्न विचारा. स्पेसिफिक पूछ रहा हूँ. डायलिसिस के लिए यूटिलाइजेशन यानी उसकी जो कैपेसिटी है 20% है, टेक्नीशियन नहीं है, मटेरियल नहीं है, ये सब है. क्या आप एक डैशबोर्ड बनाइए कि डायलिसिस की कैपेसिटी स्टेट में कितनी है और यूटिलाइजेशन कितना और किस वजह से नहीं हो रहा. ये बहुत, हाँ मैडम नहीं, मैं गवर्नमेंट के अंदर बोल रहा हूँ, गवर्नमेंट के अंदर, क्योंकि हमारे यहाँ पे प्राइवेट नहीं है सर. गवर्नमेंट फैसिलिटी यूटिलाइजेशन नहीं हो पा रहा है और डायलिसिस और कीमोथेरेपी का कॉस्ट इतना हाई है कि आप सिविल हॉस्पिटल थाना से शुरू कीजिए, थोड़ी कैपेसिटी बनाइए. नायर में जैसे हमने छोटे छोटे से कैपेसिटी बढ़ाया वैसा कीजिए. ये मेरे स्पेसिफिक प्रश्न है. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य रईसभाई शेख यांनी जे 2 मुद्दे मांडले, एक टाटा हॉस्पिटलला जागा देण्यासंदर्भातला विषय आहे. खरं तर हा मुंबई महानगरपालिका किंवा UDच्या संबंधातला विषय.
पण मला असं वाटतं की कॅन्सरशी संबंधित असल्यामुळे जी आपण एक बैठक घ्यायची म्हणतो त्याच्यामध्ये या बैठकीमध्ये जर आपण त्याच्यावरती चर्चा केली तर काय हरकत नाही. आणि दुसरा मुद्दा जो आपण सांगितला की या सगळ्याबरोबर डायलिसिसची युनिट PPP मॉडेलवरती सुद्धा देण्याबद्दलची जी काय प्रक्रिया आमच्याकडे सुद्धा आम्ही केली आणि सार्वजनिक आरोग्य विभागाकडे जी आम्ही PPP मॉडेलवरती डायलिसिस युनिट दिली ते अतिशय चांगली चालतात. त्यामुळे मला असं वाटतं की असे काही प्रस्ताव असतील तर ते त्याच्यामध्ये कन्वर्ट केलं तर लोकांना राईट सर्व्हिसेस देणं हा आपला पहिल्यांदा प्रथम प्राधान्य असणार आहे. त्यामुळे अशा काही सूचना असतील तर त्या आम्ही निश्चितपणे त्याला मान्यता देऊ. खोडके मॅडम भास्करराव एकच मिनिट फक्त. आज आपण बघतोय की महिलांना कॅन्सरचं खूप प्रमाण वाढलेलं आहे. आज आपण महाराष्ट्रात बघा की कॅन्सर आणि आमच्या अमरावती जिल्ह्यामध्ये जरी आपण बघितलं तर इतकं कॅन्सरचं महिलांचं प्रमाण वाढलेलं आहे की महिलांना कॅन्सर हा म्हणजे साधारण टेस्ट करायला गेलं की त्या ठिकाणी कॅन्सर निघतो आहे अशा परिस्थिती निर्माण झाली आहे. म्हणून आज या ठिकाणी मला असं सांगायचं आहे की आमच्या अमरावती या ठिकाणी आपण सुपर स्पेशालिटीमध्ये कॅन्सरचं युनिट चालू केलं. त्या कॅन्सरच्या युनिटच्या माध्यमातून ऑपरेशन व्यवस्थित होत आहे, किमोथेरपी होत आहे. आज या ठिकाणी ऑपरेशन झाल्यानंतर किमोथेरपी झाल्यानंतर त्या पेशंटला राहण्यासाठी 1 दिवस ठेवायची आपल्याला व्यवस्था नव्हती. त्या DPDCमधून सन्माननीय पालकमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी 5 कोटी रुपये मंजूर केले आणि त्याचंसुद्धा या ठिकाणी एक हॉल आपण त्या ठिकाणी बांधणार आहे. त्या ठिकाणी ऑपरेशन झाल्यानंतर पेशंटला आपल्याला ठेवायची व्यवस्था आहे. परंतु अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की आपण ऑपरेशन करतो त्या ठिकाणी याला औषधसुद्धा व्यवस्थित देतो, परंतु जे केमोथेरपी आणि औषध झाल्यानंतर त्यांना सुट्टी होते. कारण महिलांची परिस्थिती आपल्याला माहिती आहे, खूप आर्थिक परिस्थिती फार गंभीर असते. त्याच्यामुळे ते औषधसुद्धा आणू शकत नाही आणि शासन फक्त ॲडमिट असेपर्यंतच त्याची व्यवस्था करते आणि ॲडमिट केल्यानंतर सुट्टी दिल्यानंतर त्या पेशंटकडे कोणी बघत नाही. आर्थिक परिस्थितीच्यानं ते औषधसुद्धा आणू शकत नाही. म्हणून या ठिकाणी ज्यांचं उत्पन्न आपण लिमिटेड ठेवलं, कमी उत्पन्नाच्या महिलांना जर आपण औषधं उपलब्ध शासनाने करून दिली तर निश्चितच या महिलांनासुद्धा त्या ठिकाणी सहकार्य होईल. कारण आज माझ्याकडे सुद्धा एक आमदार म्हणून लोक येतात आणि महिला येतात आणि त्या म्हणतात ताई आमचं ऑपरेशन झालं, सगळं झालं, आता औषधीसाठी पैसे नाही. आता आम्ही त्यांच्याकडनं चिठ्ठ्या घेतो, त्यांना औषध घेऊन देतो, परंतु हे सर्वसामान्य सगळ्यांना शक्य होत नाही. म्हणून मला या ठिकाणी शासनाला विनंती आहे की शासनाने हा निर्णय घ्यावा की जो कॅन्सर पेशंट असेल त्याला उत्पन्नाची अट टाकून त्या ठिकाणी त्या औषध पुरवण्याचं काम शासनाने केलं तर जे कमीत कमी त्यांना पुढचं आयुष्यसुद्धा जगता येईल. याचा निर्णय शासन घेणार का? अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य सुलभाताई खोडके यांनी जे काही मुद्दा मांडला एकच आहे की औषधोपचार झाला पाहिजे आणि औषधोपचार झाल्यानंतर फॉलोअपची जी काही औषधं आहेत त्याच्यामध्ये सुद्धा थोडीशी सूट मिळावी अशा पद्धतीची त्यांची विनंती आहे. खरं तर आपल्या सगळ्या सेंटर्समध्ये ज्या पद्धतीने आपण उपाययोजना करतोय त्याच्यामध्ये एका बाजूला महात्मा फुले जीवनदायी योजनेमध्ये या सगळ्यांसाठी मोफत अशा पद्धतीचा केमिओथेरपीचा आपण ट्रीटमेंट करतोय आणि त्यानंतर 10 दिवसाची औषधंसुद्धा आपण त्याच्यात देतोय. मला असं वाटतं की ती औषधं जी आहेत त्या 10 दिवसाच्या औषधांचा फॉलोअपच्या ट्रीटमेंटला सुद्धा आपण त्याच्यामध्ये तरतूद केलेली आहे. या व्यतिरिक्त आणखीन काय असेल तर त्याच्याबद्दल थोडीशी माहिती आपल्याला घ्यावी लागेल. माझी विनंती आहे की पहिल्या टप्प्यातले जे काय आजार आहेत, विशेषतः ट्रीटमेंट असेल, त्याच्यावरती केमिओथेरपी असेल, केमिओथेरपीनंतर त्याच्यानंतर फॉलोअपची सुद्धा जी काय आपण ट्रीटमेंट आहे या सगळ्यासाठी सुद्धा आपण महात्मा फुले जीवनदायी योजनेमध्ये तरतूद केलेली आहे. अजूनही काही सूचना असेल तर मला असं वाटतं आपण जर आम्हाला दिले तर त्याच्यामध्ये पण त्याच्यासाठी फॉलोअपला सुद्धा आपण तरतूद केलेली आहे. पण 10 दिवसानंतर जो पेशंट असतो का 35 आणि 40 वर्षाच्या महिला असतात, वयसुद्धा कमी असते, परिस्थितीसुद्धा गंभीर असते. मग अशा यांना फक्त 10 दिवसाचे औषध देऊन चालत नाही ना, पुढची ट्रीटमेंट घ्यायसाठी त्यांच्याजवळ पैसे नसतात. म्हणून औषधीची व्यवस्था महात्मा फुले ज्योती योजना जी आपण केलेली आहे, आरोग्य योजना, त्याच माध्यमातून आपण औषधीची सुद्धा या ठिकाणी आपण व्यवस्था करणार का, शासन व्यवस्था करणार का, असा निर्णय आपण घेणार का? अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न विचारला त्या प्रश्नाचं उत्तर असं आहे, एका बाजूला जी काय 10 दिवसाची ट्रीटमेंट आहे ती आपण देतोच, परंतु फॉलोअपचं एक पॅकेज आहे. मी मध्यंतरी सुद्धा आमच्या सगळ्या महात्मा फुले जीवनदायी योजनेच्या सगळ्या टीमला घेऊन बसलो. बऱ्याच ठिकाणी ते राईटली ऑपरेट होत नाही आणि त्यामुळं नाहक सगळ्या पेशंट्सना त्रास होतोय. जे योजनेतले लोक असतील त्या सगळ्या लोकांना योग्य पद्धतीने आणि मोफत सुविधा देण्यासाठी आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत. तर माझी विनंती आहे की त्या फॉलोअपच्या पॅकेजबद्दल जर तिथं वर्किंग होत नसेल तर आम्ही आजच सूचना देतो. तिथंच नाही, बऱ्याच ठिकाणी, कारण माझ्या निदर्शनास आलं काही लोकांच्या लोकप्रतिनिधींच्या तक्रारीनंतर आम्ही बैठक घेतली. मला वाटतं की त्याच्याबद्दल आम्ही जर काही स्पष्ट निर्देश देतो त्यातून बरेचसे प्रश्न सुटतील. देशमुख, आज आपण खूप महत्त्वाच्या प्रश्नावरती या ठिकाणी लक्षवेधीच्या माध्यमातून चर्चा करतोय आणि विशेष करून मी सन्माननीय आरोग्यमंत्री प्रकाशजी आंबेडकर साहेबांचं माझ्या मतदारसंघाच्या वतीनं आणि महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या वतीनं अभिनंदन करेन आणि आभार मानेन. कारण
खूप महत्त्वाचा आजार कर्करोग आणि त्याच्यासाठी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली राज्यव्यापी कर्करोग तपासणी आणि जनजागृती मोहीम राबवण्यात आली आणि त्याचं कारण आहे की इंडिया इज अ कॅपिटल ऑफ डायबिटिक इन वर्ल्ड आणि इंडिया इज इन्क्रीजिंगली रेफर्ड ॲज अ कॅपिटल ऑफ कॅन्सर ऑल्सो. आणि अशा गंभीर आजारासाठी चर्चा करत असताना मंत्री महोदयांना माझे विशेष करून 2-3 स्पेसिफिक प्रश्न आहेत. या उत्तरामध्ये आपण सांगितलंय की कोकणासाठी टर्शरी केअर सेंटर मुंबईमध्ये टाटा कॅन्सर हॉस्पिटल आहे, मराठवाड्यासाठी छत्रपती संभाजीनगरला एक कॅन्सर हॉस्पिटल आहे, लातूरला एक विवेकानंद हॉस्पिटल आहे, विदर्भासाठी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज रिजनल कॅन्सर हॉस्पिटल आहे. पश्चिम महाराष्ट्राचं टर्शरी केअर सेंटरचं काय कोणतं आहे आणि ते नसेल तर आपण कधीपर्यंत चालू करणार? महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे आहेत आणि 36 जिल्ह्यापैकी फक्त 8 जिल्ह्यांमध्ये किमोथेरपीची ट्रीटमेंट आपण चालू केली. इतर जिल्ह्यांचं काय, ती कधी चालू करणार? कॅन्सरसाठी रेडिओथेरपीची ट्रीटमेंट सुद्धा आवश्यक असते. देशमुख साहेब स्पेसिफिक प्रश्नच आहेत साहेब. रेडिओथेरपीची सुद्धा ट्रीटमेंट गरजेची असते. त्या रेडिओथेरपीसाठी सेंटर जिल्ह्याच्या ठिकाणी कधी उभे करणार? आणि डायग्नोसिससाठी पेट स्कॅन मशिनरी उपलब्ध असणं गरजेचं आहे. ती पेट स्कॅन मशिनरीचा उल्लेख आपल्या उत्तरामध्ये नाही आणि पेट स्कॅन खूप महागडी डायग्नोसिस टेस्ट आहे. तर त्यासाठी आपण शासनाच्या वतीनं पेट स्कॅन मशिनरी जिल्ह्याच्या ठिकाणी उपलब्ध करून देणार का? आणि प्रिव्हेन्शन इज बेटर दॅन क्युअर. तर त्यासाठी आपल्याला या राज्यामध्ये जास्तीत जास्त कॅन्सर हॉस्पिटल्स उभा करणं अपेक्षित आहे. ते लवकरात लवकर आपल्या शासनाच्या वतीनं करावीत एवढी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य बाबासाहेबजी देशमुख साहेबांनी जे 2-3 मुद्दे मांडले त्यातला एक मुद्द्याचं उत्तर मी यापूर्वी सुद्धा दिले, पण परत एकदा रिपीट करतो. आपण जे काय एक महत्त्वपूर्ण अशा पद्धतीची कॅन्सरच्या साठीची पॉलिसी केली, त्या कॅन्सरच्या पॉलिसीमध्ये एका बाजूला L1, L2 आणि L3 अशा पद्धतीच्या हॉस्पिटलसाठी फंड्सचं नियोजन केलं. आता या फंड्सचं नियोजन केलं त्याच्यामध्ये संभाजीनगर, चंद्रपूर, नागपूर, जे हॉस्पिटल मुंबई, कोल्हापूर, पुणे, नांदेड या 7 ठिकाणी वैद्यकीय महाविद्यालयामध्ये आणि तसंच नाशिक आणि अमरावती ह्या रेफरल आमचे विभागीय संदर्भ सेवा हॉस्पिटलमध्ये या सगळ्या L2च्या सगळ्या ट्रीटमेंट सुरू करण्यासाठी फंड्स त्याची मान्यता आणि आता कामं सुरू झाली आहेत. त्यामुळे आपल्याला जो प्रश्न पडला होता त्या सगळ्या प्रश्नामध्ये आम्ही या सगळ्या सेंटर्सला आपण मदत करतोय. दुसरा प्रश्न आपण जो विचारला आहे त्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की आपण आता पहिल्या टप्प्यामध्ये 8 ठिकाणी रेडिओथेरपीची सेंटर्स आपण सुरू केले आहेत, परंतु हे 8 ठिकाणचे सेंटर्स अपुरी पडत आहेत. म्हणून राज्य शासनाच्या वतीनं सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं अजून 26 ठिकाणी PPP तत्वावरती ही रेडिओथेरपीची सेंटर्स आपण सुरू करतोय. त्याचा आता हे झालेलं आहे, टेंडर प्रक्रिया सुरू झालेली आहे. पुढच्या काही कालावधीमध्ये प्रत्यक्षात ते सुरू होतील अशा पद्धतीचं, म्हणजे आणखीन 26 ठिकाणी ते सुरू होतील. अजून एक मुद्दा महत्त्वाचा आपण सांगितलं आणि तो मुद्द्याबद्दल मात्र आम्हाला निश्चितपणे विचार करावा लागेल. कारण आपण जे सांगितलं की एकूण त्याची जी काय पेट स्कॅन असल्याशिवाय आपल्याला त्याची नोंदणी होत नाही. पेट स्कॅनचं निदान करायला तर इतकं महागडं आहे की ते पुण्या मुंबईमध्ये आल्याशिवाय ते होत नाही. मग उपचार करण्यामध्ये पेट स्कॅनचं महत्त्व अनन्यसाधारण असल्यामुळं महात्मा फुले आरोग्यदायी योजनेमध्ये सुद्धा पेट स्कॅनचा जर समावेश केला तर अनेक लोक, खाजगी लोक सुद्धा घेतील आणि आमच्या लोकांना सुद्धा संदर्भ सेवा चांगल्या मिळतील. त्यामुळे त्या पद्धतीचा निर्णय आम्ही घेऊ की ज्याच्या माध्यमातून राज्यातल्या सगळ्या छोट्या वाड्यातला वस्तीतला प्रत्येक माणूस सुद्धा पेट स्कॅनपासून वंचित राहता कामा नये आणि राईट डायग्नोज झाल्याशिवाय त्याला पुढे जाताच येणार नाही. त्यामुळे त्या सगळ्या गोष्टींची सुद्धा आम्ही आमच्या महात्मा फुले आरोग्यदायी योजनेमध्ये समावेश करण्याचा निर्णय आम्ही घेतोय. भास्करराव. अध्यक्ष महोदय, मगाशी मंत्री महोदय जेव्हा उत्तर देत होते तेव्हाच खरं मी हरकत घ्यायला उभा राहणार होतो, पण मला माहीत होतं की अध्यक्ष महोदय मला संधी देतील आणि मी त्या प्रश्नाचं निराकरण करून घेईन. हरकत एवढ्याकरता मी आपल्या समोर घ्यायला उभा होतो की आपण जे 3 स्टेजेस ठरवल्यात त्या 3ऱ्या स्टेजमध्ये आपण रत्नागिरी जिल्हा टाकलात, कोकण टाकलात. परंतु मंत्री महोदय, आपल्याला कदाचित ज्ञात आहे की नाही मला माहीत नाही, रायगड असेल, रत्नागिरी असेल, हा कोकण संपूर्णपणे केमिकल झोन डिक्लेअर झालेला आहे आणि या सगळ्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये केमिकल इंडस्ट्री आहे
आणि केमिकल इंडस्ट्री असल्यामुळं मी घरामध्ये म्हणत नाही, तर प्रत्येक गावामध्ये अनेक कॅन्सर पेशंट आता मिळत आहेत, अनेक कॅन्सर पेशंट मिळत आहेत. आपण सगळे कोकणाला ज्या वेळेला काही द्यायची वेळ येते तेव्हा मुंबईकडे आपण बोट दाखवतो. आपण काय म्हणाला की कोकणाच्या लोकांना उपचार करण्याकरता म्हणून मुंबईमध्ये टाटा हॉस्पिटल आहे, मुंबईमध्ये अनेक हॉस्पिटल आहे. मुंबईमध्ये ही हॉस्पिटल आहेत, ही फक्त कोकणाच्या वाट्याला येत नाहीत, अख्ख्या जगाच्या वाट्याला येतात. जगातून माणसं इथं उपचार घ्यायला येतात ह्या मुंबईमध्ये. त्यामुळं आपल्याला कोकण हा केमिकल झोन असल्यामुळं आपण कोकणामध्ये तात्काळ जो 3 नंबरच्या आपण यादी वाचून दाखवली त्याच्याऐवजी प्रायोरिटीनं त्या ठिकाणी एखादं कॅन्सर हॉस्पिटल, मग ते सिंधुदुर्गमध्ये करा किंवा सेंटर म्हणून ते रत्नागिरीतच करावं लागेल, रत्नागिरीमध्ये करा किंवा रायगडला करा, कुठे करा हा माझा आग्रह नाही, पण कोकणाकरता हे हॉस्पिटल आपण सुरू करणार का हा माझा पहिला प्रश्न आहे. म्हणून मी हरकत घेत नाही. केमिकल झोन आमच्याकडे आहे. मी ज्या भागाचं प्रतिनिधित्व करतो ते लोटे, आज घराघरातून माणसा कॅन्सर झालाय म्हणून घाबरून जिकडे तिकडे टेस्ट करतायत. काही माणसं घाबरून टेस्ट करत नाहीत. अध्यक्ष महोदय, दुसरा माझा जो मंत्री महोदय अनुभव आहे तो, आज आपल्या राज्यामध्ये एकंदरीत कॅन्सर पेशंट बघितले आणि कॅन्सर पेशंट मरण्याचं प्रमाण बघितलं तर सुदैवानं, माझं चुकत असेल मला करेक्ट करा, महिलांपेक्षा पुरुषांमध्ये हे प्रमाण फार मोठं आहे. प्रचंड प्रमाणामध्ये पुरुषांना कॅन्सर जास्त होत आहेत आणि मरणाचं प्रमाण सुद्धा पुरुषांचं जास्त आहे. हा माझा अभ्यास सांगतो. ते खोटं असेल तर मला आनंदच आहे. महिलांचं होतं काय की स्तनाचे कॅन्सर त्यांना आंघोळ बिंघोळ करताना किंवा बाळाला दूध देताना सहज त्यांचा शरीरावर हात फिरत असतो, त्यामुळे एखादी आलेली गाठ त्यांना कळते. जास्तीत जास्त महिलांना 2च प्रकारचा कॅन्सर होतो, एक स्तनाचा कॅन्सर होतो आणि गर्भाशयाच्या पिशवीचा कॅन्सर होतो. माझ्या माहितीप्रमाणे गर्भाशयाच्या पिशवीच्या कॅन्सरची सुरुवात अशी होते की त्या महिलेला नियमित पाळी येण्याच्या ऐवजी ती पाळी त्या ठिकाणी चुकते आणि ब्लिडिंग व्हायला सुरुवात होते. त्यावेळेला जर तिने योग्य वेळेला टेस्ट केली तर महिलेला कॅन्सरची सुरुवात होतीये, म्हणून ताबडतोब गर्भाशयाची पिशवी काढून टाकली अध्यक्ष महोदय, तर त्या महिलेचा जीव वाचतो. स्तनाचा कॅन्सर गाठ झाली म्हणून ताबडतोब चेक केली, तेवढाच भाग कट करून टाकला तर महिला वाचतात. पण पुरुषांना अशा प्रकारचं कुठलंही सिम्पटम्स नाही, असा माझा अभ्यास सांगतो की कॅन्सरचं कुठल्याही सिम्पटम्स नाही. कॅन्सर हा सर्वसाधारणपणे 4th स्टेजला गेला तरच तो लक्षात येतो. न पेक्षा हा कॅन्सर झालाय हे कळतच नाही. ही सगळ्यात मोठी अडचण आहे. एखाद्या दुसऱ्या कुठल्या तरी ऑपरेशन करता तो जर पार्ट ओपन केला आणि तिथली गाठ वगैरे जर डॉक्टरनी बायोप्सी म्हणून चेक केली तर त्याला कॅन्सर झाल्याचं प्रायमरी स्टेजला लक्षात येतं, तर तो वाचतो. नाही म्हणजे तो 4th स्टेजला गेल्यानंतर लक्षात येतं आणि भयानक अशा पद्धतीचं कॅन्सरचं प्रमाण वाढलंय. आणि म्हणून सिम्पटम्स नाहीत तरी सुद्धा ज्या आता प्री टेस्ट घेतल्या जातात, नाही अशातला भाग नाही, पण तशा प्रकारची व्यवस्था आपण करणार का? स्पेसिफिक हो, मी साहेब तेच सांगितलं. तशा प्रकारची आपण व्यवस्था करणार का? कोकणामध्ये केमिकल झोन जाहीर झाल्यामुळं आपण कोकणामध्ये हॉस्पिटल त्या ठिकाणी ताबडतोब सुरू करण्याची प्रायोरिटी देणार का? आणि पुरुषांच्या बाबतीत, महिलांच्या बाबतीत पण तोच आधार आहे, परंतु मला जे कळतं ते पुरुषांच्या बाबतीत सुद्धा प्री टेस्ट घेण्याची काही व्यवस्था आपण करू शकाल का, किंवा असली तर माहिती द्या. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य भास्कररावजी जाधव साहेबांनी मांडलेले 3 मुद्दे. पहिला मुद्दा त्यांच्या स्वभावशैलीप्रमाणे एकदम बरोबर आहे. कोकण आणि भास्कररावजी जाधव साहेब म्हटले की लगेचच हे होते. तर माझी विनंती आपल्याला आहे, कारण आपण ज्येष्ठ सदस्य आहात, यापूर्वी सुद्धा अशा पद्धतीची पॉलिसी व्हायला नव्हती, परंतु पेशंटची संख्या वाढल्यानंतर राज्य शासनाने हा निर्णय घेतला आहे. आता निर्णय घेतलाय म्हटल्यानंतर याच्यामध्ये दुरुस्ती करणं, अजून नवीन मान्यता देणे हे शासनाच्या हातात आहे आणि ती गरजच आहे. त्यामुळे आपण जे सांगितलं त्याच्याबद्दल सरकार सकारात्मक विचार करेल. कारण कोकणातल्या 3 जिल्ह्यांमध्ये सुद्धा जी काय 3-4 जिल्ह्यांमध्ये जी काय एकूण सगळे पेशंटची संख्या असेल तर ती जर कमी करायची असेल तर लेवल 2 मध्ये त्याचा समावेश करण्याबद्दल शासन निश्चितपणे सकारात्मक अशा पद्धतीचा निर्णय घेईल. दुसरा मुद्दा असा आहे, आपण ज्याचा आता उल्लेख केला की पेशंट्स डायग्नोज व्हायलाच आपण 4th स्टेजला जातोय. खरं म्हणजे काल जे अभियान आम्ही घेतलं 4 फेब्रुवारीपासून, आणि त्याच्यामध्ये अनेक पेशंट्स आपल्याला आढळले. बऱ्याच वेळा अज्ञान, अंधश्रद्धा आणि भीती या सगळ्या गोष्टी ज्या असतात त्या बऱ्याच वेळा आपल्या सगळ्यांना खूप त्रास देत राहतात. आपण सगळ्यांनी सुद्धा या स्क्रीनिंगला जर सामोरे गेलं तर या सगळ्या 4th स्टेजपेक्षा सुद्धा 1st स्टेजमध्ये सुद्धा खूप लोक बरे होतात.
आपण सांगितलं की महिलांमध्येच होते, असं काही नाही, पुरुषांमध्ये सुद्धा आता आपण ज्यावेळेला बघतोय त्यावेळेला ज्या वेळेला आपण स्क्रीनिंग करतोय, लोक घाबरतात स्क्रीनिंगला, लोकांना वाटतं उगाच कशाला जायचं. आम्ही ती कॅन्सर व्हॅन म्हणून आम्ही 8 ठिकाणी हे सुरू केल्या होत्या. नंतर आम्हाला असं करावं लागलं की त्याच्यावरचा शब्द बदलावा लागला कॅन्सर व्हॅन, कारण का तो पेशंट तपासायलाच येणार. रेग्युलर आरोग्याची तपासणी म्हणून घेतली की लोक आपोआप त्याच्यात यायला लागलेत आणि आम्ही तिची दुरुस्ती केली. माझी सगळ्या लोकप्रतिनिधींना विनंती आहे, जसं आपण आता इथं सभागृहात सांगितलं त्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी सुद्धा याच्यावरती अवेअरनेस लोकप्रतिनिधी म्हणून सुद्धा केली पाहिजे. कारण या सगळ्या गोष्टींचं सगळ्यात मोठं सोल्युशन काय असेल, कॅन्सर बरा होतोय, फक्त प्रश्न काय की तो योग्य वेळी त्याच्यावरती आपण सगळ्यांनी उपचार केला पाहिजे. आणि त्याची पहिली जर त्याची सुरुवात काय असेल तर स्क्रीनिंग. मला काय झालं ह्याच्यापेक्षा सुद्धा काही नाही झालं तरी सुद्धा स्क्रीनिंगकडे गेलो तर 100% आपण त्या सगळ्या गोष्टींपासून वाचू शकतोय. त्यामुळे त्याच्याबद्दल एका बाजूला राज्य शासनाच्या वतीनं मागच्या वेळेला जे अभियान घेतलं तेच आता आम्ही पुढे घेतोय. सातत्यानं लोकांना या सगळ्या गोष्टींचा अवेअरनेस, त्याच्यातली भीती आम्ही काढून द्यायचा प्रयत्न करतोय. पण सगळ्यांनीच पुढाकार घेऊया आणि कॅन्सरमुक्त महाराष्ट्राची एक मिशन आपण सगळ्यांनी यशस्वी करूया. राजकुमार बडोले. माझे फक्त 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत. स्त्रियांमध्ये जे वय 18 ते 40 वयोगटाच्या गटामध्ये HPV वॅक्सिन दिल्यास गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग जो असतो तो होण्यास प्रतिबंध होतो. ही लस उपलब्ध असताना सुद्धा गर्भाशयाच्या मुखाचे अनेक कॅन्सर रुग्ण आढळतात. त्यामुळे ही लस शासन मोफत सर्व शासकीय रुग्णालयामध्ये उपलब्ध करून देणार आहात का, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा स्पेसिफिक प्रश्न आहे का जवळपास 65% जनता ही ग्रामीण भागामध्ये राहते आणि या ग्रामीण भागामध्ये ज्यांना तिसरी स्टेज जेव्हा आहे तो तेव्हाच त्यांच्या लक्षात येते आणि ते आटोक्याबाहेर जाते. म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे का आजच्या घडीला आपल्याकडे हॉस्पिटल फार कमी आहेत आणि म्हणून प्रत्येक जिल्ह्यामध्ये कॅन्सर स्क्रीनिंग आणि डिटेक्शन व्हॅन जे आपण उपलब्ध करून देऊ शकतो का, ती दिली तर मला वाटते याच्यावर आपल्याला आळा घालता येईल. आणि एक महत्त्वाचा प्रश्न आहे का 50 वर्षाच्या ज्या जास्त वयाच्या महिला असतात तर याच्यामध्ये साधारणतः जो गर्भाशयाचा कॅन्सरचा प्रमाण वाढतोय तर याच्यामध्ये जी मॅमोग्राफी स्क्रीनिंग आहे ही उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीनं आपण काय कार्यवाही करणार, एवढेच माझे 3 प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य राजकुमारजी बडोले साहेबांनी जे 3 मुद्दे मांडलेत त्यातल्या पहिल्या मुद्द्याचं उत्तर याच्यापूर्वी सुद्धा मी दिलं आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या शुभ हस्ते HPV वॅक्सिनचं जे काही एकूण काम करणार आहोत ते पुढच्या काही दिवसांमध्येच आपण करू. खूप मोठी मोहीम देशातल्या सगळ्या नवीन पिढीतल्या मुलींसाठी आपण घेतोय आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना आपण कव्हर करतोय. त्यामुळे वॅक्सिनेशन 9 ते 14 वयोगटातल्या विशेषतः मुली ज्या आहेत त्यांच्यासाठीचं मोहीम होईल. दुसरं असं आहे की कॅन्सर व्हॅन्स आम्ही जे घेतले ते 8 घेतलेले आहेत, पण त्या 8 व्हॅन्सचा सुद्धा संख्या अपुरी पडते. पुढच्या टप्प्यामध्ये किमान प्रत्येक जिल्ह्यामध्ये ती जर घेतली आणि त्याच्या माध्यमातून ह्या सगळ्या तपासण्या केल्या तर सगळ्याला आपल्याला प्रिव्हेन्शन जे पाहिजे ते प्रिव्हेन्शन करण्यामध्ये आम्ही यशस्वी होणार आहे. या दोन्ही गोष्टी आम्ही करण्याबद्दल निर्णय घेतो. शेखर निकम. अध्यक्ष महोदय, माझी या निमित्ताने अशी मागणी आहे की नवीन हॉस्पिटल तर कोकणासाठी आपण करणारच आहोत, कारण आपण कोकणावर प्रेम करणारे मंत्री आहात. परंतु आमच्या इथे सावर्डे गावामध्ये डेरवन ट्रस्ट चॅरिटेबल ट्रस्ट आहे. या ट्रस्टच्या माध्यमातून अतिशय अद्ययावत कॅन्सर डिटेक्शन सेंटर चाललं जातं. खूप चांगलं काम त्या हॉस्पिटलमध्ये केलं जातं. तिथं सर्व फॅसिलिटी आहेत, सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध आहेत. माझी या निमित्ताने आपल्याला मागणी आहे की आपण जर गव्हर्नमेंटचं रेफरिंग सेंटर जर त्याला मान्यता दिलीत तर त्याचा फायदा तिथल्या ग्रामीण भागातील सर्व पेशंटना खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकेल. तर ते करणार आहात का? आणि दुसरी ज्या आपण व्हॅनमध्ये दिल्या होत्या ज्याचं उद्घाटन आम्ही सगळ्यांनी केलं होतं की चांगल्या पद्धतीने त्या व्हॅन होत्या, त्या आज व्हॅन त्या जिल्ह्यामध्ये उपलब्ध दिसत नाहीत, तर त्याची पूर्तता कशा पद्धतीने करणार? अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य शेखर निकम साहेबांनी 2 मुद्दे मांडलेत. त्यातला पहिला मुद्दा त्यांच्याकडे असणाऱ्या डेरवनच्या सेंटरला मान्यता द्यावी. आता हा विषय आज इतकासा माहिती नाही, पण आपण प्रस्ताव द्या. जर त्याचा उपयोग शासनाला आणि समाजाला होत असेल तर निश्चितपणानं सकारात्मक आपण त्याच्यामध्ये जाऊ. आणि दुसरं आपण सांगितलं की कॅन्सर व्हॅनचं उद्घाटन केलं आणि ते दिसत नाहीत. खरं तर ते 8 आहेत आणि जिल्ह्यात आपल्या सगळ्या जिल्ह्या म्हणजे सगळ्या राज्यभरात त्या फिरायच्या आहेत. त्यामुळे संख्या कमी आहे, अजून त्याची संख्याही वाढवावी लागणार आणि आपण सगळ्यांनी त्याच्यावरती राईट मॉनिटरिंग करायला लागणार. आपण दोन्ही गोष्टी करू आणि त्या सगळ्या गोष्टीला प्रभावीपणे पुढे घेऊन जाऊ. दिलीप लांडे. महोदय धन्यवाद. माझे मंत्री महोदयाला प्रश्न आहेत की याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की मुंबई शहरातील विषारू हवामानामुळे कर्करोगाची पुष्परोगाची लागण होत असते.
माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की रोग येण्यापूर्वी त्याच्यावरती आपण जर उपचार केले तर लोकांचा जीव वाचेल. म्हणून चांदिवली विधानसभेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत भट्टी असल्यामुळे हवामान दूषित झालेलं आहे आणि फुफ्फुसाचे कर्करोग हे मोठ्या प्रमाणात आढळून येत आहेत. तर याच्यावर शासन कारवाई करेल का? दुसरा प्रश्न आहे की या रोगाची माहिती रोग होण्यापूर्वी आपण जनजागृती केली, आपण शिबिर घेतले, तपासणी केली, जसे होकाड हॉस्पिटल घेत होतं पूर्वी. अशा पद्धतीने शासन, जसं निकम साहेबांनी सांगितले की तुमची एक व्हॅन यायची, ती व्हॅन मुंबई शहरातील प्रत्येक विधानसभेमध्ये अशा पद्धतीने तपासणी सरकार करेल का? कॅन्सरच्या माध्यमातून केमोथेरपी घेत असताना मोठ्या प्रमाणात आर्थिक बोजा त्या रुग्णाच्या डोक्यावरती पडतो. हा उपाय, हा उपचार शासन मोफत करेल का? तिसरा प्रश्न आहे की ज्या पद्धतीने मुंबई शहरामध्ये TB रोग, क्षयरोग थांबवण्यासाठी खाजगी रुग्णालयाला विश्वासात घेऊन खाजगी रुग्णालयाला औषधोपचार करण्यासाठी, तपासणीसाठी निधी दिला जाता महानगरपालिकेतर्फे. याच धर्तीवरती महाराष्ट्र शासन खाजगी रुग्णालयाला विश्वासात घेऊन अशा पद्धतीने रुग्णांना सेवा देण्यात येईल का? महोदय, सन्माननीय सदस्य दिलीप मामा लांडगे यांनी 3 प्रश्न विचारले. त्यातला एक प्रश्न असा आहे की बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या एरियामध्ये सुद्धा हवेच्या प्रदूषणामुळे होत असणाऱ्या एकूण सगळ्या आजारांना, विशेषतः फुफ्फुसाचे जे आजार होतात त्याच्याबद्दल आपण काही उपाययोजना करणार आहात का? खरं तर राज्य शासनाच्या वतीनं किंवा मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं सुद्धा 6 नोव्हेंबर 2025ला याबद्दलचं एक स्पष्ट असं SOP काढलेली आहे. या SOPच्या माध्यमातून इथं असणारं हवेचं प्रदूषण वाढू नये त्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळ्या गोष्टींसाठीची नियमावली जाहीर केली आहे. मला असं वाटतं की या माध्यमातून मुंबई महानगरपालिका काम करते आणि आपण सगळ्यांनी सुद्धा त्याचा अवेअरनेस जर घेतला तर निश्चितपणानं या एकूणच हवेच्या प्रदूषणासाठी उपयोग होणार आहे आणि एकूणच आजारांवरती सुद्धा नियंत्रण येणार आहे. त्याच्यामध्ये रिअल टाईम मॉनिटरिंग आहे, त्याच्यानंतर बांधकाम करण्याच्या ठिकाणी सुद्धा तिथलं प्रदूषण होऊ नये म्हणून त्याच्याबद्दलची नियमावली आहे. रस्त्यावरील धूळ कमी करण्यासाठी काय करावं याच्याबद्दलची विषय आहे. त्यानंतर जर काही दुरुस्ती किंवा चुका होत असतील तर अंमलबजावणी दंड करण्याबद्दल सुद्धा भरारी पथकं आणि इतर सगळ्या उपाययोजना मगाशी सुद्धा सन्मान्य सदस्यांनी सांगितलं तसं बेकरी आणि स्मशानभूमीमध्ये सुद्धा लाकूड आणि कोळशाऐवजी गॅस किंवा विजेचा वापर करण्यामध्ये सक्ती करणं आणि कचरा व्यवस्थापन, उघड्यावर कचरा जाळण्यावरती सुद्धा सक्ती करणं म्हणजे त्याला बंदी आणणं, अशा अनेक गोष्टींचं नियमावली केलेली आहे. त्याचा उपयोग मुंबई महानगरपालिका आणि सगळ्याच शहरांमध्ये करण्याबद्दल सुद्धा विशेषतः ही SOP तरी मुंबई महानगरपालिकेनं 6 नोव्हेंबरला जाहीर केली. त्याची अंमलबजावणी करण्यासाठी सरकारच्या वतीनं सुद्धा आपण सूचना देण्यात येतील. आणि दुसरा मुद्दा आपण सांगितला त्याला माझी फक्त एवढीच आपल्याला दुरुस्ती आहे की सगळ्या खाजगी हॉस्पिटलमध्ये सुद्धा आता कॅन्सरच्या पेशंटची संख्या वाढते. महात्मा फुले जीवनदायी योजना आणि आयुष्यमान भारत योजना ही राज्य सरकारची आणि केंद्र सरकारची खूप महत्त्वाची योजना आहे. कालच सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी याच्यामध्ये उपचारांच्या दरामध्येही वाढ केली आणि हॉस्पिटलची संख्या सुद्धा वाढवली. आमची विनंती आहे आपल्या भागातली जी सगळी चांगली हॉस्पिटल असतील त्या सगळ्या चांगल्या हॉस्पिटलला या योजनेमध्ये समाविष्ट करा. कारण लोकांना राईट सर्व्हिसेस मिळण्यासाठी एका बाजूला शासनाची हॉस्पिटल आणि जे चांगले असतील ती सगळी हॉस्पिटलसुद्धा समाविष्ट झाली तर लोकांना अधिक चांगल्या पद्धतीच्या सेवा देता येतील. त्यासाठी या सगळ्या लोकांना सुद्धा आपण सगळेजण त्याच्यामध्ये समाविष्ट करू. मुंबई सिटी के अंदर कैंसर पेशेंट इतना नॉर्मल हो गया अध्यक्ष महोदय, मेरा ऑफिस में डेली 15 से 20 कैंसर पेशेंट आ रहा है अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, सम्मान्य केंद्रीय मिनिस्टर निर्मला सीतारामन जी कैंसर मेडिसिन के लिए 75% कम किया अध्यक्ष महोदय. अपना महाराष्ट्र का सरकार हीमो हो, रेडिएशन थेरेपी हो, हीमो के लिए पैसा महाराष्ट्र गवर्नमेंट कम करेगा क्या? पहले क्वेश्चन. दूसरा क्वेश्चन, मुंबई सिटी का अंदर KM हॉस्पिटल, साइन हॉस्पिटल, कूपर हॉस्पिटल, कितना BMC रिलेटेड हॉस्पिटल है, उसमें कैंसर पेशेंट के लिए स्पेशल यूनिटी खोल सकता है क्या? सेकेंड क्वेश्चन. तीसरा क्वेश्चन अध्यक्ष महोदय, ये कैंसर कहाँ से आता है? तो बहुत कारण है. मेन कारण है मुंबई सिटी का अंदर चाइनीज कितना बेचता है, चाइनीज होटल छोटा छोटा, उसी में अजिनोमोटो बोल की एक नमक यूज करता है अध्यक्ष महोदय. वो नमक से कैंसर 75% शुरुआत होता है अध्यक्ष महोदय. ये मंत्री महोदय ये कंट्रोल करेगा कि नहीं? धन्यवाद. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य कॅप्टन साहेबांनी जे काही सूचना मांडल्या त्या मंत्री सूचनांमध्ये महोदय सगळ्यात देतात उत्तर, त्यांचं झाल्यावर तुम्ही द्या. बोला.
त्याच्यामधली सगळ्यात एक महत्त्वाची सूचना होती की मुंबईमध्ये सुद्धा या सगळ्या उपचारासाठी जसं निर्मला सीतारामनजींनी ज्या पद्धतीनं घोषणा केली आणि औषधांच्यामध्ये सुद्धा थोडीशी दरात जी सवलत दिली त्या पद्धतीने आपण करतोय काय. मी मगाशी सुद्धा जे सांगितलं ते परत रिपीट करतो की महात्मा फुले जीवनदायी योजना असेल, आयुष्यमान भारत योजना असेल, याच्यामध्ये आपण मोफतच देतोय आणि या मोफत योजनेचा फायदा सगळ्या लोकांना आपण करतोय. त्यामुळे या सगळ्या योजनेकडे लोकांना घेऊन गेलं की निश्चितपणे त्याचा फायदा होईल. आणि दुसरा मुद्दा आपण सांगितला की ज्या पद्धतीची केमिकल्स वापरली जातात एकूणच सगळ्या आपल्या चायनीजच्या दुकानामध्ये असेल किंवा आता सर्रास सुद्धा वापरले जातात. एका बाजूला एफडीए असेल, दुसऱ्या बाजूला आम्ही असू किंवा सगळेच आपण लोकप्रतिनिधी सुद्धा याच्याबद्दल अवेअरनेस करणं गरजेचं आहे. आमच्या आरोग्य विभागाच्या वतीनं सगळ्या लोकांना त्याच्याबद्दलच्या सूचना आणि त्याच्याबद्दलचा अवेअरनेस करण्याचा कार्यक्रम आम्ही घेऊ. बोला. नाही मला दिला, मला कोणाला दिला? महिलांना बोलू द्या. बरं, याच्यानंतर मला द्या. अध्यक्ष महोदय, अतिशय महत्वाच्या विषयावरती चर्चा चालू आहे. 3 स्पेसिफिक एकच कॅप्टन साहेबांचा फक्त एकच मुद्दा राहिला होता की बीएमसीच्या हॉस्पिटल्समध्ये सुद्धा या सगळ्या गोष्टींची सुधारणा करा. मगाशीच आपण मुंबईचे 2-3 सन्माननीय सदस्यांनी जे काही सूचना मांडल्या त्या बैठकीमध्ये या विषयावरती सुद्धा जर आपण बैठक घेतली तर निश्चितपणे हा विषय सुद्धा आपण घेऊ. सन्माननीय अध्यक्ष महोदय, थोडक्यात एक 2 अगदीच मी त्याच्यावरती जास्त भाष्य करत नाही, स्पेसिफिक प्रश्न विचारते. सन्माननीय अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये कॅन्सरचं प्रमाण देशामध्ये सर्वच ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेलं आहे. केंद्र सरकारची आयुष्यमान भारत योजना आणि महात्मा फुले आणि ह्या योजनेमधून राज्याचे मुख्यमंत्री ह्या विषयावरती रुग्णांना चांगली सेवा मिळण्याच्या दृष्टिकोनातून काम करत आहे. परंतु सन्माननीय अध्यक्ष महोदय, जर कर्करोग झाला तर त्याच्यासाठी लागणारा जो खर्च आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये येतो. माझा मंत्री महोदयांना प्रश्न आहे की आमच्या उत्तर महाराष्ट्रामधल्या नाशिकला टाटा रिसर्च जे सेंटर जे आहे ह्या सेंटरला आम्ही जर त्या भागामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये जर जागा उपलब्ध करून देण्यात आली तर त्या ठिकाणी म्हणजे शासनाने ती जागा उपलब्ध करून द्यावी आणि टाटा रिसर्च कॅन्सरचं सेंटर जे आहे हे उत्तर महाराष्ट्रातलं नाशिकमध्ये उभारावं. कारण आपण जर बघितलं असेल तर खाजगी रुग्णालय आणि टाटा कॅन्सरचं जर आपण बघितलं असेल तर टाटा कॅन्सरच्या दरांमध्ये खूप म्हणजे कमी आहे खाजगी रुग्णालयांपेक्षा. त्यामुळे माझी विनंती आहे की टाटाचं सेंटर सुरू करण्यासाठी नाशिक जिल्ह्यामध्ये जागा मंत्री महोदयांनी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून ती जागा आम्ही शोधून देतो, ती उपलब्ध करून द्यावी आणि टाटा कॅन्सर इन्स्टिट्यूटची दुसरी शाखा जी आहे ही आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये उत्तर महाराष्ट्रासाठी ते सुरू करून देण्यासाठी प्रयत्न करतील का. दुसरा प्रश्न सन्माननीय अध्यक्ष महोदय माझा असा आहे की महात्मा फुले आणि या सगळ्या योजनेच्या माध्यमातून पैसे मिळतात, परंतु सन्माननीय अध्यक्ष महोदय हे 5 लाख रुपये कॅन्सरच्या रुग्णाचे उपचार करण्यासाठी खूप कमी आहे. त्याच्यामध्ये किमोथेरपी आणि रेडिएशनसाठी हा महात्मा फुले आणि ह्या बाकीच्या योजनांचा जो आहे त्याला निधी मिळत नाही. तर किमोथेरपी असेल किंवा रेडिएशन असेल ह्याच्यासाठी देखील आपण सदरचा निधी उपलब्ध करून देणार का. आणि तिसरा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न सन्माननीय अध्यक्ष महोदय, आपलं महाराष्ट्र हे खरं मेडिकल टुरिझम आहे. देशभरातून आणि जागतिक स्तरावरून लोक आज मुंबईमध्ये किंवा इतर शहरामध्ये मेडिकलच्या उपचारासाठी कॅन्सरच्या उपचारासाठी येतात. परंतु सन्माननीय अध्यक्ष महोदय, सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की खाजगी रुग्णालयांमध्ये मोठ्या रुग्णालयांमध्ये गेल्यानंतर उपचार चांगले मिळत असतील पण त्याच्यावरती आकारलं जाणारे बिलं आणि कॅन्सरच्या रुग्णांच्या वरती देखील आकारली जाणारी बिलं ह्याच्यावरती अनेक वेळा सभागृहामध्ये चर्चा झाली, परंतु त्याच्यावरती जे नियंत्रण सरकारने आणायला पाहिजे ते नियंत्रण अद्यापपर्यंत आलेलं नाहीये. तर त्या विषयाच्या बाबतीमध्ये मंत्री महोदय काय ठोस पावलं उचलतील. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य देवेनी फरांदेताईंनी 3 मुद्दे मांडलेत. त्यातला पहिला मुद्दा आहे की नाशिकला सुद्धा टाटाचं हॉस्पिटल त्याच पद्धतीचं व्हावं अशा पद्धतीची त्यांची मागणी आहे. खरं तर मी मगाशी आपल्याला पहिल्याच प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं होतं आणि परत ते रिपीट करतो की ज्याच्यामध्ये आपण एका बाजूला महाराष्ट्रात पहिल्यांदा या कॅन्सरच्या वाढणाऱ्या पेशंटची संख्या बघून आपण L1, L2 आणि L3 अशा पद्धतीच्या 3 त्रिस्तरीय अशा पद्धतीची रचना करून त्याला फंड्स, मान्यता, प्रशासकीय मान्यता आणि इन्फ्रास्ट्रक्चरचं कामसुद्धा सुरू केलं. त्यातलं नाशिकसाठी आपण L2 मध्ये आपण नाशिकचं जे काय आपलं संदर्भीय विभागीय संदर्भ सेवा हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी आपण L2 आपल्या नाशिकच्या शासकीय हॉस्पिटल आहे सार्वजनिक आरोग्य विभागाच्या त्या ठिकाणी आपण L2च्या सगळ्या सेवा टाटा हॉस्पिटलच्या माध्यमातूनच देणार आहोत.
त्यामुळे ज्या सूचना किंवा जी आपण मागणी केली आहे त्या सगळ्या मागणीची पूर्तता आपण करतोय की ज्याच्या माध्यमातून ज्या ज्या सूचना ज्या ज्या आपल्याला सुविधा पाहिजेत त्या सगळ्या सुविधा देण्यामध्ये अतिशय तत्परतेनं आपण काम करू. बोला. दुसरं आपण सांगितलं की या सगळ्या कॅन्सरच्या हॉस्पिटलला एकूणच जे काही केमिओथेरपी आणि ह्याच्यासाठी जे काही फंड्स आहेत ते कमी पडत आहेत, तर स्कीममध्ये या सगळ्या गोष्टींचा समावेश आहे. फक्त प्रश्न असा आहे की कधी कधी एखाद्या गोष्टीची माहिती नसल्यामुळे सुद्धा तिथले स्थानिकचे जे काही अधिकारी असतील किंवा आपले तिथले डॉक्टर्स असतील तर टाळाटाळ करत असतील, तर त्याच्याबद्दल आपण सगळे लोकप्रतिनिधी सुद्धा एकदा त्या सगळ्याची चौकशी किंवा आपल्याकडे बैठक घेतली तर निश्चितपणे त्याची क्लॅरिटी येईल. त्यामुळे त्याचाही प्रश्न चांगला होईल. तिसरा प्रश्न आपण विचारला, मुद्दाम सभागृहाला परत आणखीन एकदा सांगू इच्छितो. बऱ्याच वेळा असं होतं की एका बाजूला ह्या सगळ्या हॉस्पिटल्समध्ये काय करावं याच्याबद्दलची नियमावली व्हायला पाहिजे असं आपण म्हणत असतो, परंतु बॉम्बे नर्सिंग ॲक्ट की जो आपल्या राज्य शासनाचा बॉम्बे नर्सिंग ॲक्ट खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये पेशंट्सनं काय करावं म्हणजे रुग्णाची आचारसंहिता आणि हॉस्पिटलची आचारसंहिता या सगळ्या गोष्टीची क्लॅरिटी आहे. आपण गेल्यानंतर पहिल्यांदा तिथं रुग्णांनी म्हणजे हॉस्पिटलनी सुद्धा किती उपचार आहेत त्या उपचाराच्या संदर्भातले सुद्धा बोर्ड लावेत अशी कल्पना आहे. पेशंट डिस्चार्ज करताना सुद्धा विशेषतः डेथ झाली असेल तर पैसे सुद्धा मागू नयेत अशा पद्धतीची प्रोव्हिजन आहे. फक्त या गोष्टींची माहिती घेऊन आपण सगळ्यांनी गेलो तर बरेचसे प्रश्न सुटतील असं मला वाटतं. माझी विनंती आहे की त्या बॉम्बे नर्सिंग ॲक्टच्या सगळ्या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही सगळ्यांनी एक मोहीम घेतली. त्या मोहिमेतनं सगळ्या हॉस्पिटल्सना अवेअर केलेलं आहे आणि त्याच्यानंतर सुद्धा काय असं होत असेल तर आपल्या स्तरावरती सुद्धा आपण सूचना द्याव्यात अशी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, संदर्भ रुग्णालय मी मंत्री महोदयांचे धन्यवाद मानते की संदर्भ रुग्णालयामध्ये टाटा कॅन्सरला ते मान्यता देणार आहेत, परंतु संदर्भ रुग्णालय हे तसं छोटं आहे. आत्ताच आपण 100 खाटा तिथंच मंत्री महोदय वाढवलेल्या आहेत, परंतु फुल फ्लेजमध्ये हे टाटा कॅन्सर इन्स्टिट्यूट नाशिक जिल्ह्यामध्ये सुरू होण्यासाठी आपण लागणारा निधी आणि लागणाऱ्या सगळ्या पदस्थापना ज्या आहे हे तातडीने आमच्या नाशिक शहरातील आमच्या आमदारांच्या सोबत बैठक घेऊन ते तातडीने युद्धपातळीवरती आपण त्याला टाईम लिमिट देऊन आपण सोडवणार का? अध्यक्ष महोदय, मुंबईची बैठक लावणार आहे त्याच वेळा नाशिक विभागातल्या सगळ्या आमदारांची सुद्धा आपण बैठक लावू आणि सकारात्मक पुढे जाऊ. अध्यक्ष महोदय, अतिशय महत्त्वाचा प्रश्न हा कॅन्सरच्या संबंधित आहे. मी मंत्री महोदयाच्या लक्षात आणून देऊ इच्छितो एक गोष्ट. नागपूरमध्ये आमच्या विदर्भातल्या 4-5 जिल्ह्यातले जास्तीत जास्त पेशंट हे नागपूरला राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हॉस्पिटलमध्ये कॅन्सरचा उपचार घेतात. पण त्या ठिकाणी असं लक्षात आलं की 1-1 महिन्याचं वेटिंग आहे. कधी कधी त्यांना जास्तही वेळ लागतो. आता एखाद्या माणसाला जर कॅन्सर झाला त्याचं निदान झालं, त्याला जर 1 महिना ट्रीटमेंट नाही मिळालं तर तो पहिल्या स्टेजमधून दुसऱ्या स्टेजमध्ये जाईल, दुसऱ्या स्टेजमधून तिसऱ्या स्टेजमध्ये जाईल, त्याच्या जीवाला धोका होतो. म्हणून माझी अशी विनंती आहे की बा असं काय आपल्याला एखादी SOP करता येईल का की ज्याला तुम्ही एकदा कॅन्सर डिटेक्ट झाल्यानंतर त्याला इतक्या दिवसामध्ये त्याला उपचार मिळालेच पाहिजे. हा एक माझा प्रश्न पहिला आहे की त्या ठिकाणी जे 1.5 महिन्याची वेटिंग आहे आपण दूर करणार का, हा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न, याच्यामध्ये काही लोकांना किमोसाठी लिमिटेड अमाऊंट दिलेला आहे, त्याच्यामध्ये त्याची किमो होत नाही. जो बिलो पॉवर्टी माणूस आहे, जो म्हणजे अतिशय गरीब माणूस आहे, त्याला जर त्याला अर्धवट किमो घेतल्या, पुढच्या किमो तो घेऊ शकला नाही किंवा त्याचा अमाऊंट संपला तर मग त्यांनी काय करायचं? त्यांनी त्या अर्ध्या किमो घेऊन त्याच्यामध्ये जगायचं, त्याचा कॅन्सर दुरुस्त होणार नाही होणार हा खरा मोठा विषय आहे. म्हणून यासाठी काही करता येईल का, असे माझे 2 अतिशय महत्त्वाचे जे गोरगरीब लोकांसाठी आहे, आपण याचं उत्तर द्यावं. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य समीरजी कुनावल साहेबांनी 2 मुद्दे मांडले. त्यातला पहिला मुद्दा जो आहे की ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की बाबा आत्ताची जी हॉस्पिटल्स आपली सगळी एकूण आहेत, खूप महत्त्वाचा विषय आहे त्यांचा, कारण शासनाला पॉलिसी करावी लागेल अशा पद्धतीचा विषय आहे. कारण काय होते, बऱ्याच वेळा कॅन्सरचं आयडेंटिफिकेशन झाल्यानंतर ट्रीटमेंट होईपर्यंत तो 1st to 4th स्टेजपर्यंत जाऊ शकतो. आणि आपण अशा पद्धतीने काम करलो, अजूनसुद्धा सुविधा अपुऱ्या असल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी होत आहेत. पेशंट मनातली भीती, त्यानंतर पैशाची व्यवस्था आणि मग पुढे निर्णयापर्यंत जायचं असं सुद्धा होत असते. आपण जी आता पॉलिसी L1, L2, L3ची केली त्याच्यामध्ये अगदी जिल्हा पातळीपासून तालुका पातळीवर सुद्धा कसा आपण उपचार करू हे एका बाजूला करतोय, त्याचा उपयोग होईल. पेशंटचा जो एकूण लोड आहे तो कमी येईल, याच्यासाठीची उपाययोजना पुढच्या वर्षभरामध्ये अतिशय म्हणजे त्याच्यात चांगले रिझल्ट दिसतील. दुसऱ्या बाजूला सगळ्या खाजगी हॉस्पिटल्स की जिथं आपण MJPGYची योजना दिली तिथं सुद्धा या सगळ्या योजनेचा प्रभावी अंमलबजावणी करणं आणि उपचार करण्यासाठी सुद्धा आम्ही सगळी मंडळी काम करतो. फक्त तिसरा मुद्दा तुम्ही जो सांगितला तो सुद्धा महत्त्वाचा आहे की एका बाजूला पेशंट डायग्नोज झाल्यानंतर किंवा एकदा उपचार सुरू झाल्यानंतर त्याला वेळेत करण्याबद्दल मात्र थोडीसं गांभीर्याने आम्ही जायला पाहिजे. मला असं वाटतं की याच्याबद्दल आम्ही एक पॉलिसी करू, कारण खूप महत्त्वाचं आहे काय की पेशंट हातात असतो आणि पेशंट जर काय दुर्लक्ष झालं तर हातातून जातोय. ही जी काही वेळ आहे त्याच्याबद्दल काय उपाययोजना करता येईल याच्यासाठी शासन सकारात्मक पद्धतीने विचार करून काही चांगले निर्णय कठोर आम्ही घेऊ. शेवटचा आता अध्यक्ष महोदय,
माझी माननीय मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून एक विनंती आहे की आज जर का आपण पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागामध्ये अनेक अशा आमच्या गोरगरीब महिला आहेत की त्या महिलांना बऱ्याच ठिकाणी अध्यक्ष महोदय अनेक महिला भगिनींना गोरगरिबांना आपल्याला ब्रेस्ट कॅन्सर त्या ठिकाणी डिटेक्ट होतो, परंतु महिला भगिनी त्या गोष्टी डायरेक्ट दवाखान्यात न जाता किंवा घरच्यांना सुद्धा सांगत नाही आणि शेवटी शेवटच्या स्टेजला अनेक महिलांना ते लक्षात आल्यानंतर ती केस आपल्या हातातून जाते। माझी मंत्री महोदयांना या निमित्तानं विनंती आहे की आपण अशी काही व्यवस्था करणार का की मोबाईल व्हॅन देऊन ग्रामीण भागातल्या प्रत्येक गावातल्या प्रत्येक भगिनीला आपल्याला स्क्रीनिंग करता येईल का, की जेणेकरून पहिल्या स्टेजला जर का एखादी महिला भगिनी त्या याच्यामध्ये ब्रेस्ट कॅन्सरमध्ये जर का सापडली तर तिला तात्काळ त्या ठिकाणी उपचार करता येईल आणि तिचा जीव वाचवता येईल। म्हणून महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये किंवा आमच्या जळगाव जिल्ह्यासाठी आपण प्रत्येक तालुका निहाय किमान असा कॅम्प तरी लावता येईल का की प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रत्येक भगिनीला स्क्रीनिंग करून जर का ते सापडलं तर त्या ठिकाणी आपण त्या पद्धतीची मेमोग्राफीची व्यवस्था पूर्ण मोबाईल व्हॅनच त्या ठिकाणी जर का दिली तर भविष्य काळामध्ये त्या भगिनीचा जीव वाचवण्याचं पुण्य मला वाटतं आपल्या आरोग्य विभागाच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहे। दुसरा एक महत्त्वाचा विषय अध्यक्ष महोदय माझा या ठिकाणी आहे की आपण अनेक ठिकाणी महात्मा फुलेच्या माध्यमातून योजनेतून आपण ह्या कॅन्सरची ट्रीटमेंट होते, परंतु बरेच दवाखान्यांमध्ये अशी कंप्लेंट आहे की त्या ठिकाणी ते पहिल्यांदा तर सांगतात की तुम्ही ह्या स्कीममध्ये बसतच नाही, त्यांच्याकडून पैसे आहेत तोपर्यंत ओढले जातात आणि पैसे संपले की त्याच्यानंतर त्याला स्कीममध्ये बसवलं जातं किंवा त्या ठिकाणी ते स्कीममध्ये बसवायच्या आधीच त्याची इतकी लूट केली जाते। तर अशा दवाखान्यांवर आपण कारवाई करणार आहात का, असे स्पेसिफिक 2 प्रश्न माझे आहेत। अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य किशोरप्पा पाटील यांनी 2 मुद्दे मांडलेत। त्यातला एक मुद्दा आहे की स्क्रीनिंग जर केलं तर पेशंटला अगदी चांगल्या पद्धतीने आपण ट्रीटमेंट देऊ शकतो। मगापासून 2-3 वेळा त्या प्रश्नाचं उत्तर मी दिले, पण परत आणखीन एकदा सांगतो की 8च्या ऐवजी जर काय आपण संपूर्ण आमच्या 36 जिल्ह्यांमध्ये जर काय आम्ही कॅन्सर व्हॅन्स केल्या म्हणजे त्या तपासणीचं आपण प्रिव्हेन्शनसाठी जर काय स्क्रीनिंग काम वाढवलं तर निश्चितपणे त्याचा उपयोग होणार आहे। त्यामुळे राज्य शासनाच्या वतीनं संपूर्ण जिल्ह्यामध्ये ह्या सगळ्या व्हॅन्स आणि त्याच्या माध्यमातून अवेअरनेसचं कॅम्पेनिंग स्क्रीनिंगचं कॅम्पेनिंग आम्ही घेऊ आणि त्याचा रिझल्ट आपल्याला मिळेल। त्याच्यामध्ये आपण सगळेजण सुद्धा सहभागी होऊया, त्याच्यामधून एक खूप चांगला उपक्रम आपण करू आणि लोकांना चांगल्या पद्धतीच्या सेवा देऊ। दुसरा मुद्दा आपण सांगितला की या सगळ्या आजार होत असताना जिथं आपण महात्मा फुले आरोग्य योजना करतोय तिथं पेशंटला 2 दिवस अगोदर हेच केलं म्हणजे अगोदर त्याच्याकडून रक्कम घेतली जाते आणि मग नंतर त्याचा एनरोलमेंट केली जाते। तर अशा पद्धतीच्या कुठल्याही घटना होत असतील तर माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे, आपण सगळेजण त्याच्यामध्ये जबाबदार आहोत, कारण या सगळ्या राज्य शासनाच्या महत्त्वपूर्ण योजनेमध्ये तुम्ही आणि आम्ही सगळ्यांनी मिळून जर काळजीपूर्वक काम नाही केलं तर मग पेशंटलाही राईट रिलीफ मिळत नाही आणि मग अनावश्यक लोकांवरती खर्च करतोय असं होतंय। मी स्वतः पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालची एक कमिटी पाटील साहेब आपण नेमलेली आहे, त्या सगळ्या पालकमंत्र्यांनी आमदार साहेबांच्या सदस्यत्वाच्या खाली जी काही कमिटी नेमली त्याच्यामध्ये माझी विनंती एवढी आहे सगळ्या पालकमंत्र्यांना आणि सगळ्या आमदार महोदयांना सुद्धा की आपल्या आपल्या जिल्ह्यात आपल्या आपल्या मतदारसंघातल्या लोकांचा रिव्ह्यू घ्या आणि त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टीमध्ये जर काही चूक दुरुस्ती असेल तर तात्काळ तुम्ही सगळेजण सुद्धा सूचना केल्या की शेवटी आपल्या सगळ्यांची एक चांगल्या पद्धतीनं हॉस्पिटल मी मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा आम्ही सगळ्यांनी मागणी केली, आम्ही प्रयत्न केले, आपल्या सगळ्यांच्या सूचना होत्या आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने मदत केली आणि सगळ्या हॉस्पिटल जे परवडत नाही म्हणत होते त्यांचे आपण दर वाढवून दिले। आता दर वाढवून दिले म्हटल्यानंतर अशा तक्रारी येता कामा नाहीत आणि जर अशा येत असतील तर लोकप्रतिनिधी म्हणून तुमची आणि आमची जबाबदारी आहे, ती कमिटीच्या माध्यमातून आम्ही मॉनिटरिंग करतोय, आपणही चांगल्या पद्धतीने त्याच्यातल्या सूचना द्या, आवश्यकता असेल तर आम्हा सगळ्यांच्यापर्यंत किंवा आमच्या यंत्रणेपर्यंत आपण सूचना दिल्या तर एकाही माणसाकडून जिथं आपली स्कीम आहे तिथं एकाही माणसाकडून पेशंटकडून एकही रुपये घ्यायचा नाही, हा नियम आहे आणि जर असा असेल तर तात्काळ त्या हॉस्पिटलला आपण या योजनेतून बाहेर काढतोय। किंबहुना आता काही ठिकाणी तरी असं होईल की काही लोकांवरती फौजदारी गुन्हे सुद्धा दाखल होतील, कारण काही ठिकाणी काही चूक आहेत, अनियमित आहेत। तर माझी विनंती आहे की या योजनेमध्ये अजून चांगल्या पद्धतीने पारदर्शीपणा आणण्यासाठी आपल्या सगळ्यांचा सुद्धा सहभाग वाढवूया आणि ज्या चुका असतील त्या दुरुस्त करूया। चला पुढे आता राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा, पहिला दिवस। माननीय राज्यपालाच्या अभिभाषणावरील आभार प्रदर्शनाच्या
प्रस्तावावरील चर्चा आज मंगळवार दिनांक 24 फेब्रुवारी व बुधवार दिनांक 25 फेब्रुवारी 2026 रोजी घेण्यात येणार आहे. सदर दोन्ही दिवसाचे कामकाज लक्षात घेता सर्वसाधारणपणे पहिल्या दिवशी 2 तास व दुसऱ्या दिवशी 4 तास याप्रमाणे अंदाजे एकूण 6 तास मुख्यमंत्री महोदयाच्या उत्तरासह चर्चेकरिता उपलब्ध आहेत. प्रस्तावकाच्या भाषणाच्या 15 मिनिटं देण्यात येतील व प्रस्तावकाला पाठिंबा देणारे अनुमोदक यांना प्रत्येकी 10 मिनिटे देण्यात येतील. ज्या सन्माननीय सदस्यांना चर्चेत भाग घ्यायचा आहे त्यांनी आपली नावे आपल्या पक्षाच्या प्रतोदामार्फत माझ्याकडे 10 मिनिटात पाठवावीत. नावे प्राप्त झाल्यानंतर भाषणावर वेळेचे बंधन घालावे काय याचा विचार करता येईल. या आभार प्रदर्शनाच्या प्रस्तावास सदस्याकडून काही सुधारणा सुचवण्यात येत आहेत. सुधारणांची एकत्रित यादी माननीय सदस्यांनी बुधवारी दिनांक 25 फेब्रुवारी 2026 रोजी वितरित करण्यात येईल. प्रस्तावक डॉक्टर संजय कुटे विधानसभा सदस्य हे चर्चेत सुरुवात करतील व तदनंतर अनुमोदक श्री अर्जुन खोतकर विधानसभा सदस्य, श्री चेतन तुपे विधानसभा सदस्य हे आणि इतर सदस्य अशा क्रमाने चर्चा होईल. आता सन्माननीय सदस्य डॉक्टर संजय कुटे. अध्यक्ष महोदय, विधानसभा सदस्य संजय कुटे. अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपालांच्या अभिभाषणावर आभार व्यक्त करण्याकरिता व अभिभाषणाचं समर्थन करण्याकरिता मी उभा. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, चालू आहे ना, आता चालू केले ना. या महाराष्ट्राचे राज्यपाल अध्यक्ष महोदय आदरणीय आचार्यजी देवव्रत आणि अध्यक्ष महोदय या अभिभाषणामध्ये अध्यक्ष महोदय महाराष्ट्राची प्रगती, अध्यक्ष महोदय महाराष्ट्राचं व्हिजन आणि कशा पद्धतीनं अध्यक्ष महोदय येणाऱ्या वर्षामध्ये किंवा येणाऱ्या कालावधीमध्ये महाराष्ट्र कशा पद्धतीनं अग्रेसर राहील आणि त्यासाठी कोणत्या कोणत्या प्रकारे उपाययोजना अध्यक्ष महोदय महाराष्ट्र शासन करत आहे याबद्दल त्यांनी अध्यक्ष महोदय महाराष्ट्रातील जनतेला आणि विधानसभेला अध्यक्ष महोदय त्यांनी दिशा देण्याचं काम अध्यक्ष महोदय केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, या अभिभाषणामध्ये अध्यक्ष महोदय बरेच मुद्दे आहेत, परंतु कमी कालावधीमध्ये ठरलेल्या कालावधीमध्ये भाषण करावं लागतं, त्यामुळे स्पेसिफिक मुद्दे याच्यामध्ये आलेले आहेत. आणि ज्या पद्धतीनं महाराष्ट्र सरकार आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आज प्रगती करते आहे, झपाट्यानं विकास करते आहे, असंख्य मुद्दे अध्यक्ष महोदय त्यामध्ये येऊ शकले नाहीत. परंतु अध्यक्ष महोदय राज्यपाल महोदय हे स्वतः सुद्धा अध्यक्ष महोदय नैसर्गिक शेती, नॅचरल फार्मिंगसाठी अतिशय प्रेरणादायी व्यक्तिमत्व अध्यक्ष महोदय आणि स्वतः या नैसर्गिक शेतीमध्ये प्रयोग करून नैसर्गिक शेती मोठ्या प्रमाणात स्वतः करून अध्यक्ष महोदय आज देशभर नैसर्गिक शेतीचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम जे आहे हे माननीय राज्यपालांच्या माध्यमातून होते. अध्यक्ष महोदय मला आठवते अध्यक्ष महोदय काही 1-2 महिन्यापूर्वीच राज्यपाल महोदयांनी एक कार्यशाळा सर्व लोकप्रतिनिधींसाठी राज्यपाल भवनला घेतली होती अध्यक्ष महोदय आणि त्यामध्ये नॅचरल फार्मिंग, नैसर्गिक शेती कशी करावी आणि त्याचे फायदे काय आणि कशा प्रकारे महाराष्ट्र शासनाने सध्या त्यावर पुढे जावं याचं मार्गदर्शन त्यांनी केलं होतं अध्यक्ष महोदय. मला आनंद आहे या गोष्टीचा अध्यक्ष महोदय की महाराष्ट्र शासनाच्या मागच्या कार्यकाळामध्ये नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देऊन आज जवळपास 7,786 8,000 शेतकरी हे नैसर्गिक शेती या महाराष्ट्रामध्ये करतायत. त्या माध्यमातून 3 लाख जवळपास 3.25 लाख हेक्टर जमीन जी आहे ती नैसर्गिक शेतीच्या माध्यमातून शेतकरी करतायत आणि त्यामधून उत्पादन घेत आहेत. अध्यक्ष महोदय मी यासाठी अभिनंदन राज्यपाल महोदयाचं करणारा अध्यक्ष आभार मानणार आहे की त्यांनी या मुद्द्याला सुद्धा या अभिभाषणामध्ये उल्लेख केलेला आहे आणि महाराष्ट्राचं आपली नैसर्गिक शेतीची पॉलिसी बनवून या देशाला दिशा देण्याचं काम महाराष्ट्र शासन करते. अध्यक्ष आतापर्यंत अध्यक्ष महोदय जवळपास 50 ते 55 मिनिट अध्यक्ष महोदय एक लक्षवेधी चालली. अध्यक्ष महोदय
आणि विषय होता कॅन्सर. कॅन्सर याच्यावर 50 मिनिटं अध्यक्ष लक्षवेधी चालली अध्यक्ष महोदय. आणि त्या लक्षवेधीचा स्कोप जर आपण बघितला अध्यक्ष महोदय तर कॅन्सर होता. आणि अध्यक्ष म्हणजे नैसर्गिक शेती जी या महाराष्ट्र शासनाचं पुढील धोरण आहे किंवा पॉलिसी आहे की शेतकऱ्यांनी नैसर्गिक शेती वळलं पाहिजे अध्यक्ष महोदय. त्याचं कारणच ते अध्यक्ष महोदय. कारण कॅन्सर जो होतो अध्यक्ष महोदय आपला पहिले समज होता किंवा त्या पद्धतीने आपण विचार करायचो की व्यसन असलं म्हणजे कॅन्सर होतं. परंतु आज अध्यक्ष महोदय जसं जसं जग पुढे जाते अध्यक्ष महोदय, जसे संशोधन होते अध्यक्ष महोदय, वायूमधलं प्रदूषण असेल आणि सगळ्यात महत्वाचं अध्यक्ष महोदय की आपण जे डेली खातो अध्यक्ष महोदय, डेली आपण जे अन्न ग्रहण करतो अध्यक्ष महोदय, पाणी पितो, कोल्ड्रिंक पितो, ज्या ज्या प्रकारचा आपल्या शरीरामध्ये अध्यक्ष महोदय पोषण करण्यासाठी जे पदार्थ आपण घेतो त्याच्या मागची जर आपण बघितलं अध्यक्ष महोदय तर पेस्टिसाइड असेल, पुन्हा कीटकनाशके असतील, विविध प्रकारचे फर्टिलायझर असेल, कीटकनाशकं असतील, याचा एवढा मोठ्या प्रमाणामध्ये मारा जो आहे किंवा उपयोग उत्पादन वाढवण्यासाठी शेतीच्या वर केला जातो अध्यक्ष महोदय. त्यामुळे प्रत्येकाच्या शरीरामध्ये, कारण शेवटी हे पेस्टिसाइड हे सगळे इन्सेक्टिसाइड हे दिल्यानंतर अध्यक्ष महोदय त्या शेतीच्या याच्यामधून जे उगवतं अध्यक्ष महोदय त्यामध्ये काही ना काही अंश हा या सगळ्या रसायनांचा किंवा या पेस्टिसाइड इन्सेक्टिसाइडचा असतो अध्यक्ष महोदय. आणि तो सुद्धा तुमच्या शरीरात जातो अध्यक्ष महोदय. जे आपले बकरी असतील, कोंबडी असेल, गाय असेल, हे जे म्हैस असेल, हे जे सगळं अन्न किंवा चारा खातात अध्यक्ष महोदय त्यासाठी सुद्धा हे फर्टिलायझर पेस्टिसाइड एवढ्या मोठ्या प्रमाणात कीटकनाशक वापरल्या जातात की त्याचे अंश त्यांच्या त्याचे पदार्थ किंवा त्यांचं दूध असेल किंवा मांस असेल हे आपण प्राशन करतो अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे या व्यसनाच्या बरोबरच अध्यक्ष महोदय आज कोणतंही व्यसन नसलेला माणूस सुद्धा त्याला कॅन्सरनी मोठ्या प्रमाणात कॅन्सर होते. त्याचे कारण आहेत अध्यक्ष महोदय. आणि म्हणून कॅन्सरवर आपण एवढी चर्चा करत असताना कॅन्सर जेव्हा होतो त्यानंतर आपण चर्चा करतोय की कॅन्सरवर ट्रीटमेंट काय, त्याचं कशा पद्धतीनं हॉस्पिटल उभारावे, यंत्रणा उभारावी. कॅन्सर 1 नंबरवर जातोय देशामध्ये, 1 नंबरवर. आणि मग आपण उपचारांची आणि सगळ्याची यंत्रणा उभारा अध्यक्ष महोदय, आपण त्याचं डिटेक्शनसाठी हे करणार अध्यक्ष महोदय. परंतु हा कॅन्सर होऊ नये यासाठी उपाययोजना काय करणार तर ते नैसर्गिक शेतीमध्ये दिलेलं अध्यक्ष. एकमेव त्याच्यावरचा उपाय अध्यक्ष महोदय नैसर्गिक शेती हा त्यावरचा उपाय. आणि राज्यपाल महोदयांच्या भाषणामध्ये नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देण्याचं त्यांनी केलं, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून शतशः आभार मानेल. आणि शासन भविष्यामध्ये शासनाच्या ज्या नैसर्गिक शेतीच्या योजना आहेत त्या माध्यमातून जनतेने सुद्धा त्याला सपोर्ट करून अध्यक्ष महोदय जास्तीत जास्त प्रमाणात नैसर्गिक शेतीकडे आपण वळलो तर आपली पुढची पिढी या रोगराईपासून कॅन्सर सारख्या निश्चितपणे दूर किंवा बाजूला किंवा त्यांच्यावर चांगला इफेक्ट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय मी त्यांचं अभिनंदन करा अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय दुसरा मुद्दा अध्यक्ष महोदय खऱ्या अर्थानं महाराष्ट्रासाठी आणि आमच्यासाठी आणि पुढच्या भविष्यातल्या पिढीसाठी अध्यक्ष महोदय अतिशय महत्वाचा मुद्दा त्यांच्या भाषणामध्ये अध्यक्ष महोदय आलेला आहे आणि तो म्हणजे उद्योगाचा अध्यक्ष. कारण आज आपण महाराष्ट्र बघतोय अध्यक्ष महोदय की मागच्या 10-15 वर्षाच्या काळामध्ये 11 वर्षाच्या काळामध्ये अध्यक्ष महोदय माननीय मोदीजींच्या नेतृत्वात आणि या महाराष्ट्रामध्ये 14 ते 19 पर्यंत आदरणीय देवेंद्रजीच्या नेतृत्वात, त्यानंतर एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आणि पुन्हा देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये अध्यक्ष महोदय ज्या पद्धतीनं आपण इन्फ्रास्ट्रक्चर या महाराष्ट्रात तयार केलं अध्यक्ष महोदय, रस्त्यांची कनेक्टिव्हिटी अध्यक्ष महोदय आपण मोठ्या प्रमाणात तयार केली अध्यक्ष महोदय. राज्य मार्ग असतील, महामार्ग असतील, नॅशनल हायवे असतील, मोठ्या प्रमाणात निर्मिती अध्यक्ष महोदय महाराष्ट्रामध्ये आपण केली केंद्र सरकार राज्य सरकारच्या माध्यमातून. अध्यक्ष महोदय पोर्ट जर असेल अध्यक्ष महोदय पोर्टची आपण मोठ्या प्रमाणात व्यवस्था करतोय. आता वाढवण बंदर आपलं होत आहे की जे आशिया खंडातले सगळ्यात मोठं बंदर पोर्ट जे होत आहे आपलं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय जलवाहतूक आपण पुढे भविष्यामध्ये चालू करतोय अध्यक्ष महोदय. आपण विमान वाहतूकमध्ये किंवा कार्गोमध्ये वाहन त्याद्वारे माल पोहोचण्याची व्यवस्था आपण महाराष्ट्रामध्ये वाढवतोय अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय गोडाऊनची संख्या असेल, कोल्ड स्टोरेजची संख्या, हे चैन मोठ्या प्रमाणात आपण अध्यक्ष महोदय आपण महाराष्ट्रात निर्माण करतोय. म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये महाराष्ट्र आपण मजबूत झालेला दिसतोय. आणि इंडस्ट्रीसाठी अध्यक्ष महोदय पोषक वातावरण या 10 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं अध्यक्ष महोदय. पाण्याची आपण व्यवस्था अध्यक्ष महोदय एक जर आपण बघितलं ते विजनरी लीडर काय करू शकतो अध्यक्ष महोदय, याचं मूर्तिमंत उदाहरण जर असेल तर माननीय देवेंद्रजी फडणवीस आहे. 14 मध्ये पहिल्या वेळेस मुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्री पदाचा किंवा त्यांना मंत्रिपदाचाही मंत्रिपद झाले होते का त्यापूर्वी? त्यापूर्वी पण मुख्यमंत्री पदाचा अनुभव नव्हता अध्यक्ष महोदय. आणि जलयुक्त शिवार सारखे अध्यक्ष महोदय भविष्यातला दूरदृष्टीचा विचार करून जलयुक्त शिवार महाराष्ट्रात आली अध्यक्ष महोदय. आणि त्या माध्यमातून महाराष्ट्रातले जर आपण या 10-11 वर्षातली पाण्याची पातळी जर अध्यक्ष महोदय पाहिली तर आज शेतकऱ्यांना माहित आहे की किती मोठ्या प्रमाणात पाणी पातळी वाढली, जलसंचय या भूगर्भामध्ये झाला आणि आज मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना इरिगेशन करता येते अध्यक्ष महोदय. सिंचनाकडे लक्ष दिलं, सिंचन प्रोजेक्टकडे अध्यक्ष महोदय, आणि त्या माध्यमातून जे सिंचन प्रकल्प प्रगतीपथावर होते त्यांना पूर्ण करण्याचं काम केलं. अर्धवट प्रकारानं गती देण्याचं काम केलं. सेंट्रल गव्हर्नमेंटकडून मोदीजीच्या नेतृत्वामध्ये तिथून निधी आणला. बळीराजामध्ये प्रकल्प टाकले अध्यक्ष. म्हणजे सिंचनाची व्यवस्था या महाराष्ट्रामध्ये या 10-11 वर्षामध्ये झपाट्यानं वाढली अध्यक्ष महोदय. आणि मग या सगळ्या गोष्टी करा. आज तर जलयुक्त शिवार किंवा जे आपलं जलसंधारण विभागाला तर आज पुरस्कार मिळाला अध्यक्ष महोदय देशाचा, या योजनेला मिळाला. ही योजना जलयुक्त शिवार आता देशभर राबवल्या जात आहे. हे महाराष्ट्राचं अध्यक्ष महोदय अतिशय व्हिजनरी लीडरनी केलेलं काम अध्यक्ष महोदय. आणि म्हणून आज मी यासाठी बोलतोय की ह्या सगळे इन्फ्रास्ट्रक्चर, इंडस्ट्रीसाठी लागणारं पाणी, इंडस्ट्री लागणारं इन्फ्रास्ट्रक्चर, आणि तिसरी गोष्ट इंडस्ट्रीसाठी लागते अध्यक्ष महोदय वीज. आज विजेच्या मध्ये रिन्युएबल एनर्जी, सौर ऊर्जा या माध्यमातून मोठं काम या महाराष्ट्रामध्ये मागच्या वर्षामध्ये उभं राहिलं. भविष्यामध्ये 1 वर्षात सुद्धा सौर ऊर्जेच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारच्या रिन्युएबल एनर्जीच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय हा महाराष्ट्र विजेच्या उत्पन्नावर सक्षम बनतोय अध्यक्ष महोदय, सक्षम बनतो अध्यक्ष महोदय. आणि या सगळ्यांचा परिपाक अध्यक्ष महोदय की पुढचं 1 वर्षातला आपण राज्यपाल महोदयाच्या भाषणामधले जर मुद्दे बघितले आणि माननीय मोदीजींचा 2047चं व्हिजन बघितलं तर त्याला मेळ करणारं किंवा त्याला पॅरलल चालणारं किंवा त्याला सोबत चालणारं हे व्हिजन प्रत्येक वर्षाच्या राज्यपाल महोदयांच्या भाषणामध्ये आपण पाहतोय अध्यक्ष महोदय, आपण पाहतोय अध्यक्ष महोदय. आणि म्हणून मी या सगळ्या गोष्टी करत असताना अध्यक्ष महोदय सगळ्या घटकांचा या महाराष्ट्रातील सगळ्या विभागांचा, प्रत्येक क्षेत्राचा विचार या अभिभाषणाच्या द्वारे अध्यक्ष महोदय पुढच्या 1 वर्षाचा आपण सांगतोय अध्यक्ष महोदय. यामध्ये तो 2030चं पण विजन आहे, 2047चं पण विजन आपण करतोय. आणि मी देवेंद्रजींचं एवढ्यासाठी पण आभार मानणार आहे, जे राज्यपाल महोदयांच्या भाषणामध्ये जे मुद्दे आले, शासनाचे जे मुद्दे आले अध्यक्ष महोदय, की या 2047चा जेव्हा मोदीजींनी 2047 विकसित भारताचा प्रण केलेला आहे अध्यक्ष महोदय, त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये 2047 2030 साली, 2034 साली, 47 साली कसा महाराष्ट्र राहील ह्या लोकांकडून सूचना, लोकांच्या सगळे माहिती घेऊन लोकांनी त्यांना सूचना केल्या, लोकांकडून माहिती मागली अध्यक्ष महोदय. काय काय अपेक्षा आहेत लोकांच्या, कशा पद्धतीने महाराष्ट्र पुढे जाईल, ह्या सगळ्यांकडून व्हिजन डॉक्युमेंट 2030, 2035, 2040, 2047 त्या टप्प्यामध्ये महाराष्ट्र कशा प्रकारे प्रगतीवर न्यायचा, 5 ट्रिलियन इकॉनॉमी, 5 ट्रिलियनची इकॉनॉमी अध्यक्ष महोदय ही महाराष्ट्राची 2030 पर्यंत कशी निर्माण करायची, असे प्रत्येक टप्प्याचं व्हिजन या महाराष्ट्राचं अध्यक्ष म्हणजे झपाट्याने पुढे जाते अध्यक्ष. आणि या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर अध्यक्ष महोदय औद्योगिक क्षेत्रामध्ये आता महाराष्ट्र प्रगतीच्या मार्गावर अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणात प्रगती करते आहे. सगळे इन्फ्रास्ट्रक्चर, पाणी, वीज ह्या सगळ्या गोष्टी आपण करतोय आणि आता उद्योगाकडे आपण वळतोय अध्यक्ष महोदय. आज देशामध्ये आपण पाहतो, जगामध्ये अध्यक्ष महोदय पाहतो आपण की मोदीजींच्या मार्फत अध्यक्ष महोदय, मी एवढ्यासाठी तिकडे जाणार अध्यक्ष महोदय, कारण आज जगातली परिस्थिती पाहता आणि ज्या पद्धतीचं या जगाचं राजकारण किंवा समाजकारण किंवा उलाढाली जर आपण बघितलं अध्यक्ष महोदय, तर आज पुढचा वेध घेणारे नेते जर या देशाने महाराष्ट्रात नसले,
अध्यक्ष महोदय व्हिजन ठेवणारे नसले, पुढे काय होत आहे, सध्या वर्तमानात काय होत आहे, भविष्यात 5 वर्षात काय होणार आहे, 20 वर्षात जगामध्ये काय होणार आहे, कशा उलाढाली होणार आहे, काय होणार आहे, हे चित्र आपण जर लक्षात ठेवलं नाही, त्याचा विचार केला नाही अध्यक्ष महोदय, तर भारत देश हा मागे राहिल्याशिवाय राहणार आहे. आज युद्धाच्या याच्यामध्ये पूर्ण देश गुंतलेले आहेत. त्यामुळे कोणत्या क्षेत्रामध्ये आपण पुढे गेलं पाहिजे, आत्मनिर्भर झालं पाहिजे, त्यामध्ये महाराष्ट्र कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये पुढे गेला पाहिजे, आत्मनिर्भर झाले, याचंही चिंतन आणि विचार केल्याशिवाय हा महाराष्ट्र हा देश पुढे जाणार नाही. आणि म्हणून याचं प्रतिबिंब या अध्यक्ष महोदय या राज्यपाल महोदयांच्या भाषणामध्ये. अध्यक्ष आज आपण पाहतो अध्यक्ष महोदय की आपण सेमी कंडक्टर असेल, वेगवेगळ्या ज्या गोष्टीमध्ये आपल्या देशात होत नाहीत, अध्यक्ष महोदय मेडिसिनसाठी लागणारा कच्चा माल आपल्या देशात मिळत नाही, दुसऱ्या देशातून आपल्याला आयात करावा लागतो. अशा कितीतरी आहेत, इलेक्ट्रॉनिक्सच्या हे असतील, इलेक्ट्रॉनिक्समध्ये असेल, अशा विविध क्षेत्रामध्ये अध्यक्ष महोदय. आणि म्हणून ज्या प्रकारे मोदीजींनी या देशाला एक विजन दिलं, तेच मॅन्युफॅक्चरिंग, आत्मनिर्भर, मेड इन इंडिया, मेड इन महाराष्ट्र. अध्यक्ष महोदय या गोष्टीवर आज महाराष्ट्र पुढे जातोय, पुढच्या वर्षाचं प्लॅनिंग सांगतोय, मागच्या वेळेस काय केलंय हे सांगतोय अध्यक्ष महोदय. आणि त्याचा अतिशय सांगायचं म्हणजे दावोसमध्ये मुख्यमंत्री महोदय जाऊन आले अध्यक्ष महोदय. आता दावोसला अध्यक्ष महोदय मागच्या महिन्यामध्ये 30 लाख कोटीची गुंतवणूक या महाराष्ट्रामध्ये आणणारे मुख्यमंत्री आता आकडे सध्या येऊन होत अध्यक्ष महोदय. बाकी तुम्ही महाराष्ट्राबरोबर कॉम्पिटिशन कोणत्याच राज्याची महाराष्ट्राबरोबर कॉम्पिटिशन नाही अध्यक्ष महोदय. इन्व्हेस्टमेंट आणण्यासाठी अध्यक्ष महोदय देशामध्ये अध्यक्ष महोदय 39% इतका वाटा महाराष्ट्रामध्ये येतो अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये. आणि अध्यक्ष महोदय या 30 लाख कोटीमध्ये येणाऱ्या अध्यक्ष महोदय आपण सामान्य 18 देशांसोबत 18 कंपन्यांसोबत 18 देशातील कंपन्यांसोबत केला अध्यक्ष महोदय. 40 लाख रोजगार निर्मितीचं आपलं ध्येय उद्दिष्ट. मला अध्यक्ष महोदय टीका करावी, निश्चितपणे चूक असली, त्रुटी असली, सगळ्यांनी सांगायलाच पाहिजे अध्यक्ष. त्याच्यामुळे आपल्याला अजून काही शिकायला मिळतं, अजून त्याच्यामध्ये दुरुस्ती करायला मिळते अध्यक्ष महोदय. पण टीका काय होते अध्यक्ष महोदय, दावोसला मुख्यमंत्री महोदय का गेलेत आणि तिथं मग इंडियन कंपनी सोबत किंवा मुंबईच्या कंपनीसोबत दावोसमध्ये का त्यांनी सामंजस्य मुंबईत करता येत नव्हती का. पण अध्यक्ष महोदय त्यावेळेस विचार करावा लागतो किंवा त्यावेळेस विचार करायला पाहिजे की या महाराष्ट्रामध्ये जी आपली महाराष्ट्रीयन कंपनी, देशातली कंपनी, दावोसमध्ये काय केला अध्यक्ष महोदय, इन्व्हेस्टमेंट त्या कंपनीमध्ये देशातल्या जगातल्या विविध फायनान्शियल इन्स्टिट्यूट ज्या जगामध्ये असतात त्या तिथे इन्व्हेस्टमेंट करतात, त्या कंपनीमध्ये, आपल्या इंडियन कंपनीमध्ये, आणि मग इथं उद्योग चालू होते अध्यक्ष महोदय. त्यामुळे त्या इन्व्हेस्टरांना सुद्धा तिथं बोलावं लागतं, त्यांच्यासोबत संपर्क करावा लागतो. जर लोढामध्ये असेल कोणत्या याच्यामध्ये, आता लोढ्यांचं आपण उदाहरण माहीतच आहे, ती पण आपली कंपनी तिथं का केलं मुंबईमध्ये असताना, अरे बाबा तिथं तिथले फॉरेन त्यांचे पार्टनर आहेत, त्यांचे इन्व्हेस्टर्स आहेत, ते तिकडे आहेत, त्यामुळे तिथं जाऊन केलं. त्यामुळे प्रश्न काय, तिथं केलं की इथं केलं, काय प्रश्न येऊन आला. 20 कोटी अध्यक्ष महोदय जर आपलं मागचंही काढलं, बरं ते आलं किती, कागदावर किती आलं, काय झालं, सगळे दिलेलं राज्यपाल महोदयांच्या भाषणामध्ये. राज्यपाल महोदय अध्यक्ष महोदय 24-25च्या वर्षामध्ये सर्वाधिक 1,64,000 कोटी रुपयाची थेट परकीय गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये झाली. देशाच्या 39% आहे. वडेट्टीवारजी आली म्हणूनच सांगितली ना, असं काय करता तुम्ही. पहिल्या अध्यक्ष महोदय, आता अध्यक्ष महोदय आपण महाराष्ट्रामधल्या गुंतवणूक महाराष्ट्राला अध्यक्ष पाहतोय, आणि हे बघा गुंतवणूक काही आली म्हणजे करार केलं म्हणजे एका वर्षात इथं असं नाही, त्याच्या स्टेप आहेत, तरी आपण खूप लवकर फास्ट करतोय. पण व्हिजन टून जाणार महाराष्ट्र आहे आणि 30 लाख कोटीची गुंतवणूक आता अध्यक्ष महोदय. एक बघा की आज जगाच्या बरोबर जर स्पर्धा आपण करणार नाही, देशाची सोडा आपण महाराष्ट्राने स्पर्धा केली पाहिजे. आणि मला आनंद या गोष्टीचा अध्यक्ष महोदय की देशाबरोबर नाही तर जगाबरोबर स्पर्धा करणाऱ्या महाराष्ट्र अध्यक्ष महोदय. महाराष्ट्र औद्योगिकच्या AI मध्ये अध्यक्ष महोदय, जरी समिट दिल्लीमध्ये झाला, AI समिट जगातला, काय अध्यक्ष महोदय टीका आहे बघा, काही काही गोष्टी करता येतात, केली पाहिजे, नो डाऊट. आपला विरोध करायचा केला पाहिजे अध्यक्ष महोदय, त्याच्यात काही नाही, विरोध आपण केलाच पाहिजे, तोही विषय नाही आहे. पण अध्यक्ष महोदय जगातले कितीतरी देशातले राष्ट्राध्यक्ष हे ते मोठमोठ्या कंपनी तिथे उपस्थित होते. एक गलगोटियासारखं एक प्रकरण घडलं की ते प्रत्येकाला इव्हेंटवाल्याला माहीत नसतं,
किती बेगलगोटी कंपनी काय करणार किंवा युनिव्हर्सिटी काय करणार आहे आपल्याच देशातली एखादी ते झाली म्हणून पुढे AI समिटवर आपण हे करायचं ते योग्य नाही अध्यक्ष महोदय. जगाकडे लक्ष होतं, जगामध्ये सगळ्यात मोठा AI समिट हा देशात झाला आणि तिथं प्रदर्शन करायचं अध्यक्ष महोदय. प्रदर्शन करा, प्रदर्शन कराल काही हे नाही अध्यक्ष महोदय, रस्त्यावर करा, ऑफिस बाहेर करा, पण त्या जगासमोर नाचक्की करणे अध्यक्ष महोदय. आणि 2017 अध्यक्ष महोदय जगातलं आज बदलतं वातावरण पाहता, आज युद्धाची परिस्थिती जगातली पाहता, आर्थिक पाहता, ह्या सगळ्या गोष्टी पाहता कुठंतरी आपल्याला देशाचा विचार करावा लागेल आणि तो करत असताना महाराष्ट्राला पुढे न्यावं लागेल. महाराष्ट्र जर पुढे गेला तर देश पुढे जाणार अध्यक्ष महोदय. आणि म्हणून महाराष्ट्राला मजबूत बनवण्याचं काम जे अध्यक्ष महोदय चाललंय अध्यक्ष महोदय त्याचं मी अभिनंदन करणार अध्यक्ष महोदय. बाकी जास्त याच्यावर जाणार नाही अध्यक्ष महोदय. 2017 व्हिजन डॉक्युमेंट बनवलेलं आहे, कारण शेवटी तुम्ही 1 वर्षाचा विचार नाही करणार, तुम्हाला भविष्याचा जर विचार करणार तुम्हाला समजणारच नाही. तुम्ही आतापर्यंत 1-1 वर्षाचा विचार करत गेले, 6 महिन्यातला किंवा तात्काळ आजचा विचार केला म्हणून तुमचे प्रॉब्लेम आले. त्यामुळे भविष्याचा विचार करत जा. आणि आता इलेक्शन तर संपले अध्यक्ष महोदय, या महाराष्ट्रातले अध्यक्ष महोदय इलेक्शन संपले अध्यक्ष महोदय. त्यामुळे आता काय 10-12 डिस्ट्रिक्ट ते बघून ते होऊन जातील. परंतु अध्यक्ष महोदय सगळ्या लोकांनी तुम्ही किती काही करा, सगळ्या लोकांनी सगळ्या इलेक्शनमध्ये दाखवून दिलेलं आहे अध्यक्ष महोदय. त्यामुळे अध्यक्ष महोदय मी ते एक सांगतो अध्यक्ष महोदय, माझं चॅलेंज आहे, ओपन चॅलेंज. मागे सांगितलं होतं की जे काय आपल्या इकडे कसे का निवडून येतात आणि EVM वगैरे, आता तुमच्याच खासदारांनी सांगितलं होतं वेगळा विषय, शिवसेनेच्या उभाटा गटाचा तो वेगळा विषय आहे, त्यांनीच सांगितलं की असं काही नाही म्हणून. पण प्रत्येक पक्षाचा जो तुमचा असते ना अध्यक्ष महोदय बूथवर बसणारा आतमध्ये पोलिंग एजंट, बोला नाही काँग्रेसचा बोला शिवसेनेचा बोला, एक कोणतंही बूथ सांगा, तिथलं सगळं कोण किती कुठं मतं भेटतील हे सगळं त्यांना माहिती असते. आपण उगीच अध्यक्ष महोदय त्या गोष्टीमध्ये जातो. अध्यक्ष महोदय आपण अध्यक्ष महोदय ह्या सगळं भविष्यातलं करून महाराष्ट्र मजबूत व्हावा आर्थिकदृष्ट्या याचा प्रयत्न जो आहे तो या महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय चालू आहे. अध्यक्ष महोदय डेटा सेंटर असेल, AI सेंटर असेल, मोठमोठी इन्व्हेस्टमेंट अध्यक्ष महोदय महाराष्ट्रात होते आहे. नवी मुंबई वाशी हा डेटा सेंटरमध्ये देशातलं सगळ्यात मोठं डेटा सेंटर तिथं सुरू झालं, चालू होत्या प्रगतीपथावर अध्यक्ष महोदय. दोघं जाऊन इकडेच हां AI सेंटर अध्यक्ष महोदय. AI आज पुढची पिढी, आज पुढचं भविष्य, AIचं तंत्रज्ञान प्रत्येक क्षेत्रात कसं वापरता येईल, आज जगाचं लिडरशिप करण्याचा प्रयत्न किंवा त्या पद्धतीनं भारत जातोय. महाराष्ट्र सुद्धा आपलं स्वतःचं AI धोरण आणलेलं अध्यक्ष महोदय. शेतीमध्ये आपण विस्तार ॲप आणला अध्यक्ष महोदय AIचा. आज 45 लाख शेतकरी अध्यक्ष महोदय त्या AIचा वापर करून, विस्तार ॲपचा वापर करून शेतीमध्ये पाणी कधी सोडावं, किती फर्टिलायझर की किती बियाणं कसं करावं सगळं नॉलेज घेतं अध्यक्ष महोदय. आणि मग अशा पद्धतीनं आपला देश अध्यक्ष महोदय किंवा आपला महाराष्ट्र अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय हे करत असताना अध्यक्ष मागच्या काळामध्ये जे निर्णय घेण्यात आले आणि पुढे त्या निर्णयावर कशा पद्धतीने इम्प्लिमेंटेशन होते, तुकडेबंदीचा अध्यक्ष मध्ये साधा निर्णय होता. किती वर्षापासून लोक वाट पाहत होते तुकडेबंदीचा, अतिशय कंटाळले होते अध्यक्ष महोदय, खरेदी करता येत नव्हती, त्रास होत होता. एका मिनिटामध्ये महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतला, त्याबद्दलही जनतेमध्ये अतिशय सकारात्मक वातावरण अध्यक्ष महोदय याबद्दल आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय राज्यपाल महोदयांच्या भाषणामध्ये अध्यक्ष महोदय बरेच मुद्दे आलेत आणि बरेच असंख्य मुद्दे येऊ शकले नाही कारण कालावधी कमी असतो भाषणाचा. परंतु अध्यक्ष महोदय यामध्ये ग्रामविकासाचा सुद्धा मुद्दा आला अध्यक्ष महोदय. आपण ज्या योजना ग्रामविकासाला ज्या पद्धतीने मजबूत करतो अध्यक्ष महोदय, विविध योजना विविध राबवून अध्यक्ष महोदय, आपण सर्वोत्तम एक बघा अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत ग्राम योजना सगळ्या ग्रामपंचायतीने त्या पार्टिसिपेट करून त्याला आपण फंड देतो, बक्षीस देतो. तो एक चळवळ म्हणून प्रत्येक ग्रामपंचायत त्यामध्ये अग्रेसर होत आहे, काम करते अध्यक्ष महोदय. हे सुद्धा एक आपल्यासाठी सभानाची अभियानाची गोष्ट अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय याच पद्धतीने अध्यक्ष महोदय ग्राम विकासाच्या मध्ये पानन रस्ते येतात अध्यक्ष महोदय. सगळ्या आमदारांची, आमदारापेक्षाही आमदाराकडे लोक येण्याची एकच मागणी असते की पानन रस्ता आमच्या गावाचा द्या, आमच्या शेताचा द्या. अध्यक्ष महोदय जोपर्यंत पानन रस्ते क्षेत्राचे चांगले होणार नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना भाव किंवा शेतकऱ्यांचं जे उत्पादन आहे ते अध्यक्ष शेकूड राहणार नाही, सुरक्षित राहणार नाही. म्हणून पानद रस्त्यांची व्यवस्था होणे अतिशय महत्त्वाचं शेतकऱ्यांसाठी अध्यक्ष महोदय. मी महाराष्ट्र त्याशी धन्यवाद आणि आपल्या राज्यपाल महोदयाने आपल्या अभिभाषणात तो मुद्दा घेतला त्याबद्दलही त्यांचा आभार मानणार आहे. कारण पानद रस्त्याची अशी चांगली योजना आता महाराष्ट्र शासन हाती घेतलेली आहे. आमदारच प्रत्येक त्या डिव्हिजनचे अध्यक्ष आहेत.
त्यामुळे असं विरोधी पक्ष आमदार सत्तारूढ असं काही नाही अध्यक्ष महोदय. आणि त्या माध्यमात येणाऱ्या 3-4 वर्षामध्ये आपले पाणंद रस्ते जर चांगले झाले तर शेतकरी अतिशय समाधानी अध्यक्ष महोदय. म्हणून त्या दृष्टीने सुद्धा आपली वाटचाल जी आहे अध्यक्ष महोदय ती अध्यक्ष महोदय आपले चालू आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांचा जेव्हा विषय येतो अध्यक्ष महोदय, नैसर्गिक आपत्तीमध्ये जर आपण पाहिलं अध्यक्ष महोदय तर मागच्या 2025 मध्ये नैसर्गिक आपत्तीमध्ये पूर आणि ह्या ज्या गोष्टी आल्या अध्यक्ष महोदय, पूर आला असेल, बाकी पिकांचं नुकसान झालं, 16,000 कोटी अर्जुनराव, 16,000 कोटी हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डीबीटी मारलं. 16,000 कोटी अध्यक्ष महोदय, काय गोष्ट करतात अध्यक्ष महोदय. एक कर्जमाफी जे केली होती 5,000 कोटी या महाराष्ट्राला भेटले होते तेव्हाची UPA काळातली अध्यक्ष महोदय, यात एका 3-3 महिन्यात 16,000 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात टाकतोय आपण. पुढे होईल, जो शब्द दिला तो गव्हर्नमेंट पूर्ण करत अध्यक्ष. कारण शेतकऱ्याला अध्यक्ष महोदय आम्ही तसं सोडणार नाही अध्यक्ष महोदय. आणि शेतकऱ्यांसाठी यांत्रिकीकरण तुम्ही जा बरं. या दसऱ्याच्या दिवशी आमदार साहेब बोलून राहिले खाली बसून, तुम्ही दसऱ्या दिवशी जर गेला असाल तर ट्रॅक्टर घेण्यासाठी काय रांग होती, ट्रॅक्टर भेटत नव्हतं. एवढी ट्रॅक्टरसाठी का? यांत्रिकीकरणाचा वर जोर महाराष्ट्र शासन देते अध्यक्ष महोदय. पारंपरिक शेतीला यांत्रिकीकरणात जोर देऊन शेतकऱ्यांना जास्तीत जास्त उत्पादन कसं याचा प्रयत्न. ट्रॅक्टर अध्यक्ष महोदय, काही शेतकरी तर माझ्याजवळ आले, भाऊ आम्ही अर्ज केला होता, ते भेटले ना, आम्ही विकत घेतलं, पण आता नंबर लागला, अजून आम्हाला घ्या ट्रॅक्टर मिळालं. म्हणजे एवढा ज्याला मागेल त्याला ट्रॅक्टर, ज्याला मागेल त्याला बाकी यांत्रिकीकरण, ज्याला मागेल त्याला सौर ऊर्जा पंप. अध्यक्ष महोदय, या पद्धतीनं शेतकऱ्याला सक्षम बनवण्याचं हे काम अध्यक्ष महोदय या माध्यम. आणि बघा, मोफत वीज दिली अध्यक्ष महोदय, 25,000 कोटी अध्यक्ष महोदय शेतकऱ्यांना. 25,000 कोटी आपण दुसऱ्या मागण्या करतो हे का पाहत नाही की 25,000 मोफत वीज आज शेतकऱ्यांना 29-30 पर्यंत देण्याचं अभिवचन दिलं. अजूनही मोफत वीज चालू अध्यक्ष. त्यासाठी वीज निर्मिती सोलरच्या माध्यमातून देशात करावी, जेणेकरून वीज कमी पडू नये, शेतकऱ्यांना मोफत वीज देता येईल. याचं अतिशय सुंदर नियोजन हे माननीय मुख्यमंत्र्यांनी केलं, ज्यामध्ये आपल्या शासनाला कुठं घाटा येणार नाही, कुठं प्रॉब्लेम नाही, क्लर्कमध्ये शासनही सापडणार नाही आणि शेतकऱ्यांना मोफत वीज देता येईल. त्याचप्रमाणे जे 100 युनिटच्या आतमध्ये अध्यक्ष महोदय जे गरीब लोक आहेत त्या गरीब लोकांना सुद्धा सौर ऊर्जेच्या माध्यमातून बिल येणार नाही, त्या पद्धतीनं योजना कुसुम योद्धा अध्यक्ष महोदय काढून आमदारांनी त्यामध्ये सहभाग घेतला, त्या योजनावाला पकडला आणि लवकरात लवकर त्या लोकांना दिलं तर त्यांना हे भेटेल. ज्यांना त्याच्यात इंटरेस्ट आहे, ज्या आमदारांनी इंटरेस्ट घेतला त्या गरिबांपर्यंत योजना पोहोचते. आणि ज्यांनी फक्त विधानसभेत बसून किंवा लॉबीत बसून फक्त टीकाच करण्याचं ठरवलं तर ते घरापर्यंत कसे पोहोचवणार आहेत. योजना पोहोचाव्या लागतात. सत्तारूढचा असो, विरोधी पक्षाचा आमदार असो, काय काय योजना महाराष्ट्र शासनाच्या, केंद्र शासनाच्या घरापर्यंत जाऊन जर त्या पोहोचवल्या गेल्या तर निश्चितपणे इतक्या योजना आहेत की तुम्ही कोणत्याही मतदारसंघामध्ये तुमच्या चांगल्या प्रकारे स्वतःचं प्राबल्य वाढवू शकता. पण टीकाच करायचं आपण ठरवलं तर मग काय योजनाचा तुम्हाला काय संबंध येणार अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय उमे, आता शेवटचा मुद्दा घेतो अध्यक्ष महोदय. उमेदच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणामध्ये अध्यक्ष महोदय महिला बचत गटांना कर्ज आता किती दिलं असेल अध्यक्ष महोदय. 6,60,000 महिला बचत गटांना अध्यक्ष, 64 लाख कुटुंबांना 44,000 कोटी आतापर्यंत कर्ज उपलब्ध केलं महाराष्ट्रामध्ये. 44. आता त्याचं रेकॉर्ड तुम्ही मागवा ना, काय प्रॉब्लेम नाही. अरे बँकानं आता कॉपरेटिव्ह बँकांनी दिलं, फक्त रिझर्व्ह बँकेच्या याच्यामध्ये सगळ्यांना देण्यात आलं. अध्यक्ष महोदय स्वयंसहायता बचत गटांना अध्यक्ष उमेद मॉलची आता आपण हे करतोय, त्यांचं ब्रँडिंग, त्यांचं हे करणे, त्यांचं मार्केटिंग करणे, यामध्ये एक स्टेप लखपती दिदी अध्यक्ष महोदय 21 लाख लोकपती दिदी या महाराष्ट्रामध्ये. त्याचा अर्थ काय अध्यक्ष महोदय की त्या माझ्या मला 8-10 हजार रुपये महिन्याचे कमावता यावे, जेणेकरून त्या संसाराला ते उपयोगी होते अध्यक्ष महोदय. त्या दृष्टीने एका महिलांना सक्षम करून पुढचं उद्दिष्ट सुद्धा आपण मोठ्या प्रमाणात अध्यक्ष महोदय ठेवलेलं आहे. आरोग्याचा खूप मोठ्या प्रमाणात आताच विषय झाला अध्यक्ष महोदय. आयुर्वेदाला आपण मोठ्या प्रमाणात प्रमोट करतोय. राज्यपाल महोदय आपल्या अभिभाषणात ते सांगितलं अध्यक्ष महोदय की आयुर्वेदाच्या माध्यमातून पारंपरिक चिकित्सा पद्धती ज्या आहेत या महाराष्ट्राला आणि देशाला कशा पुढे नेऊ शकतात. आणि त्याचं कारण अध्यक्ष महोदय आज सगळ्यात मोठा प्रश्न काय अध्यक्ष महोदय वडेट्टीवारजी, सगळ्यात मोठा जर आरोग्याचा प्रश्न काय असेल, कॅन्सर आहे. पण सगळ्यात मोठा प्रश्न या महाराष्ट्रात नव्हे देशात मानसिक आरोग्य हा सगळ्यात मोठा प्रश्न अध्यक्ष महोदय. तुम्ही अध्यक्ष महोदय जर सगळे प्रॅक्टिशनर करून जर अध्यक्ष महोदय माहिती घेतली
टॉपवर कोणता प्रॅक्टिशनर आहे? टॉपवर सायकॅट्रिस्ट. तर मी पण डॉक्टर आहे, सगळी माहिती घेतो डॉक्टर म्हणून. सायकॅट्रिस्टची प्रॅक्टिस नंबर 1 वर अध्यक्ष. काय अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, ताण तणाव, स्पर्धा, सवयी, व्यसन, ह्या सगळ्या गोष्टीचा परिपाक अध्यक्ष महोदय. आणि नवीन पिढी फास्ट आहे, मोबाईल हातात आहे, टेक्नॉलॉजी आहे, हे आहे अध्यक्ष महोदय यामध्ये. आणि लहान मुलांपासून मोबाईलचं व्यसन, लहानपणापासून गेम्स मध्ये किती आता आत्महत्या होत आहेत. बुलढाण्यात आता मागे प्रकरण घडलं अध्यक्ष महोदय. या सगळ्या विडख्यामध्ये पिढी अटकलेली आहे. आणि त्यामुळे मानसिक स्वास्थ्य जे आहे आणि स्पर्धा, एक दुसऱ्याबद्दल असलेली आकस, हे जर बघितलं ना महाराष्ट्रातलं राजकारण या स्तरावर आपण चाललेलं अध्यक्ष मोदी, या सगळ्यांचा परिणाम वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अध्यक्ष मोदी मानसिक आरोग्यावर होतो अध्यक्ष. तोच आपल्या विद्यार्थ्यांवर होतोय. आणि म्हणून त्याचाही विचार, मला आनंद या गोष्टीचा का महाराष्ट्र शासनाने राज्यपाल मध्ये आपल्या भाषणामध्ये अभिभाषणामध्ये उल्लेख केला. आणि त्याचा जो विचार जो आहे महाराष्ट्र विद्यार्थी सुरक्षा सर्वोच्च मानसिक कल्याण योजना 2025 ही महाराष्ट्र अतिशय पुरोगामी आहे, अतिशय पुढे जाणार महाराष्ट्र आहे. हा विचार केला याबद्दल मी अतिशय धन्यवाद महाराष्ट्र शासनाचा राज्यपाल महोदयाचे करणार आहे. कारण मानसिक आरोग्य जोपर्यंत सुधरत नाही तोपर्यंत तुमची प्रगती होत नाही, तुमचं कुटुंब पुढे जात नाही, कुटुंबाला आधार मिळत नाही. आज कितीतरी उदाहरणं आम्ही आजूबाजूला पाहतो अध्यक्ष महोदय. मुलं आणि मुली लग्न झाल्यानंतर का तुटतात, का लग्न तुटतात अध्यक्ष महोदय? ताणतणाव, विचार पटत नाहीत, हे होतं अध्यक्ष महोदय. त्याचा मानसिक त्रास होतो, मानसिक आरोग्य खराब होते. आणि त्यामधून विविध प्रकरणं आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि समाजामध्ये घडतात अध्यक्ष महोदय. आणि माझी विनंती फक्त एवढीच या राज्यपाल अभिभाषणावर की या कॅन्सर बरोबरच मानसिक आरोग्याला, कारण का लोक अध्यक्ष महोदय सायकॅट्रिस्टकडे जाणं किंवा काउन्सिलरकडे जाणं घाबरतात, किंवा कोणाला माहीत पडेल का, कसं कोणाला सांगा. कारण पहिला कन्सेप्ट होता अध्यक्ष महोदय की पागल म्हटलं जायचं. आता तो कन्सेप्ट नाही आहे. 70% लोकांना 70% लोकांना मानसिक आरोग्यासाठी काही ना काही औषधोपचार घ्यावाच लागतो. तुम्ही आता जनरल प्रॅक्टिशनरकडे गेलो, कोणत्या हॉस्पिटलमध्ये तुम्हाला देतात ना, तुम्हाला त्या गोळ्यात माहित नाही पडत. ट्रायका देतात, अल्प्राझोलम देतात. व्हॉट इज दॅट ड्रग? तो ड्रग काय? तोच ड्रग आहे. आजकाल मी जेव्हा, तुम्हाला आठवत नसेल, मी आता प्रॅक्टिस करायचं 3 वर्ष केली आणि चांगली प्रॅक्टिस केली. त्यावेळेस जर असे पेशंट आले ना, फक्त बोलण्यामध्ये मी सुधारायचे, हा ठीक आहे असं कर, कारण मानसिक आधार द्यायचा. आणि जर त्याच्यात समजायला असले काय ते ट्रायका मी देऊन टाकायचो 0.25ची, हॅलो पेशंटच दुरुस्त व्हायचा. आजही डॉक्टर ते यूज करतायत, आता मोठ्या प्रमाणात वाढताय. पण तू काही लोकांना लाज वाटतं अध्यक्ष महोदय. शेवटी जेव्हा सांभाळता येत नाही स्वतःला, जेव्हा आपला असं वाटतं की आपल्याला आता गरज आहे, त्यावेळेस गेलंच पाहिजे. ही सुद्धा प्रचार प्रसार या महाराष्ट्रामध्ये कॉलेजेसमध्ये लोकांमध्ये झालं पाहिजे, जनजागृती झाली पाहिजे, जेणेकरून जेव्हा तो शेवटच्या स्टेपवर जातो मानसिक पेशंट अध्यक्ष महोदय, रोगी जेव्हा शेवटच्या होतो त्यावेळेस त्याला वाचवणं कठीण होते. आणि मग आत्महत्या होतात, काय प्रकरण, बलात्कार, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत, गुंडागर्दी असेल, ह्या सगळ्या गोष्टी मानसिक आरोग्याला संबंधित आहेत. आणि म्हणून मानसिक आरोग्य जर सक्षम आणि चांगलं असलं तर तो कोणत्याही गोष्टीला हिमतीनं पुढे जाऊ शकतो. आणि म्हणून हा उल्लेख आणि या पद्धतीचं महाराष्ट्र शासन विचार करते आहे, त्याबद्दल महाराष्ट्र शासन अध्यक्ष मी धन्यवाद मानणार अध्यक्ष महोदय. बाकी आता अध्यात्म असेल, मंदिरं असतील, ज्या पद्धतीनं अध्यात्माच्या मंदिरांच्या माध्यमातून आपण इकॉनॉमी वाढवत आहे, अर्थकारण वाढवत आहे. शेवटी एका मंदिराच्या प्रिमासी शेगाव सारखेला पंढरपूर सारखं मंदिर घेतलं अध्यक्ष महोदय, तर हजारो लोकांचा रोजगार त्या मंदिरावर असतो अध्यक्ष महोदय. म्हणून अध्यात्म, मंदिरं या माध्यमातून सुद्धा किल्ले, गड यांचंही करून सुद्धा अशा विविध प्रकारे पर्यटनाच्या आणि आर्थिक सुबत्ता आणण्याचं महाराष्ट्रात काम चालू अध्यक्ष महोदय. आणि म्हणून सरतेशेवटी एवढंच सांगेल अध्यक्ष महोदय की महाराष्ट्र आता गतिमानतेनं पुढे जातोय. महाराष्ट्र एक व्हिजन ठेवून पुढे जातोय. आणि या गतिमानतेमुळे, व्हिजनमध्ये आपण उगीच टीका करा, अधिकार आहे, चुकत असेल सांगितलं पाहिजे. त्याही पेक्षा सकारात्मक त्याच्यामध्ये काय बदल करायला पाहिजे, सकारात्मक तुमचे विचार मांडा, सकारात्मकतेनं तुम्ही तुमचे पॉइंट मांडा. आणि यामध्ये अजून चांगल्या प्रकारे महाराष्ट्र कसा पुढे जाईल याचं मार्गदर्शन विरोधी पक्षानं केलं पाहिजे. आणि त्या पद्धतीनं
ज्या पद्धतीनं राज्यपाल महोदयांनी आपल्या भाषणामध्ये उल्लेख केले त्याला पॉझिटिव्ह घेऊन अजून यामध्ये कशा सुधारणा करू या महाराष्ट्राला देशामध्ये नंबर नव्हे तर जगाच्या राष्ट्रांबरोबर प्रगती करणारा महाराष्ट्र, टक्कर देणारा महाराष्ट्र या निर्मितीसाठी चांगल्या सूचना. ठीक आहे, तुम्ही एक करायला इतके संडास बांधले, शौचालय बांधले आणि 2 ठिकाणच्या कंप्लेंट आलं की ते शौचालय किती खराब, जे जोर जोरात आपण रंगू सांगतो त्यापेक्षा इतके शौचालय याचं तर कधी कधी धन्यवाद माना. त्यामुळे ते चांगल्या सूचना करा की शौचालय असे नाही या क्वालिटीचे बांधा, असं त्याच्यात निधी द्या, ह्या सूचना करून म्हणजे छोटे छोटे उदाहरण प्रत्येक गोष्टीमध्ये चुकीचंच करणं टीकाच करणं हे सोडल्यापेक्षा या महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये शेवटी महाराष्ट्राची प्रगती म्हणजे काय, जनतेची प्रगती आहे. जनतेच्या जीवनामध्ये आपण चांगले दिवस कसे आणू शकतो, 2 दिवस क्षण त्याच्या जीवनामध्ये आपण समाधान कसे देऊ शकतो याचा विचार करून आपल्या सूचना, आपलं म्हणणं आणि महाराष्ट्र शासनाला मार्गदर्शन करणं हे अभिप्रेत आमच्या भास्करराव जाधवजींकडून आणि ते निश्चितपणे हमेशा पॉझिटिव्ह बोलत राहतात. जास्त टीका केल्यापेक्षा या महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम सगळ्यांनी मिळून आपण करावं. आणि म्हणून राज्यपाल महोदयांनी या अभिभाषणामध्ये ज्या पद्धतीनं आपल्या विजन किंवा ज्या पद्धतीनं मार्गदर्शन केलं अध्यक्ष महोदय, त्यामध्ये बरेच मुद्दे राहिलेले आहेत. ते मुद्दे सुद्धा पुन्हा भविष्यामध्ये आम्ही काढू आणि महाराष्ट्राला एक उंचीवर नेण्याचं काम दोन्ही पक्षाच्या, दोन्ही विरोधी आणि सत्तारूढ दोघांनी एकत्रित काम करावं. आणि जे महाराष्ट्रातलं गढूळ राजकारण झालेलं आहे ते राजकारण लवकरात लवकर संपवण्यासाठी एक चांगल्या प्रकारचं वातावरण करून या महाराष्ट्रात पुढे न्यावं. आणि हेच मी सांगतो अध्यक्ष महोदय आणि राज्यपाल महोदयांचं अतिशय मनपूर्वक आभार मानून माझ्या 2 शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अर्जुनराव खोतकर. सभागृहात अध्यक्ष महोदय, धारणीमध्ये अध्यक्ष महोदय, मेलघाट भागामध्ये या शिवजिरी घाटामध्ये अध्यक्ष महोदय आदिवासी कुटुंब बाजार करायला जात असताना त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय त्या घाटामध्ये घाट कोसळल्यामुळं 5 जणांचा अध्यक्ष महोदय आदिवासी कुटुंबाचा मृत्यू झाला, 15 जण जखमी आहे. अध्यक्ष महोदय, माझी अध्यक्ष महोदय सभागृहाला माहिती देताना आपल्याकडे विनंती आहे की त्या ठिकाणी त्यांचा इलाज चांगला झाला पाहिजे आणि प्रशासनाने त्यांच्या घरी भेट देऊन त्यांची विचारपूस केली पाहिजे, त्यांना मदत केली पाहिजे. आणि जे 15 जण जखमी आहे अध्यक्ष महोदय त्या सगळ्यांचा इलाज चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे अशी माझी विनंती अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून सभागृहाला आहे. शासनाने नोंद घ्यावी. आणि माननीय अध्यक्ष महोदय, महामहिम राज्यपाल महोदय यांच्या अभिभाषणावरती मी अनुमोदन देण्यासाठी आणि आभार व्यक्त करण्यासाठी उभा आहे. माननीय अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपाल महोदयाचं अभिभाषण हे केवळ औपचारिक नसून सरकारच्या आगामी धोरणाची रूपरेषा स्पष्ट करणारे हे भाषण आहे. अध्यक्ष महोदय, यामध्ये विकास केंद्रित राजकारण, औद्योगिक वाढ, कृषी आधुनिकीकरण आणि प्रादेशिक प्रश्नावरील ठाम भूमिका ही 4 स्तंभ या भाषणामध्ये अध्यक्ष महोदय दिसून येतात. अध्यक्ष महोदय, आपल्या राज्यामध्ये कधीतरी उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी असं सर्रासपणे बोलल्या जायचं अध्यक्ष महोदय. आणि तत्कालीन परिस्थितीमध्ये हे खरंही होतं अध्यक्ष महाराज. परंतु अलीकडच्या काही वर्षामध्ये या शेती व्यवसायाकडे फार दुर्लक्ष झालं. राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये ज्या पद्धतीनं
शेतीवरती तरतूद व्हायला पाहिजे होती अध्यक्ष महोदय. या अलीकडच्या 15-20 वर्षामध्ये तरतूद न झाल्यामुळे अध्यक्ष महाराज अत्यंत निराशा शेतकऱ्यामध्ये आणि शेती करणाऱ्या लोकांमध्ये निर्माण झालेली आपण बघितली अध्यक्ष महोदय. परंतु महामहिम राज्यपाल महोदयांच्या या आश्वासित अशा भाषणामध्ये या राज्यातला शेतकरी पुन्हा एकदा एका नवीन आशेकडे या ठिकाणी बघत आहे. AI सारखं तंत्रज्ञान शेतीमधलं मग ते वातावरण असेल किंबहुना जगाशी स्पर्धा करण्याच्या संदर्भातली भूमिका असेल, येणारे संभाव्य धोके असतील, या संदर्भाने हे AIचं तंत्रज्ञान माननीय राज्यपाल महोदयांनी माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय शिंदे साहेब आणि पवार ताई यांच्या नेतृत्वामध्ये सरकारने राज्यातल्या शेतकऱ्याला निश्चितपणे दिलासा देण्याचं काम या माध्यमातून केलेलं आहे. ही गोष्ट खरी अध्यक्ष महोदय की जो देश तंत्रज्ञानाची कास धरेल किंबहुना तंत्रज्ञानाच्या माध्यमातून पुढे जाण्याचा प्रयत्न केला अध्यक्ष महोदय, तिथे यश हमखास मिळतं. माननीय राज्यपाल महोदयाने निश्चितपणे राज्यातल्या शेतकऱ्याला आश्वासित केलं की हे माझं सरकार तुमच्या बाजूनी एक चांगल्या पद्धतीचा न्याय देणारं सरकार राहील. एक चांगल्या प्रकारचा रोड मॅप माननीय राज्यपाल महोदयांनी राज्याला समोर ठेवला. माननीय राज्यपाल महोदयाचं फक्त अभिभाषण नाही, एक राज्याला दिशा आणि प्रगतीच्या दिशेने नेणारा पाऊल या ठिकाणी ठरणार आहे. गुंतवणुकीच्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री आणि माननीय आमचे उद्योग मंत्री उदयजी सावंत साहेब दावोसला गेले अध्यक्ष महोदय. माझे मित्र संजय कुटेने सांगितलं की जवळपास 30 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक या दावोसच्या दौऱ्याच्या माध्यमातून निश्चितपणे येण्याचा रस्ता मोकळा या ठिकाणी झाला. त्यामधले अनेक उद्योग असतील, शेतीसाठी लागणाऱ्या काही गोष्टी असतील, या सर्व गोष्टीमध्ये जागतिक व्यासपीठावरती महाराष्ट्राची अत्यंत प्रभावी वाटचाल या सर्व क्षेत्राच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू होत आहे. ही आनंदाची बाब आपल्यासाठी अध्यक्ष महोदय. आपला देश हा कृषीप्रधान देश म्हणला जायचा अध्यक्ष महोदय. पूर्वी कधीतरी 70% लोक ग्रामीणमध्ये राहायचे आणि 30% लोक शहरामध्ये राहायचे. परंतु आता चित्र बदललं अध्यक्ष महाराज. आता हेच प्रमाण उलट झालं अध्यक्ष महाराज. 60% शहरीकरण झालं आणि 40% आता ग्रामीण राहिलं अध्यक्ष महाराज. गांधीजी म्हणाले होते गाव की ओर चलो. आता पुन्हा हे म्हणण्याची पाळी आली अध्यक्ष महाराज. गावाकडे चला म्हणण्याची पाळी आलेली आहे. शेतीमध्ये माणसं रमत नाही, शेतीमध्ये मुलं रमत नाहीत. भविष्यातला वेध हा शेतीचा निराशाजनक जरी असला तरी अशा तंत्रज्ञानाच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय मला खात्री की तरुण वर्ग पुन्हा एकदा शेतीकडे वळल्याशिवाय राहणार नाही अध्यक्ष महाराज.
असं म्हणतात की अध्यक्ष महाराज, दुष्काळ पडला की व्यापार थांबतो, कारण की शेतीशी, व्यापाराशी निश्चितपणे शेतीचे नाळ जोडले गेलेली आहे. हवामानाचा अंदाज दरवर्षी चक्रावून टाकणारा अध्यक्ष महाराज, येणारा प्रत्येक वर्ष हवामानाच्या बाबतीमध्ये चिंता करणारे अध्यक्ष महाराज. कधी खूप पाऊस पडेल तर कधी अत्यंत अपुरा पाऊस पडेल. आणि यामुळे तर हे AI तंत्रज्ञान, जो शेतकरी गड्ड्यामध्ये चालला, जो शेतकरी वेगळ्या दिशेने, बरबादीच्या दिशेने चालला, तो शेतकऱ्याला निश्चितपणे वाचवू शकणार हे तंत्रज्ञान या ठिकाणी असणार आहे. मला सांगितलं पाहिजे अध्यक्ष महाराज की राज्यामध्ये अनेक विभागाच्या माध्यमातून शेतीच्या पूरक उद्योगाला चालना देण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. अध्यक्ष महाराज, मला आठवतं अध्यक्ष महाराज की शेतकऱ्यांच्या विहिरीचा प्रश्न असेल, या विहिरीसाठी 1 लाख रुपये दिले यायचे, परंतु मागच्या सरकारने, राज्याचे मंत्री माननीय संदीपानजी भुमरे असताना, एक शेतकरी मंत्री असल्यानंतर काय होऊ शकतं अध्यक्ष महाराज, त्यांनी ठरवलं की राज्यातल्या शेतकऱ्याला आपण न्याय दिला पाहिजे. सावरकरला सांग आधी. या सभागृहामध्ये आणला अध्यक्ष महाराज ठराव, सावरकर आणि शेतकऱ्याला विहिरीसाठी 5 लाख रुपयाचं अनुदान देण्याचं ठरलं. अध्यक्ष महाराज, हा शेतकऱ्याच्या जीवनातला अत्यंत आनंदाचा आणि क्रांतीकडे घेऊन जाणारा विषय. अध्यक्ष महाराज, हाच प्रश्न गोठ्याचा असेल, हाच प्रश्न कांदा चाळीचा असेल, या सर्व बाबीमध्ये शेतकऱ्याला मदत करण्याची भूमिका या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून घेतल्या गेली. अध्यक्ष महाराज, ज्या काही जाचक काठी होते, एका गावामध्ये 2 विहिरी, 3 विहिरी, 4 विहिरी, कोणाला द्यायचे अध्यक्ष महाराज 4-4 विहिरी? आमच्या मागच्या सरकारने हे अट रद्द केली. मागेल त्याला विहीर, मागेल त्याला गोठा, मागेल त्याला कांदा चाळ. या निश्चितपणे शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये फार महत्वाच्या बाबी आहेत. अध्यक्ष महाराज, जरी या लहान लहान वाटतात असल्या तरी फार महत्वाच्या बाबी सरकारच्या जीवनामध्ये. अध्यक्ष महोदय, या बाबीवरती सरकारने काम केलं. अध्यक्ष महाराज, आणि राज्यपाल महोदयाच्या भाषणामध्ये हेच होतं. त्यामुळे सरकारला या दिशेने घेऊन जाणार आहोत. अध्यक्ष महाराज, शेतीसाठी अनेक गोष्टी आहेत. आपलं राज्य रेशीम उद्योगामध्ये फार कमजोर आहे. अध्यक्ष महोदय, अजूनही आपल्या देशामध्ये 80% अधिकचं रेशीम आयात करावं लागतं, चीनहून ती आणावं लागतं. अध्यक्ष महोदय, परंतु आमच्या सरकारने हा निर्णय घेतला. अध्यक्ष महाराज, आपल्या राज्यामध्ये रेशीम खरेदी करायचे सेंटर सुद्धा नव्हते. अध्यक्ष महाराज, रामनगरला, बेंगलोरला जावं लागत होतं. मला तुम्हाला सांगितलं पाहिजे अध्यक्ष महोदय, मी ज्या जालन्यामध्ये बाजार समितीचा चेअरमन, पहिलं खरेदी केंद्र आम्ही जालन्यात सुरू केलं, आणि आज बघता बघता राज्यामध्ये रेशीमचे केंद्र, खरेदीचे केंद्र अनेक सुरू झाले. शेतकऱ्याला निश्चितपणे वेगळ्या अर्थाने रेशीम उद्योगात सक्षम करू शकणारा उद्योग आहे. एका वर्षामध्ये 6 पिकं घेऊ शकेल, 8 पीक घेऊ शकेल. माननीय राज्यपाल महोदयाच्या अभिभाषणामध्ये निश्चितपणे या गोष्टीचा भर त्यांनी दिलेलाच आहे. त्यामुळे रेशीम शेती ही निश्चितपणे राज्यातल्या शेतकऱ्याला दिलासा देणारी किंवा पुढे नेणारी शेती या ठिकाणी असणार. अध्यक्ष महोदय, सातत्याने आम्ही ज्या भागातून येतो
त्या भागामध्ये मोसंबीचं पीक फार मोठ्या प्रमाणामध्ये येतं. दर अधिवेशनामध्ये आम्ही मोसंबीच्या बाबतीमध्ये बोलतो अध्यक्ष महोदय. या राज्यामध्ये एवढी विद्यापीठ आहेत, कृषी विद्यापीठ. काय करतात अध्यक्ष महाराज कृषी विद्यापीठ? एक साधं संशोधन या ठिकाणी होऊ शकत नाही. मला आठवतं अध्यक्ष महाराज, मी थोरले पवार साहेब, मोठे शरदचंद्र पवार साहेबांसोबत एक दिवस बोलायला बसलो होतो अध्यक्ष महोदय. ते स्वतःचा इलाज करण्यासाठी केरळला गेले होते. त्यांनी सांगितलेला किस्सा सांगतो अध्यक्ष महाराज, की ज्यावेळेस ते केरळला थोरले साहेब गेले इलाज करण्यासाठी, तिथल्या नारळ उत्पादक शेतकऱ्यांशी ते बोलू लागले. त्यावेळेस तिथल्या शेतकऱ्याने सांगितलं की 100 नारळ जर एका झाडाला आले असतील तर तोडणाऱ्या माणसाला आम्हाला 50 नारळ द्यावा लागतात. आणि माननीय पवार साहेबांकडे, मोठ्या पवार साहेबांकडे विनंती केली की यावर काहीतरी उपाययोजना करा. पवार साहेबांनी चर्चेमध्ये आम्हाला सांगितलं, मी त्यावेळेस मुख्यमंत्री होते 90ला स्टार्टला, मी राज्यामध्ये आलो आणि कृषी विद्यापीठाच्या सर्व अधिकाऱ्याला बोलून घेतलं आणि नारळाची बुटकी जात किंवा छोटी जात आपल्याला निर्माण करता येते का, अशा प्रकारचे त्यांना सूचना केल्या आणि 2 कोटी रुपये विद्यापीठाला देऊन टाकले. 6 महिन्यामध्ये नारळाची छोटी जात हाताने तोडता येतील अशा प्रकारचे नारळ ही जात त्या ठिकाणी शोधल्या गेली आणि शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये एक वेगळा बदल झाला. माननीय बबनराव लोणीकर या ठिकाणी आहेत. मी मगाशी या ठिकाणी बोलत होतो की मोसंबीचा जिल्हा आमचा आहे. संभाजीनगर जिल्हा, जालना जिल्हा मोसंबीचा जिल्हा आहे. प्रत्येक अधिवेशनामध्ये आम्ही मोसंबीवर प्रक्रिया करणारा कारखाना किंवा प्रक्रिया करणारं संशोधन केलं पाहिजे ही मागणी करतो अध्यक्ष महोदय. परंतु या अभिभाषणामध्ये कुठेही त्याचा उल्लेख नाही. अध्यक्ष महाराज, माझी विनंती आहे की मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला हा न्याय निश्चितपणे देण्याच्या संदर्भातली भूमिका आपल्या उत्तराच्या भाषणामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी घेतली पाहिजे. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महोदय, शिंचारीची परिस्थिती गंभीर आहे. ज्या शेतीला आपण पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहोत अध्यक्ष महोदय, मराठवाड्यामध्ये 15% फार झालं सिंचन आहे. अध्यक्ष महाराज, काय झालं अध्यक्ष महाराज नारपारचं, काय झालं दमणगंगाचं, काय झालं अध्यक्ष महोदय पूर्वीच्या खोऱ्यातून पाणी येण्याचं काय झालं. मी माननीय मुख्यमंत्री कोणी अपेक्षा व्यक्त करील की मराठवाड्यातला शेतकरी तुम्हाला वाचवायचा असेल तर तुम्हाला पहिले सिंचनाची व्यवस्था करावी लागेल. नारपार, दमणगंगा, समुद्रामध्ये वाहून जाणारं पाणी जर मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला आपण देऊ शकलो, त्या आपल्या उत्तराच्या भाषणामध्ये हा उल्लेख जर आला अध्यक्ष महोदय, तर निश्चितपणे मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला या माध्यमातून न्याय केल्यासारखं या ठिकाणी होईल. अध्यक्ष महोदय, मी राज्यपालाच्या अभिभाषणात हा उल्लेख नाही अध्यक्ष महाराज, परंतु माननीय मुख्यमंत्र्यांच्या भाषणामध्ये हा उल्लेख यावा विनंती आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्याला करणार आहे. आम्ही शेतकऱ्यांची हितासाठी भांडतो अध्यक्ष महोदय. हमी भाव, MSP राज्यामध्ये मी सरकारचा आभारी व्यक्त करतो की अनेक ठिकाणी आपण हे केंद्र उघडलेत, परंतु पुन्हा एकदा अधिकची वाढ यामध्ये करणं अत्यंत गरजेचे आहे. अध्यक्ष महाराज, मला आपल्याला सांगितलं पाहिजे अध्यक्ष महोदय की राज्याचा सर्वांगीण विकास हा निश्चितपणे राज्यपालांच्या भाषणातून या ठिकाणी आम्हाला दिसून येतो. आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून हे सर्व साध्य करता येईल. शक्य जरी असलं तरी निश्चितपणे अध्यक्ष महोदय, आता DBTच्या माध्यमातून ज्या काही शेतकऱ्यांच्या अवजाराला आपण निधी देण्याचा प्रयत्न, सबसिडी देण्याचा प्रयत्न करतो, ट्रॅक्टर सारख्या गोष्टीमध्ये आपण लाख रुपये देतो, कॅटेगरीमध्ये असणाऱ्या शेतकऱ्याला 1.25 लाख देतो,
यंत्रसामग्रीवर आपण 50% सूट देऊ लागलो. या ठिकाणी आपण सिंचनासाठी जे काही स्प्रिंकलर असेल किंवा ठिबक असेल 75 ते 80% आपण सबसिडी त्यामध्ये देऊ लागलो. हे निश्चितपणे शेतकऱ्याला बळ देणारं, शेतकऱ्याला ताकद देणारा निश्चितपणे या ठिकाणी आहे अध्यक्ष महाराज. ही असलं तरी यामध्ये पुन्हा वाढ करण्याची गरज आहे असं मला या ठिकाणी वाटतं अध्यक्ष महोदय. महाराष्ट्राची प्रभावी वाटचाल आपल्याला बघायची असेल, ही प्रभावी वाटचाल या माध्यमातून निश्चितपणे निर्माण होऊ शकते. मी तुम्हाला निश्चितपणे सांगितलं अध्यक्ष महोदय की शेतकरी थांबला तर व्यापार थांबतो. त्यामुळे सर्व शेतीशी निगडीत आहे अध्यक्ष महाराज. आणि त्यामुळे कृषी प्रधान देशामध्ये, राज्यामध्ये अजून अधिकची वाढ या ठिकाणी होणं गरजेचे अध्यक्ष महाराज. प्रत्यक्ष कृतीमधून आपल्याला आधार यामध्ये द्यावा लागणार अध्यक्ष महोदय. प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या 2 लाख रुपयापर्यंतच्या शेती कर्जाशी संबंधित मुद्रांक शुल्कात सूट देणं, त्यांना आर्थिक सहाय्य करणं हेही गरजेचे अध्यक्ष महोदय. 2025 मध्ये जी अतिवृष्टी झाली त्यामध्ये 16,000 कोटीचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती गेलं अध्यक्ष महाराज. 16,000 कोटी रुपये देऊन सरकार हे शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभा आहे हे निश्चितपणे दाखवण्याचा प्रयत्न सरकारने केलेला आहे. मग अकृषिक जमिनीचा विषय असेल, या बाबतीतला करोडो लोकांना MLRS माध्यमातून याचे निश्चितपणे या ठिकाणी फायदा झालेला आहे. मुख्यमंत्री बळीराजा योजना असेल, या माध्यमातून अनेक शेतकऱ्याला मोफत वीज, जवळपास 44 लाख शेतकऱ्यांना 25,087 कोटी रुपयाच्या देयकातून सूट या ठिकाणी मिळाली अध्यक्ष महाराज. मला आपल्याला सांगितलं पाहिजे अध्यक्ष महोदय, उमेदच्या माध्यमातून, लखपती दिदीला माध्यमातून महिला सक्षमीकरणाच्या संदर्भातली भूमिका माननीय राज्यपाल महोदय यांनी स्पष्ट केलेली आहे. हरित महाराष्ट्राच्या माध्यमातून 10 कोटी वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट व पर्यावरण ही या ठिकाणी अधोरेखित केले अध्यक्ष महोदय. मागच्या अधिवेशनात एक विषय मांडला होता अध्यक्ष महाराज की वनीकरणचे तेच खड्डे, तेच झाडं, तेच बिलं दरवर्षी असतात. त्यामध्ये अध्यक्ष महोदय आपल्याला एक गोष्ट करता येईल, आपण जर थेट वनीकरणावर जो खर्च करतो तो करावा, काय हरकत नाही. पण जो काही राज्यामध्ये आपण कार्बन टॅक्स जमा करतो, या कार्बन टॅक्सच्या माध्यमातून आपल्याला थेट शेतकऱ्याला जर अशी योजना देता आली, शेतकऱ्याने एक झाड जगवलं तर त्याला 1,000 रुपये, 2,000 रुपये काय सरकार ठरविते. एखाद्या शेतकऱ्याने 100 झाड जगवले तर त्या प्रमाणात त्याला पैसा, हा पैसा द्यायचा करून तर कार्बन टॅक्स आपण राज्य जमा करता अध्यक्ष महोदय. या जमा झालेल्या टॅक्सच्या माध्यमातून आपल्याला हा कार्बन टॅक्स जर शेतकरी झाड लावत असेल तर तो दिला तर निश्चितपणे त्यामध्ये झाडाची संख्या या राज्यामध्ये निश्चितपणे वाढू शकेल आणि हरित महाराष्ट्र हे स्वप्न आपलं पूर्ण होईल अध्यक्ष महोदय. मला आपल्याला सांगितलं पाहिजे अध्यक्ष महोदय की वनाच्या बाबतीमध्ये काय परिस्थिती आहे. हा राज्यातल्या जनतेवर आणि राज्यावर अन्याय नाही अध्यक्ष महाराज. तुलनेने किती वन या राज्यामध्ये असलं पाहिजे आपण विसरलो अध्यक्ष महोदय. 3 वर्षापूर्वी ऑक्सिजन अभावी लोक मेले, आज किती टक्के ऑक्सिजन शिल्लक राहिला अध्यक्ष महोदय. सभागृहाने गंभीर नोंद याची घेतली पाहिजे. आज ऑक्सिजनचं प्रमाण दिवसेंदिवस घटत चाललं अध्यक्ष महोदय. मग आपल्याला शेव कधी येणार अध्यक्ष महाराज.
जेव्हा हे प्रमाण 5-10% आलं तेव्हा आपल्याला चेवी राज्य नाही विसरलं अध्यक्ष महाराज. ऑक्सिजन शिवाय लोक मेले. एक ठोस उपाय योजना आपल्या राज्यामध्ये आपल्याला करावी लागणार अध्यक्ष महोदय. हरित महाराष्ट्राचं स्वप्न आपल्याला निश्चितपणे पूर्ण करावं लागणार आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय आपल्याला सांगितलं पाहिजे या सर्व गोष्टी माननीय राज्यपाल महोदयाच्या अभिभाषणातून निश्चितपणे अधोरेखित झाल्या असल्या तरीही आपल्याला फार काळजीपूर्वक आणि फार सुनियोजित पद्धतीनं हा राज्याचा प्रश्न मार्गी लावणं अत्यंत गरजेचं अध्यक्ष महोदय. मी राज्यपाल महोदयाचा आभार व्यक्त करत असताना निश्चितपणे सांगेन की राज्याचे माननीय मुख्यमंत्री महोदय, राज्याचे खंबीर नेतृत्व माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि सुनेत्रा वहिनी निश्चितपणे या राज्याला विकासाच्या दिशेने घेऊन जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहे. शहरीकरण, ग्रामीण भाग या सर्व बाबीवरती अत्यंत जबाबदारीनं काम करण्याची गरज अध्यक्ष महोदय. मी माननीय राज्यपाल महोदयांचे या ठिकाणी आभार आणि त्यांना अनुमोदन देत असताना माननीय राज्यपाल महोदयाचे मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद. चेतन तुपे. अध्यक्ष महोदय, राज्यपाल महोदयांनी जे अभिभाषण केलंय त्यावरती अनुमोदन मी दिलेलं आहे आणि त्याला चर्चा करण्यासाठी आणि पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. खरं तर प्रत्येक वर्षाच्या पहिल्या अधिवेशनाच्या आधी राज्यपाल महोदयांचं अभिभाषण होतं आणि त्यानंतर त्या वर्षातली जी तिन्ही अधिवेशनं असतात अध्यक्ष महोदय ती पार पडतात. आणि यावेळी एक वेगळ्या परिस्थितीमध्ये आम्ही सगळेजण भाषण करतोय. आमचे सर्वांचे नेते अजितदादा यांनी ही संधी मला कायम गेली 2-3 वर्ष दिली आणि भाषण ऐकायला दादा कायम सभागृहात उपस्थित असायचे. पण आज दादा समोर नाही आहेत. पण दादांना अभिवादन करून अध्यक्ष महोदय, बलशाली भारत हो, विश्वात शोभुनी राहो असं आपण सगळेजण म्हणतो आणि प्रत्येकाच्या मनात आहे की हा भारत देश बलशाली झाला पाहिजे. आणि हा देश बलशाली होण्याच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचं काय आहे तर या देशाचं जे ग्रोथ इंजिन आहे ते म्हणजे तुमचा माझा महाराष्ट्र. तुमचा आणि आमचा महाराष्ट्र जेवढा प्रगत, उन्नत, समृद्ध असेल तेवढा हा भारत देश विश्वामध्ये अधिक चमकेल, अधिक शोभेल. याच्यामध्ये कुणाच्याही मनामध्ये दुमत असण्याचं काही कारण नाही. आणि याचंच प्रतिबिंब महामहिम राज्यपाल महोदयांच्या भाषणामध्ये उमटलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, दिगवंत उपमुख्यमंत्री अजितदादा आणि उपमुख्यमंत्री सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली उद्याचा महाराष्ट्र कसा असेल, 2047ला ज्यावेळी या देशाला स्वातंत्र्याला 100 वर्ष होतील त्यावेळी महाराष्ट्र हा काय दिशा देत असेल याचं प्रतिबिंब आपल्याला या भाषणामध्ये उमटलेलं दिसतंय. आज आपण असं म्हणतोय की $1 ट्रिलियन अर्थव्यवस्था या महाराष्ट्राची झाली पाहिजे आणि निश्चित आपण सगळेच जण 2030 पर्यंत ही $1 ट्रिलियन अर्थव्यवस्था करण्यासाठी प्रयत्नशील आहोत. कदाचित 2030च्या आधी या आमच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली हे उद्दिष्ट आपण साध्य करू.
परंतु या पुढचं उद्दिष्ट ठेवताना एक हिंमत असावी लागते, नेतृत्वामध्ये धमक असावी लागते, नेतृत्वामध्ये विचार असावा लागतो आणि त्या दृष्टीने वाटचाल करण्याच्यासाठी 2047चं उद्दिष्ट ठेवून $5 ट्रिलियन अर्थव्यवस्था या राज्याची झाली पाहिजे असं स्वप्न पाहणं हे सुद्धा एक मोठं काम आहे. मागच्या काळामध्ये आम्ही सातत्यानं काय सांगत होतो की आम्हाला पुढे जायचं आहे, पण मोठं स्वप्न बघायचं धाडस सुद्धा नेतृत्वात असायला लागतं आणि ते धाडस करून ते प्रत्यक्षात उतरवायची शक्ती सुद्धा मनगटात असावी लागते आणि ती आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे आणि सुनेत्रा वहिनी पवार यांच्यामध्ये आहे. आज देशाची अर्थव्यवस्था 4.5 ते $5 लाख ट्रिलियन आहे आणि तेवढीच महाराष्ट्र म्हणतोय की पुढच्या काही वर्षामध्ये महाराष्ट्र ती झेप घेईल. पण ही झेप कशी घेणार आहे फक्त सांगितलं जात नाही अध्यक्ष महोदय, तर त्याच्यासाठी प्रोग्राम आहे, त्याच्यासाठी विकासाची निश्चित दिशा ठरवलेली आहे. राज्याचा जीएसडीपी हा 8 ते 10% दरम्यान टिकवणं हे ठरवलेलं आहे. दरडोई उत्पन्न करायला लागेल. दरडोई उत्पन्न अध्यक्ष महोदय तिप्पट करण्याचं उद्दिष्ट आपण डोळ्यासमोर ठेवलेलं आहे. याच्यामुळे काय होणार आहे, महाराष्ट्राची तर प्रगती होणार आहे, पण या महाराष्ट्रात राहणाऱ्या सर्वसामान्य माणसाची सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रगती होणार आहे. राष्ट्रीय जीडीपी मधला महाराष्ट्राचा वाटा जो आज 14 ते 15% आहे, तो 14 ते 15% वाटा पुढच्या काळामध्ये 18 ते 20% कसा नेता येईल याच्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. आणि याच्यामुळं मी जे म्हटलो होतो की महाराष्ट्र हे देशाचं ग्रोथ इंजिन आहे, ते ग्रोथ इंजिन जर खऱ्या अर्थानं ताकदीनं पुढे निघालं तर हा देश पुढे जाणार आहे. क्षेत्रनिहाय आपण त्याच्यामध्ये उद्दिष्ट आणि लक्ष प्राधान्यक्रम ठरवलेला आहे. जर एखाद्या देशाची राज्याची जर प्रगती व्हायची असेल तर उद्योगाकडे विशेष लक्ष द्यावं लागतं. या उद्योगाकडे लक्ष देत असताना उद्योग क्षेत्राचा उत्पादनाचा त्याच्यामध्ये वाढ करणं, त्याचा विकास करणं हे अतिशय महत्त्वाचं ठरतं अध्यक्ष महोदय. आणि त्यामध्ये उत्पादन क्षेत्राचा जीएसडीपीचा वाटा 20 ते 22% आहे आपल्या महाराष्ट्राचा, तो वाढवून 30% कसा नेता येईल याच्यासाठी राज्यपाल महोदयांनी आपल्याला धोरण आखून दिलेलं आहे. आणि त्या धोरणावर वाटचाल करून आपल्याला हे वाढवलं पाहिजे. याच्यासाठी आपल्याला काही ठराविक क्षेत्रामध्ये जास्ती काम करावं लागणार आहे आणि ते शासनाने करायचं ठरवलेलं आहे. भविष्याचा वेध घेऊन सेमीकंडक्टर उद्योग असेल, ज्याच्यामध्ये आज सगळ्याच इलेक्ट्रॉनिक वस्तू, संपूर्ण कम्प्युटर हे ज्या सेमीकंडक्टर शिवाय चालू शकत नाही, त्या सेमीकंडक्टर क्षेत्रामध्ये अग्रगण्य व्हायचा आपण निर्धार केलेला आहे. संरक्षण क्षेत्रामध्ये स्वयंपूर्ण होण्याचा पंतप्रधान महोदयांनी निर्धार व्यक्त केलेला आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्र कसा मागे राहील, त्याच्यामुळे संरक्षण क्षेत्रामध्ये पायाभूत सुविधांपासून त्याच्यामध्ये खाजगी व्यवसायांना प्रोत्साहन देण्याचं धोरण आपल्या सरकारने आखलेलं आहे. एरोस्पेसमध्ये मोठ्या प्रमाणावरची गुंतवणूक आपल्या राज्यामध्ये होतीये. ज्यावेळी आपण एरोस्पेसमध्ये गुंतवणूक करू त्यावेळी निश्चित देशामधील विमानतळाच्या वाढीला प्रोत्साहन मिळेल, त्याला चालना मिळेल, विमान वाहतुकीला चालना मिळेल, त्याचबरोबर देशाच्या संरक्षण सिद्धतेला सुद्धा मदत होणार आहे. याचबरोबर हे उद्योग व्यवसायाला जर आपण बळकटी दिली तर त्या माध्यमातून रोजगार निर्मिती सुद्धा होणार आहे. आणि रोजगार निर्मिती दरवर्षी लाखो रोजगार निर्मिती करत गेलो तर देशाची शताब्दी स्वातंत्र्याची होस्तोपर्यंत 1.5 कोटी रोजगार या महाराष्ट्रामध्ये निर्माण करायचं उद्दिष्ट घेऊन आपण पुढे निघालेलो आहे.
हे सगळं करत असताना आपल्याला लॉजिस्टिकच्या सुविधा करायला लागतील, अनेक नवीन महामार्ग उभारावे लागतील, मेट्रोचा विस्तार करावे लागतील, मल्टीमोडल लॉजिस्टिक पार्क तयार करावे लागतील, समृद्धी महामार्गाच्या सारखे महामार्ग, शक्तीपीठ महामार्ग आपल्याला करावा लागेल की दळणवळणाच्या सुविधा झाल्यानंतर उद्योगाला चालना मिळणार आहे. पण त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्राचा अस्मितेचा कणा असलेला विषय आपला शेतकरी बळीराजा, त्याच्याकडेही दुर्लक्ष करून आपण चालणार नाहीये. त्यामुळे शासनाने त्याही बाबतीमध्ये अतिशय स्पष्ट असं धोरण घेतलेलं आहे. राज्यपाल महोदयांनी स्पष्ट अशी आपल्याला दिशा घालून गेलेली आहे. कृषी दराची वाढ करायची हे आपलं उद्दिष्ट आहे. आजचा कृषी दर जो आहे तिथून तो 6% कसा जाईल याच्याकडे सुद्धा आपल्याला लक्ष द्यायचं. पण नुसती कृषी मालामध्ये, कृषी दरामध्ये वाढ होऊन उपयोग नाही, तर त्याच्यावर प्रक्रिया झाली पाहिजे. अन्न प्रक्रिया उद्योग असतील, कृषी प्रक्रिया उद्योग असतील, याच्यामध्ये सुद्धा भरीव असं काम करायचं शासनाने ठरवलेलं आहे. आणि हे झाल्यानंतर याची निर्यात वाढली पाहिजे, याच्यासाठी सुद्धा प्रयत्न होत आहेत. सिंचनाला बळकटी देण्याचं काम बळीराजासाठी सरकार करतंय आणि मूल्य साखळीची विस्तार सुद्धा त्यामध्ये होत आहे. हे सगळं करत असताना आपल्याला वेगवेगळे स्रोत सुद्धा आणावे लागतील आणि त्याच्यासाठीच माननीय मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री हे सातत्याने प्रयास करतायत. त्यांचे सातत्याचे प्रयास चालू आहेत आणि त्याचंच फळ म्हणून दावोसमधून प्रचंड मोठी गुंतवणूक आपल्याला त्या ठिकाणी राज्यामध्ये आणता आली. या सगळ्याचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. कित्येक बिलियन डॉलरची गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. याच्यामध्ये अनेक कंपन्यांशी MOU आपण केलेले आहेत आणि याच्यातून AI डेटा सेंटरची निर्मिती, हरित ऊर्जा, हे जे उद्याच्या काळाचे जे सगळे विषय आहेत याच्यामध्ये मोठी गुंतवणूक आपल्या राज्यामध्ये होतीये. या सगळ्याचा आपल्याला निश्चित आनंद, अभिमान आणि कौतुक आहे. अध्यक्ष महोदय, हे सगळं करत असताना AIच्या बाबतीत मी आपल्याला सांगितलं की सरकारने एक विशेष धोरण AIच्या बाबतीत आखलेलं आहे. पण AIचा वापर इतर क्षेत्रात जसा होतो तसा AIचा वापर कृषी क्षेत्रामध्ये करून महाॲग्रो कृषी AI धोरण 2025 ते 2029 हे महाराष्ट्र शासनाकडून मंजूर करण्यात आलेलं आहे. मी स्वतः एका कृषी प्रदर्शनाला गेलो होतो आणि त्यावेळी AIचे स्टार्टअप इतकं नवीन नवीन तंत्रज्ञान घेऊन येत आहेत की तुमच्या जमिनीत ओलावा आहे किंवा नाही त्याच्यावरती स्वयंचलित पद्धतीने पिकाला पाणी देता येईल, पिकाची वाढ नीट होतीये का याच्यासाठी ते बघता येईल आणि त्याच्यावरती काय खतं वापरली पाहिजेत, औषधं वापरली पाहिजेत याचं तुमच्या स्मार्टफोनवरती, तुमच्या ॲपवरती मेसेज येतील. इतक्या आधुनिक पद्धतीचं तंत्रज्ञान विकसित होतंय आणि ते तंत्रज्ञान शेतकऱ्याच्या बांधावर पोचवायचं सरकारचा निर्धार आहे आणि त्याच्या माध्यमातूनच ही कृषी क्रांती घडणार आहे. अध्यक्ष महोदय, त्याच्यामुळं नवीन स्टार्टअपला प्रोत्साहन देणं, नवीन उद्योजकांना या क्षेत्रामध्ये आणणं याच्यासाठी सरकार भरीव काम करत आहे. AI आधारित कृषी सल्ला देण्यासाठी आपण त्यांच्या कारण हे बरेचसे ॲप आता इंग्रजीमध्ये आहेत, त्याचं मराठीकरण करण्याचं कामही चालू आहे. पण शेतकऱ्यांना हवामानविषयक सल्ला, त्याचा डेटा, बाजार, कीड नियंत्रण हे सर्व मराठीमध्ये मिळण्यासाठी सुद्धा सरकारने त्या ठिकाणी पावलं उचललेली आहेत. त्यामुळं अध्यक्ष महोदय, मला असं वाटतं की या सर्वांचा एकत्रितरित्या विचार केला तर महाराष्ट्राची एक घौडदौड चालू आहे आणि त्याचं प्रतिबिंब नीती आयोगाने महाराष्ट्र शासनाला निर्यात सज्जता,
निर्देशांकामध्ये प्रथम क्रमांक दिलेला आहे. कुठलीही गोष्ट सहजासहजी होत नाही. हे सगळं करण्यासाठी प्रचंड त्याच्यामध्ये मेहनत करावी लागते आणि ती मेहनत आज आमचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदय करत आहेत आणि त्याच्यामध्ये देशामध्ये महाराष्ट्र राज्य अव्वल आहे आणि निर्यातीत सुद्धा महाराष्ट्र राज्य अव्वल ठेवण्यामध्ये आपण सगळेजण यशस्वी झालो आहोत. या सगळ्यामध्ये महाराष्ट्राला 68.01% गुण सर्वाधिक गुण मिळलेत. आपल्यानंतर कोण आहे तर तामिळनाडू आहे 2 नंबरवर, 3 नंबरवर गुजरात आहे, 4 नंबरवरती उत्तर प्रदेश आहे आणि 5 नंबरवरती आंध्र प्रदेश आहे. ही 5 राज्य आहेत. पण महाराष्ट्राची बरोबरी, कारण आपल्या आणि तामिळनाडूच्या मध्ये 4% गुणाचा फरक आहे. एवढी प्रचंड आघाडी आपण त्या ठिकाणी घेतलेली आहे. याच्यामध्ये या निर्यातीलाच अधिक प्रोत्साहन मिळावं आणि महाराष्ट्र अजून अग्रगण्य व्हावं यासाठी त्या सगळ्यामध्ये जहाज बांधणी, जहाज दुरुस्ती आणि पुनर्वापन धोरण 2025 शासनाने केलेलं आहे. पण त्याचबरोबर धरणे बांधायचा सुद्धा प्रकल्प त्यामध्ये आपण करतोय. वाढवणसारखं जगात मोठं असलेलं एक नावाजलेलं बंदर होईल अशा बंदरावरती आपण गुंतवणूक करतोय आणि 6,600 कोटी रुपयाच्या गुंतवणुकीचं उद्दिष्ट आपण ठेवलेलं आहे आणि पुढे ती 18,000 कोटीपर्यंत गुंतवणूक करण्याचं आपलं ध्येय आहे. आणि याच्यामध्ये प्रामुख्यानं R&D आणि तंत्रज्ञान विकसित करणे याच्यावरतीच आपल्याला सर्वात जास्ती भर द्यायचा आहे. शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री बळीराजा शेतपांधन रस्ते योजना आपण आणतोय. कारण शेवट निर्यात व्हायची असेल, चांगले महामार्ग बांधले तरी शेतातला माल हा शहरापर्यंत, व्यापारी पेठांपर्यंत पोचला पाहिजे. याच्यासाठी ही योजना आपण या ठिकाणी केलेली आहे. मला माहिती आहे अध्यक्ष महोदय, मला 10च मिनिटं दिलेली आहेत. राज्यपाल महोदयांनी 58 मुद्दे मांडलेले आहेत. मी सगळे घेणार नाही, फक्त एक 2-3 मुद्दे घेईल. मला अजून 2-3 मिनिट द्यावीत एवढी आपल्याला विनंती आहे. मी आता थोडक्यात मुद्दे घेतो, सगळे मुद्दे घेत नाही. परंतु शेतकऱ्याला किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत 7 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना 2 हेक्टर मर्यादेपर्यंत प्रोत्साहनपद मदत सुद्धा शासनाने केलेली आहे. शेतकऱ्यांना जेवढी मदत करता येईल तेवढी करण्यासाठी हे शासन कटिबद्ध आहे. त्याचबरोबर MSPचा मुद्दा खोतकर साहेबांनी मांडला होता म्हणून मी परत रिपिटेशन करत नाही खोतकर साहेब, कारण मुद्दे खूप आहेत आणि ते घेतले गेले पाहिजेत. पण शेतकऱ्यांसाठी कटिबद्धता शासनाची आहे. यावेळी महाराष्ट्र राज्यावर आसमानी संकट आलं होतं. अतिवृष्टी आली, काही ठिकाणी पूर झाले. रब्बी आणि हंगामाच्यासाठी लोकांचं मोठं नुकसान झालं. 15,576 कोटी रुपयाच्या शेतकऱ्यांना थेट खात्यामध्ये मदत जिल्हा न्याय राज्य सरकारनं त्या ठिकाणी पाठवलेली आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहणारं, बळीराजाच्या प्रत्येक सुखादुःखात सहभागी होणारं सरकार हे सरकार आहे. पर्यावरणाचा प्रश्न आता ऐरणीवर आलेला आहे आणि पर्यावरणासाठीच सरकारनं इलेक्ट्रिक व्हेकलला प्रोत्साहन, सोलर विद्युत पंपाला प्रोत्साहन, त्याचप्रमाणे बळीराजाला मोफत वीज योजनासारखे चांगले उपक्रम आणलेले आहेत. आज EVचा वापर वाढावा, इलेक्ट्रिक व्हेकल जास्तीत जास्त रस्त्यावर असाव्यात, प्रदूषण कमी व्हावं असं सरकारची इच्छा आहे. त्याला सरकार प्रोत्साहन देत आहे. त्याचबरोबर जे सोलर पंप बसवले गेले अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये महाराष्ट्राने एवढी उजवी कामगिरी केली की आपल्याला जागतिक स्तरावरती त्याची नोंद घेतली गेली आणि गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये महाराष्ट्र राज्याचं नाव गौरवानं सुवर्ण अक्षरानं नोंदलं गेलं की सर्व जगामध्ये सर्वात जास्ती सोलर पंप कृषीसाठी लावणारं कुठलं राज्य असेल तर ते महाराष्ट्र राज्य असेल. या सगळ्याचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. हरित महाराष्ट्र, समृद्ध महाराष्ट्र करण्याचं स्वप्न आपण सगळ्यांनी उळाशी बाळगलेलं आहे आणि राज्यात 2025 साली 10 कोटी वृक्ष लावायचं आपलं लक्ष्य असून हे सगळे विषय जे आहेत ते हरित पट्टा मध्ये डेव्हलप केले जाणार आहेत. पण यावेळी एक विशेष गोष्ट आहे
शहरी हरित पट्टा अर्बन फॉरेस्टकडं सरकारनं जास्ती लक्ष द्यायचं ठरवलेलं आहे. कारण शहरामध्ये आता सगळं वाढत चाललेलं आहे आणि त्यावेळी अर्बन फॉरेस्टची निर्मिती करणं अतिशय गरजेचं आहे. पर्यावरण पूरक आणि टिकाऊ विकास याच्याकडे सुद्धा सरकारने लक्ष दिलेलं आहे. त्यामुळे ही वृक्षारोपण मोहीम ज्यावेळी होईल, दरवर्षी 10 कोटी वृक्ष लावायचं उद्दिष्ट ज्यावेळी होईल त्यावेळी होईल. पण आरोग्याकडे सुद्धा सरकारचं बारकाईने लक्ष आहे. विद्यार्थ्यांवरती पण लक्ष आहे. विद्यार्थ्यांचं मानसिक आरोग्य कसं राहावं यासाठी सर्वोच्च न्यायालयाने काय गाईडलाईन्स केल्या होत्या आणि त्या फॉलो करणारं आणि विद्यार्थ्यांना मानसिक आरोग्यासाठी मदत करणारं महाराष्ट्र राज्य हे देशातलं पहिलं राज्य म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. कॅन्सर पेशंटच्या बाबतीत खूप चर्चा झाली, पण कॅन्सर पेशंटच्या सर्वतोपरी मदत करायसाठी सर्व उपचार सेवा धोरण सर्वसमावेशक हे सरकारनं 2025 मध्ये निश्चित केलं आहे आणि त्याच्यामध्ये त्रिस्तरीय कर्करोग सेवा मॉडेल सरकारनं केलेलं आहे. त्याच्यामुळं पुढच्या काळामध्ये गोरगरीब जनतेला या अतिशय घातक अशा आजारावर मात करणं सहज शक्य होणार आहे. विद्यार्थ्याची सुरक्षा असेल, त्यांचं मानसिक कल्याण धोरण असेल, त्याचप्रमाणे राज्यातील इतर मागासवर्गीय भटक्या जमाती, विशेष मागासवर्गीय प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी कौशल्य विकास योजनेसाठी देण्यात येणारं प्रशिक्षण असेल, या सगळ्याच गोष्टी सरकारने करायचं ठरवलं आहे. शेवटचा मुद्दा घेतो. सरकारने जसं या सगळ्यात केलंय तसं आपली संस्कृती, आपले परंपरा, आपली धरोहर, आपला इतिहास याच्यावरही काम करायचं ठरवलंय. गडकिल्ल्यांचं संवर्धन असो, तीर्थक्षेत्राचा विकास असो, या सगळ्यासाठी सरकारने असं काम करायचं ठरवलेलं आहे. सिंहस्थ कुंभमेळा आता 27-28 मध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये नाशिकमध्ये होणार आहे. आपण सर्वांनी बघितलं की उत्तर प्रदेशमध्ये झालेल्या कुंभमेळ्याला किती प्रचंड प्रतिसाद मिळाला होता आणि त्याच्यामुळं प्रचंड असा उलाढाल सुद्धा त्या ठिकाणी झाली होती. आणि तेच डोळ्यासमोर ठेवून यामध्ये नियोजनबद्ध व सुव्यवस्थित आयोजनासाठी अधिनियम करून कुंभमेळा यशस्वी करण्यासाठी सरकारने आपल्या परीने पूर्णपणे प्रयत्न केलेले आहेत. येणाऱ्या सर्व भाविकांची चांगल्या पद्धतीची सोय व्हावी अशा पद्धतीचं एक चांगलं काम आपल्या सरकारकडून त्या ठिकाणी होतंय. मी याबद्दल मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांचं त्या ठिकाणी अभिनंदन करतो आणि राज्यपाल महामहिम राज्यपाल महोदयांनी जो हा अभिभाषणाचा प्रस्ताव जो आलेला आहे त्याच्यावरती त्याला पाठिंबा देतो. धन्यवाद. भास्करराव लय भराभरा ओरकायला लागला. मी आज काय आकडेवारी नाही काय नाही काय नाही. हो आता निघू कमी. सन्माननीय अध्यक्ष महोदय, राज्यपालांच्या अभिभाषणाला विरोध करण्याकरता, खेद व्यक्त करण्याकरता आणि ज्या सरकारनं या राज्यपालांच्या तोंडून अनेक प्रकारच्या खोट्या गोष्टी वदवून घेतल्या, त्या सरकारचा धिक्कार करण्याकरता म्हणून मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, गेली अनेक वर्षांपासून प्रत्येक वर्षी हे अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पूर्वी, ते अधिवेशन सुरू होण्यापूर्वी राज्याचे राज्यपाल महोदय हे संयुक्त सभागृहाला, विधान परिषद, विधानसभा सदस्यांना एकत्रितपणे एक भाषण करतात आणि त्या भाषणातून एकंदरीत जे सरकार असतं, जे विद्यमान सरकार असतं, त्या सरकारचा भविष्यामध्ये या राज्याला पुढे नेण्याचा दृष्टिकोन काय आहे, या सरकारकडं तरुणांच्या हाताला काम देण्याकरता म्हणून, आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये म्हणून, महिलांवर, बालिकांवर जे अत्याचार होतात ते अत्याचार होणार नाहीत म्हणून, त्याचबरोबर या राज्यातला न्याय विभाग असेल, प्रशासकीय विभाग असेल, कायदा सुव्यवस्था असेल,
या सगळ्याची व्यवस्थितपणे कशा पद्धतीनं आखणी रचना आणि या सगळ्या माध्यमातून या राज्याच्या जनतेला आम्ही कसा दिलासा देणार आहोत असं सांगणारं एक डॉक्युमेंट म्हणजे राज्यपाल महोदयांचं भाषण असतं. त्या वर्षभरातल्या योजनांची आखणी मांडणी म्हणजे जे राज्यपालांचं भाषण असतं. त्याचबरोबर गतवर्षी राज्यपाल महोदयांनी जे भाषण केलेलं असतं त्या भाषणामध्ये त्यांनी कोणकोणते मुद्दे मांडलेले आहेत, सरकारनं त्यांच्या तोंडून कोणकोणते विषय वदवून घेतलेले आहेत, त्याची सर्वसाधारणपणे पूर्तता काय झाली, गेल्या वर्षभरामध्ये आपण राज्याची वाटचाल प्रगतीच्या दृष्टीनं कशी करू शकलो, हे त्या भाषणामध्ये मुद्दे येणं किंवा त्या भाषणामध्ये हा विषय येणं हे सर्वसाधारणपणे आजपर्यंतची प्रथा परंपरा तुम्ही आम्ही सर्वांनी अनुभवली. परंतु यावेळचं भाषण आपण जर बघितलं तर अध्यक्ष महोदय आपण देखील माझ्या मताशी जाहीर नाही पण आतल्यात नक्की सहभागी व्हाल किंवा सहमत व्हाल, सहभागी म्हणण्याच्या सहमत व्हाल की यावेळचं राज्यपाल महोदयांचं भाषण हे अत्यंत नीरस होतं, अतिशय बेचव होतं, कोणत्याही प्रकारचं उत्साहवर्धक नव्हतं आणि कोणालाही प्रोत्साहन वाटेल अशा प्रकारचं एकही भाषण त्या भाषणामधला मुद्दा नव्हता. राज्यपाल महोदय यांचं काल संध्याकाळचं वरळी डोममधलं मी भाषण ऐकलं. माननीय राज्याचे राज्याचे उपमुख्यमंत्री कैलासवासी अजितदादा यांना श्रद्धांजली वाहण्याचं मी भाषण ऐकलं. कालचं त्यांचं राज्यपाल महोदयांचं या भाषणाची मांडणी मी बघितली. मला असं वाटतं की ते उत्तम प्रकारचे साहित्यिक असावेत. मला माहीत नाही त्यांच्याबद्दलचं तितकंसं काही मला माहीत नाही, पण त्याची मी मांडणी बघितली तर त्यांचं उत्तम प्रकारचे ते साहित्यिक असावेत असं मला स्वतःला वाटतं. पण राज्य सरकारच्या वतीनं त्यांना दिलेलं भाषण वाचताना मात्र कुठेतरी असं जाणवत होतं की एकदा कधीतरी ही 4 वाक्य लिहून दिलेत तरी वाचावी आणि आपला विषय संपवावा अशा पद्धतीचं नीरस अशा प्रकारचं भाषण हे माननीय राज्यपाल महोदयांच्याकडून या सरकारनं करून घेतलं. आणि म्हणून या सरकारच्या या भाषणाचा उल्लेख करायचा झाला तर बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात यापेक्षा या संपूर्ण भाषणामध्ये काही बोलावं असं काही मला वाटत नाही. घोषणांचा पाऊस तर नेहमीच पडतो, पण घोषणांचा पाऊस पडत असताना अंमलबजावणीचा मात्र पूर्णपणे दुष्काळ आहे. आणि त्याचं व्यवस्थित जर उदाहरण द्यायचं झालं तर प्रत्येकजण डावोस संदर्भात बोलतोय. डावोसला गेले आणि डावोसला जाऊन फार मोठमोठे करार केले अशा प्रकारच्या घोषणा या ठिकाणी प्रत्येकजण करतोय. अध्यक्ष महोदय, आज आपण आपल्या राज्यातल्या बेकारीचं जर प्रमाण बघितलं तर आज राज्यातल्या बेकारीनं परमोच्च अशा प्रकारचा उच्चांक गाठलेला आहे. केंद्र सरकारच्या राष्ट्रीय करिअर सर्व्हिस सेवा पोर्टलवर आज महाराष्ट्रातील जवळजवळ 25 लाख तरुणांनी त्या ठिकाणी बेरोजगार असल्याची नोंदणी केलेली आहे. हा सरकारी आकडा आहे, हा माझा आकडा नाही. कौशल्य विकास केंद्राच्या आकडेवारीनुसार राज्यामध्ये 2025 मध्ये सुमारे 71 लाख बेरोजगारांनी रोजगारासाठी नोंदणी केलेली आहे. तीच नोंदणी 2024 मध्ये 10,21,000 एवढी होती. म्हणजे एका वर्षात त्यामध्ये 7 पटीनं वाढ झाली. 7 पटीनं वाढ झाली. कसले करार करताय, कसल्या लोकांना रोजगार देताय, काय तरुणांना फसवताय, हे आकडे आज मी जे मांडतोय ते माझे नाही आकडे आहेत, हे सरकारी आकडे आहेत. यामध्ये सुशिक्षित तरुण विशेषतः पदवीधरांमध्ये बेरोजगारीचं प्रमाण हे 11.3% आहे. राज्यामध्ये 11.3% हे ग्रॅज्युएट झालेल्या तरुणांचं त्या ठिकाणी बेकारीचं प्रमाण आहे. महाराष्ट्रामध्ये सुमारे 17% तरुण शिक्षण, रोजगार आणि कौशल्य विकासापासून वंचित असल्याची धक्कादायक आकडेवारी ही आपल्या शासकीय आकडेवारीनंच आपल्या समोर आली. पदवी असूनही उद्योगांना आवश्यक असणारी अशा प्रकारचं कौशल्य नसल्यामुळं त्यांना बिनकामाचे किंवा बेरोजगार म्हणून त्यांची संभावना होते, त्यांची नोंदणी होते. ही महाराष्ट्राला आज बेरोजगार लोकांना
रोजगार देण्याच्या संदर्भातली आकडेवारी आहे. अध्यक्ष महोदय, 25-26 आर्थिक पाहणी मी केली. महाराष्ट्र सरकारचं हे प्रकाशन आहे. त्या प्रकाशनानुसार मी पाहिलं तर एप्रिल-जून 2025 मध्ये बेरोजगारीचा दर आपल्या राज्यामध्ये होता तो 6.4% होता, पण तोच दर 2020-22 मध्ये 3.5% होता. 2021-22ला जो बेरोजगारीचा दर 3.5% होता, तोच आपल्या कारकिर्दीमध्ये 2025-26 मध्ये 6.4 वर झाला. ही प्रगती म्हणायची राज्याची की अधोगती म्हणायची, हे सरकारी आकड्यातून सरकारनंच ठरवावं. यापेक्षा मी काही जास्त या ठिकाणी बोलू इच्छित नाही. विशेष म्हणजे पदवीधर 11.3 आणि पदवीधर 8.3 तरुणांमध्ये बेरोजगारीचं प्रमाण सर्वाधिक आहे. या राज्यामध्ये सर्वाधिक आहे. या राज्यामध्ये राज्यातील शहरी भागात बेरोजगारीचा दर कमालीचा वाढलेला असून डिसेंबर 2025 मध्ये तो 6.7% पर्यंत पोहोचला. हे सरकारी प्रकाशनातून समोर आलेलं आहे. शहरामध्ये ग्रामीण भागापेक्षा बेकारीचा दर किती वाढतोय हे मंत्री महोदय आपल्या लक्षात येईल. ग्रामीण महिलांमधील बेरोजगारीचं प्रमाण 4.2% होतं 21-22ला, ते आता 7.5%वर गेलंय. आपण राज्यामध्ये रोजगार वाढवला की राज्यामधल्या बेरोजगारांना वाढवलं, याचं कधीतरी आपण आत्मनिरीक्षण मकरनामा आपण करण्याची गरज आहे. कारण आपण ऐकताय शंभूराज देसाई फक्त माझ्याकडे कान ठेवलाय, चेहरा तिकडे ठेवलाय म्हणून तुमचं नाव घेतलं, बाकी काही नाही. बर बर बर. आणि म्हणून हा तसंच करतात. तरुण ग्रामीण महिलांमध्ये हे सांगितलं, राज्यात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आणल्याचा आणि उद्योगधंदे वाढवल्याचा दावा केला जातो. मग रोजगार का वाढतायत याचं कधीतरी उत्तर देणं तुम्हाला या महाराष्ट्राच्या जनतेला भाग आहे. 2014 साली याच देशाच्या नेतृत्वानं सांगितलं होतं की पर इयर प्रत्येक वर्षाला देशातल्या 2 कोटी तरुणांना आम्ही रोजगार देऊ असं सांगितलं होतं. आज 12 वर्षे झाली, 24 कोटी लोकांना रोजगार मिळाला असेल आपण गृहीत धरू. पण आपण फुशारक्या काय मारतोय की 80% लोकांना आम्ही 2 किलो तांदूळ आणि 3 किलो धान्य देतोय मोफत, म्हणून ही बेकारी वाढली की कमी झाली याचा विचार आपण केला पाहिजे. ही बेकारी वाढणारच आहे, याचं कारण आपणच आहोत. कारण टाटा एअरबस सारखा प्रकल्प, वेदांता फॉक्सकॉन सारखा प्रकल्प, शॅफ्रॉन प्रकल्प, बल्क ड्रग पार्क, पाणबुडी प्रकल्प, असे मोठमोठे चांगले प्रकल्प या राज्यामध्ये आलेले आपल्या कर्तृत्वानं आणि कोणाला तरी जीव हुजूर करावं लागतं म्हणून हे प्रकल्प आपण परराज्यामध्ये घालवले. विशेष करून हे गुजरातमध्ये प्रकल्प आपण घालवले आणि बेकारी आपण वाढवून घेतले असं म्हटलं तर वाईट ठरलं असं मला वाटत नाही. काय झालं? बेरोजगारीवर मात करण्यासाठी राज्य सरकारनं मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना, महाराष्ट्र स्टार्टअप आणि नाविन्यता धोरण 2025, महिला समृद्धी योजना, मुख्यमंत्री फेलोशिप प्रोग्राम अशा काही योजना राबवण्यास सुरुवात केली. अध्यक्ष महोदय, या योजनांचं आज काय भवितव्य आहे, या योजनांचं आज काय अस्तित्व आहे? या योजना आता मंत्री महोदय, मगाचपासून इथे दादा होते तर मी म्हणत होतो दादा ऐकतायत, आता तुम्ही तिघे जरा ऐका तरी. देणार काहीच नाही तुम्ही आम्हाला, पण किमान ऐकल्याचं समाधान ऐका. ते तुमच्या इच्छेच्या विरोधात असलं तरी ऐकावंच लागणार आहे. 3 वक्त्यांची भाषणं आम्ही ते शांतपणे ऐकली, काही बोललो नाही, बोलून काय फायदा नाही. आमचं ऐका जरा प्लीज, तेवढं काही करू नका. मी त्रोता त्रास तुम्हाला देत नाही काहीतरी करा म्हणून, पण ऐका. आणि म्हणून आपण ह्या सगळ्या योजना काढल्या. आज त्या योजनांची परिस्थिती काय आहे? नवीन घोषणा करता, रोज मोठ्या जाहिराती करता, प्रत्येक गोष्टीची इव्हेंट मॅनेजमेंट करता, अशा पद्धतीच्या घोषणा करता, अख्ख्या राज्यामध्ये अशा प्रकारचं वातावरण निर्मिती करता की ह्या जगामध्ये कुठं कधीच काही घडलं नाही ते सगळं आम्ही घडवतोय. अशा प्रकारच्या योजनांचा इव्हेंट करण्याचं काम तुम्ही करता. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 2024 मध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजे लाडका भाऊ तुम्ही आणलात. 10 लाख तरुणांना रोजगार देण्याची तुम्ही त्यावेळेला घोषणा केलीत. त्यापैकी 1,34,000 तरुणांना
सरकारी आस्थापनामध्ये 11 महिन्याकरता म्हणून तुम्ही घेतलं. तुमची भाषणं माझ्याकडे आहेत, सरकारची अधिकृत जबाबदार मंत्र्यांच्या क्लिप्स माझ्याकडे आहेत की काळजी करू नका, हे 11 महिने संपले असले तरी आम्ही तुम्हाला कायमचं सरकारी सेवेमध्ये घेऊ म्हणून सांगितलं. आज ती सगळी मुलं वणवण करतायत. खूप मोठ्या अपेक्षेनं त्यांनी तुमच्यावर विश्वास ठेवला आणि तुमचा प्रचार केला आणि कुटुंबाला सांगितलं की आमचं भवितव्य उद्याचं उज्ज्वल आहे आणि म्हणून तुम्ही या सरकारला निवडून द्या, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी तुमच्या वतीनं सांगितलं. पण आपलं लाडका भाऊ, लाडकी बहीण, लाडका मेवणा, लाडकी मेवणी, लाडकी कोण आणखी मैत्रीण मित्र काही नव्हतं. आपल्याला फक्त लाडकं होतं ती फक्त खुर्ची होती संजय, बाकी काही नव्हतं. फक्त खुर्ची होती, खुर्ची मिळाली, लाडका भाऊ पण गेला आणि बहीण पण गेली. अध्यक्ष महोदय, आपण आता नेहमी सांगतो, आजच्या पण भाषणामध्ये आपण आहे की आम्ही $1 ट्रिलियन अर्थव्यवस्था आम्ही करणार आहोत. 2030 पर्यंत $1 ट्रिलियन आम्ही या ठिकाणी इकॉनॉमी करतोय, आमचा अर्थसंकल्प करतोय, आमची आर्थिक स्थिती आम्ही एवढी मजबूत करतोय. $1 ट्रिलियन किती लाख कोटी रुपये लागतात, तेव्हा $1 ट्रिलियन तयार होतो किंवा $1 ट्रिलियन करता किती इंडियन रुपये, किती लाख, किती कोटी रुपये लागतात, ह्याचा कधीतरी एकदा गणित कुणी मांडलंय का? कोणला विचारू? शंभूराजांना. ते काय भलतच सांगतील, तेवढं माझ्या डोक्याच्या वरून जाईल म्हणून त्यांना मी त्रास देत नाही. शंभूराज तुम्हाला त्रास द्यायला सांगतात, पण मी तुम्हाला त्रास देणार नाही. $1 ट्रिलियन करता किती लाख कोटी लागतात, त्याचा कधीतरी कुणीतरी विचार केलाय का? $1 ट्रिलियन तयार करण्याकरता आपण 2030 पर्यंत करतोय. आपला वार्षिक अर्थसंकल्प किती रुपयाचा? आपला वार्षिक अर्थसंकल्प 7,50,00,000 दरम्यान आहे. आता या वेळेला वाढून किती वाढेल? 50 लाख रुपये वाढेल. 7,50,000 कोटीचा मी काय म्हणालो? 7,50,000 कोटी रुपयाचा आपला वार्षिक अहवाल आहे. म्हणजे आपल्या राज्याचं एकंदरीत उत्पन्न हे 7,50,000 कोटीचं आहे. 2003 ते किती लाख कोटीपर्यंत गेलं पाहिजे म्हणजे $1 ट्रिलियन होईल, याचं कधीतरी कुणीतरी गणित मांडण्याची गरज आहे. मला व्हावेत 1 ट्रिलियन काय, 2 ट्रिलियन व्हा, 3 ट्रिलियनचे मालक व्हा. अरे मी पण त्या राज्याचाच नागरिक आहे, मला आनंद वाटेल. पण याच गतीनं जर तुम्ही राज्याची या ठिकाणी जर इकॉनॉमी तुम्ही जर सस्टेनेबल करायला लागलात, मजबूत करायला लागलात, तर पुढच्या 25 वर्षात सुद्धा तुम्ही 1 ट्रिलियनचे मालक होणार नाही. हे तुम्हाला आज सांगतो. आणि म्हणून प्रत्येक वेळी हे मृगजल तयार करायचं. केंद्र सरकारनं $5 ट्रिलियन इकॉनॉमी आम्ही तयार करणार म्हणून सांगितल्याबरोबर आपला 39% त्याच्यामध्ये वाटा असल्यामुळं आम्ही $1 ट्रिलियन तयारी करतोय. 2030 ते सांगतोय ना, म्हणूनच त्यांना सांगितलं 1 ट्रिलियनला. आणि म्हणून कधी होणार ते उगाच लोकांना फसवण्याचं काम करू नका. मी आता गप्पा मारता त्या बंद करा. हे सरकार फक्त आणि फक्त MOU सरकार झालेलं आहे. फक्त MOU सरकार. तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचा ऍक्शन नाही, ऍक्शन प्लॅन नाही. काय तेच 1 लाख करोड, पण ते आपण कशाला बोला असं आहे ना. ठीक आहे, पण मग 7 लाख बरोबर आहे. मग 7,50,000 कोटीचं आपलं बजेट. पुढे काय किती वर्ष जातील काय लोकांना काय वाटत? ठीक आहे. आणि म्हणून हे सरकार केवळ कागदावरची फुलं असतात. तुमची योजना म्हणजे झिरवळ साहेब, तुमच्या योजना म्हणजे फक्त कागदावरची असतात. ह्या सगळ्या घोषणा असतात. आणि म्हणून आपण अशा पद्धतीच्या घोषणा करून वेळ मारून नेऊ शकतो, निवडणुका जिंकू शकतो, पण आपलं राज्य आपण बलवान, बलकट, मजबूत आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम करू शकत नाही. आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम करू शकत नाही. आणि म्हणून राज्यपाल महोदयांच्या तोंडी कुठलंही खोटं वाक्य घालायचं, राज्यपाल महोदयांच्या तोंडी कुठलं तरी एखादं लिखाण लिहून द्यायचं
आणि ते राज्यपाल महोदयांनी त्या ठिकाणी भाषणाच्या रूपानं तुमच्या आणि माझ्यासमोर मांडायचं. मी त्याला विरोधी पक्षाचा आहे म्हणून मी विरोधात बोलायचं, तुम्ही सत्ताधारी पक्षामध्ये आहात म्हणून त्याचं वाटेल तेवढं समर्थन करायचं. पण यातून आपण आपली प्रगती किती केली याचा एकदा कधीतरी लेखाजोखा मांडण्याची गरज आहे. रोज तुम्ही दावतचा या ठिकाणी उल्लेख करता, मला काही वाईट वाटायचं कारण नाही. 1 लाख कोटीचे आम्ही MOU केले, 15 लाख लोकांना रोजगार मिळणार. 15 लाख कोटीचे केले मागच्या वेळचे, आता 35 लाखाला मिळणार. काल परवा 30 लाख कोटी रुपयाचे आम्ही MOU केले, 50 लाख लोकांना रोजगार मिळणार. अरे काय चाललंय हे चाललंय काय? आज आपण जर बघितलं तर आपल्या सरकारी नोकऱ्यामधली क्लास 4 क्लास 3 याची जवळजवळ सगळी पदं ही तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर दिलेली आहात. कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर दिलेली आहात. आपण फसवतोय लोकांना. एका बाजूला मराठा समाजाला सांगायचं की आर्थिक दुर्बल या नावाखाली तुम्हाला आम्ही सरकारी नोकऱ्यांमध्ये कोटा देऊ, दुसऱ्या बाजूला ओबीसीला सांगायचं की तुमच्या आम्ही कोट्याला धक्का लागू देणार नाही, आणि तिसऱ्या बाजूला ही पदच अस्तित्वात ठेवायची नाहीत. बसा भांडत तुम्ही डोकी फोडत. आमचं सरकार आणलं की काम झालं. प्रगतीच्या दृष्टीने विचार करण्याच्या ऐवजी फक्त भावनिक मुद्दे, जातीपातीचे मुद्दे, धार्मिक मुद्दे पुढं करून त्याच्यातच लोकांना गुंतवून आणि गुंगवून ठेवायचं, हा एक नवीन फंडा देशामध्ये आणि राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झाला आहे. याला कुठेतरी तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून आळा घालण्याची गरज आहे. याला कुठेतरी तुम्ही मी आणि आम्ही मिळून ते थांबवण्याची गरज आहे. ज्या ठिकाणी धार्मिक विषय असेल, प्रथेचा परंपरेचा विषय असेल, संस्काराचा असेल, संस्कृतीचा असेल, सणा सोमवारांचा असेल, नाहीतर आणखीन खूप जातीपातीचा असेल, तो त्या ठिकाणी ठेवला पाहिजे. पण राज्याच्या उन्नती करता, प्रगती करता हे विषय पुढे काढून ज्या पद्धतीनं तुम्हा आम्हाला गुंतवून ठेवण्याचं काम सुरू झालंय त्यातून आपण कुठेतरी बाहेर पडलं पाहिजे. अशा प्रकारची माझी तुम्हाला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, 2023 मधलं भाषण माझ्या हातामध्ये आहे. तुमचं 2023 मधलं भाषण तुमच्या हातामध्ये आहे. काय सांगितलं तुम्ही त्या भाषणामध्ये? 2023ला स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव निमित्तानं 75,000 नोकर भरतीचं आश्वासन आम्ही देत आहोत. मला तुम्ही जर करेक्ट केलं तर मला खूप आनंद वाटेल. माझी जर चूक काढली तर मी समाधान मानेन. सांगा त्या 75,000 कोटी रुपये, 75,000 कोटी लोकांना शासकीय नोकऱ्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं देण्याची तुम्ही घोषणा केलीत. किती तरुणांना तुम्ही त्या नोकऱ्या दिल्यात? किती जणांच्या तुम्ही त्या संदर्भामध्ये परीक्षा घेतल्यात? किती जणांचे त्या संदर्भामध्ये तुम्ही इंटरव्ह्यू घेतलात? किती जणांना तुम्ही त्या ठिकाणी अपॉइंटमेंट लेटर दिलं? एकदा कधीतरी हे सभागृहाला जाणून घेण्याचा सभागृहाचा बांधवांनो भगिनींनो हक्क आहे. कारण ह्या सगळ्या घोषणा सभागृहामध्ये झालेल्या आहेत. या सगळ्या घोषणा सभागृहामध्ये झालेल्या आहेत. सांगा की याच ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं ज्याचा मी उल्लेख केला त्या कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं यातल्या किती नोकऱ्या घेतलेल्या आहेत आणि प्रत्यक्षपणे अमृत महोत्सवी स्वातंत्र्य दिनाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्तानं तुम्ही घोषणा केली. घोषणा इतक्या आकर्षक करता, घोषणा इतक्या अशा प्रकारच्या सुंदर करता, तुम्हाला ते कौशल्य लाभलेलं आहे. रोज सकाळ संध्याकाळ वर्तमानपत्र बघा, टीव्ही बघा, सोशल मीडिया घ्या, ते तुमचे सारखे असे काहीतरी ते कागद घेतलेले फोटो आणि जाहिराती. नुसतं जाहिरातबाजीवर हे सगळं चालत नाही. जाहिरातींवर तुमची स्वतःच्या बद्दलची लोकांची मतं वाढतात, परंतु लोकांच्या पत्रामध्ये काय पडतं याचा विचार एकदा कधीतरी करण्याची गरज आहे. मी हे गेल्या वर्षाच्या भाषणातलं सगळं सांगतोय. अध्यक्ष महोदय, आज आपल्या राज्यामध्ये आपण जर बघितलं तर मला सांगितलं पाहिजे, आपण मगाचपासून त्या सगळ्याच्या सौर ऊर्जे संदर्भामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपण बोलत होतो. काय झालं सौर ऊर्जेचं पंपाचं? काय आहे घोषणा? मागेल त्याला शेततळ, एक घोषणा होती. तसं मागेल त्याला सौर ऊर्जा पंप, मागेल त्याला. जरा आकडेवारी काढायला सांगा. त्याच्याकरता जी आपला हिस्सा रक्कम भरावी लागते ना, हिश्श्याची रक्कम भरावी लागते, ती हिश्श्याची रक्कम एवढे 1000 कोटी रुपये झालेले आहेत आणि लोकांचे पंप मात्र वेळेवर बसत नाहीयेत. आपलं कौतुक झालं, त्याबद्दल मला आनंद आहे. आपलं गिनीज वर्ल्ड बुकमध्ये तुमचं नाव गेलं याचा मला आनंद आहे. पण वस्तुस्थितीपासून आपण कोसोमैल दूर आहोत. अनेकांनी, लाखो लोकांनी, करोडो लोकांनी हे पंप मागितलेले आहेत. आपण तेवढा सप्लाय करू शकत नाही.
पण त्यांच्याकडून मात्र त्यांच्या हिश्श्याची रक्कम आपल्या ताब्यात घेऊन आपण मात्र गब्बर झालो आहोत आणि ते पैसे आपण वापरतो आहोत. काय झालं 1 रुपयाच्या पीक विमा योजनेचं? 1 रुपयामध्ये आम्ही शेतकऱ्यांना पीक विमा योजना देतोय, 1 रुपयामध्ये देतोय, 1 रुपयामध्ये देतोय. अख्खा शेतकरी खुश झाला आणि आम्ही देखील फार मोठा आपली पाठ आपल्या हातानं बडवून घेतली. 1 रुपया पीक योजना आज सरकारनंच बंद केली. आम्ही विरोधक म्हणून बोलत नाही, अण्णा सरकारनंच बंद का बंद केली? एवढी जर चांगली योजना होती, एवढी जर लोकप्रिय योजना होती, तर तुम्ही ही योजना बंद का केलीत? पण त्या 1 रुपयाच्या नावाखाली 12,000 कोटी रुपये तुम्ही जमवलेत. 12,000 कोटी रुपये आणि शेतकऱ्याला 12 रुपये सुद्धा मिळाले नाहीत. शेतकऱ्याला 12 रुपये सुद्धा मिळाले नाहीत. ते 12,000 कोटी रुपये मात्र त्या विमा कंपन्यांच्या दलालांच्या आणि विमा कंपन्यांच्या खिशामध्ये गेले. शेतकऱ्याच्या वाट्याला मात्र काहीच आलं नाही. आणि मग ते काही आलं नाही त्याच्यानंतर सरकारने एक घोषणा केली. काय घोषणा केली सरकारनं? किती लोकांना फसवणार तुम्ही? सरकारनं त्या विमा योजनेच्या पोटी इथं सांगितलं, म्हणजे महत्वाकांक्षी योजनेमध्ये अधिवेशनमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी घोषणा केली आणि त्या अनुषंगानं मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठराव झाला. आम्ही शेतकऱ्यांकरता कृषी समृद्धी योजनेला मान्यता देत आहोत. कृषी समृद्धी योजना आम्ही मान्यता देत आहोत आणि त्याच्यामध्ये 6,000 कोटी रुपये आम्ही शेतकऱ्यांना वाटणार म्हणून सांगणार. बरं झालं तुम्ही आलात मामा. तुमच्यामध्ये हिंमत मला सांगा की 6,000 कोटीचा प्रस्ताव तुमचा मंत्रिमंडळासमोर गेला होता की नाही? आणि 6,000 कोटीच्या प्रस्तावाकरता तुम्ही मंत्री महोदय म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांना पत्र पाठवलं होतं की नाही? आणि याच्या उपर पाठवलं. प्रामाणिक मंत्री एकतरी आहे आणि म्हणून याच्या उपर त्यातला तुम्हीला 1 रुपया तरी बजेटमध्ये तरतूद तुमची झाली का? गेल्या सप्लिमेंटरी बजेटमध्ये ती तरतूद होणार होती पण ती झाली नाही. शेतकऱ्याला काही मिळालं नाही. तुम्ही बोट पुढची दाखवून काय उपयोग होणार नाही. घोषणा कधी केली? बघ घोषणा कधी झाली? आकर्षक घोषणा करायच्या आणि लोकांना सरळ सरळ फसवायचं. या योजनेतलं तुम्ही काय सांगितलं? या योजनेतली नमूद 3ही ट्रिगर रद्द करताना बचतीचे पैसे शेतकऱ्यांना कृषी समृद्धी योजनेतून देण्यात येतील असे वेळोवेळी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं. आम्ही 3ही ट्रिगर बंद करतोय आणि त्याचे पैसे आम्ही शेतकऱ्यांना देतोय. 1 रुपया सुद्धा तुम्ही शेतकऱ्यांना दिलात नाही. 1 रुपया. शेतकऱ्यांना किती फसवणार तुम्ही? लोकांना कसं फसवणार तुम्ही? आणि म्हणून 1 रुपया सुद्धा तुम्ही दिलात नाही. या संदर्भातलं पत्र माझ्या हातामध्ये आहे. अध्यक्ष महोदय, मागच्या वेळेला काय म्हटले होते, आता काय म्हणतायत? तो दिला नाही तर नाही. आता जून महिन्यामध्ये आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, विचार करू. बरोबर आहे? हा मुहूर्त कुठला काढलात? जून महिन्यामध्ये काय घडवणार आहात? काय घडवणार काय आहेत? कारण प्रत्येक वेळी अशा पद्धतीची कुठली तरी योजना राबवायची वेळ आली, त्या योजनेचा लाभ सर्वसामान्य माणसाला देण्याची वेळ आली की तुम्ही काहीतरी नवीन फंडा काढता, लोकांचं लक्ष दुसरीकडे वळवता. मग कधी टिपू सुलतान असेल, नाही तर आणखीन कोण असेल, ज्याचा संबंध काय इथं या गोष्टींचा, ज्या गोष्टींचा हो बा माफ करा, मी त्यावर जात नाहीये. मी फक्त इथंच जातोय, मी कुठं जात नाहीये बाबा. आणि म्हणून मला एवढंच म्हणायचं आहे की मला एवढंच म्हणायचं आहे की आपण शेवटी हा जून महिन्याचा मुहूर्त कुठून काढला मामा, म्हणजे मंत्री महोदय, आपण हा कुठून काढला जून महिन्याचा मुहूर्त? काय आहे जून महिन्यामध्ये? का आता का नाही देत? अहो, तुमच्या केंद्र सरकारमध्ये कृषी मंत्र्यांनी उत्तर दिलंय. गेल्या वेळेला अवकाळी पाऊस पडला, तुम्ही फिरलेले मी माझ्या डोळ्यानं बघितलंय. त्यातल्या त्यात मराठवाडा अख्खा धोपून निघाला, खरडून निघाला, त्यांच्या जमिनी नापीक झाल्या. तुमचा प्रस्तावच नोव्हेंबर महिन्यात गेला नव्हता. हे अधिवेशनामध्ये केंद्रीय कृषी मंत्र्यांनी सांगितलं की महाराष्ट्र सरकारचा प्रस्ताव अजून आमच्याकडे आलेला नाही. आजतागायत केंद्र सरकारनं तुम्हाला मदत 5 पैशाची केली असेल तर या सभागृहामध्ये सांगा. काय शेतकऱ्यांबद्दल तुम्हाला प्रेम आहे? एकदा कळू द्या. शेतकऱ्यांच्या भावनेचा, शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळण्याचा आणि त्या भावनेशी खेळून स्वतःचं राजकारण करण्याचा तुम्ही फक्त प्रयत्न करता आहात. सांगा तुम्ही की यामध्ये तुम्ही कधी हा प्रस्ताव दिला आणि केंद्र सरकारनं तुम्हाला एक तरी पैसा दिला काय म्हणून सांगा. मी या ठिकाणी कर्नाटकच्या विषयामध्ये जात नाही, सगळ्या ठिकाणी मी या ठिकाणी आणलंय. आज आपण जर बघितलं तर मागील भाषणात माननीय मुख्यमंत्री महोदयांनी
प्रशिक्षण योजनेच्या उपलब्धतेचा योजनेअंतर्गत 1,32,000 पेक्षा अधिक युवकांनी प्रशिक्षण घेतलं असं सांगितलं. 2024-25 मध्ये 10 लाख युवकांना प्रशिक्षित करण्याचा ध्येय ठेवला आहे. त्यासाठी 5,500 कोटी रुपयाचं नियतवट केलं आहे असं सांगितलं होतं. या वर्षीच्या भाषणामध्ये या योजनेचा उल्लेखच नाही. या योजनेचा उल्लेखच नाही. विषय संपला, निवडणूक संपली. आता युवक बँक काय भानगड नाही. औद्योगिकरणाला पाटतानी प्रोत्साहन देण्याकरता MIDC मार्फत 3,500चा भूखंड घेत, तो जाऊ दे. आता त्या विषयात मी आता काही जास्त बोलत नाही. नवीन घोषणा, जुन्या वर्षीच्या घोषणा, औद्योगिकरणाला चालना, 10 वर्ष वगैरे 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 वगैरे. अध्यक्ष महोदय, मी म्हणतो म्हणून नाही, या सरकारला 1 वर्ष झालं. 1 वर्ष आणि 1 वर्ष झाल्यानंतर दैनिक सकाळनी एक आढावा घेतला आणि महायुतीची वार्षिक परीक्षा तुमची घेतली. काय घेतली? वार्षिक परीक्षा महायुतीची सकाळ ह्यांनी वर्तमानपत्राने घेतली. तुम्ही सगळे ढ विद्यार्थी निघालात. सगळे ढ. काटावर सुद्धा तुम्ही कुठं पास झालेले नाहीत. सगळ्या क्षेत्रामध्ये सगळ्या बाजूला तुम्ही पूर्णपणे अपयशी ठरलात. त्यांनी लिहिलंय, सरकारी शाळांमधून मूलभूत सुविधा आणि शिक्षणाच्या दर्जाबद्दल तुम्ही किती समाधानी आहात. नागरिकांनी तुमच्याबद्दल समाधान नाही, नाराजी व्यक्त केली. पाहिजे तर हा सगळा रिपोर्ट असेलच, काय ह्या शेवटी पेपरलाच आलं होतं, पण पाहिजे तर मी ठेवतो. दुसरी गोष्ट, उच्च शिक्षणामध्ये गुणवत्ता आणि रोजगार भिमुख वाढण्यासाठी सरकारच्या धोरणांना तुम्ही किती गुण द्याल? 15 गुण सुद्धा तुम्हाला कोणी द्यायला तयार नाही. शिष्यवृत्ती आणि शैक्षणिक शुल्क पूर्तती फ्री शिप योजनाचा लाभ गरजू विद्यार्थ्यांना वेळेवर मिळतो आहे का? 9% लोकांनी सुद्धा त्याच्याबद्दल समाधान व्यक्त केलेलं नाही. दुसरा प्रश्न विचारला, सरकारी कार्यातील भ्रष्टाचार. सरकारी कार्यालयातील भ्रष्टाचार कमी करण्यासाठी सरकारने केलेल्या उपाययोजना प्रभावी आहेत का? आता त्यावेळेला कोणतरी होय म्हणेल, पण आताच आपण बघितलं की आपल्या सरकारी कार्यालयात काय झालं. काय सरकारी कार्यालयामध्ये मला कळत नाहीये. मला हा शॉक आहे की मंत्रालयामध्ये ACBचे अधिकारी प्रवेश कसा करू शकतात. मंत्रालयामध्ये अँटी करप्शनचे अधिकारी जाऊन रेड कशी करू शकतात. मी जरी तुमच्या विरोधी पक्षातला असलो तरी सुद्धा मला हे पटलेलं नाही. मला हे पटलेलं नाही की ACBची एवढी हिंमत कशी होऊ शकते की एका मंत्र्याच्या दालनामध्ये जाऊन, मंत्र्याच्या कार्यालयामध्ये जाऊन रेड टाकण्याची हिंमत त्यांची होते कशी. भले त्याचा तो कोडवर्ड कदाचित त्यांच्या हातामध्ये लिगाळा असेल. 1 रेषा मारली, जरा जाऊन सांग त्याला, मामा साहेबांनी 1 रेषा मारली म्हणजे 1, 2 रेषा मारल्या 2, 3 रेषा मारल्या 3. हे सगळं जरी खरं असलं तरी सुद्धा, हे सगळं खरं आहे तरी सुद्धा मी ह्या मताशी ठाम आहे की सरकारी अधिकारी मंत्रालयामध्ये जाऊन रेड कसे करू शकतात. कसे करू शकतात. याचा अर्थ तुमच्या दोघांच्या भांडणामध्ये मला वाटतं युवकांचं पण वाटोळं झालंय, शेतकऱ्यांचं पण वाटोळं झालंय, बेरोजगारांचं पण वाटोळं झालंय, सरकारी योजनांचं पण वाटोळं झालंय. ही हिंमत होता कामा नये. का तो बिचारा आदिवासी विभागाचं ते खातं होतं म्हणून त्याला टार्गेट करायचा तुमचा प्लॅन होता? मला माहित नाही. पण तरी सुद्धा ह्या मताशी मी सहमत आहे की अशा पद्धतीची हिंमत अधिकाऱ्यांची होता कामा नये. अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांच्याच ठिकाणी ठेवलं पाहिजे. मामा, हे मी तुम्हाला सांगतो, खरं सांगायला गेलं तर मी विरोधाकरता विरोध म्हणून सुद्धा कधीच अशा पद्धतीनं म्हणणार नाही की शेवटी लोकशाहीमध्ये, घटनेमध्ये लोकप्रतिनिधीचा दर्जा आणि मान हा निश्चितपणे प्रशासकीय अधिकाऱ्यापेक्षा वरचाच असला पाहिजे. या मताचा मी ठामपणे आणि मी जाहीरपणे इथं बोलतोय. प्रशासकीय अधिकाऱ्यापेक्षा लोकप्रतिनिधीचा मान, मंत्र्याचा मान हा वरचाच असला पाहिजे. या मताचा मी ठाम आहे. नवीन शैक्षणिक धोरणाच्या प्रभावी अंमलबजावणीत तुम्ही काही नाही. मराठी भाषेचे संवर्धन आणि शाळामध्ये तिचा वापर वाढवण्यासाठी सरकारने केलेल्या उपाययोजना योग्य आहेत का? अरे तुम्हाला तर मराठी संपवायचीच आहे. तुम्हाला मराठी संपवायचीच आहे. कोणाच्या तरी नादाला लागून. कुठं त्रिभाषा सूत्री कुठं आहे? संपूर्ण देशामध्ये त्रिभाषा सूत्री आहे कुठे? शाळेमध्ये 3 भाषा सक्तीनं शिकवल्या पाहिजेत आणि त्यातल्या त्यात हिंदी शिकवली पाहिजे सक्तीनं. अशा पद्धतीनं देशामध्ये किंवा हिंदी भाषक बेल्टमध्ये सुद्धा अशा प्रकारची जबरदस्ती नाही. हे कोणाच्या डोक्यातून आलं? अगोदर नाही म्हणालात,
इकडे तर आमच्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणून स्वतःची पाठ स्वतः ठोकून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूला त्याच मराठीचं खच्चीकरण करण्याचा तुम्ही या ठिकाणी डाव आखलात 3 भाषा अख्ख्या महाराष्ट्राने त्या ठिकाणी उठाव केला. 2 ठाकरे बंधू एकत्र आले, अनेकांनी आपले पक्ष बाजूला सारून त्यांना पाठिंबा दिला म्हणून तुम्ही तात्पुरता मागे घेतलेत. काय डॉक्टर नरेंद्र जाधवांचा अहवाल, का डॉक्टर नरेंद्र जाधवांच्या अध्यक्षतेखाली कमिटी नेमण्याचं काय कारण, काय कशाबद्दल ही नेमली गेली कमिटी? शेवटी मराठी आहे. अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा त्यावेळेला मराठी शब्दकोश तयार केला होता. आजचं काय सांगताय तुम्ही मला? 17व्या शतकाला सुद्धा त्यावेळेला या मराठी भाषेचा सन्मान त्या वेळेच्या राजा राजवाड्यांनी केलेला होता. छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा तर तुम्ही मोठे नाहीत ना? छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा तुम्ही दूरदृष्टीवाले नाहीत ना? छत्रपती शिवाजी महाराजांइतका द्रष्टा नेता या जगाच्या पाठीवर कधी होऊन गेला नाही. त्याच्यापेक्षा तर तुम्ही मोठे नाहीत ना? त्याच्यापेक्षा तुम्ही मोठे नाहीत ना? कशा करता ही जबरदस्तीची भाषा करताय? कशा करता जबरदस्ती भाषा करताय? आणि कोण तरी येऊन बाहेरून सांगतो की मुंबई फक्त ही मराठींची नाही, अनेक भाषांची मुंबई आहे, आणि तुम्ही मानाखाली घालून ऐकता. हे स्वर्गीय बाळासाहेबांचं धोरण होतं? हा स्वर्गीय बाळासाहेबांचा विचार होता? कधीतरी स्वाभिमानानं ताट उभं राहिलं पाहिजे. काय होईल त्या परिणामांची पर्वा करून मामा रोज चालत नाही. जे व्हायचं ते घडतच असतं, ते काय आपल्याकरता थांबत नसतं, काहीच थांबत नसतं. पण कधीतरी आपला स्वाभिमान, कधीतरी आपला सन्मान, कधीतरी आपली अस्मिता, कधीतरी आपलं स्वयंस्फूर्तीचे विचार, या विचाराशी आपण बांधील राहिलं पाहिजे. आणि म्हणून इथं मराठी भाषेबद्दल मी सांगितलं. अध्यक्ष महोदय, पायाभूत सुविधा महत्वाकांक्षी योजनांबद्दल सकारात्मक की नकारात्मक? सगळा आराखडा तुमचा नकारात्मक आहे. सगळा आराखडा तुमचा नकारात्मक आहे या ठिकाणी. दुसरी गोष्ट, हे मी नाही छापलेलं, हे प्रकाशन माझं नाहीये, हे तुम्हीच केलेलं. सरकारी पैसे देऊन जाहिराती निर्माण केल्या असाल, आम्ही नाही काय केलं. सहकारी संस्थांच्या बाबतीत सध्याच्या सरकारचा दृष्टिकोन काय आहे? सहकार मोडीत काढायचा आहे. काही ठराविक भागामध्ये समृद्धी आली, ही सहकारामुळे आली. काही चुका ह्या प्रत्येक ठिकाणी होतच असतात. त्या चुका झाल्या त्या दुरुस्त करायच्या असतात. चूक झाली तर ती पुन्हा होणार नाही याची काळजी घ्यायची असते. पण अख्खा सहकारच मोडीत काढायचा आहे, अख्खा सहकारच मोडीत काढायचा आहे. वास्तविक सहकारानं अनेक भागामध्ये समृद्धी निर्माण केली. प्रत्येक वेळी आम्ही पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांच्यावर टीका करतो, आरोप करतो. सगळंच काही सरकारी पैशातून पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांनी उन्नती केली नाही, प्रगती केली नाही. स्वतः संशोधनामध्ये, स्वतः नवीन त्या ठिकाणी प्रयोग, स्वतः अभ्यासक्रम, असे अनेक प्रकारचे त्यांनी नवनवीन प्रयोग सुद्धा केले. आणि स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं काम हे पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांनी केलं. चुका झाल्या असतील, सत्तेचा वापर झाला असेल, सत्ता कुठल्या भागात नव्हती, कुठल्या भागात सत्ता नव्हती, पण त्या सत्तेचा परिपूर्ण उपयोग या लोकांनी केला. आज मोठमोठ्या शैक्षणिक संस्था, मोठमोठ्या दूध संस्था, मोठमोठे साखर कारखाने, अशा प्रकारच्या आणि सूतगिरण्या, अशा प्रकारचे अनेक उद्योग जे उभे राहिले आहेत, ते उद्योगांमध्ये 95, मला वाटतं 95%, मला पूर्ण माहिती नाही, पण मराठी माणसंच आहेत. कुठून आलेत ती माणसं? मराठी माणसं आहेत. ते उद्योग जर अडचणीत आणण्याचा आम्ही राजकीय कारणास्तव जर प्रयत्न केला तर आमच्याच मराठी माणसाच्या पायावर कुऱ्हाड आम्हीच मारल्यासारखी होईल. आणि म्हणून विरोधाला विरोध सगळ्या ठिकाणी करायचा नसतो. आणि म्हणून कायदा आणि सुव्यवस्था, रस्ते, पूल तर राजे. आता तुमच्या खात्यात काय चाललंय मला माहित नाही, तुम्ही चांगले आहात, राजे आहात, सगळं काय आहे. वाटोळं लागलंय आमच्या भागात रस्त्याचं, वाटोळं लागलंय आमच्या भागामध्ये रस्त्याचं. आमच्या भागामध्ये इरिगेशनची कामं मोठ्या प्रमाणात नाहीत. आमच्या भागामध्ये दुसरी मागणी काही नाही. आमच्या भागामध्ये, कोकणामध्ये फक्त आणि फक्त बांधकाम खात्याशी संबंधित असलेल्याच गोष्टी फक्त मागितल्या जातात. कारण प्रचंड पाऊस पडतो. गेल्या 2-3 वर्षामध्ये विरोधाला विरोध. अरे आम्हाला सुद्धा लोकांनी निवडून दिलंय. माझा प्रश्न आहे, सत्ता दिसाना. आज, काल, परवा, 10-15 वर्षापूर्वी तुम्ही सत्तेमध्ये गेला असाल, पण त्याच्या अगोदर या राज्यामध्ये, या देशामध्ये काँग्रेसचीच सत्ता होती. पण त्या काँग्रेसच्याकडं राजकारणातली जी सभ्यता होती ना, ती सभ्यता तुमच्याकडे आता राहिलेली नाही. मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय, मी माझ्या कानानं ऐकलंय. विरोधी पक्षाचा आमदार जर एखादं पत्र घेऊन गेला
तर काँग्रेसचा मंत्री तो विरोधी होता, तो माझ्या विरोधातला आहे की विरोधी पक्षातला, ह्याचा विचार नाही करायचा. तो ताबडतोब जर आपल्याला 5 रुपये घेतले, 6 रुपये घेतले, 10 रुपये घेतले, तर विरोधकाला न चुकता 7-8 रुपये तरी द्यायचा. मी म्हणतो 5 रुपये तरी विकासाला काँग्रेसवाले द्यायचे. काय असेल, आम्ही तक्रारी केली नसतील. माझ्यासारखा माणूस ज्या वेळेला त्या मतदारसंघातनं सातत्याने निवडून येतो, त्यावेळेला मी त्या पक्षाच्या लोकांना त्रास दिलाच असेल ना, मी त्या पक्षाच्या विरोधात काम केलंच असेल ना, मी तिथल्या पक्षांच्या सत्ताधारी पक्षाच्या लोकांना त्या ठिकाणी काही ना काहीतरी माझ्या पक्षाचं वर्चस्व व्हावं म्हणून त्यांचं राजकीय अस्तित्व मी धोक्यात आणलं असेलच ना. मग त्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या मंत्र्याकडे तक्रार नसेल केली, त्यांनी तक्रार जरूर केली असेल. ह्या भास्करला कशाला पैसे देता, हा तर तिथं जाऊन कामं करतो आणि आपल्या सरकारच्या विरोधात बोलतो. पण काँग्रेसची जी काही एक परंपरा होती, एक सभ्यता होती, ती ऐकून ठेवा. काँग्रेसवाले काय म्हणायचे, आम्ही जे पैसे देतो, आम्ही जे काम करतो अध्यक्ष महोदय, ते त्यांचं व्यक्तिगत काम करत नाही. आम्ही लोकशाही मानतो आणि लोकांनी त्यांना निवडून दिलंय. याचा अर्थ तो विरोधी पक्षाचा असला तरी त्याचा लोकांनी निवडून दिल्यामुळं आम्ही जे काम करतो ते लोकांचं करतो. ही सभ्यता आज महाराष्ट्राच्या राजकारणातून लोप पावली. ही सभ्यता महाराष्ट्राच्या राजकारणातून नाहीशी झाली आहे. यातून महाराष्ट्राचं काही हित होणार आहे असं नाही, यातून महाराष्ट्राचं काही भलं होणार आहे असं नाही, यातून महाराष्ट्राची काही उन्नती फार होईल असं नाही. कुठल्या भ्रमात वावरतात तुम्ही. शरीरातला एखादा भाग जर विकलांग झाला, एखादा भाग जर अधू झाला, एखादा भाग जर निकामी झाला, तर पूर्ण क्षमतेनं त्या माणसाला काम करता येत नाही. या राज्याचे आपण विविध प्रकारची विविध अंग आहोत, त्यामुळे एकाला कोणाला तरी अशा पद्धतीनं तुम्हाला अधू करून चालणार नाही. राज्य पुढे घेऊन जायचं असेल तर सर्वांना बरोबर घेऊन जावं लागेल. अशा पद्धतीची मी आपल्याला विनंती करतो. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेता. काय झालं 2016ला याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं आरमार, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक, जगामधलं प्रसिद्ध स्मारक म्हणून आम्ही समुद्रामध्ये उभं करणार आहोत. कुठं गेलं ते स्मारक, काय झालं त्या स्मारकाचं, किती निवडणुका झाल्या, देशाच्या पंतप्रधानांकडून तुम्ही भूमिपूजन करून घेतलं. कुठं आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक, कुठं आहे इंदू मिल मधलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक, कुठं आहे स्मारक ते. अशा पद्धतीची अनेक ठिकाणची अनेक स्मारक आज तुम्ही या ठिकाणी बंद पाडलेली आहात. आणि म्हणून नुसत्या फुशारक्याने फक्त मोठेपणा मारून या ठिकाणी प्रश्न सुटणार नाही आणि राज्याची या ठिकाणी प्रगती होणार नाही. आणि म्हणून राज्याची प्रगती जर करायची असेल तर सर्वांना या ठिकाणी बरोबर घेऊन जा, बरोबर घेऊन चला, अशा प्रकारची विनंती करतो तुम्हाला. तुम्ही सातत्यानं सांगत होतात उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वेळेचं अनेक त्यांनी योजनांना काहीतरी त्यावेळेला स्टे दिला होता. परिस्थिती तशी होती, कोरोनाचं संकट होतं आणि त्यामुळं त्यांनी काही योजनांना स्टे दिला म्हणून त्यांना स्थगिती सरकार तुम्ही म्हणत होता. आज मला तुम्हाला सांगायचं आहे की तुमच्याच कारकिर्दीमध्ये किती योजनांना तुम्ही या ठिकाणी स्थगिती दिलेली आहात. ते सगळी माहिती मी या ठिकाणी आणलेली आहे. थोड्या वेळानं ती माझ्या हाताला लागली की मी नक्की तुम्हाला सांगेन. काय आज मराठी शाळांची अवस्था आहे, मराठी शाळांची अवस्था काय आहे. 800 शाळा, 850 शाळा आज बंद होण्याच्या मार्गावर आहेत. कुठे गेला राईट टू एज्युकेशनचा ऍक्ट, कुठे गेला राईट टू एज्युकेशन. शिक्षणात यांच्या जमिनी, शाळांच्या जमिनी कोणाला तरी खाजगी माणसाला एकत्रितपणे शाळा चालवायला द्यायचा विचार आहे. संपूर्ण महाराष्ट्रातले डेपो, एसटी डेपोच्या जागा कोणाला तरी विकसित करण्याकरता द्यायच्या आहेत. संपूर्ण एसटी डेपो हे शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये आहेत. शाळा विकसित करण्याकरता डेपो विकसित करण्याचं नाव घ्यायचं आणि कोणाच्या तरी नावानं या सरकारी जमिनी कुठल्या तरी व्यापाऱ्याला देण्याचा घाट हे सरकार घालतंय. आणि म्हणून हे सरकार राज्य बुडवायला निघालेलं आहे की राज्य तारायला निघालेलं आहे. याचा विचार एकदा तुम्ही आम्ही सर्वांनी एकत्रित बसून करण्याची गरज आहे, एकत्रितपणे बसून करण्याची गरज आहे. आणि म्हणून बांधवांनो, भगिनीनो, अनेक मुद्द्यांवर बोलता येईल. आज महाराष्ट्रामध्ये देशात बघितलं तर महाराष्ट्राचा देशात सलग भ्रष्टाचारामध्ये सलग पहिला नंबर आहे महाराष्ट्राचा. ही सगळी सरकारी प्रकाशन आहेत. माझा वैयक्तिक आरोप नाहीये आणि म्हणून मी आरोप पण करतोय की सलग 4थ्या वर्षी
भ्रष्टाचारामध्ये या ठिकाणी महाराष्ट्राचा पहिला अव्वल नंबर लागलाय. संपूर्ण प्रकरणामध्ये देशात सलग 4थ्या वर्षी अव्वल स्थानावर असून लाचखोरीचे गंभीर परिणाम समोर आलेत. लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं 888 लाचखोर अधिकारी कर्मचाऱ्यांना अटक केली, ज्यामध्ये सर्वाधिक गुन्हे हे नाशिकमध्ये नोंदले गेलेत. 172 पोलीस ऑफिसर त्यांना पकडलंय. महसूल विभागातले, नगर विकास विभागातले अशा पद्धतीच्या भ्रष्टाचाराशी संबंधित असलेले 682 गुन्हे एका वर्षात दाखल झालेले आहेत. यामध्ये नाशिक विभाग हा 138, पुणे 124, छत्रपती संभाजीनगर 109, ठाणे 83, अमरावती 73 या विभागांचा आणि मुंबई सह कोकण 39 या यादीत क्रमांक लागतो. 2025 मध्ये राज्यात 988 संशयित तब्बल 3,54,49,695 रुपयाची लाच स्वीकारत असताना अधिकारी सापडलेले आहेत. वर्ग 2 चे 124 अधिकारी 81,90,000 आणि 950 रुपये. वर्ग 3 चे 474 अधिकारी 1,07,09,295 रुपये आणि वर्ग 4 च्या 40 कर्मचाऱ्यांनी 4,70,900 रुपयाचा त्या ठिकाणी एसीबीने अँटी करप्शन ब्युरोने त्यांना पकडण्याचं काम केलेलं आहे. महाराष्ट्रातली ही प्रकरणं तर सरळच आहेत. 2021ला 715, 2022ला 688, 2023ला 763 आणि 2024ला 752 प्रकरणं या ठिकाणी आपल्या सर्वांना तिथं दिसत आहेत. आज आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्यांचं भयावह असं वास्तव आहे. राष्ट्रीय गुन्हे ब्युरो NCRBने त्यांच्या ऑक्टोबर 2025च्या अहवालात म्हटलंय की देशात 2023-24 मध्ये 10,786 शेतकरी शेतमजुरांनी आत्महत्या केल्या देशामध्ये. त्यापैकी सर्वाधिक 6,769 म्हणजेच 38.5% हे महाराष्ट्रातले शेतकरी आहेत. सरकार हे महाराष्ट्रातले शेतकरी आहेत. कर्नाटकमधले 22.5% आहेत आणि त्यानंतर तामिळनाडू वगैरे. महाराष्ट्रात सर्वाधिक 6,669 शेतकरी आत्महत्येची नोंद झाली असून 4,150 शेतकरी आणि 2,519 मजुरांनी आत्महत्या केली, ज्याच्यामध्ये 250 महिला आहेत. 250 महिला आहेत. महाराष्ट्राचा नंबर 1 ला लागतो. नंतर कर्नाटक, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, तामिळनाडूमध्ये त्यानंतरच्या आत्महत्या झालेल्या आहेत. पण या देशामध्ये काही राज्य अशी आहेत की एकही शेतकरी आत्महत्या करत नाही. अशी देखील काही या ठिकाणी मग पश्चिम बंगाल आहे, ज्या बंगालबद्दल सकाळ संध्याकाळ आम्ही रान उठवत असतो. त्या पश्चिम बंगालमध्ये एकही आत्महत्या होत नाही. ओरिसामध्ये होत नाही, झारखंडमध्ये होत नाही, हिमाचल प्रदेशमध्ये होत नाही, अरुणाचल प्रदेशमध्ये होत नाही. आणि आपल्या शेजारचं राज्य गोवा, मणिपूर, मिझोराम, नागालँड, त्रिपुरा, चंदीगड, दिल्ली, लक्षद्वीप या राज्याची एकही शेतकऱ्यांना आत्महत्या केल्याची नोंद नाही. एकही आत्महत्या केल्याची नोंद नाही. आणि म्हणून आपल्याला सगळ्यातून यातून जर बाहेर काढायचं असेल तर फक्त घोषणांच्या हवेचे बुडबुडे काढून आणि घोषणांचा या ठिकाणी सुकाळ दाखवून आणि अंमलबजावणीचा दुकाळ दाखवून काहीही पदरात पडणार नाही. काहीही पदरात पडणार नाही. तू काय केलंस, मी काय केलं, पहिल्या वक्त्याला कितीही बोलू द्यायचं असं BSc मध्ये ठरलंय. मी बसतो तसं काय नाही, 5 मिनिटात बसतो, पण ठरलंय. 44 मिनिटं झाली. 44 मिनिटं झाली. नाही पण त्याला काय, मी अध्यक्ष महोदय मी बसतो नाही असं नाही, मी खूप बोललो, परंतु तिथे BSc मध्ये असं ठरलंय की पहिला जो वक्ता असेल या पक्षाकडे आपण बोला ना. ओके ठीक आहे. आणि म्हणून या ठिकाणी 5 वाजेपर्यंतच आहे आजचं. का नंतर प्रस्ताव आहे 293चा. उद्या परत हा आहे दुसरा दिवस. नाही पण मी पुरं करतो. मी काय उद्या पुन्हा नको, कारण मग ते बरं दिसत नाही. 1-2-4 मिनिटं इकडे तिकडे झाली तर समजून घ्या. आपण ऑनलाईन राहू राजे, तुम्ही ऐकायला बसणार? बसले हो. आणि म्हणून शेतकऱ्यांचं आत्महत्येचं प्रमाण किती मोठ्या प्रमाणात आहे याचा विचार आपण करण्याची गरज आहे. आपण काय सांगत होतो, तुझ्या काळात किती झालं, माझ्या काळात किती झालं, ह्याच्या काळात किती झालं, त्याच्या काळात किती झालं.
हे असं एकमेकाकडे त्याच्या काळात झालं म्हणून माझ्या काळात झालंच पाहिजे का? त्याच्या कारकिर्दीत एखादी गोष्ट चुकीची झाली ती योग्य होती का असं जर आपण म्हणणार असू तर माझ्या कारकिर्दीमध्ये व्हायला पाहिजे, पण ते चुकीचं होतं आणि माझ्या कारकिर्दीत जे घडतंय ते योग्य होतं असं म्हणून यातून मार्ग निघणार नाही, यातून मार्ग निघणार नाही. आणि म्हणून यातून जर मार्ग काढायचा असेल तर मला असं वाटतं की सरकारनं मदत तर करायला पाहिजे. सरकार मदत तर करतंय, पण मला असं वाटतं आता कुठेतरी इथं समाज प्रबोधनाची गरज आहे. समाज प्रबोधनाची गरज आहे. मदत तर करूच, पण मदत करत असताना सुद्धा जगामध्ये अशा कितीतरी घटना घडतायत, कितीतरी अशी लोक आहेत, कितीतरी अशी माणसं आहेत, व्यवसाय करणारे लोक असतील, ट्रक व्यवसाय करणारे लोक असतील, गाडी चालवणारा ड्रायव्हर असेल, गाडीवर काम करणारा क्लीनर असेल, शाळेमध्ये शिकवणारा मास्तराबरोबर शिपाई असेल, हे लोकांच्यावर संकट नाही आहेत का? यांच्यावर काय आपत्ती येत नाही का? यांच्या संसारामध्ये काय अडचणी नाही आहेत का? प्रत्येकाला काही ना काय अडचणी आहेतच. आणि म्हणून आता कुठंतरी त्या माणसांचं आपण प्रबोधन करण्याची गरज आहे. त्यांना सांगण्याची गरज आहे की परिस्थितीबरोबर आपण संघर्ष करू, परिस्थितीचा आपण सामना करू, आलेल्या संकटाला तोंड देऊ, परंतु आत्महत्या बाबांनो रे करू नका. आत्महत्या हा या सगळ्यावरचा उपाय नाही. बहुसंख्य पुरुष लोकच आत्महत्या करतायत, महिला बिचाऱ्या मागे राहतायत. आणि मग त्या आत्महत्याची कारणं काय असतात? मुलीचं रखडलेलं लग्न, बँकेचं थकलेलं कर्ज, नैसर्गिक आपत्ती. या विदर्भ आणि मराठवाड्याच्या वाट्याला तर आयुष्यभरती नैसर्गिक आपत्ती हात धुवूनच पाठीमागे लागलेली आहे. काही ना काय पीक जेव्हा चांगलं येतं तेव्हा एखादी आपत्ती येते. आता तयार होणार पीक सगळं काय ना काय आपत्ती त्यांच्या पाठीमागे लागलेलीच आहे आपत्ती पाठीमागे. पण मला तुम्हाला तरी सुद्धा सांगायचं आहे की ह्या सगळ्यावरचा उपाय आत्महत्या नाही. या सगळ्यावरचा आत्महत्या उपाय नाही. बुलढाण्यामध्ये घाटाच्या खालीनी घाटाच्या वर असे 2 भाग उल्लेख केला जातो. एकदा मी बुलढाण्याला बुलढाण्याला गेलो, एवढी मोठी निवेदनं सर्वांनी दिली. मी त्यावेळेला मंत्री होतो. मी आपली निवेदनं घेतली आणि मी निघालो. ते म्हणले नाही तुम्ही काहीतरी बोललं पाहिजे. मी म्हटलं बा मी काय बोलणार नाही. एक तर माझा स्वभाव आहे तो थोडासा रोखठोक आहे. खोटं आयुष्यात कधी मला बोललेलं आवडत नाही आणि उगाच कोणाची तरी भलावण करायची आणि कोणाला बरं वाटेल असं बोलायचं आणि खरं टाळायचं हे माझ्या रक्तात नाही. त्यामुळे मी काय बोलेन हे तुम्हाला आवडणार नाही. मी भाषण केलं. मी त्यांना सांगितलं की तुमच्यापेक्षा सुद्धा माझा कोकण गरीब आहे. तुम्हाला असं माझ्या अंगावरच्या कपड्यावरून तुम्ही जाऊ नका की माझ्या कोकणामध्ये सगळं अलबेलं आहे, गरीब आहे. अनेक प्रसंग येतात, भूकंप येतो, नदीला पूर येतो, आमच्याकडे जमीन जागा नाही, आमच्याकडे कधी ना कधी सायक्लॉन होतं, भयान वादळ येतं, काय वाटेल ते होतं. पण कोणीही 2021चा पूर तुम्हाला माहिती आहे, चिपळून पाण्याखाली गेलो होतं, सगळं झाडून काही शिल्लक राहिलं नव्हतं. गेल्या 150-200 वर्षात कधी पूर आला नव्हता तेवढा आला. दुसऱ्या दिवशी सगळे उठले. काय करायचं? देवाची कृपा. नशिबात होतं ते घडलं म्हणून साफसूफ करायला सुरुवात केली. मी त्यांना 2-3 उदाहरणं सांगितली. मला वाटलं तर लोक मला मारतीलच, हा मोठा शाणा आलाय मला शिकवायला. मी घाट चढून गेलो नाही. हेलिकॉप्टर होतं, पवारसाहेबांनी मला हेलिकॉप्टरच दिलं होतं तेव्हा पाठोपाठ ते लोक आले. मी म्हटलं बहुतेक काहीतरी तर राडा आहेच. ते म्हटले नाही आमच्याकडे बैठक झाली. कुणीतरी येऊन आम्हाला हे प्रबोधन करून सांगितलं पाहिजे, आमची कोणीतरी हिंमत वाढवली पाहिजे. आमच्या दुःखावर फुंकर घालण्याच्या ऐवजी आमच्या दुःखावरच सातत्यानं दुःख तर आमचं दुःख बद्दल फार मोठं असं कणव असल्यासारखं बोलण्यापेक्षा मला असं वाटतं ह्या आत्महत्या म्हणजे किळसवाण्या. पुरुषानं आत्महत्या केल्यानंतर त्या महिलेच्या वाट्याला, महिलेच्या गळ्यामध्ये त्या मुलीचं लग्न पडत नाही का? त्या बाईनं काय करावं? तुम्ही पुरुषांनी आत्महत्या करता म्हटल्यानंतर त्या बाईनं काय करावं? त्या मुलीचं लग्न कार्य तिनं कसं करावं? तिनं बँकेचं कर्ज कसं फेडावं? आणि म्हणून त्याला सांगावं लागेल की हे सगळं करून सरकार तर तुझ्या पाठीशी आहे, पण आत्महत्या हा शेवटचा उपाय आहे. बाबा रे, हात जोडतो तुला मी, तू आत्महत्या करू नकोस. आत्महत्येकरता आता सरकारने मदत केली. निसर्ग कायम त्या बिचाऱ्यांच्यावर कोपलेलाच आहे, आम्ही काही म्हटलं तरी, पण त्यांचं आत्मबल वाढवण्याची गरज आहे आणि म्हणून ते आपण करावं. अशा प्रकारची मी आपल्याला विनंती करतो. मी 2-3 गोष्टी या ठिकाणी शोधत होतो की तुम्ही एकतर कागद हातामध्ये घेऊन आयुष्यामध्ये पहिल्यांदा बोलायला मला जमतंय. मला कागद घेऊन बोलायला जमतच नाही, पण
मी शोधत होतो की तुमच्या कारकिर्दीमध्ये तुम्ही किती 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 योजना बंद केल्यात, त्या सगळ्या मी शोधत होतो. निवडणुकीकरता फक्त योजना कशा चालू केल्यात, झुणका भाकर केंद्र असेल, काय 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 भरपूर ती योजना असेल, त्या सगळ्या योजना तुम्ही कशा बंद केल्यात घ्या. तुम्ही त्यावेळेला उद्धव साहेबांना सांगत होतात की तुम्ही स्थगिती सरकार, म्हणजे त्या सरकारमध्ये तुम्ही पण होतात, कमीत कमी तेवढं तरी टाळायचं असतं, ते पण तुम्ही टाळत नाही. पण ठीक आहे, काय काय बंद केलं तुम्ही? निवडणुकीच्या पूर्वी लोकांची मतं मिळवण्याकरता तुम्ही सगळं पदरात पाडून घेतलं आणि निवडणूक संपल्यानंतर काय केलं? कुठे गेला आनंदाचा शिदा? त्याच्यानंतर काय गणपती आला नाही, दसरा आला नाही, दिवाळी आली नाही, कुठे गेला आनंदाचा शिदा? मामा आनंदाचा शिदा वाटत होते त्यावेळेला स्वतःचे स्टिकर बिकर लावून. स्वच्छता मॉनिटर कुठे गेले? लाडक्या भावाला अप्रेंटिसशिपचा तुम्ही कोर्स देणार होता, कुठं झाला? कोर्स का बंद झाला? मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना का बंद झाली? 1 रुपयात पीक विमा योजना का बंद झाली? एक राज्य एक गणवेश कुठं गेला? तो गणवेश कुठं गेलाय? कुठं अडकलाय? कुठं दीपक केसरकरांच्याकडं कुठं अडकलाय? तो कुठं आहे? तो बघायला हवाय. योजना दूत, तुम्ही योजना दूत तयार केलेत, ती योजना कुठे गेली? नमो कामगार कल्याण योजना बंद करून टाकलीत. नमो नमो करून मोदी साहेबांच्या नावाचा उपयोग फक्त मतं मिळवण्याकरता केली. नमो तीर्थस्थळ व गडकिल्ले संवर्धन योजना कुठे आहेत? मला वाटलं दादा काय मला थांबवतात की काय? नाही, या नको, हे कुठे गेल्या ह्या योजना? या सगळ्या निवडणुकीकरता लोकांच्या समोर फंडे आणलेत, लोकांच्या भावनेनं हात घातलं, महिलांना सांगितलं 2100 रुपये देईन. अध्यक्ष महोदय, मी जबाबदारीनं सांगतो, आज राज्याच्या डोक्यावर 9,32,000 कोटी रुपये कर्ज आहे. किती आहे? तुम्ही सगळे लबाड आहात. तुम्ही आमच्या बहिणींच्या नावाने खापर बोडताय. बाकीच्यांची काय मतं असतील मला माहित नाही, पण माझं पहिल्या दिवसापासूनचं ठाम मत आहे की हा डोक्यावर कर्जाचा डोंगर झालाय, ह्या आमच्या लाडक्या बहिणींच्या मुळे नाही. लाडक्या बहिणींच्या मुळे नाही. आठवण करा, आज कैलासवासी दादा इथं हजर नाहीत. निवडणुकीच्या पूर्वी सप्लिमेंटरी बजेटमध्ये आपण 46,000 कोटी रुपयाची तरतूद केलेली होती. 46,000 कोटी रुपयाची सरकारने तरतूद केली होती. आज 46,000 कोटी रुपये तुम्हाला लागत नाहीयेत, 32 की 33,000 कोटी रुपये फक्त लागत आहेत. 2,53,00,000 महिलांना 1,500 रुपयाप्रमाणात तुम्ही त्या ठिकाणी निवडणुकीच्या अगोदर 1500 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये टाकलेत. कुणी न मागता जबरदस्तीने टाकलेत. आज त्यातला आकडा थोडाफार मागं पुढे होत असेल राजे, पण 57 लाख महिलांना तुम्ही वेगवेगळी कारणं सांगून कमी केलं. 57 लाख महिलांना तुम्ही त्या योजनेपासून आता बाजूला केलं. कसा वाढतो आकडा तुमचा? 46,000 कोटी रुपये 2,53,00,000 महिलांकरता लागत होते, आज 57 लाख महिला कमी झाल्या. कसा लागतात एवढे तुम्हाला पैसे? फसवताय तुम्ही. तुमचा भ्रष्टाचार एवढा आहे, एका एका कामामध्ये टक्केवाऱ्या तुमच्या एवढ्या आहेत. काय झालं घोडबंदरच्या रस्त्याचं? सुप्रीम कोर्टाने तुमच्या कानपडात मारली. 6,200 कोटी रुपयाचं टेंडर तुम्ही काढलं, सुप्रीम कोर्टापर्यंत विषय गेला, डिटेल्स मी सांगत नाही. आणि तोच रस्ता 6,200 कोटी रुपयाचा रस्ता सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी त्याचं इस्टिमेट वगैरे केलं, त्यावेळेला 3,000 कोटी रुपयाचा रस्ता झाला. एका योजनेमध्ये 3,200 कोटी रुपये तुम्ही भ्रष्टाचार केला. एका योजनेमध्ये अशा 1760 योजना तुम्ही त्या ठिकाणी केल्यात. अनेक प्रकारची टेंडर्स ही आता फक्त मंत्रालयातून निघतायत. माझ्या आयुष्यामध्ये मी कधीच कोणावर भ्रष्टाचाराचा आरोप केला नाही. मी धोरणावर बोलतो, मी योजनेवर बोलतो, पण आता तुम्ही त्या आमच्या बहिणींच्या नावाने खापर फोडत असाल तर आमच्यासारख्याला बोलावं लागणार आहे. अजिबात या लाडक्या बहिणींमुळे तुमचं सरकार अडचणीत नाही. तुम्हाला हळूहळू या बहिणींमुळे सरकार अडचणीत आहे. बहिणींमुळे सरकार त्या ठिकाणी कर्जबाजारी झाले म्हणून तुम्हाला योजना बंद करायची आहे. नाही, आजच्या दिवशी तर मी सांगेन, तुम्ही निवडणुकीच्या पूर्वी बोलला होतात 1500च्या ऐवजी 2100 देईन. उद्याच्या अर्थसंकल्पामध्ये अजून तो प्रिंट झालेला नाही. अर्थसंकल्प तो कधी होतो तो मला चांगला माहिती आहे, अजून झालेला नाही मामा. अरे कसा होईल मला माहिती नाही तो कधी होतो तो. आणि म्हणून आता 2100 रुपये द्या 2100 रुपये. तुम्हीच बोलला होता शेतकऱ्यांची कर्जमाफी, तुम्हीच बोलला होता. कुठला काढला जून महिना शोधून? जून महिन्याला कुठला मुहूर्त येणार आहे? उद्धव बाळासाहेब ठाकरेंना तुम्ही वाटेल त्या परीने दोष द्या.
माझं काही म्हणायचं नाही मला, परंतु कोरोनाच्या कालावधीमध्ये त्या काम केलेल्या माणसानं शेवटी तुम्हाला त्याची जाणीव नसली किंवा आठवण राहिली नसली तरी महाराष्ट्राच्या ते मनामध्ये आहे. पण 2 लाख रुपयाचं कर्जमाफी होतात तुम्ही त्या मंत्रिमंडळामध्ये. 2 लाख रुपयाची कर्जमाफी, त्याच्या अगोदर कर्जमाफी होत होती तेव्हा 73 प्रकारचे दाखले लागत होते. 73 प्रकारचे दाखले लागत होते. पण उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या सरकारमध्ये एका ऑर्डरवर 2 लाख रुपयाची कर्जमाफी एका क्षणात शेतकऱ्यांची झाली. कोणाचीही कुठल्याही प्रकारची तक्रार आली नाही आणि भ्रष्टाचाराची पण तक्रार आली नाही. त्यांनी प्रोत्साहनपर योजना, जे प्रामाणिकपणे कर्ज भरतात, आपण ज्यांना भरणं शक्य नाही त्यांना मदत करतो, पण जे प्रामाणिकपणे कर्ज भरतात त्यांना सुद्धा प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि त्यांना सुद्धा कर्ज भरण्याकरता उद्योगदूत केलं पाहिजे. म्हणून 50,000 रुपयाची योजना त्याच वेळेला जाहीर झाली. काढून बघा बजेटचं पुस्तक, सरकार पडलं त्याच वेळेला 6,000 कोटी रुपयाची तरतूद त्या बजेटमध्ये तयार झालेली होती, त्या बजेटमध्ये झाली होती. म्हणून या राज्यपाल महोदयांच्या भाषणातून तुम्ही लोकांना फसवण्याचे जे काही उद्योग केले ते जरा बंद करा. पण मी तुम्हाला आता सांगतो की तुम्हाला आता भविष्यात हे फसवण्याची गरजच नाही. राज्यपालांचं भाषण चांगलं ठेवण्याची गरजच नाही. आता तुम्ही नवीनच फंडा काढला होता. नुकत्याच झालेल्या निवडणुकीचं उदाहरण उद्याच्या उत्तराच्या भाषणामध्ये या ठिकाणी दिलं जाईल आणि आम्हाला ऐकवलं जाईल. हे आम्हाला माहिती आहे. काय तुमची समाजामध्ये पद राहिले, काय तुमच्या पक्षाचं महत्व राहिलंय, काय तुम्हाला कोणी निवडून दिलं, कोणी आम्हाला निवडून दिलं नाही. नगरपालिकेमध्ये मी 1 मिनिटात अटकतो फक्त काय ते नाही मी ऑनलाईन राहत नाही. मी राहिलो तर बरेच मुद्दे आहेत पण नको आता ऑनलाईन नको. मी आता संपवतो. आणि म्हणून तुम्हाला मतं कोणी दिला नाही. नगरपालिकेला, नगरपंचायतीला, महानगरपालिकेला, जिल्हा परिषदेला, पंचायत समितीला कुणी मतं दिला नाही म्हणून मी जोरदोरानं सांगाल. मामा आतला आवाज जरा विचारा. इतके वर्ष तुम्ही आम्ही सगळेच राजकारणामध्ये आहोत. अरे काय हे मतामागं पैसे तुम्ही वाटप चालवलं, हे काय चालवलं आहे काय? पर मतामागं तुम्ही वाटप काय चालवता, काय चाललंय ह्याचं बुमरँग होणार आहे. आम्ही काँग्रेसला शिव्या देत होतो त्या काळात, भाजप आणि शिवसेना आम्ही एकत्र होतो. पर मताला पैसे, आता तर त्याच्या पुढचा फंडा ईव्हीएम संपलं, मतचोरी मतदारातली कमी जास्त करणं हा विषय संपला. आता मताला पैसे वाटणं संपलं. आता तुम्ही समोरचा उभा राहिलेला उमेदवारच मागे घ्यायला लावता, बिनविरोध करता. अरे करताय काय या लोकशाहीचं? त्या मताला काय किंमत राहणार आहे की नाही? जर मतदानानं जर एखादा सदस्य निवडून आला नाही तर त्याच्या भागातला जो कोणी मतदार असेल किंवा नागरिक असेल तो त्याच्या दरवाज्यात कुठल्या तोंडानं जाणार? त्याला कुठल्या तोंडानं जा विचारणार की माझं तू काम केलंच नाही, मी तुला निवडून दिलाय, माझं मत दिलंय, माझ्या गावाचं काम केलंच नाही. तो सरळ सांगितलंय चल तुझं मत घेऊन मी काही निवडून नाही आलो. तो बिनविरोध आला ना. 1952 साली देशाच्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या. 2026 पर्यंत फक्त 52 लोक बिनविरोध निवडून आले. पण एकट्या परवाच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही 68 लोकांना बिनविरोध निवडून आणलं. अरे संविधान तुम्हाला काय मान्य आहे की नाही? घटना तुम्हाला काय मान्य आहे की नाही? लोकशाही तुम्हाला काय मान्य आहे की नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाचे राष्ट्रपती असतील नाही तर माननीय पंतप्रधान महोदय असतील, हे मतदान केंद्रावर जेव्हा जातात तेव्हा त्यांना सुद्धा एकच मत देण्याचा अधिकार आहे. आणि माझ्यासारखा तुमच्यासारखा सामान्य माणूस जेव्हा मतदान केंद्रावर जातो त्याला सुद्धा एकच मत देण्याचा अधिकार आहे. एवढं त्या मताचं मोल आणि महत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 74 वर्षापूर्वी ठरवून ठेवलेलं आहे. कुठल्या दिशेनं आम्ही राज्य घेऊन जातोय, कुठल्या दिशेनं आम्ही या ठिकाणी आमचा देश घेऊन जातोय. आणि म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला एवढीच विनंती करतो की शेवटी हा लोकशाहीचं पावित्र्य जपा. शेवटी लोकमताचा आदर करा. तो सत्ताधारी आहे की विरोधी आहे, ते संख्येनं जास्त आहेत की मोठे आहेत, याचा विचार न करता लोकशाहीला विरोधक पण पाहिजे आणि सत्ताधारी पाहिजे, तरच ही लोकशाही सन्मान मार्गाने चालेल, योग्य दिशेने चालेल. न पेक्षा एक चाक काढून ठेवलं तर नक्की दुसरं चाक हे तिरकत चालणार आहे, ते सरळ कधी जाणार नाहीये. आणि म्हणून आम्ही संख्येनं कमी आहोत म्हणून आमची टिंगल टवाळी करण्यापेक्षा आमचा योग्य तो मान सन्मान राखा. आम्हाला लोकांनी निवडून दिलंय, आम्हाला तुम्ही एकही पैसा विकासाला देत नाही, याचा अर्थ तुम्हाला असं वाटतं की तुम्ही आमची जिरवताय. आमची काहीही जिरत नाही. नियतीच्या मनामध्ये असेल ते घडेल.
पण तुम्ही त्या भागाचंच वाटोळं लावताय, त्या भागातल्या जनतेबरोबर तुम्ही अन्याय करताय, तो करू नका एवढीच विनंती करतो. राज्यपाल महोदयांच्या भाषणाला विरोध का केला ते सगळे मुद्दे सांगितलेत. इथं अनेक मुद्दे या ठिकाणी सांगण्यासारखे आहेत. राज्यातली कायदा आणि सुव्यवस्थेचं किती वाटोळं लागलंय, किती बेरोजगार झालाय, त्या संदर्भात सुद्धा मला बोलायचं होतं, पण मी ते आता न बोलता मला आपण खूप वेळ दिला अध्यक्ष महोदय, आणि सभागृहाने सुद्धा मी जे जे बोललो ते पिन ड्रॉप सायलेंट ऐकून घेतलं, त्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि राज्यपालांच्या या भाषणाचा विरोध करतो. राज्यपालांना तुम्ही सगळं खोटं बोलायला लावलं म्हणून तुमचा निषेध करतो, आणि तुमच्या नादाला लागून राज्यपाल खोटे बोलले म्हणून त्यांच्याबद्दल खेद व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नाही, आता आपण राज्यपालांच्या चर्चा आता संपवतोय. 5 वाजेपर्यंत होतं, आपण जास्ती दिलेली आहे. आता 293चा सुरू करायचं आहे. उद्या आहे ना परत उद्या? हा, मग तुम्हाला ऑनलाईन ठेवायचं. ऑनलाईन ठेवा. हा, म्हणजे उद्याला मला सुरुवात करता येईल. माननीय अध्यक्ष महोदय, राज्यपाल महोदयाच्या अभिभाषणावरील प्रस्तावावर जी चर्चा या ठिकाणी होत आहे त्याला विरोध करण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, हे अभिभाषण म्हणजे मागच्या 57 परिषदामध्ये हे अभिभाषण आहे. त्यातील 20 मुद्दे हे मागच्याच अभिभाषणातील आहेत. म्हणजे खरं तर पाहिलं तर हे परिषदातील 58 परिषद जे काही आहेत त्यातील 38च आपण म्हणूया, 57 मधील 37 म्हणूया, 20 त्याचीच रिपीट आहे. म्हणजे यावरून मला वाटतं की ज्या सगळ्या अभिभाषणावरच्या चर्चेनंतर आता भास्करराव जाधवसाहेब बोललेत, अध्यक्ष महोदय, म्हणजे सुरुवातीलाच माझं शासन म्हणून सगळे राज्यपाल म्हणतात. खरं तर हे शासनाच्या या संदर्भात या छत्रपती शिवरायांच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आणि भगवान बिरसा मुंडा, महात्मा ज्योतिबा फुले यांचं नाव घेतलं गेलं. अध्यक्ष महोदय, यांच्या नावाने सुरुवात केली, परंतु यांचं नाव घेत असताना अध्यक्ष महोदय यांचा अवमान करणाऱ्यांना मात्र, महाराष्ट्राच्या मातीमध्ये अवमान करणाऱ्यांना मात्र त्यांना पद्मश्री नावाने पुरस्कृत सुद्धा केलं जातं, त्यांचा सन्मान केला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणारी, महात्मा ज्योतिबा फुलेंचा अवमान करणारी, जी काही त्यांचा अवमान करणारी या महाराष्ट्रामध्ये येऊन महाराष्ट्राच्या राजभवनात बसून अवमान करणाऱ्यांचा जर होत असेल तर कुठल्या तोंडाने आपण यांच्या या महापुरुषाचं नाव घेतो आणि त्यांना पद्मभूषण पदवी देऊन त्यांचा गौरव करतो? म्हणजेच या मातीतील, या महाराष्ट्रातील, देशातील या महापुरुषांच्या संदर्भात तुमची भूमिका, तुमचे विचार हे नाव घेत असताना थांबू. ऑनलाईन ठीक आहे, मी उद्याला ऑनलाईन राहायला हरकत नाही ना. चला, थँक्यू केळकर साहेब. नियम 293 अन्वये चर्चा. हो, नाही उद्या आहेत ना. उद्या 4 तास आहे. 4 तास. त्याची नावं बरोबर आहे. हो, ठीक आहे. चला 293. माननीय अध्यक्ष महोदय, कंटिन्यू करू. बिलं घ्यायच्यात ना, इंट्रोडक्शन लेगवर राहतो, यांचं कंटिन्यू करा. मंत्री नाही आलेलं, तुमचं कंटिन्यू करा ना. हा, तुमचाच करा. कोण आले? कुठे मंत्री? कुठे?
नाही, इंट्रोडक्शन आहे. इंट्रोडक्शन आहे. पुनर्स्थापनार्थ सन 2026चे विधानसभा विधेयक क्रमांक 1. माननीय अध्यक्ष महोदय, सन 2026चे विधानसभा विधेयक क्रमांक 1 महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नागरी सुधारणा विधेयक 2026 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. प्रस्ताव असा आहे की सन 2026चे विधानसभा विधेयक क्रमांक 1 महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक 2026 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2026चे विधानसभा विधेयक क्रमांक 1 महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक 2026 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे. होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. मंत्री विधानसभा विधेयक क्रमांक 2. कुठलं? मांडा. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2026चे विधानसभा विधेयक क्रमांक 1 महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नागरी सुधारणा विधेयक 2026 मांडतो. विधेयक मांडण्यात आले. सन 2026चे विधानसभा विधेयक क्रमांक 2. मंत्री. ठीक आहे. माननीय अध्यक्ष महोदय, सन 2026चे विधानसभा विधेयक क्रमांक 2 महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती सुधारणा विधेयक 2026 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. प्रस्ताव असा आहे की 2026चे विधानसभा विधेयक क्रमांक 2 महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समित्या विधेयक 2026 मांडण्यास अनुमती देण्यात आली. प्रश्न असा आहे की 2026चे विधानसभा विधेयक क्रमांक 2 महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समित्या सुधारणा विधेयक 2026 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत. होयचे बहुमत. प्रस्ताव संमत झाला. मंत्री महोदय. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2026चे विधानसभा विधेयक क्रमांक 2 महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समित्या सुधारणा विधेयक 2026 मांडतो. सन 2026चे विधानसभा विधेयक क्रमांक 2 महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समित्या सुधारणा विधेयक 2026 मांडण्यात आले. 293 सावरकर साहेब. अध्यक्ष महोदय, सत्ताधारी पक्षातर्फे 293चा प्रस्ताव आपण सादर करीत आहोत. राज्यातील शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढीसाठी, शाश्वत शेतीसाठी आणि जागतिक स्पर्धेसाठी AI फॉर ॲग्रिकल्चर 2026 ही परिषद शेतकऱ्यांच्या जागतिक तंत्रज्ञानाची ताकद देण्याकरिता नवा टप्पा ठरणार असणे, कृषी क्षेत्रासाठी स्वतंत्र AI धोरण तयार करणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य असणे, महाॲग्री AI धोरण 2025-29 अंतर्गत शेतीमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स, जनरेटिव्ह AI, ड्रोन आणि रोबोटिक्सचा वापर सुरू होणार असणे, राज्यात शेतकऱ्यांच्या आयुष्यात क्रांती घडविणारी मुख्यमंत्री बळीराजा प्रांजन रस्ते योजना राबविण्याचे धोरण असणे, या योजनेसाठी मनरेगा व इतर 13 विविध योजनांमधून आणि CSR निधीमधून निधी उपलब्ध केला जाणार असणे, या योजनेमध्ये रस्त्यांसाठी लागणारी मोजणी आणि पोलीस बंदोबस्ताचे शुल्क शासनाने पूर्णपणे माफ केले असणे, रस्त्याच्या मजबूतीकरणासाठी लागणारे गाळ, माती, मुरुम आणि दगडासाठी कोणतीही रॉयल्टी लागणार नसणे, राज्यात आक्रमक बिबटे, वाघ व अन्य वन प्राण्यांच्या शेतीला धोका निर्माण होत असल्याने या प्राण्यांना शेड्यूल 1 मधून शेड्यूल 2 मध्ये आणण्याचा प्रस्ताव शासन स्तरावर विचाराधीन असणे, वन्यजीव हल्ल्यात मृत्यू झालेल्या व्यक्तींच्या कुटुंबातील एका सदस्याला शासकीय नोकरीत सामावून घेतले जाणार असणे, 2026च्या खरीप हंगामापासून वन्य प्राण्यांच्या पीक नुकसानीची भरपाई पंतप्रधान पीक विमा योजनेतून देण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला असणे, भात पिकाला पूर्व अतिवृष्टीचा फटका बसल्याने पीक विमा योजनेतून सुरक्षा देण्याचा निर्णय घेतला असणे, पुणे, अहिल्यानगर आणि नाशिक जिल्ह्यात
1800 बिबटेसाठी जंगलात रेस्क्यू सेंटर उभारण्याचे धोरण असणे या विषयासंदर्भात शासनाने करायची अधिकची कारवाई व उपाययोजना विचारण्यात घेण्यात यावी. अध्यक्ष महोदय, थोडंसं या प्रस्तावाकडे पाहत असताना विरोधक आणि सत्ताधारी असा विचार न करता झालं ते झालं, मग आता पुढे काय करायचं आहे याच्यावर थोडं चिंतन केलं तर बरं राहील. अध्यक्ष महोदय, अतिवृष्टी, पीक नुकसान याच्यामुळे परंपरागतरित्या शासन मदत करत राहते, ते शासनाचं कर्तव्य आहे. परंतु दीर्घकालीन उपाय जर आपण यात केले नाहीत तर शेतीवर अवलंबून असणारा आपला जो समाज आहे तो जवळपास 100% शेतीवर अवलंबून असणारे 28 ते 30% लोक आता महाराष्ट्रात राहिले आहेत. डबल इन्कम असणारे लोक 20% आहेत आणि 50% लोक तर अर्बनमध्ये म्हणजे शहरी भागात ऑलरेडी त्यांचं मायग्रेशन झालेलं आहे. आणि म्हणून एक फेक नरेटिव्ह फैलवण्यासाठी काही बुद्धिजीवी जे आहेत ते बुद्धिजीवी लोक कुठल्याही चांगल्या गोष्टीला विरोध करण्याचं एकमेव काम करतात आणि मग शेतकरी समाजामध्ये जिथं प्रबोधन कमी पडते तिथं लोक कोणाला येणाऱ्या गोष्टीला सहसा स्वीकारत नाहीत आणि त्याच्यातून होणारं नुकसान जे आहे ते खूप जास्ती होते. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या सर्व विषयामध्ये मान्य चंद्रकांत दादा यांनी मागच्या अधिवेशनामध्ये म्हणजे पहिलं अधिवेशन झालं आपली नवीन सत्ता आल्यानंतर, तेव्हा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं विद्यापीठ पनवेलला सुरू करण्याबद्दल घोषणा केली होती. आणि ते घोषणा सुरू झाल्याबरोबर काही बुद्धिजीवी ते सकाळी मॉर्निंग वॉकला जातात आणि व्हिडिओ कॉलवर शेती करतात, अशांनी बुद्धिभेद करणं सुरू केलं आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स या टेक्नॉलॉजीलाच मुळात विरोध करणे आणि या टेक्नॉलॉजीमुळे बेरोजगारी वाढेल असा एक संभ्रम फैलवण्याचा समाजामध्ये प्रयत्न केला. मला असं वाटतं की या 293च्या प्रस्तावावर जास्ती फोकस आमचा हाच राहील की याच्यामध्ये उपयोगिता किती आहे याच्यावर थोडं आपण चिंतन केलं तर एक प्रबोधनाच्या माध्यमातून शेतकरी समाजाला या टेक्नॉलॉजीचा वापर कसा करता येईल आणि त्याच्यातून कमी श्रमामध्ये उत्पादकता कशी वाढवता येईल याच्याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. मान्य अध्यक्ष महोदय, काही लक्षणीय आकडे आज सभागृहासमोर मी आपल्यासमोर ठेवतो. आपल्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर कृषी क्षेत्र आलं पाहिजे असं केंद्राचं आणि राज्याचं धोरण होतं आणि त्याच्यातून साधारणतः 7 कोटी अध्यक्ष महोदय 63 लाख या देशामध्ये ॲग्रिस्टॅक म्हणजे फार्मर ID तयार केले गेले. हे अद्वितीय असं काम या 2-4 वर्षात झालेलं आहे. आणि मान्य अध्यक्ष महोदय, 23.5 करोड शेतकऱ्यांची शेती जी आहे त्याच्यापैकी 23.5 करोड प्लॉट जे आहेत त्याचं सर्वे केला गेला. हे इतकं सोपी काम नाही आहे अध्यक्ष महोदय. आपल्या नॅशनल पेस्ट सर्व्हिलन्स सिस्टीमनं 66 पिकं आणि 432 कीड हे आयडेंटिफाय केले आणि त्याचं रिअल टाईम ॲडवायझरी म्हणजे एकदम वेळेवर त्याच्याबद्दल ज्याला आपण सजेशन्स ज्याला म्हणतात ते सजेशन्स 10,000 एक्सटेन्शन जे ॲग्रिकल्चर खात्याचे कर्मचारी आहेत त्यांच्या माध्यमातून लोकांना दिल्या गेले. डिसेंबर 2025 पर्यंत अध्यक्ष महोदय किसान मित्र जो आपला चॅटबॉक्स आहे त्याच्यातून आपण म्हणजे काही प्रश्न विचारतो मोबाईलवर त्याचं उत्तर भेटते. याच्यामध्ये अध्यक्ष महोदय तुम्ही समजून घ्या 93 लाख लोकांनी आपल्याला सल्ला मागितलेली आहे. याचा अर्थ 93 लाख शेतकरी त्याच्याशी इंटरॅक्ट करून राहिले आणि या 93 लाख ज्या क्वेरी झाल्या त्या 8 लाख शेतकऱ्यांनी ह्या क्वेरीज तयार केल्या होत्या आणि 11 राष्ट्रीय भाषेमध्ये रिजनल लँग्वेजेसमध्ये ह्या क्वेरीज आल्या होत्या. मी याच्यासाठी सांगून राहिलो हे सर्व की याचं पर्क्युलेशन किती जास्ती प्रमाणात आहे, किती फैलाव होऊन राहिला हे आपल्या लक्षात येईल.
आपल्या खरीप 2025मध्ये आपलं जे मान्सून येते, मृग नक्षत्र येते, त्याच्यामध्ये 3,88,00,000 शेतकऱ्यांपर्यंत 13 राज्यांमध्ये आपण त्यांना ॲडवायझरी देऊ शकलो आणि त्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांनी आपला क्रॉपिंग पॅटर्न किंवा शेतीमध्ये पेरणी करणं त्याच्यावर अवलंबून राहून मागं पुढे केलं. युनियन बजेट जे होतं आपलं 26-27चं, त्याच्यामुळे भारत विस्तार हे मल्टीलँग्वेज AI टूल जे आहे हे ॲग्रिस्टॅक पोर्टलसोबत इंटिग्रेट करायचा प्रयत्न केला. ऑल इंडिया AI समिट जे झालं 2026मध्ये, त्याच्यामध्ये आपण आपली शक्ती जी आहे या विषयामधली ती शक्ती देशाच्या शेतकऱ्यांसमोर आणि परदेशी पाहुण्यांसमोर प्रदर्शित केली. असे अनेक मुद्दे सांगण्यासारखे आहेत, परंतु महत्त्वाचं म्हणजे या AIच्या वापरामुळे जे निर्णयामध्ये बदल होऊन राहिले अध्यक्ष महोदय, ते फार म्हणजे त्याच्यामध्ये लक्ष देणं खूप आवश्यक आहे. आपल्या AIमुळे शेतीतील निर्णय जे आपण घेतो आजपर्यंत शेतकरी हा आपल्या पूर्वजांचा अनुभव आणि अंदाजावर आधारित आपले निर्णय असायचे. त्याला वस्तुस्थितीशी कुठे सांगड नव्हती, रिअल टाईम डाटा होता. आता आपल्या शेतीवरचे निर्णय हे अंदाजावर नाही तर अचूक माहितीच्या आधारे घेतल्या जातील. हवामानाची जोखीम व्यवस्थापन जे आहे यामध्ये आपण हवामानाची जोखीम आधीच आपल्यापर्यंत पोहोचेल. जसं फेब्रुवारी एंडला किंवा होळीच्या दरम्यान विदर्भातल्या पूर्व आणि पश्चिम विदर्भात वादळ येते आणि ते येणार आहे हे जर 2-3 दिवस आधी कळलं तर बऱ्यापैकी चण्याची काढण्याची प्रक्रिया जी आहे ते आपण एकतर लेट करू शकतो किंवा लवकर काढून घेऊ शकतो. याच्यामध्ये करोड रुपयाचं नुकसान जे आहे ते टळू शकते. तर हे हवामान जोखमीचाही विषय याच्यामध्ये आलेला आहे. पिकांचं जे आरोग्य आहे त्याच्यामध्ये सातत्यानं त्याची तपासणी जर झाली तर आपल्याला साधारणतः कृषी आणि शेती करण्याची पद्धत जी असेल की साधारणतः आजार आला झाडांवर पिकांवर की त्याच्यानंतर आपण त्याचं व्यवस्थापन करतो. पण आजार येणाऱ्याच आधीच त्याचे लक्षणं जर शेतकऱ्यांना माहीत पडले तर प्रोटेक्टिव्ह स्प्रेइंग ज्याला म्हणतात ते जर झालं तर खूप मोठं शेतीचं नुकसान याच्यातून टळेल. कीडवर नियंत्रण, शेती खर्चावर नियंत्रण याच्यातून मिळणार येईल. पाण्याचा कार्यक्षम वापर या यामुळे होईल. उत्पादनामध्ये काही प्रमाणात स्थिरता येईल. आपल्या मातीचं आरोग्य जे आहे, आमचा एक नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प आहे अध्यक्ष महोदय, आणि त्या माध्यमातून आपला प्रयत्न आहे की हे सर्व महाविस्तार नावाचं जे आपण पोर्टल तयार केलं त्या पोर्टलच्या माध्यमातून ॲग्रिस्टॅक म्हणजे शेतकरी ID आणि शेतकऱ्यांचा सातबारा आणि त्याचं माती परीक्षण, त्याचे नमुने आणि रिझल्ट्स त्याच्यावर भेटतील. तुम्ही जर राजू भाऊ तुमचं नाव टाकलं तर तुमच्या नावासमोर तुमचे किती शेती आहे हे येईल, सातबारा येईल, आणि मग त्या सर्व नंबरवर तुम्ही क्लिक केलं तर त्या शेतातली तुमची माती जी आहे त्याच्यामध्ये फॉस्फरसची गरज आहे की मॅग्नेशियमची गरज आहे की सल्फर कमी आहे हे सर्व येईल. आणि म्हणून अंदाज नव्हता ॲक्च्युअल वस्तुस्थितीवर त्या शेतातली माहिती या पोर्टलच्या माध्यमातून मिळेल. बाजारातले जे चढ उतार आहेत याच्यामध्ये चढाचा कधीच फायदा शेतकऱ्याला होत नाही, उताराचा फायदा होत नाही. याही वर्षी सोयाबीन 4,042 रुपयांना आपल्या सर्व शेतकऱ्यांनी विकलं आणि आता भाव मात्र 5,000च्या वरती आहेत. तर हे जे नुकसान आहे 1,000 रुपये क्विंटल 1,200 रुपये क्विंटलचं ते बऱ्यापैकी आपण आधीच जर माहिती आली तर आपण हे बऱ्यापैकी आपण उपलब्ध करू. आणि बराचसा शेतीचा व्यवसाय जो आहे आणि शेतमालाचा त्याच्यामध्ये मध्यस्थ्यांवर खूप अवलंबून राहते माणूस. म्हणून या AIच्या माध्यमातून मध्यस्थी काही प्रमाणात कमी होऊन डायरेक्ट शेतकऱ्यांपर्यंत आपण काही गोष्टी पोहोचू शकू. महिलांचा थेट सहभाग याच्यामुळे वाढणार आहे, त्यांनाही याच्यामध्ये आपण समाविष्ट करू शकू. अशा बऱ्याच गोष्टी या AIच्या माध्यमातून या भारत देशामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये होऊ शकतात. अध्यक्ष महोदय, ॲग्रिकल्चरची AIची पॉलिसी महाराष्ट्र सरकारनं 2025 ते 29 काढली. याच्यामध्ये आपलं कृषी खातं आणि नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प या दोन्ही लोकांनी पुढच्या 5 वर्षात महाराष्ट्राची कृषी क्षेत्रातील कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर कसा कोण्या पद्धतीनं होईल आणि तो कोण्या टप्प्यात होईल याचं खूप चांगलं प्रेझेंटेशन याच्यामध्ये केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या सरकारनं एकदम पुरोगामी भूमिका यामध्ये घेतलेली आहे. याच्यामध्ये
एक साथी नावाचं पोर्टल आपण 2 वर्ष आधी लॉन्च केलं. त्याच्यातून शेतकऱ्यांचं असणारं सत्यप्रत म्हणजे ट्रुथफुल बियाणाचा जो काळा बाजार महाराष्ट्रात व्हायचा त्याच्यामध्ये बऱ्यापैकी नियंत्रण आणण्याचा आपण प्रयत्न करून आलो. या साथी पोर्टलमध्ये अध्यक्ष महोदय आपण सर्टिफाईड आणि फाउंडेशन सीट आता त्याच्यावर घेतलेलं आहे आणि यावर्षी ट्रुथफुल बियाणं पण आपण या साथी पोर्टल घेणार आहोत. त्याचा परिणाम हा होईल की एक पद्धत होती की मध्य प्रदेश, आंध्र किंवा गुजरातमधून माल आणायचा, इथं पॅक करायचा आणि ट्रुथफुलमधून विकायचा, कारण की त्याचा वाली कोण नव्हतं. ट्रुथफुलचा अर्थच हा होता की तुमच्या भरोशावर घ्या. सर्टिफिकेशन एजन्सीच्यामध्ये नव्हती आणि म्हणून याच्यामध्ये आता ट्रुथफुल बियाणं आपण साथी पोर्टलवर घेतल्यामुळे हे बियाण्याचं फाउंडर कोण आहे, म्हणजे फाउंडेशन प्लॉट कुठं होता, त्या फाउंडेशन प्लॉटचा ब्रीडर प्लॉट कुठं होता, कोण्या विद्यापीठाचं बियाणं आहे, इथपर्यंत माहिती QR कोडच्या माध्यमातून आपल्यापर्यंत उपलब्ध होणार आहे. आणि ही जी बदमाशी सातत्यानं व्हायची ज्याच्यामध्ये वर्धा जिल्ह्यातील अनेक आमदारांनी हा प्रश्न मोठा उचलून धरला होता खोट्या बियाण्याचा, तो विषय बऱ्यापैकी या साथी पोर्टलच्या माध्यमातून आपण हँडल करायचा प्रयत्न करून आलो. आणि मला या प्रस्तावाच्या निमित्त महाराष्ट्र सरकार आणि विशेषतः कृषी खात्याचं अभिनंदन आणि आभारी मानायचे आहेत की त्यांनी पूर्ण देशासाठी तयार झालेलं हे जे धोरण होतं साथी पोर्टलचं, ओरिसाच्या सायंटिस्टनी हे पोर्टल तयार केलं होतं. केंद्र सरकारने हे स्वीकारलं. महाराष्ट्र पहिलं राज्य आहे पुरोगामी की ज्यांनी या साथी पोर्टलचा उपयोग करणं सुरू केलं आणि पुढच्या वर्षीपर्यंत आपण ट्रुथफुल या विषयापर्यंतही आपण बऱ्यापैकी याच्यामध्ये पोहोचू शकू. अध्यक्ष महोदय, शेती आता परंपरागत पद्धतीनं करण्याची जी पद्धत होती त्यात काही टिकाव लागू शकत नाही. वाढलेल्या बियाण्याच्या किमती, अतिशय महाग असणारे इन्सेक्टिसाइड, पेस्टिसाइड्स, मायक्रोन्युट्रिएंट्स, याच्यामुळे बेंचमार्क उत्पादकता म्हणजे जगाच्या बरोबरीनं जोपर्यंत उत्पादकता आपण घेणार नाही तोपर्यंत शेती नफ्यात जाऊ शकत नाही. आणि ती उत्पादकता घ्यायची असेल तर यांत्रिकीकरण हा एकमेव उपाय. अध्यक्ष महोदय, आपल्याकडे जे सेन्सर असणारे सोईंग मशीन्स निघाल्या त्याची 8-10 लाख रुपये किंमत आहे. तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो अध्यक्ष महोदय, तेव्हा परंपरागत पद्धतीनं आपण कपाशीची पेरणी करायचो तेव्हा एका एकरात आपण 6-7 हजाराच्या वर झाडं पेरू नव्हतो शकत. आणि मग हाय डेन्सिटी क्रॉप पॅटर्न आलं, त्याच्यामध्ये एकदम 30,000 आणि 33,000 झाडं पेरावं लागतात. एकदम हाय डेन्सिटी क्रॉपिंग पॅटर्न हा एक भाग आहे, एक लो डेन्सिटी क्रॉपिंग पॅटर्न हा एक भाग आहे. म्हणजे याच्यातला मध्यबिंदूही कुत्रीने स्वीकारावा लागेल. हाय डेन्सिटी क्रॉपिंग पॅटर्नमध्ये माझा व्यक्तिगत विरोध आहे. मला असं वाटतं की हाय डेन्सिटी क्रॉपिंग पॅटर्नमध्ये आपण जेव्हा जाऊ तेव्हा बियाणं, खतं, पेस्टिसाईडचा खूप जास्ती वापर करेल. याच्यातून प्रायव्हेट मल्टीनॅशनल कंपनी सोडून कोणाचाही फायदा नाही. तुम्ही लो डेन्सिटी क्रॉपिंग पॅटर्नमध्ये गेले तर उत्पादनता घटते. आणि म्हणून हा जो विषय होता, प्रिसाईज प्लांटर्स जे आले, आपले सोईंग मशीन्स आल्या 7-8-10 लाख रुपयाच्या, याच्यात आपण म्हणू तसं पेरणं होऊ शकते. आज शेतीची उत्पादकता कमी होण्यामागं सगळ्यात मोठं कारण काय होतं सांगू? आपण एका एकरात जर पाहिलं 1 तास जर पाहिलं एका शेतातलं तर एका तासात 100 झाडं, दुसऱ्या तासात 50च झाडं, अंतर खूप जास्ती, 2 झाडातलं अंतर कुठं खूप जास्ती, 2 झाडातलं अंतर कुठं खूप कमी. या सगळ्या गोष्टीमध्ये शेतीची उत्पादकता प्रचंड प्रमाणात घसरली. आणि म्हणून या प्लांटरमुळे 2 झाडातलं बिलकुल सारख्या अंतरानं पेरल्या जातात. त्यामुळे उत्पादनावर खूप परिणाम होते. खताचं नीट व्यवस्थापन केलं जाते, पेस्टिसाईडचं व्यवस्थापन केलं जाते. मात्र माझ्या भावांनो बहिणींनो, मी आपल्याला सांगू इच्छितो, या महाराष्ट्रात 5 एकरापेक्षा कमी शेती असणारे 87% शेतकरी आहेत. तुमच्या आमच्यासारखे 100-200 एकर शेती असणारे कुटुंबाची शेतकरी राहिले किती? फार कमी राहिले. आणि म्हणून तुम्ही जर त्यांना म्हटलं 7-8 लाखाचं हे प्लांटर घे, तो घेऊच शकत नाही बिचारा. आणि ज्यानं हा प्रयोग केला तो कर्जबाजारी होते. कारण की महाराष्ट्रामध्ये पेरणी करायची जी विंडो आहे ते 8 आणि 10 दिवसाची आहे. आपण जे पेरणी करायचा मान्सूनमध्ये जो सीझन असते आपला, तो 15 दिवसात अख्खा महाराष्ट्राचा शेती खरीपमध्ये पेरल्या जाते. कपाशी, सोयाबीन, तुमच्याकडे बाकी हॉर्टिकल्चरची लागवड असेल,
आणि म्हणून याच्यासाठी कृषी समृद्धी योजना माननीय मंत्री महोदयांनी काढली होती. मी या ठिकाणी आवाहन करेल सरकारला. माननीय देवेंद्रजींनी त्यांच्या भाषणामध्ये, आता भास्करराव उठून गेले, ते गोष्टी करून राहिले, ते 1 रुपयाच्या पीक विम्याचं काय केलं. काउंटर करू नये आपण असं माझी भूमिका असल्यामुळे आपण त्यांना रोखलं नाही. आपण ती जी विमा योजना जी होती त्याच्यामध्ये बदल का केले, हा जो बुद्धिभेद करायचा प्रयत्न विरोधक करताना मी म्हणून राहिलो होतो की तुम्ही विरोधकांनी सत्ताधारी असा विषय करू नका. त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे ट्रिगर्स लावल्या गेले. इन्शुरन्स कंपनीला आपण वेगवेगळे नियम लावत गेलो, त्याच्यामुळे त्या कंपन्यांचं प्रीमियम भयंकर वाढलं. तुम्ही त्यांना म्हणत होते की हप्त्यातून 3 दिवसाच्या वर ते 60 mm वर ते पाऊस झाला तर विमा द्या, ऊन वाढली तर विमा द्या, असं झालं तर विमा द्या, तसं झालं तर विमा द्या. त्या सर्व गोष्टीची त्यांनी कॉस्ट लावली इन्शुरन्स कंपन्यांनी. त्यांनी त्यांचं प्रीमियम वाढवून टाकलं आणि ते प्रीमियम वाढल्यामुळे महाराष्ट्र सरकारला 7 ते 10 हजार करोड रुपये जास्ती लावायचे लागायचे आणि ते नियम जे होते त्या नियम शेवटी लावूनही अनेक शेतकरी त्यापासून वंचित राहायचे. आणि म्हणून कापणी प्रयोग हा एकमेव नियम सरकारने लावला आणि आपण त्याच्यामुळे 7 ते 8 हजार रुपये महाराष्ट्राचे जे जास्ती चालले होते इन्शुरन्स कंपन्यांना ते वाचवायचा प्रयत्न केला. आणि म्हणून हा जो बुद्धिभेद करायचा प्रयत्न आहे हा बिलकुल होऊ नये अशी माझी नम्र विनंती आहे. आणि सरकारनं काय केलं, सरकारचं मी अभिनंदन का करतो. सरकारनंच ठरवलं की हे 5-7 हजार कोटी जे वाचले ते काय आम्ही आमच्या बजेटचं कर्ज कमी करण्यासाठी वाचवलं नाही. ते पैसे वाचवून सरकार पुढच्या 5 वर्षात 5 × 5 25,000 कोटी रुपये कृषी समृद्धी योजनेमध्ये देईल आणि त्या योजनेतून यांत्रिकीकरणाला पैसे देईल. देवेंद्रजींचं डिसेंबर 2014चं रेकॉर्ड भाषण आहे मुख्यमंत्री झाल्यावर नागपूर अधिवेशनात, तुम्ही आले तर ऐकाल सर्व. त्यांनी म्हटलं होतं की मी शेतीला रिलीफ बेस्ड इकॉनॉमी नाही तर इन्व्हेस्टमेंट बेस्ड इकॉनॉमी करेल. आणि त्या माध्यमातून त्यांनी आता हे स्वप्न जे आहे पूर्ण करायचा एक प्रयत्न केला आहे. काय प्रयत्न केला, हे जे 25,000 कोटी वाचून राहिले, 30,000 कोटी वाचून राहिले हे शेतकऱ्यांनाच द्यायचे आहेत. परंतु आपण जे डायरेक्ट बेनिफिट करतो ते थोडंसं त्याच्यातून मालमत्ता तयार होत नाही. काही गोष्टी समजून घ्या, मी काही शेतकरी विरोधी नाही आहो, मी हाडाचा शेतकरी आहो. परंतु आपण जे मदत करतो हा कायमस्वरूपी उपाय नसते, हा तात्पुरती मदत असते. आपण पैशाच्या स्वरूपात मदत करतो, पैशाच्या स्वरूपात मदत केल्यानं साधन सामुग्री तयार होत नाही. शेतकरी बिचारा इतका अडचणीत असते की आलेला पैसा त्याला जाणाऱ्या वाटा खूप आहेत. आणि म्हणून कृषी यांत्रिकरण योजना जी सरकारनं आणली, खात्याने तयार केली, याच्यामध्ये यांत्रिकीकरणाला सरकार पैसे देणार आहे. त्याच्यातून कुठतरी हे प्लांटर मशीन शेतकरी किंवा कस्टमर हायजिंग सेंटर लोक विकत घेतील, गट विकत घेतील, FPO विकत घेतील आणि या माध्यमातून तो गरीब कास्तकार जो आहे, जो परंपरागत पद्धतीनं पेरणी करत होता आणि त्याच्यामुळे उत्पन्नात तो मागा पडत होता, याचं उत्पन्न वाढेल, याचा लॉंग टर्म बेनिफिट खूप जास्त होईल. शेती सोडून जे लोक मोठ्या मोठ्या म्हणजे माझ्या अकोला शहरात अशी परिस्थिती, असं बोलू नये माझ्या भावांनो बहिणींनो, पण एखाद्या आमलेट आणि अंड्याची गाळी लावली तर तो माणूस तरी सुखी आहे शेती केल्यापेक्षा. आणि म्हणून अनेक मायग्रेशन्स या बाबतीत होऊन राहिले. माझी फक्त सरकारला या बजेट सेशनच्या निमित्ताने विनंती आहे की कृषी समृद्धी योजनेमध्ये पैसे देण्याचं कबूल केलं, ते पैसे आपण बजेटमध्ये द्यावे. महाराष्ट्रामध्ये माझ्या भावांनो बहिणींनो लाखोचे अर्ज पोर्टलवर आलेले आहेत. ट्रॅक्टर घेण्यासाठी, BBF यंत्र घेण्यासाठी, थ्रेशर घेण्यासाठी, इरिगेशनसाठी, ड्रिप इरिगेशनसाठी, स्प्रिंकलरसाठी सर्व अर्ज सहमती झाल्यानंतरही सँक्शन मोडवर येऊन थांबलेले आहेत. ठिबकसाठी आहेत. लोकांचा ट्रॅक्टर उभा आहे, आणता येत नाही. काही लोकांनी ट्रॅक्टर घरी आणला. आज जर हे योजनेतले पैसे गेले नाहीत तर त्या ट्रॅक्टरचं रजिस्ट्रेशन झालं नाही, उद्या इन्शुरन्सचे क्लेम वेगळे होतील, ॲक्सिडेंट झाले तर वेगळा विषय तयार होईल. आणि म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, अर्जुनराव आपणही थोडा जोर लावा. ही जे कृषी समृद्धी योजनेचे पैसे आहेत हे ॲग्रिकल्चर खात्याला दिल्या गेले पाहिजे. आणि ॲग्रिकल्चर खात्याला दिल्यानंतर हे जे यांत्रिकीकरणाचे अर्ज जे आहेत प्रलंबित आहेत महाराष्ट्रात, हे 31 मार्चच्या आधी सर्व अर्ज निकाली, सर्व प्रोसेस झालेली आहे. फक्त DBTनं सँक्शन देऊन पैसे पाठवायचे आहेत. 1 लाख रुपयापर्यंत सामान्य शेतकऱ्याला आणि दलित समाजाचे शेतकरी असतील SC/ST तर 1.25 लाख रुपये अशी योजना आहे. खूप चांगली योजना आहे.
या निमित्तानं मी हे सांगू इच्छितो. या निमित्तानं काही अनेक अनुभव असतात. मी मंत्री महोदय काही अधिकाऱ्यांच्या विरोधात नाही आहे. आजही भाषण देताना आपण अधिकाऱ्याची बाजू मांडून राहिलो, खात्याचं कौतुक करून राहिलो, परंतु तटकळेताई आपण बसलेले आहेत तिथं. ह्या महाराष्ट्र ॲग्रिकल्चर AI पॉलिसीचं BKCला इंटरनॅशनल कॉन्फरन्स झाली. तुम्हाला तरी माहीत होतं का? तुम्हाला निरोप होता का? नानाजी देशमुख समितीचा मी सहअध्यक्ष आहे. नानाजी देशमुख म्हणजे पोखरा या वन ऑफ द आयोजक होती. मला शनिवारी रात्री फोन आला, उद्या कॉन्फरन्स आहे, तुम्ही येता का? माझ्याकडे काही हेलिकॉप्टर नाही मुंबईला यासाठी. मी तिथं शेतीत काम करणार माणूस आहो आणि म्हणून माझी फक्त विनंती आहे की असं वागू नका. लोकप्रतिनिधी आलेच नाही पाहिजे. आणि देवानं जेव्हा अक्कल वाटली तेव्हा या ब्युरोक्रॅट्सचे भांडे जे होते ते भरलेले होते आणि आमच्या भांड्यांना भोकं पडले होते असं त्यांनी समजू नये. आम्ही हे समजून घेतलं असतं कमीत कमी लोकप्रतिनिधीला तर बोलवा. दादा, इतकी मोठी कॉन्फरन्स ॲग्रिकल्चर खात्याची आहे. देवेंद्रजींनी मला आणि तुम्ही नानाजी देशमुखचं उपाध्यक्ष केलं, अध्यक्ष केलं, सहअध्यक्ष. आयोजक नानाजी देशमुख, नानाजी देशमुखचा प्रोजेक्ट डायरेक्टर, ॲग्रिकल्चर सेक्रेटरी कोणालाही एवढंही वाटू नये की आम्हाला तिथं निमंत्रण द्यावं. 2025 ते 29 तरीही व्यक्तिद्वेष न करता हे जे पॉलिसी आणली याचं कौतुक केलंच पाहिजे. महाराष्ट्रामध्ये एक पुरोगामी चळवळ सुरू झालेली आहे, पण कुठेतरी याचं क्लबिंग व्हायला पाहिजे. दादांनी पनवेलला AI युनिव्हर्सिटी सुरू करायचं सांगितलेलं आहे. त्या विद्यापीठामध्ये रिअल टाईम शेवटी AI आहे काय? AI स्वतःचा विचार करत नाही. हो, AIला इनपुट जर व्यवस्थित नाही दिले गेले तर त्याचा रिझल्ट वाईटच येईल. आणि म्हणून इनपुट देणारी व्यवस्था आपल्याला उभी करावी लागेल आणि ती खूप चांगली व्यवस्था केली आहे. कृषी खातं जोपर्यंत लोकप्रतिनिधींना सामावून नाही घेणार तोपर्यंत लोकांपर्यंत जाणार नाही. आता हे जे पोर्टल आहे महाविस्तार, किती लोकांनी पाहिलं आहे? कोणीच पाहिलं नाही. हे पोर्टल तुम्ही जर वापरलं ना भाऊ, प्रत्येक गोष्ट या पोर्टलमध्ये, इतकं सुंदर पोर्टल हे तयार झालेलं आहे, पण माहीतच नाही लोकांना. लोकाभिमुख कृषी खातं आपल्याला करावं लागेल. 10,000च्या वरती स्टाफ आहे आपला आणि म्हणून याच्यामध्ये अनेक योजना आहेत. अनेक पद्धतीनं चांगलं काम या बाबतीत होऊ शकते. कृषी खात्यानंही याच्यामध्ये खूप चांगला पुढाकार घेतलेला आहे. एक AIच्या बाबतीत धोरण त्यांनी ठरवलं, हे खूप आनंदाची गोष्ट आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं अनेक खात्यांचं कन्व्हर्जन्स करून आपण पुढे जात आहोत. सीड जे असते, सीडची निर्मिती, सीडचं व्यवस्थापन, झाडाचं व्यवस्थापन, कीड नियंत्रण, ड्रोनद्वारे तुम्ही जेव्हा हे करा. आणि माझं पश्चिम महाराष्ट्राशी नेहमी अजितदादांशी एखाद्या माझा वाद नाही म्हणता येईल पण चर्चा व्हायची. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटनं अल्गोरिदम डेव्हलप केले. माझी एक ऑब्जेक्शन आहे, अजित तुमच्या पक्षाचंच आहे ते सर्व संस्थान, राजेश टोपे त्याच्यात डायरेक्टर आहेत तुमचे. तुम्हाला ते करताना उसावरच करावं वाटलं, पण AIवर काम करताना तुम्हाला कधी सोयाबीन आणि कापसावर ते करावं असं कधीच वाटलं नाही. अडचण ती आहे. अडचण बाकी काही नाही पश्चिम महाराष्ट्राची दादा भांडण. पण वसंतदादा इन्स्टिट्यूट जे आहे त्यांनी AI तर डेव्हलप केला, पण तो केला उसावर. उसावर ड्रोन जेव्हा फिरेल तेव्हा उसाच्या सालीवरून ते ड्रोन सांगेल की हीच योग्य वेळ आहे ऊस कापायची, आणि त्याच्यामुळे साखरेचा उतारा जास्ती मिळेल आपल्याला. तेच व्यवस्था अल्गोरिदम्स आपण तयार करू शकतो जर आपण सोयाबीन आणि कपाशीच्या वेळेस जर ते ड्रोन तिथं फिरवले, रिअल टाईम डेटा घेतला की इथं ही अळी येणार आहे, पेस्ट मॅनेजमेंट आपण करू शकतो. या बाबतीत मागच्या बजेटमध्ये माननीय अजितदादांनी घोषणा केली होती की प्रत्येक विद्यापीठाला 1-1 कोटी रुपये देऊन हे जे इन्क्युबेशन सेंटर आहेत, AIच्या बाबतीतले काम आहेत, हे सगळे होतील. दुर्दैवानं पुढे त्याचं काही झालं नाही. मात्र मी या 293च्या प्रस्तावानिमित्त आजचे अर्थमंत्री आणि आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांना विनंती करणार आहे की ते पैसे देण्यात यावे. दुसरं, कधी कधी
दादा बरेचदा काय होते, आज पहिलं भाषण असल्यामुळे बोलण्याचा खूप मोठी संधी आहे आणि तुम्ही घंटी वाजवणार नाही. दादा तुम्ही इथं, तुम्ही दिल्लीशी जोडलेल्या, गल्लीशी जोडलेल्या, महाराष्ट्राशी जोडलेल्या संसदीय कामकाज मंत्री आहे. एखाद्या मोठ्या माणसाने एखाद्या गोष्टीचा प्रचार प्रसार केला की त्याला ब्लाइंडलेसली फॉलो नाही केलं पाहिजे. नैसर्गिक शेती महाराष्ट्रात झाली पाहिजे ही भूमिका, याला विरोध कोणाचाच नाही आहे. माननीय गव्हर्नर साहेबांनी याविषयी एक बैठकी घेतली होती, परंतु नैसर्गिक शेती करताना त्याची SOP काय असली पाहिजे याचं कुठतरी चिंतन होणार आहे की नाही. आज ॲग्रिकल्चर खात्याचे अनेक पत्र मी रेकॉर्डर आणू शकतो की त्यांनी असं म्हटलेलं आहे की तुम्ही काही डोकं लावू नका, आमच्याकडे हरियाणाची SOP तयार आहे, ते तुम्ही वापरा. हरियाणाची माती आमच्या मातीत खूप फरक आहे. आमच्या मातीमध्ये सॅलिनिटी आहे, क्षार आहे, आणि म्हणून असं जर आपण करायला गेलो तर होऊ शकत नाही. दुसरं, कृषी खात्याला SOP आली की नैसर्गिक शेती आम्ही सरसट करू देणार नाही. आम्ही तुम्हाला सांगतो की तुम्ही फक्त 1 एकर नैसर्गिक शेती करा. तुम्हाला मी सांगतो या सभागृहाच्या माध्यमातून, असे धंदे केले हे 100% फेल होणार आहे. नैसर्गिक शेती म्हणजे काय? तुम्ही फवारे मारू नका, तुम्ही रासायनिक खत देऊ नका, इन्सेक्टिसाइडचा वापर करू नका. हे ऐकायला आणि बोलायला खूप चांगलं वाटते, पण त्या गावातले एका शेतकऱ्याने 1 एकर नैसर्गिक केली तर त्याचं शेत राहील? पूर्ण गावातले पाखरं आणि पूर्ण गावातली अळी त्या शेतात येईल. आणि म्हणून नैसर्गिक शेतीचा प्रयोग करायचा असेल मान्य अध्यक्ष महोदय, तर तो पाणलोट क्षेत्र जे आहे, पूर्ण मिनी पाणलोट किंवा मायक्रो पाणलोट किंवा मोठा पाणलोट, त्याच्यात येणारे 10-12 गावं जे आहेत ते सरसकट नैसर्गिक शेतीखाली आणावं लागतील. त्याला प्रोत्साहन द्यावं लागेल, कारण की नैसर्गिक शेतीचं पहिले 3 वर्ष पिकं पाहिजे तशी येत नाहीत. दुसरं, नैसर्गिक शेती खूप चांगली आहे, तब्येतीसाठी, आरोग्यासाठी, सगळ्याच गोष्टीसाठी चांगलं आहे. परंतु त्या यील्डपर्यंत त्या मातीची पोत ज्याला आहे त्याची फर्टिलिटी वाढवायसाठी ते 4-5 वर्ष लागतात. तोपर्यंत त्या शेतकऱ्याला जर अनुदान दिलं नाही तर एखाद्या मंदिरात तुम्ही 100व्या पायरीवर गेल्यानंतर तुम्हाला जर कोणी म्हटलं की फटकन 1 सेकंदात पहिल्या पायरीवर जा, तर माणसाचं तोंड फुटते, हातपाय मळू शकतात. तसं या प्रयोगाचं होईल. आणि म्हणून माझी विनंती आहे ॲग्रिकल्चर खात्याला, गव्हर्नर साहेबांनी म्हटलं त्यांची भावना खूप चांगली आहे, पूर्ण देशात हे व्हायला पाहिजे. मोदीजींची तीच इच्छा आहे, देवेंद्रजी तीच इच्छा आहे. परंतु देवेंद्रजींची इच्छा असताना, मोदीजीची इच्छा असताना, आपल्या सरकारची इच्छा असताना, हे करत असताना प्रत्येक विद्यापीठ, 4 विद्यापीठ आहेत, 4 विद्यापीठांना हा प्रोग्राम द्या. पुढच्या 3 महिन्यात नैसर्गिक शेतीचे मार्गदर्शक तत्व ज्याला म्हणतात आपण, SOP ज्याला म्हणतो, ते तयार करा. आपण जर ब्लाइंडलेसली याच्यामध्ये पुढे गेलो तर आपण फेल होऊ. आणि माझ्या भावांनो बहिणींनो, हजारो कोटी रुपये सरकारचे अशा कार्यक्रमामध्ये जातात, कार्यक्रम फेल होते, जैसे ते आहे. 70 वर्ष झाले, मातीची पोत खराब झालेली आहे. आणि म्हणून मायक्रोबॅक्टेरियल ज्या गोष्टी असतात, नैसर्गिक शेती म्हणजे काय, ते मायक्रोबॅक्टेरिया जे आहेत जमिनीतले त्यांना रिज्युनाईट करणे, आणि ते माती भुसभुशीत करतील. पण ते जर करायचं असेल, टप्प्याटप्प्यात अमृत पाणी असेल, शेणपाणी असेल, गुळाचं पाणी आपण करतो, मायक्रोबॅक्टेरिया देतो, अशा अनेक प्रयोग करण्यासारखे आहेत, पण ते टप्प्याटप्प्यात करावं लागतील. असं जर आपण केलं तर श्रीलंकेला जी परिस्थिती झाली, त्यांनी एका दिवशी सांगितलं आमचं युरिया बंद, आम्ही आता नैसर्गिक सेंद्रिय शेती करणार, आम्ही हे नाही. आणि शेवटी दादा श्रीलंकेमध्ये हाहाकार माजला, एका ब्रेडसाठी लाईन लागली, तिथली उत्पन्न घटलं. आणि म्हणून आपण हे टप्प्याटप्प्यात जाऊया. माझी नाराजी आहे दादा थोडीशी, संसदीय कामकाज मंत्री म्हणून तुम्ही थोडेसे आमचं म्हणणं मांडा. या सभागृहात बोलत असताना इथं एक तर ॲग्रिकल्चरचे लोक नाहीत, आणि आपण बोलतो त्याचं कुठेही कॉग्निजन्स घेतलं जात नाही. या नानाजी देशमुख प्रकल्पामध्ये, प्रकल्प जरी चांगला असला, त्या ज्या उणिवा होत्या त्याच्यावर जवळपास 10वं अधिवेशनाचे आपण बोलून राहिलो, काहीही रिस्पॉन्स नाही. ही परिस्थिती आहे. लोकप्रतिनिधी यांना कुठंच पाहिजे नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून काही इथं बदल केले पाहिजे. आणि म्हणून हे सर्व करायचं असेल, उमेद नावाचं एक संस्था आहे, बचत गट आहेत आपले. आमच्या अकोला जिल्ह्यात उमेदचे 1300 अदितीताई तुमच्या अंडरमध्ये येते, ते 1300 बचत गट आहेत, आणि 1,30,000 महिला
त्या बचत गटाशी जोडलेल्या आहेत. दादा, आज जे आम्ही नैसर्गिक शेती करायचा प्रयत्न करून राहिलो, कीड व्यवस्थापन करायचा प्रयत्न करून राहिलो, किती सोपं आहे. महाराष्ट्र सरकारनं 2017 साली जेव्हा बोंडअळीचा प्रादुर्भाव प्रचंड वाढला होता, तेव्हा जेव्हा इंटिग्रेटेड अप्रोच ठेवला, आज बोंडअळी 70-80% कंट्रोल केलेला आहे आपण. आणि म्हणून ट्रायकोड्रामा नावाचे कार्ड असतात. 10 रुपयात ते कार्ड तयार होते. त्याच्यावर अळीचं अंड खाणारी कीड तयार होते. कृषी विभाग, बचत गट यांना आपण हे जर काम दिलं तर प्रत्येक पराठीच्या आणि सोयाबीनच्या शेतामध्ये आपल्या त्यांना स्टॅपल जर आपण ते कार्ड केले तर तुम्हाला हा जो प्रचंड प्रमाणात पैसा परदेशात चालला इन्सेक्टिसाईडवर, पेस्टिसाईडवर, आपल्या तब्येता खराब होऊन राहिल्या, आणि नंतर मग आपण 5 लाखामध्ये महात्मा फुलेमध्ये त्याच पेशंटचा इलाज करतो. आज त्याच्यावर 5 रुपये खर्च करत नाही. तर या बचत गटांना जर आपण हे काम देऊ शकलो माझ्या भावांनो बहिणींनो, तर खूप मोठा परिणाम आपण साधू शकू. हे ट्रायकोग्रामा कार्ड जर आपण प्रत्येक शेतकऱ्याला दिले आणि बचत गटांना पैसे दिले, आपण फुकट वाटू, फार पैसे लागत नाही दादा, फक्त 10 रुपयाचं कार्ड बनते. एका एकरात 5-6 कार्ड लावले तर पूर्ण अळीचं व्यवस्थापन होऊ शकते. शेतीचं व्यवस्थापन करत असताना तुम्हाला जर दादा 10 क्विंटल कापूस पिकत असेल तर 7 क्विंटल कापूस हा खर्चात जाते आणि 3 क्विंटल कापूस उरते. पण तुम्हाला जर ह्या प्रयोगातून 12 क्विंटल कापूस झाला तर तुमचं उत्पन्न 20% वाढलं असं नाही आहे दादा. तुमचा नफा दुप्पट झाला. कारण की 10 पैकी 7 क्विंटल कापूस खर्चात गेला, 3 क्विंटल कापसाचे पैसे उरले. आता 12 पैकी 7 क्विंटल कापसाचे पैसे खर्चात गेले, 5 क्विंटल कापूस उरला, डायरेक्ट तुमचा नफा दुप्पट झाला. आणि म्हणून मोदीजीचे जे स्वप्न आहे उत्पन्न दुप्पट करायचं, ते स्वप्न असंच पूर्ण करावं लागेल की जगाच्या मानानं शेतकऱ्यांचं जे उत्पादकता आहे ती पाहिजे तशी येऊन नाही राहिली. त्याच्यामध्ये यांत्रिकरण हा एक भाग आहे, कीड व्यवस्थापन हा एक भाग आहे. गावात असणारा जो बेरोजगार आहे त्याला कस्टमर हायरिंग सेंटरच्या माध्यमातून, जसं टॅक्सी स्टँड असते, आपलं ऑटो स्टँड असते, तसे कृषी अवजाराचं बँक आपण तयार करून राहिलो नाना देशमुखच्या माध्यमातून, आणि त्या माध्यमातून आपण करून राहिलो. आणि माझ्या भावांनो बहिणींनो, आमच्या योजनेवर टीकाही होऊन राहिली की हा योजना फक्त मराठवाडा आणि विदर्भासाठी आहे. ही टीका थोडीशी रास्त नाही आहे. नानाजी देशमुख प्रकल्प जरी 16 जिल्ह्यांमध्ये असला तरीही उरलेल्या जिल्ह्यासाठी आपण कृषी समृद्धी योजना आणलेली आहे. नानाजी देशमुखमध्ये असणारा फोकस्ड जे म्हणजे योजना होत्या त्या योजना तशाही कृषी खात्याच्या रेग्युलर स्कीममधल्या योजना आहेत. आणि त्यामुळे याला असं वेगळं समजू नये. 16 जिल्ह्यामध्ये फोकस्ड अप्रोच ठेवला आपण, पण बाकीच्या जिल्ह्यांमध्येही महाराष्ट्रातल्या कृषी समृद्धी योजनेच्या माध्यमातून आपण काम करून राहिलो. अडचण एकच आहे की म्हणजे हास्यास्पद आहे की आता महाराष्ट्र ॲग्रिकल्चर AI पॉलिसी चांगली आहे, टीका करायची नाही. या पॉलिसीमध्ये एक आहे स्टिअरिंग कमिटी आणि एक आहे सिलेक्शन कमिटी, टेक्निकल कमिटी. दोन्ही कमिटीत कृषी मंत्र्याचं नाव नाही, कृषी राज्यमंत्र्याचं नाव नाही, मुख्यमंत्र्याचं नाव नाही. पूर्ण पॉलिसीमध्ये मुख्यमंत्र्यांच्या पुढाकारानं झालेल्या पॉलिसीमध्ये मुख्यमंत्र्यांचा फोटो नाही, त्याचा साधा उल्लेख नाही. हे मालक होऊन बसले महाराष्ट्राचे. हे एक यांना म्हटलं मी तुम्ही इम्पॅक्ट अनालिसिस रिपोर्ट तयार करा. नाही दादा, खरे रिपोर्ट आहेत. आणि म्हणून अशा पद्धतीनं एक म्हण होती की जेव्हा मैं तुमको दिया देता हूं तुम अपनी जिंदगी में उजाला कर लो. दिवा दिला देवेंद्रजीनं, याने त्याचा उद्देश वेगळाच घेतला. तुमको ही जला के मैं मेरी जिंदगी में उजाला कर देता हूँ, दिए की काम तेरे को जला देता. तो वैसा सरकार को असं व्हायला नको एवढीच माझी विनंती आहे. इतकं अधिकाऱ्यांना सूट देताही कामा नाही. हे कुठतरी आपण पाहायला पाहिजे की IAS अधिकारी असतील, चांगले आहेत, त्यांच्या प्रामाणिकतेवर मी शंका नाही घेऊन राहिलो. कार्यपद्धती अशा पद्धतीने झाली तर अनेक उणिवा चुका याच्यामध्ये राहून जातात. आणि म्हणून या विषयामध्ये निश्चित स्वरूपात आमचे कृषी राज्यमंत्री, कृषी मंत्री, मुख्यमंत्री लक्ष देतील. एक खूप चांगली योजना जी आहे ती अधिक चांगली झाली पाहिजे याच्याबद्दल आपला फोकस आहे. आजपर्यंत जी योजना राबवल्या गेली तिथे एक 5-10% त्रुट्या असतील, मात्र शेतकऱ्यांच्या बाबतीत एक परिणामकारक म्हणून हे आपण काम
आपण करून राहिलो. याच्यामध्ये एक दुसरा तो विषय आहे की महाराष्ट्रातला ग्रामीण भागात राहणारा जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्याच्या जीवनामध्ये नवीन पिढी त्याची शेतीमध्ये गेली नाही. त्याला दोन कारणं आहेत. एक तर महाराष्ट्रात 1975 साली काँग्रेसच्या सरकारनं सेलिंग ॲक्ट आणला आणि म्हणून विशेषतः मराठा समाजाकडे शेती जास्ती होती आणि एक मत बनलं की जर 54 एकराच्या वरती शेती ठेवताच नसेल येत तर या क्षेत्रात राहायचं कशासाठी, कारण की याच्यामध्ये ग्रोथच संपली आपली. 54 एकराच्या वरती कोणी शेती ठेवू शकत नाही, कोरडवाहू. आणि याच्यापेक्षा जास्ती जर पैसेच कमावता येत नसतील आणि शेतीच ठेवता येत नसेल तर तो शेतकरी शेतीकडे वळेल कसा, हा एक भाग. आणि दुसरं, शेती करणं कठीण झालं होतं, शेतात जायला रस्ते नव्हते आणि म्हणून बावनकुळे साहेबांनी आणि त्यांच्या पूर्ण टीमने म्हणजे आशिष जयस्वाल असतील, बावनकुळे साहेब असतील, मुख्यमंत्री असतील, यांनी पांदन रस्त्याच्या बाबतीत खूप चांगले पुरोगामी निर्णय घेतले. 7-8 बैठका झाल्या, निर्णय झाला. पण काही गोष्टी त्यात तुम्हाला सांगतो मी, या उणीव आहेत. 15 लाखाचं सिलिंग करून टाकलं. तुमचं जर खदान ही 10 किलोमीटरच्या आत असेल तर एखाद्याच 15 लाखात रस्ता होईल. परंतु आता GRमध्ये एक बदल आपण केला पाहिजे. योजना चांगलीच आहे की क्वेरी जर 15 किलोमीटर असेल तर त्या डिस्टन्सप्रमाणे त्याची किंमत वाढली पाहिजे. नंबर 1. नंबर 2, परत दादा पश्चिम महाराष्ट्र विदर्भाचा विषय आहे. CSR फंडमधून आपण 15 लाखाचा रस्ता 20 लाखात करू शकतो. CSR फंड घ्या म्हणतात. आता दादा एक म्हणा नंगा नायंगा क्या निचोडेंगा क्या. आता तुमच्या पुण्यात दादा 3 लाख कारखाने आहेत, माझ्या अकोल्यात एकही नाही. मी कुठून आणू हो CSR? माझा अप्रोच तुमच्यापर्यंत तर देवेंद्रजीपर्यंत. तुम्ही 2-4 कंपन्याची ओळख करून दिली तर येतील 2-4 कोटी रुपये. परंतु असं नका करू. आमची विनंती आहे GRमध्ये बदल करा. म्हणजे काय होईल, हेवीवेट सुधीर भाऊ मुनगंटीवार, बावनकुळे साहेब, चंद्रकांत दादा पाटील, हेवीवेट मंत्री जिथं आहेत तिथं CSR येईल आणि त्या जिल्ह्याचं भलं होईल. आणि आमचं तर जयगोपालच होऊन जाईल काम. माझी विनंती आहे या GRमध्ये एक बदल करा. CSR फंड महाराष्ट्रानं घ्यावा आणि तो फंड तुम्ही नियमावली तयार करून त्या पद्धतीने इक्वली डिस्ट्रीब्यूट करावा. तर मग मी कमी वजनाचा आमदार आहो, मला कमी, एखादा उच्च आहे पुण्याचा, औरंगाबादचा, ते एक थोडा बदल जर केला तर निश्चित स्वरूपात याच्यामध्ये खूप परिणाम होईल. तिसरा विषय असा आहे, प्रॅक्टिकली या पांदन रस्त्याचं काम खूप चांगलं झालं असताना एक फक्त बदल करावा लागते. आपलं जे भूमी अभिलेख कार्यालय आहे, 1 किलोमीटर रस्ता अध्यक्ष महोदय करायचा असेल तर 20 ते 25 सर्वे नंबर मोजा लागतात. अरे तुमच्या रेग्युलर तात्काळ मोजणीचेच तर 2-2 महिन्याची वेटिंग सुरू आहेत. आता हे जर मोजणी करण्यासाठी माणसं आणसाल कुठून? आणि म्हणून एक GR सरकारनं काढला आहे ज्याची अंमलबजावणी होऊन नाही राहिली. या प्रस्तावाच्या माध्यमातून मी विनंती करणार आहे महसूल खात्याला, कृपा करून आपल्या भूमी अभिलेख कार्यालयामध्ये कॉन्ट्रॅक्च्युअल सिव्हिल इंजिनियर किंवा असे माणसं 8-10 भरा जे फक्त पांदन रस्तेच मोजतील आणि पुढच्या 3 महिन्यात ते मोजून द्या. म्हणजे एक झंझट ती संपून जाते. हजारो एकराचं काम हे होऊन राहिलं. शेतकरी आणि शेतकऱ्याच्या जीवनात क्रांती घडवणारं काम आहे. कधी याकडे लक्ष दिल्या नाही गेलं. आता महाराष्ट्राला राष्ट्रीय महामार्ग आणि हे झालंय हॅमच्या माध्यमातून त्यावेळेसही 10,000 किलोमीटर रस्ते दादा तुम्ही दिले होते आणि बऱ्यापैकी आपण स्टेबल झालं त्या बाबतीत. खरी गरज आहे ही पांदन रस्त्याची. त्यामध्ये आपण आता हे 2-3 बदल जर केले तर निश्चित स्वरूपात या प्रस्तावाची फलश्रुती होईल. या ठिकाणी एक जंगली जनावरांचा प्रश्न होता. मी मंत्री महोदयांशी बोललो होतो. हिमाचल प्रदेशमध्ये माकडांचा प्रादुर्भाव खूप वाढला तेव्हा माकडं मारण्याची परवानगी दिली होती काही दिवसांसाठी. केंद्राकडे हा प्रस्ताव पाठवावा लागते. याच्यामध्ये कुठतरी सेन्सिटिव्हिटी अधिकाऱ्यांची कमी झालेली आहे. या विषयावर अनेक वर्षापासून अनेक आमदार थकले बोलून कोणी लक्ष द्यायला तयार नाही. आपल्या इथे त्रास कशाचा आहे? डुक्कर,
रोही, आता हे डुक्कर रोही जे आहेत ना, काय गवे, हे काही शेड्यूल 1 मध्ये नाही आहेत. यांना मारण्याची परवानगी आपण देऊ शकतो. आणि तुमचे हरणं आहेत, तुमचे बिबटे आहेत, हे शेड्यूल 1 मध्ये आहेत. हे काही दिवसांसाठी शेड्यूल 2 मध्ये आणू शकतो का आपण? याविषयी कुठलाही प्रस्ताव हा वन विभागाकडून केंद्राला गेलेला नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे निमित्तानं, कुठतरी एक टाईम बाउंड पद्धतीनं संसदीय कामकाज मंत्री इथं बसले असल्यामुळे त्यांना विनंती करतो की आपण अध्यक्षांना पण विनंती करूया, अधिवेशनाच्या आत याच्यावर निवेदन आलं पाहिजे. तुम्ही काय करणारा उपाययोजना आणि केंद्राकडे प्रस्ताव जाणार आहे काय? देवेंद्रजी सारखे एक मजबूत नेतृत्व असताना हे होत नाही, हे अनाकलनीय आहे. म्हणून इथं जाऊन थोडंसं अप्रोच करून याच्यावर सोल्युशन काढावं लागेल. पूर्ण महाराष्ट्र त्रस्त आहे दादा. आमच्या गावाला दादा, आम्ही जर गच्चीवर गेलो दुसऱ्या माळ्यावर, आमच्या पूर्ण गावाच्या आजूबाजूला बॅटऱ्या दिसतात तुम्हाला, टॉर्च लाईट. प्रत्येक शेतकरी आपल्या शेतात असते जंगली जनावरांपासून प्रोटेक्शन करण्यासाठी. हजारो एकर नुकसान आहे. त्यात मग काही 2-4 खोट्या तक्रारी येतात, वन विभाग टाळते नुकसान भरपाई देण्यासाठी. आपण चक्रा मारत राहतो, संघर्ष वाढत राहते. याविषयीही आपण थोडंसं लक्ष घालणं आवश्यक आहे. आज सर्व बोलत असताना कृषी क्षेत्रामध्ये होणारे बदल हे स्वीकारणं, विरोधक आणि सत्ताधारी याचा विचार न करता प्रबंधनाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचणं हा एक उद्देश होता. आणि म्हणून खूप असं विरोधी पक्ष वगैरे अशी टीका टिप्पणी आपण केली नाही. मात्र कृषी विद्यापीठांमध्ये रखडलेले प्रमोशन्स, सायंटिफिक कम्युनिटीमध्ये असणारी अनास्था, या गोष्टीवर चिंतन व्हायला पाहिजे. मान्य दादा, MCAR म्हणून एक संस्था आहे, महाराष्ट्र काउन्सिल फॉर ॲग्रिकल्चर रिसर्च अँड एज्युकेशन. ही संस्था शिखर संस्था म्हणून काम करते 4 विद्यापीठांचं, कृषी विद्यापीठांचं. पण हे पॉलिटिकली संस्था झाली आहे. आता 5-6 लोकांचा स्टाफ आहे. पेनल्टीवर आल्यासारखा तिथला IAS ऑफिसर काम करतो की पेनल्टी म्हणून मी इथं आलेलो आहो. 3 लाखाच्या वरचं जर कुठलाही प्रस्ताव असेल तर तो प्रस्ताव MCARला पाठवावा लागते. म्हणून माझी सभागृहाची शेवटचे 2 मिनिटं. सभागृहाचं कामकाज संपेपर्यंत वाढवण्यात येत आहे. धन्यवाद. 8 वाजेपर्यंत 8 वाजेपर्यंत घ्या. सन्माननीय नाही 8 वाजेपर्यंत. सन्माननीय सदस्य अर्जुन खोतकर साहेब, अत्यंत महत्वाचा 293 प्रस्ताव आहे. तो तुम्ही आम्ही सगळेजण मराठवाड्यातले आहेत आणि शेतीविषयीचा प्रस्ताव आहे. आणि या सभागृहातील सदस्यांचं म्हणणं आहे की ते या प्रस्तावावर बोललं पाहिजे. आज सावरकर साहेबाला वेळ देण्याचा एवढंच आहे की त्यांच्या याच्याकडून एकच नाव आलेलं आहे म्हणून त्यांना आपण वेळ दिलाय. बाकीच्या याला वेळ देऊन आपण त्या पद्धतीने सगळं सभागृह चालवण्यात येईल. मी हेतू आरोप नाही करत अध्यक्ष, म्हणजे तुम्हाला वेळेचं बंधन घालावं लागणार याच्यामध्ये. असा वेग नाही सांगता येणार रात्रभर, म्हणजे संपेपर्यंतचे काय. हा तसं सांगा ना, 12 नाही 2 पण सांगा, पण तुम्हाला वेळेचं बंधन द्यावं लागेल अध्यक्ष महोदय. निश्चित अध्यक्षांशी चर्चा करून त्यावर ठरवण्यात येईल. वेळ तुम्हाला सांगावीच लागणार आहे आता अध्यक्ष महोदय. 1 तास देऊ, 2 तास देऊ, त्यानंतर पुन्हा वाढवा ना. सभागृहाची वेळ 8 वाजेपर्यंत वाढवण्यात येत आहे. अध्यक्ष महोदय, शेवटचे 2-4 मिनिटं बोलून संपवणार आहे. हे MCAR जी संस्था आहे हे फक्त पॉलिटिकली. सन्माननीय सदस्य रणधीर सावरकर साहेब, आपण 2 मिनिटं अजून तुम्हाला वेळ देण्यात येईल. आपलं MCAR संस्था पॉलिटिकल झालेली आहे, ॲबॉलिश करायला पाहिजे आणि कृषी विद्यापीठ आहेत ते इंडिपेंडंट केले पाहिजे. हा माझा एक प्रस्ताव होता. मी मागच्या अधिवेशनात एक प्रस्ताव मांडला होता की देशात जसं मखाना बोर्ड स्थापन झालं तसं मिलेट बोर्ड स्थापन झालं पाहिजे. त्याच्यावर आजपर्यंत कृषी खात्याचं उत्तर आलं नाही, सरकारचं उत्तर आलं नाही. त्यावर चिंतन झालं पाहिजे. या ठिकाणी सरकारनं जे अनेक उपक्रम शेतीबद्दलचे घेतलेले आहेत त्याच्यावर मंथन व्हावं या उद्देशातून आपण 293 मांडलेलं आहे. मी माझं बोलणं थांबवतो. सन्माननीय सदस्य कैलास पाटील, सन्माननीय सदस्य प्रवीण स्वामी,
अध्यक्ष महोदय, 293च्या प्रस्तावावर बोलण्यासाठी मी उभा आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीसाठी, शाश्वत शेतीसाठी आणि जागतिक स्पर्धात्मकतेसाठी AI फॉर ॲग्री 2026 ही परिषद शेतकऱ्यांना जागतिक तंत्रज्ञानाची ताकद देण्याकरता नवा टप्पा पार करणारी असणार आहे. कृषीसाठी AI धोरण तयार करणे, यासाठी या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र देशातलं पहिलं राज्य आहे. महाॲग्रो AI धोरण 2025 ते 29 मध्ये शेतीमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स, जनरेटिव्ह आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ड्रोन आणि रोबोटिक्सचा वापर, हे सगळं या ठिकाणी या धोरणामध्ये आणि शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये खूप मोठी क्रांती घडून येणार आहे असं यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. हे सगळं ऐकल्यानंतर आणि माझ्या मराठवाड्यातील, विदर्भातील किंबहुना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची अवस्था जर पाहिली तर वाटतं एकीकडे आभासी जगामध्ये आपण शेतकऱ्याला ठेवतो आहोत की काय. कारण आज शेतकऱ्यावर येणारं नैसर्गिक संकट, वेळी अवेळी पडणारा पाऊस, काल मराठवाड्यामध्ये पाऊस पडला त्याच्यामुळं कापणीला आलेला गहू नष्ट झाला, ज्वारी काळी पडणार आहे, त्या ठिकाणी करडीचं पीक नुकसानग्रस्त होणार आहे, हरभऱ्याचं पीक नुकसानग्रस्त होणार आहे. यामुळं एकीकडे AIचा वापर करून शेतकऱ्यांना समृद्ध करणं आणि आंतरराष्ट्रीय दर्जाच्या शेतीविषयक सुविधा आणि माझ्या मराठवाड्यात असणाऱ्या शेतकऱ्यांना मिळणाऱ्या सुविधा याच्यामध्ये असणारा तफावत आपण लक्षात घेतली पाहिजे. सरकार याचा विचार करणार आहे का? कारण आज प्रत्यक्षात शेतकऱ्यांना अनेक गोष्टीची कमतरता आपल्याला आहे. 32,000 कोटीचं पॅकेज जे या राज्यातल्या इतिहासातलं सगळ्यात मोठं पॅकेज म्हणून सरकारच्या वतीनं सांगण्यात आलं. राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये लिहिलेलं आहे की 15,000 कोटी रुपयाचं वाटप करण्यात आलेलं आहे. परंतु आजही अतिवृष्टी 2025 मधील कमीत कमी 15 ते 20% शेतकरी त्या अनुदानापासून वंचित आहे. पीक विमा 2020 पासून त्याच्यामधल्या वेगवेगळ्या धोरणामुळं, त्याच्यातल्या बदलत्या ट्रिगर्समुळं अनेक शेतकरी त्या पीक विम्यापासून वंचित आहेत. याचा विचार आपण करणार आहोत काय? आज अतिवृष्टी असेल, अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, उशिरा पडणारा पाऊस असेल, याचा विचार आपण एकीकडे केला पाहिजे. त्याच्यासाठी शेतकरी खूप समृद्ध आहे, यानं खूप काही होणार आहे असं आभासी जग आपण निर्माण करतो आहोत का, याचाही विचार केला पाहिजे. महाराष्ट्रातला शेतकरी आज संकटात आहे. ज्या 12 वर्षापूर्वी सोयाबीनचा, कापसाचा किंवा इतर शेतीमालाचा भाव होता तोच कमी अधिक प्रमाणामध्ये आज देखील असल्याचं आपल्याला दिसतं आहे. हे सगळ्यांनीच मान्य केलं पाहिजे. ज्यावेळेस आमच्याकडं पिकाचं उत्पादन भरपूर होतं, सरकारच्या वतीनं इतर राज्याकडून, इतर देशाकडून त्या धान्यांची आयात केली जाते आणि आमच्या शेतकऱ्यांचा माल त्या ठिकाणी तसाच डंप राहतो. आज कांद्याचा भाव 1 रुपया, 2 रुपये, 3 रुपये, 4 रुपये, 5 रुपये, जेवढं उत्पादन खर्च आहे तेवढं विक्रीतून त्याला किंमत मिळत नाही. हे खरं चित्र आज महाराष्ट्रातलं आहे. एकीकडे 2025 ते 29 मध्ये आम्ही शेतकऱ्यांना खूप समृद्ध करणार आहोत असं चित्र आपल्याला दाखवलं जात आहे. पण आज महाराष्ट्रामध्ये, त्यातल्यात विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत याचा विचार कधी सरकार करणार आहे का? शेतकऱ्यांना समृद्ध करण्यासाठी, शेतकऱ्याचं कुटुंब वाचवण्यासाठी आज सरकारनं ठोस पावलं उचलली पाहिजेत. शेतकऱ्याच्या कुटुंबातील व्यक्तीला, एखाद्या व्यक्तीला त्याला शासकीय सेवेमध्ये सामावून घेता येईल काय, त्याच्यावर
असणारं कर्ज, ज्या कर्जामुळं शेतकऱ्यांना आत्महत्या केली आहे, ते कर्ज माफ करता येईल काय आणि त्याला शासनाच्या वतीनं भरीव मदत देता येईल काय, याचा विचार सरकारनं केला पाहिजे. आज विजेची परिस्थिती काय आहे? एकीकडे आपण म्हणतो शेतकऱ्याला वीज भरपूर प्रमाणात मध्ये मिळाली पाहिजे. ती मिळते आहे का? आमच्या ग्रामीण भागामध्ये दर 10 मिनिटाला लाईट बंद पडते साहेब. त्याला योग्य प्रमाणामध्ये वीज मिळाली पाहिजे. कमीत कमी शेतकऱ्यांची मागणी आहे दररोज सलग 8 तास दिवसा त्यांना वीज मिळाली पाहिजे. ती वीज आपण पुरवतो आहोत का? या बेसिक गोष्टी, एकीकडं शेतीमालाचे भाव आणि दुसरीकडं शेतीमालासाठी जे बियाणे लागतात, खते लागतात, कीटकनाशके लागतात, त्यांचे भाव, याच्यातली जी तफावत आहे, 12 वर्षापासून शेतमालाचा भाव तोच आहे, परंतु बियाणं, कीटकनाशक आणि त्याला लागणारा लागवडीचा खर्च हा भरपूर प्रमाणामध्ये वाढलेला आहे, भरमसाठ प्रमाणामध्ये वाढलेला आहे. याचा विचार आपण केला पाहिजे. आत्ताच जे वन्य प्राणी आहेत, रानडुक्कर, वानर, हरिण, मोर, याच्यामुळं शेतकऱ्याचं नुकसान खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतं आहे. त्याच्यासाठी काही उपाययोजना करता येतील का, याचाही विचार आपण केला पाहिजे. शेतकऱ्यांसाठी अवजारे बँक, मी मागच्याही वेळेस सांगितलेलं होतं, शेतकरी भाड्यानं अवजारे विकत घेतो, यंत्रसामग्री घेण्यासाठी त्याच्याकडे पैसा नसतो, त्यावेळेस तालुका स्तरावर किंवा गट आणि गण स्तरावर त्यांना शेतकऱ्यांसाठी अवजारे बँक निर्माण करता येईल का, याचा विचार आपण केला पाहिजे. कधी कधी वातानुकूलित कार्यालयात बैठका घेऊन कृषीविषयक धोरणे ठरवताना प्रत्यक्षात शेतकऱ्यांना कोणत्या अडचणी येतात याचाही विचार आपण केला पाहिजे. त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये शेतीमालाला आपण योग्य भाव, आपण जरी हमी भाव ठरवलेला असला तरी शेतकऱ्यांची गरज बघून शेतकरी कधी कधी कमी भावाने देखील आपला माल विकतो, याचाही विचार आपण केला पाहिजे. बियाणे, कीटकनाशके, खते यांच्या वाढत्या भावावर नियंत्रण आपल्याला ठेवता येईल का, याचाही विचार आपण केला पाहिजे. नानाजी देशमुख कृषी योजना, जी पोखरा आपण म्हणतो, मार्चमध्ये आमच्याकडे त्याची घोषणा झालेली आहे, परंतु प्रत्यक्षात त्याच्याविषयीचं कसलंही कारवाई योग्य पद्धतीनं झालेली नाही. मुख्यमंत्री पानंद रस्ता आणि शेतरस्त्याची योजना सरकार आणतं आहे, हे जरी आनंदाची गोष्ट असली तरी आदरणीय सावरकर साहेबांनी ज्या त्याच्यामध्ये गोष्टी सांगितल्या की त्याच्यामध्ये सीमांकन आहे, शेतकऱ्यांच्या बंधाऱ्यांचं सीमांकन आहे, जो रस्ता सांगितलेला आहे तिथं होणारे वाद आहेत, त्याची मोजणी करणारी यंत्रणा आपल्याकडे सक्षम पद्धतीनं आहे का, याचाही विचार केला पाहिजे. आणि CSR साहेबांनी सांगितलं की आमच्याही मराठवाड्यामध्ये तीच परिस्थिती आहे. इकडं पुणे, मुंबई, पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठमोठ्या कंपन्या आहेत, त्यांचा CSR त्या भागामध्ये वापरता येतो, परंतु त्या CSRचं सेंट्रलाइज पद्धतीनं म्हणजे महाराष्ट्र स्तरावर एकत्रीकरण करून वेगवेगळ्या विभागामध्ये तो CSR वापरता आला पाहिजे, याचा विचार करता येईल का, हेही इथं आपण नमूद केलं पाहिजे. शेतकरी जगाचा पोशिंदा आहे. शेतकऱ्याचं जीवन आज आपण मराठवाड्यातील शेतकरी आणि इतर देशातील शेतकरी किंवा इतर राज्यातील शेतकरी याची तुलना देखील आपण करून पाहिली पाहिजे. त्यासाठी ज्या ज्या उपाययोजना सरकारला करता येतील त्या उपाययोजना आपण केल्या पाहिजेत. मी या लोकप्रतिनिधी व्हायच्या अगोदर 27 वर्षे प्राथमिक शिक्षक म्हणून काम केलेलं आहे. मला नेहमीच एक विचार माझ्या डोक्यामध्ये असतो की कृषी विषयक अभ्यासक्रम जर आपल्याला येता 5वीच्या नंतर म्हणजे शालेय अभ्यासक्रमामध्ये त्याचा जर समावेश करता आला, त्याची माहिती जर प्राथमिक स्तरापासून विद्यार्थ्यांना देता आली,
तर त्याचा नक्की उपयोग चांगल्या पद्धतीनं त्या क्षेत्रामध्ये करता येतो. त्यासाठीही सरकारनं विचार करावा ही विनंती या ठिकाणी मी करतो आहे. जे आता धरणे बंधारे भरपूर प्रमाणामध्ये आहेत. आता माझ्या मतदारसंघामध्ये निम्न तेरणा प्रकल्प आहे, त्याचे 2 कालवे आहेत. पण ज्या वेळेसपासून त्या कालव्यांची निर्मिती झाली त्याची दुरुस्ती झालीच नाही. आज जवळपास 100 कोटी रुपये त्या 2 कालव्यांच्या निर्मितीसाठी लागणार आहेत. त्याचाही विचार अशा जिथं जिथं गरज आहे अशा कालव्या दुरुस्तींचा त्या कालवे दुरुस्ती करावेत. नदी जोड प्रकल्प आहे माझ्या मतदारसंघामध्ये, कोळसूर ते तुरोरी असं एक कालवा जोड प्रकल्पाची मागणी मी या ठिकाणी केलेली होती. अशाही गोष्टीचा जिथं ज्या कालव्यांमुळं शेतकऱ्यांना भरपूर प्रमाणामध्ये पाणी मिळतं त्याचा विचार करावा. आभासी जग आणि प्रत्यक्षात असणारं जग या तफावतीचा विचार करावा. शेतकऱ्यांना मुबलक प्रमाणामध्ये पाणी, वीज, त्यांना असणाऱ्या सोयीसुविधा, त्यांच्या असणाऱ्या सगळ्या योजना अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रभावी पद्धतीनं राबवण्यासाठी सरकारनं प्रयत्नशील असावं ही विनंती आपल्या माध्यमातून मी त्या ठिकाणी करतो. आणि ज्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत त्या शेतकऱ्यांना ज्या पद्धतीनं प्रकल्पग्रस्त लोकांना आपण नोकऱ्यांमध्ये आरक्षण देतात त्याच पद्धतीनं त्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबातील लोकांना शासकीय नोकऱ्यामध्ये आरक्षण देता येईल का याचाही विचार आपण सरकारनं करावा. या 293च्या प्रस्तावावर शेतकरी हा विषय बोलत असताना खूप वेळ बोलता येतं, परंतु आज प्रत्यक्ष शेतकरी जो आपल्या महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये संकट आहे त्याचाही विचार करावा. AI जरी खूप चांगलं असलं तरी त्याचा प्रत्यक्ष वापर करणारा जो शेतकरी आहे त्याला येणारी संकट याचाही विचार करावा ही विनंती आपल्या माध्यमातून करतो. आणि बोलण्याची जी संधी आपण मला या ठिकाणी दिलात त्याबद्दल आपले आभार मानतो. सर्वांनी ऐकून घेतलं त्याबद्दलही आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. श्रीमती मंजुळा गावित. सन्माननीय सदस्य श्री विजयजी शिवतारे साहेब, बाबूरावजी कदम, आनंदराव तिडके, सुहासजी बाबर, दिलीप लांडे, विठ्ठलजी लंगे, राजेश क्षीरसागर, अमोल पाटील, विलास भुमरे, अमोल खताळ, नरेंद्र भांडेकर, संजय गायकवाड, बालाजी कल्याणकर, अर्जुन खोतकर, राजेंद्रजी गावित, विलास तरे, राजेश मोरे, आमशा पाडवी, महेश शिंदे, मंगेश कुडाळकर, शांताराम मोरे. काँग्रेस सन्माननीय सदस्य विजय वडेट्टीवार, संजयजी मेश्राम, विश्वजित कदम, अनिल मांगुळकर, अध्यक्ष महोदय आहेत नंतर. मी 293च्या प्रस्तावावरील राष्ट्रवादी आलत नाही ना. बोलण्यासाठी उभा आहे. मी यवतमाळ जिल्ह्यातला यवतमाळ मतदारसंघाचा आमदार असून माझ्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये या 2 महिन्यामध्ये जवळपास 38 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या असून अद्यापपर्यंत त्यांच्यापर्यंत सरकारची कोणतीही मदत पोहोचलेली नाही. यासाठी आपण लक्ष देऊन त्या शेतकऱ्यापर्यंत मदत पोहोचली पाहिजे अशी मी आपणास विनंती करतो. काल झालेल्या पावसामुळे आमच्या जिल्ह्यामध्ये आमच्या मतदारसंघामध्ये अतिवृष्टीमध्ये एवढी पिकांची हानी झाली आहे. गहू, हरभरा, ऊस सगळा झोपलेला आहे. त्यावर
पंचनामे त्वरित करून त्यांना मोबदला देण्यात यावा ही मी आपणास विनंती करतो. अध्यक्ष महोदय, माझ्या विधानसभा क्षेत्रामध्ये विजेचा पुरवठा अत्यंत कमी आहे आणि जो पुरवठा होतो तो शेतकऱ्यांना रात्रीचा होतो. त्यामुळे सर्पदंश, विंचू यापासून त्यांना इजा होते. काही शेतकऱ्यांचा त्याच्यामध्ये मृत्यूसुद्धा होतो. तो विजेचा पुरवठा 12 तास आमच्या शेतकऱ्यांना दिवसा देण्यात यावा असे मी आपणास विनंती करतो. आज आपण सोलरसाठी एवढं आपण प्रसिद्धी देतो. शेतकऱ्यांनी एवढ्या सोलरसाठी पैसे भरूनसुद्धा त्यांना अजून पंपाचं ते सोलर लागलेलं नाही. त्यासाठी सुद्धा आपण दखल घ्यावी. मी खालील शेतकऱ्यांच्या बाबी आपल्यासमोर ठेवू इच्छितो. आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना तात्काळ आर्थिक मदत मिळावी. कापसाला हमी भाव देऊन, सोयाबीनला हमी भाव देऊन जसे आपण धानाला बोनस देतो त्याप्रमाणे सुद्धा कापसाला हेक्टरी 20,000, सोयाबीनला सुद्धा 20,000 हेक्टरी बोनस द्यावा असे मी आपणास विनंती करतो. शेतकऱ्यांना पुरेसा विजेचा दाब असलेली वीज पुरवठा आपण करावा. पीक विमा कंपन्यांवर नियंत्रण ठेवून शेतकऱ्यांना न्याय द्यावा. शेतकरी वाचला तर देश वाचेल. त्यामुळे शासनाने केवळ घोषणा न करता ठोस आणि तातडीची पावले उचलावी एवढीच आपणास विनंती करतो. धन्यवाद. सन्मान्य सदस्या श्रीमती सुलभा खोडके. अध्यक्ष महाराज, मी नियम 293 अन्वये प्रस्तावावर बोलत असताना या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने कृषी क्षेत्रातील स्वतंत्र AI धोरण तयार केला आणि त्याचा GR सुद्धा काढलेला आहे. आणि या AI धोरणाच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं कृत्रिम बुद्धिमत्ताच्या माध्यमातून डेटा आधारित निर्णय, हवामान अंदाज व शेतीच्या आरोग्याची अचूक अशी या ठिकाणी उपाययोजना या ठिकाणी होणार आहे. त्यामध्ये खऱ्या अर्थानं निर्मितीक्षम आणि त्यासोबत ड्रोनद्वारे, रोबोटिक्सद्वारे आणि संगणक दृष्टी क्षमताच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्यांनी या ठिकाणी पाऊस कधी येणार, रोग कसा येणार, रोगवर आपण जो किडे येणार त्याच्यावर सुद्धा या ठिकाणी कशा पद्धतीनं आपण त्याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे आणि त्याचं खऱ्या अर्थानं अंदाज या ठिकाणी आपल्याला या धोरणाच्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. आणि या ठिकाणी शेतकऱ्यांचा खऱ्या अर्थाने या AI धोरणाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना पीक उत्पादन व खर्च नियंत्रणात सुधारणा होणार आहे. त्यासोबतच हवामान बदल, रोग, कीड व्यवस्थापन आहे त्याचा अचूक सल्लासुद्धा त्या ठिकाणी शेतकऱ्यांना या धोरणाच्या माध्यमातून होणार आहे. आणि त्यासोबत डिजिटल सल्ला आणि सेवासुद्धा या ठिकाणी आपल्याला या माध्यमातून देण्याचा या धोरणाच्या माध्यमातून देणार आहे. आणि शेतात AI आधारित टूल्सचा वापर करून शेती अधिक प्रभावी व सुरक्षित बनवता येणे हे सर्व धोरणामुळे शक्य होणार आहे असं या धोरणामध्ये म्हटलेलं आहे. परंतु मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची आहे की या ठिकाणी आपण हे धोरण आणत असताना खऱ्या अर्थानं आपण बघतोय की काही भागामध्ये भरपूर पाऊस पडतो, काही भागामध्ये खूप कमी पाऊस पडतो. आणि आता आपण पहिले 3-4 वर्षापासून वातावरण एवढं बदललं की पाऊस कधी येईल आणि कधी येणार नाही. आणि आला तर जास्त प्रमाणात येतो, नाही तर खूप कमी प्रमाणात येतो. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होते. आणि हे नुकसान होत असताना खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की महाराष्ट्रातले विभाग आहेत, वेगवेगळे विभाग आहेत. मराठवाडा आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे, विदर्भ आहे आणि त्यासोबत कोकण आहे. या भागामध्ये पाऊस आपण बघतोय की कमी जास्त प्रमाणात पडत असतो. आणि त्या ठिकाणी AI धोरण आखताना या ठिकाणी मला शासनाची विनंती आहे, आपण एकच धोरण आखलं तर ते महाराष्ट्राला लागू केलं तर त्या पद्धतीने
तिथे त्या शेतकऱ्यांना त्याचा उपयोग होणार नाही. त्या ठिकाणी शेतकऱ्यांना ज्या पद्धतीनं आपण मार्गदर्शन त्याचासुद्धा उपयोग होणार नाही. मला म्हणून शासनाला विनंती करायची की हे धोरण आखताना आपण खऱ्या अर्थाने त्या विभागाची परिस्थिती, तिथलं हवामान आणि तिथनं असणारी पीक घेणारी जी पद्धत आहे त्याच्यावर त्या संदर्भात त्या ठिकाणी त्याचा परीक्षण करून आणि त्या ठिकाणी उपाययोजना करून त्या पद्धतीने हे धोरण आखलं पाहिजे. मी या ठिकाणी विदर्भातमध्ये असलेले आमचा अमरावती जिल्हा म्हणा अमरावती विभाग हा फार मागासलेला आहे. सिंचनापासून त्या ठिकाणी आमचे इथले प्रकल्प अपूर्ण आहेत, त्याच्यामुळे पाण्याची सुद्धा व्यवस्था नाही आहे आणि कोरडवाहू शेती आणि त्या ठिकाणी असणारं खऱ्या अर्थानं आमच्या इथे खारपान पट्टा आहे. म्हणजे या ठिकाणी असणारा आणि आमच्या अमरावती जिल्ह्यामध्ये किंवा अमरावती विभागामध्ये भरपूर पाऊस येतो, नाही तर केव्हा पाऊस येत नाही. आता तर 3-4 वर्षापासून जूनमध्ये पाऊस नाही तर जुलैमध्ये पाऊस येतो. त्याच्यामुळे येणाऱ्या पिकांवर फार मोठा परिणाम होतो आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी आमच्या अमरावती जिल्ह्यामध्ये अमरावती विभागामध्ये खऱ्या अर्थानं कापूस असेल, त्यासोबत असेल सोयाबीन असेल, तूर असेल किंवा डाळवर्गीय जे काही पिकं आहेत ती पेरले जाते आणि त्या ठिकाणी ह्या पिकांना ज्या पद्धतीनं खऱ्या अर्थानं आपल्याला मार्गदर्शन व्हायला पाहिजे, धोरण आखताना या सगळ्या पिकाचा विचार केला तरच खऱ्या अर्थाने या धोरणाचा उपयोग आमच्या या शेतकरी बांधवांना होणार आहे. आणि आज या ठिकाणी सांगत असताना आमच्या अमरावती जिल्ह्यामध्ये 1 लाख संत्रा उत्पादक आहे. मग संत्र्याचं सुद्धा उत्पादन घेत असताना संत्र्यावर अनेक रोग येतात. त्या ठिकाणी पाऊस जास्त आला तर त्याच्याकडे संत्र गळतात आणि त्या ठिकाणी बुरशीसारखे रोग येतात. त्याच्यामुळे त्या शेतकऱ्यांचं सुद्धा या ठिकाणी फार मोठं नुकसान होते. परंतु या ठिकाणी हे सर्व धोरण आखताना, कारण आपण म्हणतोय की वातावरण बघून त्या ठिकाणी कीड येणार आहे, रोग येणार आहे याची माहिती आपण देणार आहे, परंतु सर्व शेतकऱ्यांना ज्या ज्या पिकाची माहिती पाहिजे तीच जर माहिती मिळाली, त्या पिकाची येणारं जे कीड आहे किंवा ते रोग आहे त्याची माहिती किंवा पावसाची माहिती त्या विभागातली जर आपल्याला मिळाली तर खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी शेतकऱ्याला उपयोग होईल आणि फायदासुद्धा होईल, शेतकऱ्याचं उत्पादनसुद्धा वाढेल. म्हणून मला या ठिकाणी शासनाला विनंती आहे की प्रत्येक विभागाच्या माध्यमातून हे धोरण आखताना या प्रत्येक विभागाचा विचार करावा आणि आमच्या अमरावती जिल्ह्यामध्ये अमरावती विभागामध्ये जास्त आत्महत्याग्रस्त शेतकरी आहेत, म्हणून त्यांनासुद्धा न्याय देण्यासाठी आत्महत्या ह्या कमी होण्यासाठी आणि शेतकऱ्यांना जे काही उत्पादन मिळतं त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं वाढ होण्यासाठी आणि जी पारंपरिक पद्धतीने शेती केल्या जाते त्याच्या माध्यमातून आज आपण म्हणतो नवीन टेक्निकल आलं आहे, नवीन टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून उत्पादन कसं घेतलं पाहिजे याची सुद्धा माहिती आहे, परंतु त्याच्या वातावरणाच्या माध्यमातून ती कशी घेतली पाहिजे याचा समाविष्ट सुद्धा त्या विभागाच्या माध्यमातून केलं तर निश्चितच या धोरणाचा उपयोग झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मला शासनाला विनंती आहे की हा महत्त्वाचा बाब आपण या ठिकाणी आपण विचारात घेतला पाहिजे. आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे असा आहे की आपण या ठिकाणी जे काही शासनाच्या वतीनं आपण नाफेडच्या माध्यमातून खरेदी करतो. आज आपण बघतोय की आज आपल्या येणाऱ्या जून-जुलैमध्ये पेरणी होते, सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल, शेतकरी पिकाची लागणी करते की त्या पद्धतीनं आता चालू आहे. परंतु या ठिकाणी शासनाने असं करायला पाहिजे की ह्या लागवडीच्या आधी शासनाने हमीभाव जाहीर केला पाहिजे. हमीभाव जाहीर केला तर तो शेतकरी ज्या भावात परवडेल त्या पद्धतीनं तो लागवड करेल. सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल किंवा अन्न पीक असेल त्या पद्धतीनं तो लागवड करेल. म्हणून मला शासनाने विनंती आहे, कारण नेहमी आपण बघतो की पीक आल्यानंतर त्या ठिकाणी हमीभाव जाहीर केला जातं, नाफेडची खरेदी केल्या जाते, मग त्यामध्ये शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होते. आजच जर आपण भाव जाहीर केला तर त्या ठिकाणी असणाऱ्या मार्केटमध्ये शेतकऱ्याला जायची गरज पडणार नाही आणि त्या माध्यमातून त्याला या ठिकाणी नाफेडची खरेदी त्या ठिकाणी होण्यासाठी खऱ्या अर्थानं त्याची गरज आहे. म्हणून मला शासनाला विनंती करायची आहे की शासनाने या ठिकाणी आता 2 महिने राहिलेल्या पेरणीला तर शासनाने नाफेडची खरेदीची घोषणा करावी आणि कोणत्या पिकाला किती भाव देणार आहे याची सुद्धा शासनाने घोषणा केली तर निश्चितच या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्याला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मला या ठिकाणी शासनाने ही करावी. आज या ठिकाणी आपल्याला माहीत आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि आमच्या विदर्भामध्ये लोकांच्या घरामध्ये कापूस आहे आणि आज घोषणा झाली की 28 फेब्रुवारीला नाफेडची खरेदी बंद होणार आहे. CCIच्या माध्यमातून खरेदी केली जाते, CCIच्या माध्यमातून 28 फेब्रुवारीला खरेदी बंद होणार आहे. म्हणून मला या ठिकाणी शासनाला विनंती आहे की ही मुदत आहे ही 30 एप्रिलपर्यंत आपण CCIच्या माध्यमातून कापसाची खरेदी करावी, जेणेकरून आमच्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या ठिकाणी आपण या शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी
मार्केटमध्ये न जाता या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून खरेदी करता येईल यासाठी आपण प्रयत्न करावे आणि आजच आपण या ठिकाणी 30 एप्रिलपर्यंत या ठिकाणी शासनाने मुदत वाढवून द्यावी अशी या ठिकाणी विनंती करते. आज या ठिकाणी मुख्यमंत्री बळीराजा शेत पांदन रस्ते योजना आणली. ही योजना खरोखर चांगली आहे, कारण आज आपण बघतोय की शेतकऱ्यामध्ये पांदन रस्ते नसल्यामुळे शेतकऱ्याला शेतीपर्यंत जाणं फार कठीण जातं. पावसाळ्याच्या परिस्थितीत तर फारच वेगळं असते, परंतु पीक आल्यानंतर, कारण आमच्या इथे जे काही खरीप हंगाम आहे तो त्या ठिकाणी आपण करतोय ते त्या ठिकाणी ते पावसाळ्यामध्येच येतात आणि त्या पावसामध्ये पीक आल्यानंतरच्या घरापर्यंत तो आणू शकत नाही. त्याच्यामध्ये पांदन रस्ता योजना आणणं गरजेचं आहे आणि आज या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी मुख्यमंत्री बळीराज शेत पांदन रस्ता योजना आणली आहे. त्याचा GR सुद्धा निघाला आहे. परंतु मला हे सांगत असताना या ठिकाणी शासनाला सांगायचं आहे की मातोश्री पांदन रस्ता योजना आपण आणली होती आणि ही योजना आणल्यानंतर मला आज अमरावती शहराचा अमरावती जिल्ह्याचा आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे की मातोश्री पांदन रस्ता योजना आणल्यानंतर खऱ्या अर्थानं आमच्या इथे सर्वे झाला आणि ही 11/11/2021 योजना आली आणि त्यानंतर शासनाने याचं हे केलं आणि त्या योजनेमध्ये खऱ्या अर्थानं याच्याकडनं शासनाकडनं माझ्या अमरावतीमध्ये अचलपूर असेल, अमरावती, अंजनगाव, सुरजी, बातकुली, चांदूर रेल्वे, चांदूर बाजार, चिखलदरा, दर्यापूर, दामणगाव रेल्वे, धारणी, मोर्शी, नांदगाव, खंडेश्वर, तिवसा, वरुड अशा 14 तालुक्यामध्ये जवळपास 5,462 अशा शासनाकडून मंजूर कामे झाली. परंतु त्यामध्ये झाली कोणती? फक्त 1617. 2021 पासून आता 2026 पर्यंत फक्त 1617 कामं झाली. ही मातोश्री पांदन रस्त्यामध्ये. यामध्ये मनरेगाच्या माध्यमातून असेल, त्याला काही अडचणी असेल, परंतु या पद्धतीनं जर कामं आपण या ठिकाणी केलं आणि आराखडा तयार केला तर मला असं वाटतं की त्या ठिकाणी ही जी काही मातोश्री पांदन रस्ते आपण मंजूर केले, या ठिकाणी आराखडा तयार केला, पण ती कामं झाली नाही. परंतु त्याच पद्धतीनं आज जी आपण मुख्यमंत्री शेत पांदन रस्ते योजना आणली ही सुद्धा रखडली पाहिजे. आपण त्याचा या ठिकाणी तयार करत असताना ती योजना कशा पद्धतीनं राबवता येईल, त्याला मंजुरात कशी मिळता येईल आणि जास्तीत जास्त कामं त्या माध्यमातून कशी करता येईल यासाठी शासनाने सुद्धा लक्ष ठेवावं, त्याचा आढावा घ्यावा आणि आढावा घेतला तरच खऱ्या अर्थाने या ठिकाणी या शेतकऱ्यांना फायदा होईल. म्हणून मला या ठिकाणी शासनाला सांगायचं आहे की मुख्यमंत्री बळीराज योजना आपण करत असताना त्या ठिकाणी आपण लक्ष देऊन ही योजना आपल्याला कशी पार करता येईल आणि शेतकऱ्यांना शेतीचा माल कसा आपल्याला घरापर्यंत आणि मार्केटपर्यंत कसं नेता येईल यासाठी खऱ्या अर्थानं ही योजना राबवणं गरजेचं आहे. त्याच्यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे आणि लक्ष ठेवून ती योजना कशी आपल्याला करून घेता येईल यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे. त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचा विषय या ठिकाणी वन्य प्राण्याचा या ठिकाणी मांडलेला आहे. वन्य प्राण्याच्या माध्यमातून या ठिकाणी सांगू इच्छिते की माझ्या अमरावती जरा मेळघाटसारखा भाग आहेत, त्या ठिकाणी मेळघाट आहे, चिखलदरा आहे, तशा पद्धतीनं भाग आहे आणि माझ्या वन्य प्राण्यामुळे आपण जर 25-26 जर बघितलं तर अमरावती डिव्हिजनमध्ये जवळपास मनुष्यांची 3 लोकांची त्या ठिकाणी मृत झालेली आहे या वन्य प्राण्यामुळे आणि जखमी झाल्यांची संख्या 19 आहे. त्यासोबत मेळघाट प्रादेशिक वन विभाग परतवाडा इथे 2 लोकांचा या ठिकाणी मृत्यू झाले आहे आणि जखमी 9 लोक आहेत. त्यासोबतच मेळघाट व्याघ्र प्रकल्प अमरावती या ठिकाणी 3 लोकांचे मृत झाले आणि 9 लोकांचा मनुष्य जखमी झाले आहे. त्याच्यामध्ये म्हणजे 8 लोक मृत्युमुखी पडले आणि 37 लोक या ठिकाणी जखमी झालेले आहे. अशा पद्धतीनं आमच्या जिल्ह्यामध्ये या मेळघाटमध्ये अशा पद्धतीनं माणसावर आघात होतात. म्हणून याची सुद्धा आपण वन विभागाच्या माध्यमातून शासनाने यांनी दखल घ्यावी. आणि या ठिकाणी सांगत असताना माझ्या अमरावती शहरामध्ये सुद्धा शहर भाग खूप मोठा वाढत आहे. त्याला बाजूला असणारा पोहराचं जंगल आहे आणि आजही मी या ठिकाणी सांगू इच्छिते की मागच्या वेळेस सुद्धा आमच्या शहरामध्ये एक बिबट्या शिरला होता. तो 4 महिने आमच्या इथे होता आणि 4 महिन्यामध्ये नंतर मी विधानसभेमध्ये या ठिकाणी तो प्रश्न मांडला आणि मुनगंटीवार साहेब ते वनमंत्री असताना त्यांनी लक्ष घालून त्या ठिकाणी त्याची ऑर्डर काढली आणि त्या बिबट्याला बाहेर काढलं. लोक रात्री जायला भेटे. आज अशी परिस्थिती आहे की माझ्या अमरावती शहरामध्ये खऱ्या अर्थाने हा पोहरा जंगलातून त्या ठिकाणी असणारा बेनोडा असेल, मंगलधाम असेल किंवा या ठिकाणी असणारा आमचा वडाईचा भाग असेल, या ठिकाणी रोज बिबट्या दिसतो. आणि त्या बिबट्यामुळे काय होतं, लोकांमध्ये संध्याकाळी 6 नंतर लोक त्या भागातले घराच्या बाहेर निघत नाही आणि त्या ठिकाणी असणारे सर्वसामान्य लोक, कामाला जाणारे मजूर लोक आहेत. म्हणजे भीतीचं वातावरण आहे. मी दरवेळेस या ठिकाणी हा प्रश्न मांडत असते की या बिबट्याला रोखण्यासाठी आपण या ठिकाणी शहरी भागाला लागून जे काही आहेत
जंगलाचा भाग आहे त्याला त्या ठिकाणी आपण ताराचं कुंपण घालून द्यावं किंवा इतर या ठिकाणी माध्यमातून त्या ठिकाणी हे बिबटे येणार नाही, या ठिकाणी लोकांच्या जीवाला धोका होणार नाही. कुत्रे तर त्या भागातले संपलेलीच आहे, परंतु या ठिकाणी लोकांचा सुद्धा एक जीवाला धोका आहे. म्हणून या ठिकाणी या वन विभागाच्या माध्यमातून हे बिबटे अमरावती शहरामध्ये येणार नाही याची सुद्धा व्यवस्था करण्यासाठी कुंपण घालण्याचा प्रस्ताव या ठिकाणी मी शासनाकडे दिला आहे. तो सुद्धा शासनाने मंजूर करावा अशी या ठिकाणी विनंती करते आणि थांबते. धन्यवाद. सन्मान्य सदस्य श्री अभिजित पाटील, सन्मान्य श्री नारायण पाटील, सन्मान्य सदस्य श्री बाबासाहेब देशमुख. अध्यक्ष महाराज, मला आपण 293 प्रस्तावावरती बोलण्याची संधी दिली. आज आपण उत्पन्न वाढीसाठी आणि शाश्वत शेतीसाठी AI फॉर ॲग्री 2026 ही जागतिक लेवलची परिषद घेण्यात आली आणि कृषी क्षेत्रासाठी स्वतंत्र AI धोरण तयार करणारे हे देशातील पहिलं राज्य महाराष्ट्र म्हणून पाहिलं जातं. ही अभिमानाची गोष्ट आहे. पण सरकार सांगतंय की आम्ही शेतामध्ये रोबोट आणि ड्रोन आणू. या राज्यातला शेतकरी, बहुसंख्य शेतकरी हा अल्पभूधारक आहे, ज्याच्याकडे 1, 2, 3 एकर सारखी जमीन आहे आणि लाखो किमतीच्या रोबोट आणि ड्रोन आपण त्या शेतामध्ये कसे आणणार. हे धोरण फक्त काही बोटावर मोजण्या इतक्या मोठ्या बागायतदार शेतकऱ्यांसाठी आहे का, ज्या कॉर्पोरेट कंपनीज शेतकऱ्यांच्या जमिनी घेऊन त्याच्यावरती फळबागाच्या शेती केल्या जातात त्यांच्यासाठी आहे. AI सारखं तंत्रज्ञान चालवण्यासाठी हाय स्पीड इंटरनेट लागतं आणि त्याच्यासाठी अखंड वीज लागते. आज ग्रामीण भागातल्या त्या बळीराजाला कृषी पंप अर्धा तास कंटिन्युअस चालवण्यासाठी वीज मिळत नाही. अर्ध्या तासात काही वेळेला 7 वेळा, काही वेळेला 8 वेळा तो कृषी पंप बंद पडला जातो. मग काही ग्रामीण भागामध्ये मोबाईलमध्ये वापरणारी जी सिम कार्ड आहेत त्या कंपन्यांची रेंज ग्रामीण भागामध्ये मिळत नाही आणि मग AI साठी लागणारी अखंड वीज आणि हाय स्पीड इंटरनेट मिळणार कुठून. आणि मग हे सरकार ॲग्रो AI चालवणार कसं. यापेक्षा मला असं वाटतं की जो जगाचा पोशिंदा आहे बळीराजा, या बळीराजा जो पीक पिकवतो त्या पिकाला हमीभाव देणं गरजेचं आहे, अखंड वीज देणं गरजेचं आहे, शेतीसाठी लागणारं पाणी देणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण AI सारख्या प्रगत टेक्नॉलॉजीचा विचार करूया. आज शेतकऱ्याला वेळेवरती बी बियाणं मिळत नाही, युरियासारखी फर्टिलायझर्स मिळत नाहीत आणि आपण AIचा विचार करतोय. आज माझ्या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांनी मक्याचं पीक घेतलं. सोलापूर जिल्ह्यासाठी 25,000 क्विंटल मका खरेदी करण्याचं शासनाने ठरवलं. फक्त 14 दिवसामध्ये ती सर्व मका खरेदी केली. आज माझ्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी 21,000 क्विंटल मका पिकवलेली आहे, ती तशीच पडून आहे आणि आज बाजारात विकायला गेल्यानंतर हमीभावापेक्षा 600 रुपयांनी कमी दराने ती विकावी लागते. हे मला वाटतं त्या बळीराजाचं दुर्दैव आहे. आज आपण रस्त्यासाठी लागणारी मोजणी आणि पोलीस बंदोबस्तासाठी लागणारं शुल्क शासनाने पूर्णपणे माफ केलेलं आहे. त्याबद्दल मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी, सन्माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेबांचं तालुक्याच्या वतीनं आणि तमाम महाराष्ट्रातल्या बळीराजाच्या वतीनं मी आभार मानेन. पण ही मोजणी करण्यासाठी लागणारे त्या कार्यालयामध्ये अधिकारी तेवढे उपलब्ध आहेत का?
ज्या शेतकऱ्याने अर्जंट बेसिसवरती मोजणी करण्यासाठी शुल्क भरले, त्याची मोजणी 2-2, 3-3, 4-4 महिने झालं तरी ती पूर्ण होत नाही. पोलीस बंदोबस्तासाठी आपण शुल्क माफ केलं, पण पोलीस बंदोबस्तासाठी लागणारे पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी त्या तालुक्याच्या ठिकाणी उपलब्ध आहेत का? बऱ्याचशा वेळा महिला पोलीस कर्मचाऱ्याची उपलब्ध त्या ठिकाणी होत नाहीत आणि त्या कारणाने वर्षोनवर्ष ते रस्ते खुले होत नाहीत. रस्त्याच्या मजबूतीकरणासाठी गाळ, माती, मुरुम, दगडाची रॉयल्टी लागणार नाही म्हणून शासनाने जाहीर केलं. त्याबद्दल शासनाचा आभार आहे. पण आजही माझ्यासारख्या तालुक्यात आणि माझ्या जिल्ह्यामध्ये रॉयल्टी भरल्याशिवाय मुरुम उचलता येत नाही. माझ्या तालुक्याची ही परिस्थिती आहे तर महाराष्ट्रामध्ये काय होत असेल? आणि मग प्रश्न येतो असा की महसूल मंत्र्यांनी आदेश दिले गेले, ते आदेश फक्त जाहीर करण्यासाठी होते का त्या आदेशाचं पालन अंमलबजावणी अधिकारी करत नाहीत का? याचा अर्थ सर्वसामान्य जनतेने काय घ्यायचा? आज अतिवृष्टीचा फटका बसल्यानंतर पीक विमा योजनेतून संरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे. खूप चांगला निर्णय आहे. पण या वर्षी झालेल्या अतिवृष्टीतून जे काही बाधित शेतकरी आहेत, अजून त्या बाधित शेतकऱ्यांना त्या अतिवृष्टीच्या नुकसानीचं अनुदान या शासनाच्या माध्यमातून मिळालेलं नाही. अजून ते शेतकरी तहसीलच्या महसूल अधिकाऱ्यांच्या ऑफिसचे चक्रा मारतायत. मागील वर्षापासून या राज्यामध्ये बिबटे आक्रमक होऊन बरेचशा मनुष्य प्राण्यांची त्यांनी हल्ला केला, त्यामध्ये काहींचा मृत्यू झाला. माझ्या तालुक्यातलं एक गाव आहे किडबिसरी, ते सांगली जिल्ह्याच्या बॉर्डरला आहे. मागच्या 8 ते 10 दिवसापासून त्या गावामध्ये 3 ते 4 वेळा बिबट्याचं दर्शन झालेलं आहे. आज पहाटेच त्या ठिकाणी एका शेळीला त्या बिबट्याने उचलून नेलंय. मागच्या 8-10 दिवसापासून फॉरेस्ट अधिकाऱ्यांना फोन करून सूचना दिल्या जात आहेत, फॉरेस्ट अधिकारी पंचनामे करतायत. पण त्याची कायमस्वरूपी उपाययोजना काय होणार? का जोपर्यंत एखाद्याचा जीव जात नाही तोपर्यंत तिथले अधिकारी जागे होत नाहीत का? तिथलं सरकारला या माध्यमातून माझा प्रश्न आहे. आज शासनाने सांगितलं की शेतकऱ्यांचा 7-12 कोरा करू आणि कोरा करण्याची तारीख ठरली जून 2026. अध्यक्ष महाराज, शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेले आहेत. स्वतःच्या त्या जमिनीमध्ये पिकं पिकवण्यासाठी शेतकरी कर्ज घेतो. आज मार्च महिना काही दिवसांनी चालू होतोय आणि मार्च महिन्यामध्ये सगळ्या बँकेचे मॅनेजर त्या शेतकऱ्यांना त्रास द्यायला चालू करतील आणि घेतलेली कर्ज भरून घेण्यासाठी त्यांच्या मागे तगादा लावतील. अनेक वेळा या शासनाच्या धोरणातून जाहीर केलं की बँकेंना आदेश दिले गेले की शेतकऱ्यांना तगादा लावू नये आणि कर्ज भरण्यासाठी सक्ती करू नये. तरी सुद्धा बँकेचे अधिकारी या आदेशाचं पालन करत नाहीत. याच्यासाठी आपल्या माध्यमातून काहीतरी कठोर निर्णय घ्यावे एवढी विनंती करतो. आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपलं आभार मानतो आणि थांबतो. सन्माननीय सदस्य श्री राजेश बकाने. अध्यक्ष महोदय, बोलण्यासाठी संधी दिली याबद्दल धन्यवाद. काल राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये AIचा उपयोग हा शेतीसाठी करण्यासंबंधी उल्लेख झाला. याबद्दल राज्यपालांना मी धन्यवाद देतो, अभिनंदन करतो. आणि खऱ्या अर्थाने अध्यक्ष महोदय, या ठिकाणी AI फॉर ॲग्री 2026 ही जी परिषद झाली ही खऱ्या अर्थाने AI तंत्रज्ञानाला बळ देणारी ठरणार आहे, यामध्ये कुठेही दुमत नाही. आणि अध्यक्ष महोदय,
कृषी क्षेत्रासाठी AI धोरण तयार करणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य ठरले, याबद्दल मी मनापासून अभिनंदन करतो. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचं. आणि असं असलं तरी AIचा वापर हा आधुनिक शेतीसाठी करायला पाहिजे आणि तो करणे आवश्यक आहे. खऱ्या अर्थाने AIचा वापर हा जंगली प्राण्यांचा खूप त्रास आहे. अध्यक्ष महोदय, याच्या अगोदर पण मी हा विषय मांडला होता की माझ्या देवळी पुलगाव मतदारसंघामध्ये जंगली डुकरांचा त्रास असेल, रोयांचा त्रास असेल, या त्रासामुळे अध्यक्ष महोदय आमचा शेतकरी बांधव रात्री बेरात्री शेतामध्ये जातो, जागली करतो. आता तर आमच्या मतदारसंघामध्ये बिबट्याचा वावर सुद्धा चालू झालेला आहे. आणि यासाठी AIचा वापर करावा ही विनंती या ठिकाणी मी या ठिकाणी करतो. आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचे नुकसान जे होते, हे शेतकऱ्यांचे नुकसान झाल्यावर त्या ठिकाणी आपल्या उपाययोजना कमी पडतात आणि त्याबाबत सुद्धा AIचा कुठे वापर करू शकतो का, या संदर्भात सुद्धा विचार करण्यात यावा. अध्यक्ष महोदय, महाॲग्रो AI धोरण यामध्ये पर्यावरणीय बदलाबाबत आधीच शेतकऱ्यांना जर आगाऊ सूचना मिळाली तर अध्यक्ष महोदय त्याचा शेतकऱ्यांना फार मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होऊ शकतो. अध्यक्ष महोदय, पीक विम्याच्या संदर्भात सगळ्या महाराष्ट्रामध्ये ओरड चालू आहे. कारण पीक विमा काढल्यानंतरही नुकसान झाल्यानंतर ज्यावेळेस आमचा शेतकरी ऑनलाईन फॉर्म भरतो, नुकसानीबाबत सूचना करतो, त्यावेळेस त्यांना त्या पीक विम्याच्या पोर्टलवरून नो लॉस हा शब्द त्या ठिकाणी येतो, तो रिमार्क त्यांना येतो आणि त्यांना कुठेही नुकसान भरपाई अध्यक्ष महोदय मिळत नाही. म्हणून या AI तंत्रज्ञानाचा उपयोग सुद्धा या ठिकाणी करण्यात यावा आणि तो बंधनकारक करण्यात यावा असं मी या ठिकाणी सांगतो, जेणेकरून शेतकऱ्यांना याचा दिलासा मिळेल. अध्यक्ष महोदय, AI तंत्रज्ञान जर वापरलं तर माती तपासणीबाबत लगेच रिपोर्ट मिळण्यासाठी सुद्धा आपल्याला त्याचं सहकार्य मिळेल. हवामान अंदाजावर आधारित पेरणी, त्याचप्रमाणे रोग जर पिकावर आला आणि त्या पिकाचा फोटो काढून जर AI तंत्रज्ञानाच्या याच्यावर टाकला तर अध्यक्ष महोदय लगेच त्या ठिकाणी तो कुठला रोग आहे आणि त्याला कुठली फवारणी करायला पाहिजे अध्यक्ष महोदय, याची सूचना सुद्धा या शेतकऱ्यांना मिळेल आणि त्याचा सुद्धा आधार अध्यक्ष महोदय या ठिकाणी होईल. अध्यक्ष महोदय, AIच्या वापरामुळे चुकीच्या पिकाची जोखीम कमी होऊ शकेल. खत आणि औषधीचा खर्च हा सुद्धा 15 ते 30% कमी होईल. उत्पादनात 10 ते 20% अध्यक्ष महोदय या ठिकाणी वाढ होईल. अध्यक्ष महोदय, या ठिकाणावरून मी विनंती करतो की ग्रामपंचायत स्तरावर AI कृषी सुविधा केंद्र सुरू जर केले तर त्याचा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांना मोफत प्रशिक्षण देण्यासंबंधी सुद्धा या ठिकाणी उपाययोजना करण्यात यावी. शेतकऱ्यांना ड्रोनमध्ये सबसिडी योजना सुद्धा या ठिकाणी देण्यात आली तर त्याचा सुद्धा फायदा होईल. आणि खऱ्या अर्थाने अध्यक्ष महोदय, स्थानिक भाषेमध्ये म्हणजे मराठी भाषेमध्ये AIचं ॲप विकसित करण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा हा विषय पटलावर घेऊन तो करण्यात यावा
आणि अध्यक्ष महोदय, राज्य शासनाने शेतकऱ्यांचे उत्पादन वाढ व खर्च कमी करण्यासाठी AI तंत्रज्ञान राबवण्याच्या संदर्भामध्ये जे धोरण बनवलेलं आहे याबद्दल अध्यक्ष महोदय मी राज्य शासनाचं मनापासून अभिनंदन करतो। आणि राज्यामध्ये AI आधारित पीक सल्ला, हवामान अंदाज, रोग निदान व बाजारभाव विश्लेषण प्रणाली कार्यान्वित करावी याबद्दल सुद्धा अध्यक्ष महाराज या ठिकाणावर मी सांगू इच्छितो। ड्रोनद्वारे औषध फवारणी व सॅटेलाइट मॉनिटरिंगसाठी शासनाकडून अनुदान देण्यात यावे अध्यक्ष महोदय। आणि कृषी विद्यापीठ व खाजगी तंत्रज्ञान कंपन्यांसोबत सामंजस्य करार MOU करण्यात संबंधी या आपल्या स्तरावरून सूचना करण्यात याव्या। आणि राज्यातील वाढता उत्पादन खर्च, हवामान बदल व बाजारातील अस्थिरता लक्षात घेता अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांना AI आधारित तंत्रज्ञानाची तातडीने गरज असून शासनाने राज्यव्यापी स्मार्ट शेती अभियान राबविण्याबाबत त्वरित निर्णय घ्यावा अशी विनंती या ठिकाणी करतो। आणि अध्यक्ष महोदय, या ठिकाणी शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये बोलत असताना अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जे शेताला जे आपण कनेक्शन देतो ते सोलरचे कनेक्शन अध्यक्ष महोदय या ठिकाणी 5-5 महिने मिळत नाही। या संदर्भामध्ये सुद्धा शासनाने दखल घ्यावी। आणि या ठिकाणी अनेक ट्रान्सफॉर्मर हे कमी पॉवरचे असल्यामुळे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना त्रास होतो। त्या ट्रान्सफॉर्मरच्या संदर्भात सुद्धा या ठिकाणी शासनाने दखल घ्यावी ही विनंती या ठिकाणावरून करतो। अध्यक्ष महोदय, बोलण्यासाठी संधी दिली याबद्दल मनापासून आभार मानतो। धन्यवाद। सन्माननीय सदस्य बापजी काळे, सिद्धार्थजी खरात, गजानन लवटे, संजय दरेकर, हेमंत ओगले, त्यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे म्हणतात, काय त्यांना संधी द्या, मग वाट बघतायत बाहेर, वाटतं आमच्या वहिनींसाठी देतो संधी द्या। मी यांच्यानंतर बोलतो अध्यक्ष महोदय आपल्या विनंतीला, चालेल? सन्मान्य श्री अभिजित पाटील। धन्यवाद। 200 सत्ताधारी पक्षाच्या 293 प्रस्तावावरती बोलण्यासाठी संधी दिल्याबद्दल अध्यक्ष महोदय, AI ॲग्री 2026 या परिषदेच्या जागतिक तांत्रिकीकरण ताकद देण्याचा या खऱ्या अर्थानं मी सर्वप्रथम आपल्या सभागृहाच्या माध्यमातून ही विनंती करतो। AI टेक्नॉलॉजी व्हावी, महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य म्हणून घोषित झालं आणि याच्यासाठी 500 कोटी रुपयाची तरतूद तत्कालीन अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादांनी केली। आणि अजितदादांनी ह्याच्यावरती इतका बारकाईनं अभ्यास केला होता की दादा सातत्यानं बैठका घेत होते। आमच्या साखर कारखान्याच्या बाबतीत बैठका घ्यायचे, VSIला सोबत घ्यायचे, अनेक मिटिंगा घेतल्या। आणि खऱ्या अर्थानं माझं आपल्याला या निमित्तानं मागणं आहे की या AI टेक्नॉलॉजीला अजितदादा पवार साहेब AI टेक्नॉलॉजी असं त्या ठिकाणी नामकरण करून दादांच्या नावानं ही योजना राबवणं आवश्यक आहे। कारण AIच्या बाबतीमध्ये एकरी 100 टन ऊसाला पाण्याचं नियोजन करणं ही सूक्ष्म नियोजन आणि पुढं काय आवश्यक आहे ह्याच्यावरती काम करण्याचं दादांनी खऱ्या अर्थानं मोठं काम आणि हे धोरण आखण्यापासून त्याला निधीची तरतूद करणं, त्याचे रडार बसवणं, ह्या शेतीविषयी आवड असणारे आणि दादांनी खूप मोठ्या पद्धतीने याचं काम केलंय। आणि या AI टेक्नॉलॉजीमुळं खूप मोठा फायदा राज्याला होणार आहे, शेतकऱ्याला विशेषतः होणार आहे। आणि परंतु यामधल्या त्रुटी अशा आहेत की आज आपल्याला शेतकऱ्याकडनं काही भाग घ्यावा लागतोय, VSI काय भाग देतोय आणि मग आज शेतकऱ्याला अजून तेवढा अवेअरनेस नसल्यामुळं शेतकरी प्रोत्साहन करण्यासाठी सरकारने त्या ठिकाणी पुढाकार घेऊन ही 500 कोटीची तरतूद वाढवून AIच्या माध्यमातून अधिक मग आज डाळिंबवरती मर आणि तेल्यासारखा रोग आहे त्याला AIचा उपयोग होईल। भविष्यात त्याला काय फवारण्या करायच्या, द्राक्षाला काय फवारण्या करायच्या, सोयाबीनला असेल, कापसाला असेल,
जसं ऊसावरती करणार आहे तसं सगळ्या पिकावरती करणं आवश्यक आहे. ऊसाच्या बाबतीतलं आपण बघितलं, यावर्षी महाराष्ट्रातले कारखाने सोलापूर जिल्ह्यात तर 100 दिवसच चालले आणि ऊसाचं उत्पन्न कमी व्हायला लागलंय. तर याची मदत करून पुढच्या काळामध्ये ऊसाचं उत्पन्न वाढवावं अशा पद्धतीचे हे धोरण आपण त्या ठिकाणी महाॲग्रो AI धोरण त्या ठिकाणी राबवलं. ह्याला आता पुढच्या काळात अजून मॉडिफाय करणं आवश्यक आहे. याचबरोबर शेती मुख्यमंत्री बळीराजा पांधन रस्ते योजना राबवायची जी आपण ठरवलंय, याच्यामध्ये आज खूप चांगल्या पद्धतीनं काम होते. परंतु आता अडचण अशी आहे की याच्यामध्ये एका गावात 10-12 रस्ते आहेत आणि आपण फक्त काय धरलंय तर त्या ठिकाणी ह्याला जे पैसे 125 तासाचं GCP चं भाडं आणि रोलर देणार आहे, परंतु याच्यात तो रस्ता होत नाही. जसं आपण मातोश्री पांधन योजना आहे तीच योजनेच्या माध्यमातून मनरेगा आज काय झालंय, सार्वजनिक ठिकाणी एका गावामध्ये 20च त्या ठिकाणी कामं होतील, आता तर 10च कामावर आले. आणि मग सार्वजनिक कामं होणार, विहिरीचं अनुदानाची आज खरडून गेलेल्या जमिनी आणि मग ह्याच्यासाठी पैसे मिळणार आणि मग ह्याची मर्यादा कमी केल्यामुळं सातत्यानं त्या ठिकाणी ही योजना प्रभावीपणे राबवण्याला अडचण येते. तर ही देखील यातून आट्ट बाजूला काढून ज्या पद्धतीनं मनरेगामधून आपण 23 लाख रुपये मातोश्री पांधन योजनेला देतोय, तसंच मुख्यमंत्री बळीराजा पांधन रस्ता योजनेला देखील भरीव निधी देऊन हे रस्त्याचं काम आज सगळ्यात महत्वाचं आहे. गावागावातली केसेस भांडणं ही रस्ते झाल्यानंतर निघणार आहे. शिवरस्ता असेल, पांधन रस्ता असेल, आज आमदारांना त्याचा अध्यक्ष केलंय आणि आम्ही त्याच्या बैठका घ्यायला चालू आहे, परंतु त्या ठिकाणी काम प्रत्यक्ष होताना दिसत नाही. आम्हाला सातत्यानं पाठपुरावा करावा लागतोय. तहसीलदारांवर कामाचा लोड आहे, तर अतिरिक्त तहसीलदार नायब तहसीलदारांकडून हे काम करण्यासाठी एक वेगळ्या पद्धतीचं काम करणं आवश्यक आहे. यामध्ये आपण सगळ्यात महत्त्वाचा विषय की सोलार योजना आपण राबवली, परंतु आज गेल्या 2022 पासून लाईटचं नवीन कनेक्शन दिलं नाही. 7.5 HP पर्यंतचं लाईट बिल माफ केलंय, परंतु 5च्याला 7.5 आणि 7.5च्याला 10चं त्या ठिकाणी बिल येत आहे आणि मग ती लोक 7.5 वाली 10 मध्ये गेल्यामुळे ती योजनेत बसत नाहीत. आणि मग लाईटच्या बाबतीमध्ये खूप मोठी अडचण शेतकरीची आहे. तर लाईटच्या बाबतीमध्ये मला आपल्याला या निमित्तानं विनंती करायची आहे की लाईटचं कनेक्शन द्यायला चालू झालं पाहिजे. आज पुरामध्ये आमच्याकडे अनेक DP वाहून गेलेत आणि तिथं लाईटचं कनेक्शन मिळत नाही. लाईटचं कनेक्शन मिळाल्याशिवाय त्या ठिकाणी शेतकरी पुन्हा सुखी होणार नाही. तर लाईटचं कनेक्शन देणं आवश्यक आहे. आणि मग शेतकऱ्याच्या बाबतीत आपण ज्या पद्धतीनं सर्व गोष्टी मांडतोय, परंतु शेतकऱ्याची कर्जमाफी देखील तेवढाच महत्त्वाचा विषय आहे. आणि मग या 293चा प्रस्ताव करत असताना आपल्याला विनंती आहे की यामध्ये 293 मध्ये शेतकऱ्याला समृद्ध करणं, शेतकरी सुखी तर राज्य सुखी ह्या धोरणानुसार भविष्य काळात शेतकऱ्याविषयी ज्या आवश्यक असणाऱ्या बाबी त्या पूर्ण कराव्या. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. सन्माननीय सदस्य हेमंत ओगले. धन्यवाद अध्यक्ष महोदय. आभारी. राज्य सरकारने AI फॉर ॲग्री 2026 महाॲग्रो AI ह्या धोरणाचं नवीन आपली सुरुवात करत आहेत, त्याबद्दल मी राज्य सरकारला धन्यवाद देईल. 293च्या सत्तारूढ पक्षाच्या प्रस्तावावरती मी एक विरोधी पक्षाचा काँग्रेसचा आमदार म्हणून या ठिकाणी उभा आहे. स्वर्गीय अजितदादा पवार यांनी मागच्या अधिवेशनामध्ये याची सुरुवात केली होती. 500 कोटींची तरतूद केली होती. अजितदादांच्या एका विजनमधून हा AIचा प्रस्ताव आज आपल्यासमोर येत आहे. एक अतिशय उत्तम आणि चांगलं पाऊल होतं, परंतु त्याच्यामध्ये काही त्रुटी आहेत. त्या त्रुटीकडं मला सरकारचं लक्ष वेधायचं आहे. याच्यामध्ये जे आपण वेदर AI टेक्नॉलॉजीद्वारे ऊस किंवा या तंत्रज्ञान सध्याला फक्त ऊसामध्ये हे तंत्रज्ञान आलेलं आहे, शेतीच्या याच्यामध्ये बाकीच्या कुठल्याही पिकामध्ये हे आलेलं नाही आहे. तर ज्यावेळेस आपण त्याचं वेदर स्टेशन आणि ॲप्लिकेशन घेणार आहोत, वेदर स्टेशनची किंमत खूप जास्त आहे आणि एका वेदर स्टेशनमध्ये जास्तीत जास्त 3 किंवा 4 किलोमीटरचा रेडियस कव्हर होतो. आणि ते त्याचबरोबर जे AI ॲप्लिकेशन आहे हे मोबाईल बेस आहे. याच्यावरती आम्ही एक कार्यशाळाही माझ्या मतदारसंघामध्ये आयोजित केली होती. बारामती कृषी प्रतिष्ठान व रयत शिक्षण संस्था याच्या माध्यमातून आम्ही केली होती, त्यामुळे आम्हाला थोडीशी माहिती आहे. परंतु याच्यामध्ये त्रुटी खूप साऱ्या आहेत. या त्रुटीवरती राज्य सरकारने विचार करावा, नाहीतर असं नको व्हायला की गलगोटिया युनिव्हर्सिटीमध्ये मागच्या आठवड्यात दिल्लीमध्ये एक मोठं प्रदर्शन आयोजित केलं आणि केंद्र सरकारची आणि पूर्ण भारताचीच, पूर्ण जगभरात
नाचक्की झाली अशा पद्धतीत काही हा प्रस्ताव असू नये अशी माझी सरकारला विनंती आहे. कारण शेवटी नवीन टेक्नॉलॉजी ही आपल्याला स्वतःमध्ये अपग्रेडेशन करून घ्यावीच लागणार आहे. आणि येणारा काळ आणि सध्याची परिस्थिती बघता आज शेतकरी हा सगळ्यात अडचणीत असलेला आहे. त्याच्यामुळे माझी सरकारला विनंती आहे की आपण सर्वात अगोदर मोठा डंका पेटून याची आपण सुरुवात करत आहोत, परंतु याच्यासाठी बेसिक जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे याची तयारी राज्य सरकारने केली आहे का, याचं एक मला या ठिकाणी सरकारकडून उत्तर पाहिजेत. कारण शेवटी बोलत राहू ना, शेवटी काय झालेलं आहे, आपण जे धोरण आखत आहात ते एकदम उत्तम आहे. त्याच्यामध्ये मला कुठल्याही प्रकारची काही म्हणजे असं वाटत नाही काही गडबड असेल, परंतु शेवटी शेतकरी हा एक आपल्या देशातला मेन केंद्रबिंदू आहे. 60% लोकसंख्या ही शेतीवरती अवलंबून आहे आणि त्याच्याबरोबर जर एखादा प्रयोग करायचा असेल तर तो प्रयोग पूर्ण विचारांती आणि पूर्ण अभ्यास करून करावा अशी माझी विनंती आहे. कारण शेवटी आपल्याकडे आपण बघतोय की वास्तव विरुद्ध तंत्रज्ञान हा एक थोडासा इथं प्रकार दिसतोय. आणि आपल्याकडे जवळपास राज्यभरामध्ये 50%पेक्षा जास्त शेतकरी हे अल्पबहुधारक आहेत, त्यांच्याकडे 2 एकरापेक्षा कमी जमीन आहे. त्याच्यामुळे हे रोबोट आणि इतर तंत्रज्ञान त्यांना घेणं परवडेल का याचा एक विचार करावा. पायाभूत सुविधा ज्या आपल्याला पाहिजेत त्याच्यामध्ये आपण पाहतो की सध्याला मोबाईलवरती हे ॲप चालणार आहे आणि त्याला शेवटी चार्जिंग केल्याशिवाय वेदर स्टेशन किंवा इतर गोष्टी चालणार नाहीत. त्याच्यामुळे आपल्याकडे 5-5 तासाचा 16 तासाचं लोड शेडिंग आहे. त्या लोड शेडिंग बाबतीत आपण काय करणार आहोत, कारण पूर्ण लाईट असल्याशिवाय ते होणार नाही. त्याचबरोबर काही ग्रामीण भागामध्ये काही आदिवासी एरियामध्ये मोबाईलच्या रेंज येत नाही, तर त्या संदर्भात आपण त्या ठिकाणी मोबाईलचे काही मनोरे उभारणार आहात का याचाही सरकारने खुलासा करावा. सगळ्यात धक्कादायक आणि जरा विचित्र गोष्ट अशी वाटते की हा जो डेटा काही आपला संकलित करणार आहे याच्यामध्ये आपण काही डेटा बँक राज्य सरकारच्या माध्यमातून सरकारकडेच ठेवणार आहे का, ज्या कंपन्या या राबवणार आहेत त्यांच्याकडे देणार आहे. आणि शेवटी हा डेटा पूर्ण पद्धती जर बाहेर गेला तर हा पूर्ण सगळ्या जगामध्ये हा डेटा पोहोचणार आहे. त्यामुळे राज्य सरकार हा डेटा बाहेर न जाऊन देण्यासाठी काय करणार आहे या संदर्भात थोडंसं आम्हाला सरकारकडून क्लिअरिटी हवे. याच्यामधून नवीन टेक्नॉलॉजी ही आत्मसात केलीच पाहिजेत याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, परंतु ज्यावेळेस आता आपण पाहतोय की नवीन रोबोट आलेत आणि त्या ड्रोनच्याद्वारे शेतीला फवारणी केली जाते, परंतु असे काही वेगवेगळ्या पद्धती येणार आहेत. त्याच्यामधून बेरोजगारीचा सगळ्यात मोठा प्रश्न तयार होणार आहे. कारण शेवटी आज आपण बघतो की सगळ्यात मोठी इंडस्ट्री जर रोजगार देणाऱ्या कुठल्या असेल भारतामध्ये तर ती शेती ही इंडस्ट्री आहे. आणि या शेती इंडस्ट्रीमध्ये जर असं काही आधुनिक आणलं तर त्याच्यामधून बेरोजगारीचं संकट ओढवणार नाही याचं आपल्याला विशेष करून काळजी घ्यावी लागेल. कारण आज महाराष्ट्राचा बेरोजगारीचा दर हा 13% पोहोचलेला आहे. त्यामुळे त्याचाही आपण थोडासा विचार करावा. आणि माझी एक विनंती असेल सरकारला की आपल्याला ह्या सगळ्या टेक्नॉलॉजी आपण ज्यावेळेस आणतोय त्याचबरोबर आपण शेतकऱ्याला शेतमालाला हमी भाव द्या. वीज आणि पाण्याचे प्रश्न जे आहेत ते पहिल्यांदा सोडवले गेले पाहिजेत. आणि शेवटी काही ठिकाणी असं झालेलं आहे की ह्या AIच्या माध्यमातून पाणी द्या असं सांगितलं जाईल, परंतु पाणी जर उपलब्ध नसलं आणि लाईटच जर त्यावेळेस नसली तर AI टेक्नॉलॉजी फेल होणार आहे. त्यामुळे ह्या गोष्टी आपण थोड्याशा लक्षात घेतल्या पाहिजेत. आसमानी संकटामुळे जो शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे त्याला आता मागच्या या पावसामध्ये खूप नुकसान झालेलं आहे. ते नुकसान भरून त्याचं शेत वाहून गेलेलं आहे, ते शेत तयार करून द्या. अशा सगळ्या बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्यामध्ये सरकारने या गोष्टींकडे लक्ष द्यावं अशी माझी विनंती आहे. माननीय महसूल मंत्री साहेब आणि आत्ताच्या सरकारने शेतकरी मुख्यमंत्री बळीराजा पानंद रस्ते योजना जी आणलेली आहे ती खरोखरच अतिशय चांगली योजना आहे. त्याबद्दल काहीही दुमत नाही आहे, कारण ती आज काळाची गरज होती. आणि जर त्यामध्ये जर वर्षानुवर्ष काही केसेस पेंडिंग आहेत, कित्येक वर्ष झाले त्यांचा निकाल लागत नाही, त्यामुळे मी सरकारचा धन्यवाद देईल. परंतु त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपण जो मुद्दा मांडला, सावरकर साहेब आता इथं आपल्यामध्ये नाही आहेत, की CSR फंड किंवा इतर फंड याच्यातून काही होणार नाही. आणि ह्या 13 योजना एकत्रित करून आपण त्या एक योजना बनवत आहोत. तर याच्यासाठी एक वेगळा फंड आणि ह्या आत्ताच आर्थिक वर्षामध्ये भरीव अशी जर तरतूद झाली तर निश्चितपणे एक ही चांगली योजना आहे. या सरकारने केलेलं एक चांगलं काम आहे असं आमचं म्हणणं असेल, परंतु तत्पूर्वी त्यासाठी भरीव आर्थिक नियोजन हे झालं पाहिजेत. त्यामुळे माझी आपल्याला विनंती की सरकारला तसे आपण या संदर्भात आदेश द्यावेत. पानंद रस्त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता की याची मोजणी करताना
आणि पोलीस बंदोबस्त तोही सरकार फ्री देणार आहे. हे सगळं मान्य, हे आपल्याला कागदावरती दिसायला खूप सुंदर दिसतं, परंतु आता मी माझ्या मतदारसंघामध्ये याच्या बाबतीत 2 मिटिंग घेतलेल्या आहेत शेतकरी पानंद योजनाच्या. तर आमच्याकडे जवळपास 3000 प्रकरणं आलेली आहेत. तर एवढ्या प्रकरणांना आपण मोजणी करणार आहोत का वेळेमध्ये, पोलीस बंदोबस्त देऊ शकतो का, याचाही थोडासा सरकारने खुलासा करावा, ही मी आपल्या माध्यमातून विनंती करतोय. अध्यक्ष महोदय, दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा असा आलेला आहे की सध्याला शाश्वत शेतीचा जो सध्याला विषय चाललेला आहे, ऐकायला खरोखर खूप छान वाटते. शाश्वत शेती, परत नैसर्गिक शेती, परंतु आपल्याला श्रीलंका देशामध्ये काय झालेलं आहे आपण पाहिलेलं आहे. कारण ज्यावेळेस आपण एकदमच आत्ताची जी शेती आहे हरित क्रांतीमधून जर नैसर्गिक शेतीकडे परत जुन्या याच्याकडे गेलो तर आज आपले महाराष्ट्राचीच लोकसंख्या जवळपास 15-18 कोटीच्या आसपास आहे. एवढ्या लोकांना आपण अन्नधान्य पुरवू शकतो का? जर नैसर्गिक शेतीवरती आपण गेलो तर ह्या सगळ्याच गोष्टीमध्ये आपल्याला अडचण होणार आहे. त्यामुळे टप्प्याटप्प्याने हा प्रयोग करा, आम्हाला त्याबद्दल काही दुमत नाही, परंतु हा प्रयोग करताना पूर्ण सगळीकडे एकत्रित न करता टप्प्याटप्प्यात हळूहळू तिकडे घेऊन जा. आणि शेवटी नैसर्गिक चांगलं अन्न हे लोकांना मिळालं पाहिजे, त्यांच्या पोटामध्ये चांगलं अन्न गेले पाहिजेत, याबद्दल काही दुमत नाही. परंतु या गोष्टी करत असताना आपण बाकीच्या काही कायदा आणि सुव्यवस्था बिघडल्या नाही पाहिजेत. कारण श्रीलंकेमध्ये या शाश्वत शेतीच्या नादामध्ये सरकारची पलटी झाली होती, केंद्र सरकारची. तर असं काही आपल्याकडे होऊ नये. सरकार जाईल का नाही जाईल तो नंतरचा विषय, परंतु लोकांमध्ये अनरेस्ट होऊ नये ही एक माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे. माझ्या मतदारसंघामध्ये बिबट्याचा प्रश्न फार गहन आहे. बिबट्याचा विषय म्हणजे वारंवार आम्ही या ठिकाणी मांडत असतो. तर ह्या बिबट्याच्या जवळपास माझ्या घराच्या शेजारीच मागच्या 1.5 महिन्यामध्ये 3 बिबटे पकडलेले आहेत. मी राहतो तिथून फक्त 300 फुटावरती, म्हणजे श्रीरामपूर शहर आहे माझं, त्याची लोकसंख्या 1.25 लाख आहे. आणि तिथं माझ्या घराच्या शेजारी 3 बिबटे पकडले गेलेत आणि बाकीच्या पूर्ण शहरामध्ये 12 बिबटे पकडले गेलेले आहेत. त्यामुळे आपल्याला विनंती आहे की या बाबतीत केंद्र सरकार, आपलं राज्य सरकारने आम्हाला असं सांगितलंय की खूप सारं आपल्या 1 आणि 2 नंबरची जी सूची आहे शेड्यूलमध्ये बदल करणार वाघ आणि बिबट्याचा, तर राज्य सरकारने हा शेड्यूल बदलण्याचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवलाय का, याचाही खुलासा व्हावा. कारण शेवटी आपण आता याच्यापर्यंत माननीय वनमंत्री महोदयांचा पण मी धन्यवाद देईल, त्यांनी आम्हाला त्वरित पिंजरे उपलब्ध करून दिले. मुख्यमंत्री महोदयांनी त्याच्यावरती मीटिंग घेतली ह्या बिबट्याच्या आणि बिबट्याच्या प्रश्नावरती. परंतु हा शेड्यूल 1 मधून शेड्यूल 2 मध्ये जो आपल्याला राज्य सरकारने प्रस्ताव पाठवायचा आहे तो पाठवलाय का, याच्या बाबतीत आम्हाला थोडंसं लवकर कळलं तर बरं होईल. त्याचबरोबर वन्यजीव 1 मिनिटं घेतोय. वन्यजीव हल्ल्यामध्ये जे ज्यांचे कोणी मयत झालेले आहेत त्यांना एक शासकीय नोकरी देऊ असं सांगितलेलं आहे, परंतु अद्यापर्यंत हजारो प्रस्ताव अनुकंपा नियुक्त्यांचे प्रलंबित आहेत. तरी या संदर्भातही आपण काय करणार आहात हे थोडंसं सांगा. आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय घेतो. 2026च्या खरीप हंगामापासून वन्य प्राण्यांच्या नुकसानीची भरपाई पंतप्रधान पीक विमा योजनेतून देण्याचं सरकारने सांगितलेलं आहे, परंतु अद्यापर्यंत याच्यावरती काही झालेलं नाही. उलट असं झालेलं आहे की मागच्या जानेवारी मध्ये 2025 मध्ये खरीप पीक विम्याची रक्कम जमा करू असं सरकार म्हटलं होतं, परंतु अद्यापर्यंत एकही पैसा जमा झालेला नाहीये. शेवट एक मिनिटात संपवतो अध्यक्ष महोदय. सरकारने हे जे काही योजना आणते त्याबद्दल आमचं दुमत नाही, परंतु तत्पूर्वी, कारण याला शेवटी पैसे लागणार आहेत, शेतकऱ्या आधीच कर्जामध्ये भरडलेला आहे आणि त्याच्या कुठल्याही शेतमालाला भाव नाहीये. त्यामुळे माझी सरकारला विनंती आहे की जूनची वाट न पाहता 31 मार्च पूर्वी शेतकऱ्यांचा 7/12 कोरा करा. खरीप पीक विम्याची जानेवारीमध्ये जमा होणारी रक्कम त्वरित जमा करा. शेतकऱ्यांचे कृषी अवजारं त्याच्यावरती अनुदान मागच्या 1.5 ते 2 वर्षापासून आलेलं नाहीये, ते कृषी अवजारांचं अनुदान द्यावं. फळबाग आणि ड्रीप इरिगेशन याचं अनुदान अद्यापर्यंत वितरित झालेलं नाहीये, ते अनुदान द्यावं. माझ्या मतदारसंघात मी ज्याचा सदस्य आहे ते महात्मा फुले कृषी विद्यापीठ आहे, त्याच्यामध्ये 60% जागा रिकाम्या आहेत, फक्त 40% जागा भरलेल्या आहेत. तर या जागा भरण्यात याव्यात. त्याचबरोबर सोलर पंप आपण वेळेत देऊ शकत नाही, त्यामुळे माझी सरकारला विनंती की नियमित जी वीज जोडणी ती तात्पुरत्या स्वरूपात, जोपर्यंत तुमचं 100% पूर्ण होत नाही तोपर्यंत नियमित वीज जोडणीला एक परवानगी द्यावी.
आणि आता केंद्र सरकारने जो अमेरिकेबरोबर करार केलेला आहे त्याचा हा करार मुळातच शेतकऱ्यांच्या मुळावरती येणार आहे, कारण आपण पाहतो की त्यांचा कापसाचा दर किंवा इतर सोयाबीनचे दर हे आपल्यापेक्षा कमी आहेत. त्यामुळे माझी सरकारला आपल्या माध्यमातून विनंती आहे की आमच्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव द्यावा. कांदा हा कमीत कमी 2,000 रुपये क्विंटल असावा, सोयाबीन 8,000 रुपये क्विंटल असावे, कापूस 10,000 रुपये क्विंटल, ऊस हा 4,000 रुपये क्विंटल द्यावा आणि सगळ्यात महत्त्वाचा शेतकऱ्यांचा दूध गाईचा दर हा 50 रुपये लिटर आणि म्हशीच्या दुधाचा दर 60 रुपये लिटर करावा, जेणेकरून आमचा शेतकरी एक चांगलं जीवन जगेल. आणि त्यानंतर हे AI टेक्नॉलॉजी ज्यावेळेस येईल त्यावेळेस याच्यामध्ये दुप्पट तिप्पट जो काही नफा होणार आहे तो शेतकऱ्यांचाच होणार आहे. त्यामुळे मी या 293च्या प्रस्तावावरती आपण मला बोलण्याची संधी दिली. मी जो बोललो याच्यावरती सरकार उद्या उत्तर देईल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. उद्या सन्माननीय सदस्य नारायण कुचे साहेब, उद्या आपला पहिला नंबर आहे. समजून घेत नाही. सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. बुधवार दिनांक 25 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 11 वाजता सभागृहाची बैठक भरेल.